नाही, पण त्यांच्या प्रश्नाला न्याय द्यायचा असेल, ज्यांनी ब्रीफिंग घेतलं त्यांनी उत्तर देणं उचित राहील. कोणती घ्यायची सर? अत्याचाराचा गंभीर विषय कोणते घ्यायचे? माहिती दिली पाहिजे. बावनकुळे साहेब देतील. संवेदनशील नेते आहे आमचे ते. हे काय नवीन पद्धत विकसित केली आहे? मग कसं करायचं सांगा ना मला, लिहून द्या ना मला. एवढा गंभीर विषय आहे. चला बोला. माननीय अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदयांनी जे विनंती केली आहे ही लक्षवेधी ही लक्षवेधी आज राखून ठेवू, उद्या घेऊ दादा. चला लक्षवेधी नंतर घेण्यात येईल सांगितलं. थांबा एक मिनिट थांबा ना. चला हा आपण पुकारा, उत्तर देतात आपण पुकारा. महोदय छापल्याप्रमाणे चला बोला आता. सुहास कांदेजी बोला. अध्यक्ष महाराज, मला गृहमंत्र्याचं उत्तर पाहिजे, खात्याचं उत्तर पाहिजे. अध्यक्ष महाराज, आम्ही काय 7वी नापास नाही. अध्यक्ष महाराज, उत्तर कोणी द्या. गृहराज्यमंत्री ते ग्रामीण शहराचे, मला ग्रामीणचं उत्तर पाहिजे. अर्जुन भाऊ, ठीक आहे. काय उज्ज्वलला पाडून आलो इथं. चला हे म्हणून माझी विनंती आहे की ते उद्या घ्यावी. चला लक्षवेधी. ओके कांदे साहेब ऐका ना. कांदे साहेब बघा, लक्षवेधी क्रमांक 3, 4, 5, 6 याचे मंत्री महोदय वरच्या सभागृहात असल्यामुळे ह्या आपल्याला नंतर घेण्यात येईल. आता लक्षवेधी क्रमांक 7 घेऊया. हो आलं लक्षात. चला लक्षवेधी क्रमांक 7. अरे उत्तर दे ना. हे बाबा बोला. उत्तर दे ना. काय खुलासा करा जरा. कुठल्या नियमात आहे लक्षवेधी मंत्री नाही म्हणून? एरवी ज्या वेळेस सभागृहामध्ये चर्चा असते विविध खात्याची, त्यावेळेस एक मंत्री असतात आणि सांगतात तुमच्या, आपण असं म्हणतो सरकारकडून की ही सामूहिक जबाबदारी आहे. एक दुसरा, मला आपल्याकडून रुलिंग पाहिजेत माझ्या या प्रोसिजरवर. अध्यक्ष महोदय, एका खात्याचे एक मंत्री असताना त्याला राज्यमंत्री सुद्धा दिलेला आहे प्रत्येक खात्याला. हे सभागृहामध्ये जर कॅबिनेट मंत्री वरच्या हाऊसमध्ये असले तर खालच्या हाऊसमध्ये राज्यमंत्री असावेत, राज्यमंत्री असले तर कॅबिनेट खाली असावेत आणि सभागृहाचं कामकाज विना अडथळ्याने दूर व्हावा. आम्ही या प्रश्नासाठी तयारी करून आलो आणि इथे मंत्री नसताना ऍडजॉर्न करा 10 मिनिट, येऊ द्या मंत्री. पुढचं काम. अरे लक्षवेधी 15 लक्षवेधी होतात आणि महत्वाच्या विषयाला नाही मिळत नाही. अध्यक्ष महोदय, ठीक आहे. हे बरोबर नाही. सुहास कांदेजी, आपली लक्षवेधी घेण्यात येईल. आपण बसा. चला लक्षवेधी क्रमांक 7 श्री नरेंद्र भोंडेकरजी. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 7. लक्षवेधी क्रमांक 7 उद्या हो घेणार शक्यतो आजच घेणार. आले की घेऊ, लगेच आजच घेऊ. आपण आजच घेणार. अरे आज घेणार आपली लक्षवेधी घेणार. आपली सुहास कांदे लक्षवेधी घेणार आपली. मंत्री आले की आजच घ्या. काय आजच घ्या. मुलीचा बाप आहे, एका बहिणीचा भाऊ आहे मी. हे बघा, इथं असलेला प्रत्येक जण एका मुलीचा बाप आहे. कांदे साहेब बघा, आल्याबरोबर मंत्री महोदय आल्याबद्दल आपले लक्षवेधी घेऊ. आपण खाली बसावं. चला घ्या आता पुढचं कामकाज घेऊ द्या. काय पद्धत आहे ही? काय योग्य नाही, हे योग्य नाही. हे बघा विधान परिषद मध्ये आहे, सांगितल्याच्या नंतर सुद्धा आपण बसत नाही खाली. सुहास खांदेजी, आपण खाली बसा. आपली लक्षवेधी घेण्यात येईल. आपण खाली बसा. आज घेऊ, खाली बसा. प्रश्न उत्तरात तास झाला की आपली लक्षवेधी घेऊ, खाली बसा. आपण काय पद्धत आहे? चला लक्षवेधी क्रमांक 7 घ्या. भोंडेकरजी आपण पुकारली का? हो आले की घेण्यात येईल.
ते छापल्याप्रमाणे आपण जागेवर बसा, जागेवर बसा, अध्यक्ष जागेवर महोदय. बसा, जागेवर बसा. अध्य- नाही हे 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 बघा, हे सर्व चुकीचं आहे, हे सर्व चुकीचं. हे बघा नाही तुम्हाला नाही आपल्याला सांगितलं नाही आपल्याला सांगितलं की लक्षवेधी आज घेणार म्हटल्यानंतर विधान परिषद मध्ये मंत्री महोदय आल्याबरोबर आपण घेणार म्हटल्याच्या नंतरही आपण शांत होत नाही. काय करायचं? आपण तेवढं समजून घ्यायला पाहिजे ना. आपला 12 लक्षवेधी दाखवलेले आहेत, आपण मागे पुढे घेतोय, सर्व लक्षवेधी घेतलेले आहे. खाली बसा, आपण खाली बसा. चला मंत्री महोदय बावनकुळे साहेब, आपण उत्तर द्या. अध्यक्ष महोदय, भंडारा घेऊ जिल्ह्यामध्ये अध्यक्ष आले की घेऊ, महोदय, आता सर्वच घ्यायचे आज. अध्यक्ष महोदय, भंडारा जिल्ह्यामध्ये मोहाडी आणि पवनी तालुक्यामध्ये अनेक रेती घाट भंडारा जिल्ह्यामध्ये मागील 2 वर्षामध्ये झाले. अध्यक्ष महोदय, बेटाळा, पवनीचे, भोजापूर आणि असे अनेक घाटाच्या माध्यमानं अध्यक्ष महोदय जे काही उत्खनन करणारे आहेत ते त्यामध्ये अध्यक्ष महोदय केशवप्रिया इन्फ्रास्ट्रक्चर malaat मुंबई व श्री कौशल्य कजारिया आणि सर ह्या सगळ्या डेपोमधून यांनी जो डेपो घेतला अध्यक्ष महोदय, हा याच्यापेक्षा जास्त त्यांनी उत्खनन केलं आहे अध्यक्ष महोदय. आणि इतकं उत्खनन केलं आहे की जवळपास त्यांना 300 कोटीपेक्षा जास्त दंड असायला पाहिजे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, असा एक प्रस्ताव सुद्धा खालून आलेला आहे अध्यक्ष महोदय, तहसील विभागातून, मायनिंग विभागातून अध्यक्ष महोदय. पण जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये कोणाच्या दबावानं काम करतं अध्यक्ष महोदय, हे सगळं प्रस्ताव थांबून ठेवले अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, जेव्हा आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना विचारायला गेलो की हा प्रस्ताव कोणाच्या दबावाखाली करताय, तर ते म्हणतात वरिष्ठच्या आदेशानुसार दबाव थांबवण्यात आला अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, माहिती मागितली आम्ही सीसीटीव्हीची आणि त्याची जी काही माहिती आहे ती माहिती द्यायला तयार नाही अध्यक्ष महोदय. याच्या पलीकडे जे रेती घाटवाले आहेत ते सांगतात अध्यक्ष महोदय की हमारा आमदार कुछ नहीं बिगाड़ सकता. अध्यक्ष महोदय, जर ही इतकी मगरुरी हे कोणाच्या भरोश्यावर आली आहे अध्यक्ष महोदय? इतकी मगरुरी पोलीस विभाग सांगते का रेती घाटवाले तुमच्या घातपात करू शकतात? रेती घाटवाले म्हणजे इतके मगरुरी आलेत अध्यक्ष महोदय. माझी मंत्री महोदयांना विनंती आहे अध्यक्ष महोदय की त्या तहसीलदार तुमचे, SDO तुमचे, गुवाहाटीला आम्ही यासाठीच गेलो होतो का अध्यक्ष महोदय? काय ह्या सगळ्या अध्यक्ष महोदय मला बोलू दे जरा, आता थांबू नका जरा. आपण प्रश्न घ्या. माझा प्रश्न तोच आहे अध्यक्ष महोदय, सगळे अधिकारी तुम्ही देता, ते जे काय रेती चोर आहेत ते आम्हाला धमकी देतात, ते रेती चोर एवढे मोठे घोटाळे करतात. मला मंत्री महोदयांना प्रश्न आहे अध्यक्ष महोदय, यांना का पाठीशी घालण्यात येते? या सगळ्या लोकांवरती दंड का थोपवण्यात येत नाही? शासनाचा महसूल जर थांबत असेल तर त्याच्यावरती ताबडतोब हे करायला पाहिजे. आणि जे कोणी गुन्हेगार असतील ह्या कंपनीवाले, या सगळ्यांवरती गुन्हा दाखल करून त्यांना अंधार करणार का अध्यक्ष महोदय? मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, माननीय भोंडेकरजींनी जे डेपो पॉलिसी आपली होती, डेपो धोरण होतं, त्यामध्ये मौजा बेटाळा दक्षिण आणि मौजा बेटाळा उत्तर या 2 वाळूघाटाच्या एक डेपो मागच्या वर्षाच्या पॉलिसीप्रमाणे, डेपो पॉलिसीप्रमाणे केशवप्रिया इन्फ्रास्ट्रक्चर malaat मुंबई यांना 3 वर्षाकरता त्या ठिकाणी हा डेपो मिळाला होता. अध्यक्ष महोदय, नंतर आपण ही पॉलिसी बदलली, डेपो पॉलिसी, आणि आता वाळू लिलावाची पॉलिसी या ठिकाणी आली. आणि आता वाळू लिलावाच्या पॉलिसीमध्ये आपण या राज्यातले 1100च्या वर रेतीचे वाळू साठे हे आता लिलाव प्रक्रियेत आले. जवळपास या महिन्यामध्ये सर्व लिलाव पूर्ण होतील. पण प्रश्नाधीन जो विषय आहे यामध्ये हे खरं आहे की जो आमच्याकडे गुळेगाव येथील वाळी डेपो जो होता त्याचा अवैध उत्खननाचा रिपोर्ट 2/5/2025 तिथल्या तलाठ्यांनी तहसीलदार पवनी यांना दिला. 34,600 ब्रास अवैधरित्या उत्खनन केल्याचा रिपोर्ट आला. त्यावर पवनी तहसीलदार जो तत्कालीन तहसीलदार महेंद्र सोनोने यांनी या ठिकाणी त्यावर तातडीनं, आणि तेव्हाचे जे उपविभागाचे अधिकारी आहे बालपांडे, या दोघांनी तातडीनं तलाठ्याच्या रिपोर्टवर स्पॉट पंचनामा, CCTV फुटेज, CCTV सर्व्हिलन्स जे काही आपण या डेपो पॉलिसीमध्ये आहे
तर या अवैध उत्खननावर कुठलीही कारवाई त्या ठिकाणी केली नाही आणि मग हा रिपोर्ट जसा तसा त्यांनी जिल्हाधिकाऱ्याकडे पाठवून दिला की असं असं झालं आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी त्याचा ETS सर्वे करण्यासाठी तिथल्या DMOनी तातडीने ETS सर्वे करायला पाहिजे होता. यामध्ये खरं आहे की 34,600 ब्रास तर फक्त आता ते पंचनाम्याचा रिपोर्ट आहे, पण यापेक्षाही जास्त वाळू त्या ठिकाणी तिथून गेलेली आहे. आता नंतर मग पाऊस आला, त्यात वाळू साठे जसे तसे झाले. आता ETS मोजणी करून काही फायदा नाही. पण एक गोष्ट खरी आहे की आता आपल्या हातात जे आहे 14,000 जो या 34,000 जो या ठिकाणी आपला जो रिपोर्ट आहे 34,600 ब्रासचा, या रिपोर्टच्या आधारावर या संबंधित डेपोधारकाकडनं तो दंड वसूल करण्याची कारवाई करणे, त्यावर अवैध उत्खननाचे गुन्हे दाखल करणे, ही कारवाई आपण करण्याचा निर्णय घेतोच आहे. पण ही गोष्ट खरी आहे की तत्कालीन जो तहसीलदार होता त्यांचं सर्वात मोठं हे रॅकेट आहे आणि महेंद्र सोनवणे आता तो रिटायर झाला आहे. पण रिटायर नंतरचे या गुन्ह्यामध्ये हा जो गुन्हा दाखल करू, या गुन्ह्यामध्ये हा जो महेंद्र सोनवणे आहे हा रिटायर झाला असला तरी याचा संबंधही त्या ठिकाणी आहे आणि आपला जो या ठिकाणी बालपांडे आहे, गजेंद्र बालपांडे, याचाही संबंध आहे. यांनी कधीच त्या ठिकाणी अवैध वाळूघाटावर कारवाई केली नाही. यांनीच प्रोटेक्शन जास्त दिलं आहे. यांच्या प्रोटेक्शनमुळेच या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी हा सर्वात जास्त नुकसान सरकारच झालं आहे. त्यामुळं आता गजेंद्र बालपांडेचा आम्ही निलंबित करतो आहे, आजच निलंबित करतो आहे. सोनवणे तर आता रिटायर झाले आहे, त्यांच्यावर या वाळू चोरीमध्ये गुन्हा दाखल करण्याची आम्ही कारवाई करू आणि हे जे काही यामध्ये 65 कोटी आता निघालेलं आहे सध्या, हे 65 कोटी रुपये वसूल करणे, त्यावर गुन्हे दाखल करणे, त्यावर पोलिसांची कारवाई करणे, हे या ठिकाणी करू. यामध्ये DMOनी सुद्धा DMO तिथला माननीय शंभूराजेजी, आपण या DMOची याच्यामध्ये जास्त चूक आहे. DMOकडे वारंवार तक्रारी आल्या, पण जिल्हा खनिकर्म अधिकारी यांनी कुठलीही दखल घेतली नाही. त्यांनी तलाठ्यांनी तहसीलदारांनी रिपोर्ट पाठवल्यावरही त्यांचा ETS सर्वे केला नाही किंवा ETS सर्वेची पुढची कारवाई काहीच केली नाही. आणि त्यामुळं माननीय मी शंभूराजे देसाई यांनाही विनंती करतो की खनिकर्म मंत्री म्हणून हा जो DMO आहे हा कल्प्रिट आहे आणि या DMOवरही त्या ठिकाणी आपण तपासणी करून त्याची चौकशी करून आपले खनिकर्म मंत्री या ठिकाणी कारवाई करतील. पण आम्ही आता महसूल म्हणून तिथला जो तत्कालीन SDO होता त्यावर त्या ठिकाणी त्यांना निलंबित करणे, जो आम्ही पोलिसामध्ये गुन्हा दाखल करणार आहोत त्या गुन्ह्यामध्ये बालपांडे आणि सोनवणे या दोघांची चौकशी आम्ही करायला लावू. FIR दाखल करून यांची त्या ठिकाणी फौजदारी चौकशी आम्ही करायला लावू आणि जे 65 कोटी रुपयाचा आज जे प्राथमिक अंदाज आहे याबद्दल वसूल करणे आणि ती कंपनी जी आहे त्या कंपनीवरही या ठिकाणी हे गुन्हे दाखल करण्याची कारवाई सरकार करेल. पुढे अध्यक्ष महोदय, ज्यांनी हा प्रकरण पूर्ण उघडकीस आणलं, अध्यक्ष महोदय, तहसीलदार आणि SDO यांच्यावरती आपण जे काय कारवाई करताय करा अध्यक्ष महोदय, हरकत नाही, तो मंत्री महोदयांचा अधिकार आहे. पण मुळात ज्यांनी तो प्रकरण बाहेर आणला आणि DMO आणि कलेक्टरनी इतके महिनेपर्यंत दाबून ठेवला आणि त्यांच्या भरोश्यावरती जे लोक मगरुरीने बोलत होते की आमदार हमारा कुछ नहीं कर सकता, हम आमदार को उड़ा देंगे, तर अध्यक्ष महोदय आज सुरू केलं नाही. अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न मुळात असा आहे की ज्यांनी प्रकरण बाहेर आणलं तुम्ही त्यांच्यावरती कारवाई करता हरकत नाही, पण ज्यांनी हा प्रकरण दाबला DMO आणि जिल्हाधिकारी यांना निलंबित करणार का आपण? दुसरा प्रश्न की ज्यांनी ह्या सगळा भ्रष्टाचार केला, म्हणजे 65 कोटीचा तो जवळपास आहेच, पण आमचं म्हणणं आहे की 300 कोटीपेक्षा जास्त असेल हा भ्रष्टाचार. मुळात ज्या लोकांनी, ज्या ठेकेदारांनी, ज्या कंपनीवाल्यांनी यांच्यावरती आपण मोका लावणार का अध्यक्ष महोदय, आणि ते किती दिवसात लावणार हा माझा प्रश्न आहे. मंत्री बोल. नाही, याच्यामध्ये खनिकर्म जो अधिकारी आहे त्याच्यावर गुन्हा दाखल करणे, त्याच्यावर कारवाई करणे, त्याची तपासणी करणे माननीय मंत्री खनिकर्म या ठिकाणी आहेत. जिल्हाधिकारी यामध्ये जिल्हाधिकाऱ्याचा फार रोल येत नाही. शेवटी दाबलं नाही आहे. त्यांनी फक्त आपल्या DMOनी ETS सर्वे करायला पाहिजे, तो केला नाही. ETS सर्वे करायला पाहिजे होता, तो केला नाही. आणि या प्रकरणाला त्या ठिकाणी DMOनी बऱ्यापैकी त्यांना मदत करण्याचा प्रयत्न केला आहे. पण
सोनवणे यांनी याच्या ठिकाणी पूर्ण यांना प्रोटेक्शन दिलं होतं, बालपांडेंनी पूर्ण प्रोटेक्शन दिलं होतं, त्यामुळं हे या ठिकाणी प्रकरण आहे. खरं तलाठ्याने त्या ठिकाणी हा रिपोर्ट दिलेला होता पुढे जाऊन. आणि त्यामुळं मला असं वाटतं की या ठिकाणी आपण कारवाई फौजदारी करतोय. 65 कोटी अंदाजित जे काही दंड आणि आला आहे त्यालाही आपण वसुलीची कारवाई करू. म्हणजे आता 65 कोटी रुपये एकदम असा नाही आहे की 65 कोटी आहे, त्यामध्ये आत्ता नाही जास्त आहे कमी आहे, आज मी सभागृहामध्ये या बाबीवर जाणं योग्य नाही. त्याची तपासणी सुरू केली आहे लक्षवेधी आल्यावर. पण एक गोष्ट खरी आहे की मोठ्या प्रमाणात अवैध उत्खनन झालं आहे. 3 मीटरपर्यंत अवैध उत्खनन झालं आहे. तहसीलदारनी त्या ठिकाणी इन्व्हॉल्वमेंट आहे, आमच्या त्या ठिकाणच्या EDOचे इन्व्हॉल्वमेंट आहे, त्या ठिकाणी खनिकर्म अधिकाऱ्याचे इन्व्हॉल्वमेंट आहे आणि त्यामुळं फौजदारी कारवाई आपण करतोय. त्या कंपनीने त्या ठिकाणी डेपोचे सर्व नियम डावलून CCTV सर्व्हिलन्स वगैरे काही न ठेवता सारे 16-17 जे काही आपल्या कंडिशन आहे त्या सर्व डावलून त्या ठिकाणी अवैध उत्खनन केलं आहे. अरे काय चला त्यामुळे मला असं वाटतं झालं ना, त्यामुळं असं वाटतं व्यवस्थित की उत्तर दिलाय मंत्री अजून महोदयांनी. काही अधिकची माहिती मान्य सदस्याकडे असेल तर ती अधिकची माहिती आम्हाला द्या. आम्ही या गुन्ह्यामध्ये याचा अंतर्भाव करू. चला पुढे जाऊया. बोला सुधीर भाऊ, काय म्हणा तुमचं? हरकतीचा मुद्दा आहे. हा, माननीय मंत्री महोदय अतिशय प्रामाणिकपणे याची माहिती देत आहे. त्यांनी हे मान्य केलं. पण अध्यक्ष महाराज, जे निवेदन आमच्याकडे दिलेलं आहे त्या निवेदनाच्या शेवटच्या 4 लाईनी वाचा. जिल्हाधिकारी महोदय भंडारा काय म्हणतात की 65 कोटी रुपयाचे नुकसान केले असल्याबाबतची बाब निदर्शनात आली नाही. अध्यक्ष महाराज, हरकतीचा मुद्दा काय की शेवटी प्रशासनाचं उत्तर आणि मंत्री महोदयांनी सभागृहात दिलेलं उत्तर याचं काही ताळमेळ असला पाहिजे. मंत्री महोदय अतिशय उत्तम उत्तर देत आहे, याच्याबद्दल शंका नाही आहे. मंत्री महोदयांच्या उत्तरामध्ये काही झाकायचं नाही. पण 3 प्रश्न उपस्थित झाले. नंबर 1 की हे षडयंत्र आहे. हे षडयंत्र आहे, जिल्हाधिकारी तहसीलदार सर्वांचं षडयंत्र आहे. दुसरं त्यांनी मान्य केलं की डिस्ट्रिक्ट मायनिंग ऑफिसर हा दोषी आहे, तर त्याला तर ताबडतोब निलंबित केलं पाहिजे. स्वतः मंत्री महोदय आहे ते आता चाललेत निलंबित करायचं नाही म्हणून. पण मंत्री महोदय निलंबित करून जा ना, जरा एक शुभ कार्य तुमच्या हातून होऊ द्या. शुभ कार्य होऊ द्या, भ्रष्टाचारी माणसाला निलंबित करून पुढे जायचं आहे. महसूलचा प्रश्न नाही, पण अधिकारी तुमचा आहे, तुम्हाला निलंबित करता येतं. मागे सामान्य अध्यक्ष महाराज DMO पाहिलेला आहात. मी अनुभवी आहे म्हणून सांगतोय. माझ्याकडे एक शब्दाचे ब्रीफिंग नाही. हा प्रश्न महसूलचा आहे. आता माननीय बावनकुळे साहेबांनी मगाशी उल्लेख केला की DMOचा कुठेतरी संबंध येतोय DMOच्या बाबतीतला, तर ते नाही, माझ्याकडे येऊ दे ती माहिती. मी रितसर चौकशी करतो, त्याला हिअरिंग देतो. रितसर चौकशी करून हिअरिंग देऊन सगळी प्रोसिजर पूर्ण करून त्या हिअरिंग मध्ये जे काय पुढे बाबी येतील त्याप्रमाणे आपण उचित कार्यवाही करू. सांगितलं त्यांनी, उत्तर समर्पक दिलं आहे त्यांनी. काय तुम्ही लक्षात घेत नाही आहे? अशा पद्धतीने षडयंत्र करून राज्याच्या अशा संपत्तीची हानी होत आहे. उत्तर तुम्ही किती गंभीरपणे दिलं आहे. तुम्ही उत्तरात म्हणतात काही झालं नाही, मंत्री महोदय म्हणतात की 65 कोटीचं नुकसान झालं. म्हणजे अधिकाऱ्यांनी उत्तर द्यावं की देऊ नये. मग एक तरी काम करा अध्यक्ष महाराज, तुम्ही निर्देश द्या. आपण टेस्ट केस करू, एक आमदारांची समिती नेमण्याचे निर्देश द्या. आमदाराची समिती नेमा, एकदा टेस्ट केस करू. अन्यथा इथं आपण एकदा आलो, उत्तर दिलं जातं, मग त्याच्यानंतर त्याच्यावर पुढे काय होते याचा पाठपुरावाही होत नाही आणि मग त्या उत्तराला पाठ दाखवल्या जाते. आमदारांची एक समिती करा. मंत्री महोदय उत्तर द्या. समिती करा. सुधीर, तुमचं म्हणणं योग्य आहे की यामध्ये जो लक्षवेधीचं उत्तर छापलं आहे ते शेवटचे 4 लाईन ह्या मला न पटण्यालायक आहे. आणि याच्यात एकच खरं आहे की तलाठ्यांनी, छोट्या तलाठ्यांनी, छोटा अधिकारी आहे, 2/5/2025 तहसीलदारला पत्र दिलं आहे की 34,600 ब्रासचं अवैध उत्खनन झाल्याचं दिसतं आहे त्याला, तलाठ्याला. तरी तहसीलदार कारवाई करत नाही, तरी EDO कारवाई करत नाही, तरी DMO कारवाई करत नाही. म्हणजे तलाठी हा आता प्रामाणिकपणे सांगतोय की एवढं उत्खनन झालं. 34,000 हे 65 कोटी कुठं आणलंय?
हे जरी मान्य करत नसले मग त्यांना मी एवढंच विचारलं की बाबा तलाठी मान्य करतोय, तलाठ्याने तुम्हाला रिपोर्ट दिला की जेवढे 34,600 ब्रास उत्खनन झाला आहे तरी 65 कोटी याच्यावर निघाले आहे. आता आम्हाला काही त्याचा मी तेच ब्रिफिंग सांगितलं की हे चुकीचं आहे. इकडे आपण हे मान्य करतोय, तो तलाठी मान्य करतोय, तहसीलदारांनी चूक केली मान्य करतोय. आत्ताच्या तहसीलदारांनी आत्ताचा प्रांत सांगतोय की तलाठी तहसीलदार आणि तेव्हाच्या ADMनी चूक केली आहे. आत्ताचा तहसीलदार सांगतोय, आत्ताचा ADM सांगतोय. आणि त्यामुळं हे मान्य आहे. आपण पूर्ण खोलात जाऊ आणि गरज पडली तर सुधीर भाऊंनी सांगितलेल्या सूचनाचं आम्ही पालन करू. चला, लक्षवेधी क्रमांक 8 ही पुढे जयंत पाटलांनी पत्र दिल्यामुळे पुढे ढकलण्यात येत आहे. लक्षवेधी क्रमांक 9 श्री हिरामनजी खोसकर. लक्षवेधी क्रमांक 9 हिरामनजी खोसकर. अध्यक्ष महोदय, समृद्धीला हे झालं जोडणारा की ते- समृद्धी हा, घेऊ. महामार्गाला आता जोडणारा पुकारले नाही की झाले की ते घेऊ. रस्ता. अध्यक्ष महोदय, हा रस्ता 35 किलोमीटरचा मंजूर नाही, असून लक्षवेधी पुकारा ना. लक्षवेधी पुकारा. लक्षवेधी क्रमांक 9 पुकारा. 9 सांगितलं ना, लक्ष्मी क्रमांक 9. अध्यक्ष महोदय छापल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय, समृद्धी महामार्गाला गोटी त्रिंबक रस्ता हा मंजूर असून 35 किलोमीटर मंजूर आहे. अध्यक्ष महोदय, इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघामध्ये पहिल्यांदा 3 धरणं झाले 35 किलोमीटरमध्ये. वाकी धरणातून काही लोक बाधित झाले, रस्त्यावर आले. मुकणा धरण झाला, मुकणा धरण काही गावं बाधित झाले, रस्त्यावर आले. वैतरणा धरणातून काही लोक बाधित झाले, रस्त्यावर आले. रस्त्याला लगत असलेले 22 गावं. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी रस्ता मंजूर केला असताना त्या ठिकाणी शेतकऱ्यांना एक तर विश्वासात घ्यावं लागत होतं. कुठल्याही शेतकऱ्यांना 22 गाव बाधित झालेले आहेत. कुठल्याही शेतकऱ्या कुठल्या गावकऱ्याला विश्वासात घेतलं नाही. रस्ता आता 10 मीटर आहे. आज त्यांनी शासनाने त्या ठिकाणी मोजणी चालू केली. शेतकऱ्याला दमदाटी देत आहे, मोजणी करता 45 मीटरची आजही आवश्यकता नाही. माझं म्हणणं एकच शासनाला विनंती आहे की त्या ठिकाणी 10 मीटर आहे, 10चे 20 मीटर करा. आणि ज्या जमिनी त्या ठिकाणी त्या 20 मीटरमध्ये जातील, आज तिथं सरकारी मूल्यांकन खूप कमी आहे, चालू बाजारभाव जास्त आहे. माझं म्हणणं आज चालू बाजारभावाने त्या ठिकाणी शासनाला जसं समृद्धी महामार्गाला विशेष पॅकेज म्हणून त्यावेळेस समृद्धी महामार्गाला शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी विनंती केली, त्यावेळेस विशेष बाब म्हणून शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीनं भाव दिला. माझी विनंती आहे, परंतु भाव देता असताना 20 मीटरच्या जेवढ्या जमीन संपत्ती होतील तेवढ्याच जमिनी शेतकऱ्यांना पैसे द्यावा. 45 मीटरची काही आवश्यकता नाही. अध्यक्ष महोदय, इगतपुरी तालुका 65% क्षेत्रफळ 100% आणि 65% संपत्ती झालेले आहे. धरण असेल, समृद्धी असेल, MIDC असेल, महामार्ग असतील आणि 35% त्या ठिकाणी 35-32% ते कुटुंब त्यांचा उदरनिर्वाह करत आहे. हा जोडून माझी शासनाला विनंती आहे की 20 मीटर रस्ता हा अध्यक्ष महोदय, प्रश्न विचारा. माझा प्रश्न पाहिला की 20 मीटर रस्ता त्या ठिकाणी घ्यावा. दुसरा प्रश्न माझा असा आहे की जी जागा संपादित होईल तिचा 5 पट म्हणजे बाजारभाव आजच्या बाजारभावाचे 5 पट पण नाही. जे काही जे काही धरणातून जे गावं आले बाधित झाले ते गावावर असेल, त्यांनी आज बंगले बांधलेले आहेत, घरं बांधलेले आहेत, त्या घरांचं त्यांनी झाडं लावलेले आहेत. त्याचा सुद्धा मूल्यांकन होऊन त्या ठिकाणी शेतकऱ्याला त्या ठिकाणी चांगल्यापणे पैसे मिळावा अशी माझी विनंती. चला, मंत्री महोदय. हिरामन खोसाजी यांनी जे प्रश्न मांडला आहे यावर 2-3 बाबी आहे. एक तर रस्त्याची रुंदी कमी जास्त करावी हा एक प्रश्न आहे. तो नॅशनल हायवेचे संपूर्ण अधिकारी आणि नॅशनल हायवेनी का प्लान तयार केला हा एक प्रश्न आहे. तो कमी करता येईल की कमी करता येईल का याचा आत्ता निर्णय या सभागृहात होऊ शकत नाही. मी आपल्याला आश्वस्त करतो की 15, 16, 17, 18 या 4 दिवसामध्ये नॅशनल हायवेचे अधिकारी, आमचे सर्व भूसंपादन अधिकारी, मी स्वतः ACS आमचे सर्व भूसंपादन आणि महसूल याची एक सविस्तर बैठक घेऊन, कारण हा प्रश्न निर्माण झाला आहे की रुंदी कमी करा, वाढवा, हा सर्व बाब ही काही सभागृहात होऊ शकणार नाही. माझी हिरामन खोसाजी आपल्याला विनंती आहे, 4 दिवसात मी याची बैठक बोलवतो आणि या बैठकीमध्ये आपण जेवढे भूसंपादनाचे मोबदला असतील, झाडाचा मोबदला असेल, तिथल्या विहिरीचा मोबदला असेल, तिथल्या घरांचा मोबदला असेल, जे काही त्या ठिकाणी रुंदी ठरेल त्याच्या आधारावर मग आपल्याला निर्णय करावा लागेल. रुंदी कमी केली तर हा प्रश्न येणार नाही. रुंदी जर कायम राहिली त्यांना म्हटलं रुंदी करायची आहे एवढी, कारण महत्त्वाचा रस्ता आहे हा. रस्ता नॅशनल हायवे करताना जे घोटी त्र्यंबकेश्वर आहे, आता घोटी त्र्यंबकेश्वर रस्ता
सर्वात जास्तीत जास्त रुंद करावा अशी मागणी आहे. त्यामुळं मला असं वाटतं हा लक्षवेधीमध्ये या सभागृहात हा प्रश्न सोडण्यापेक्षा मी आपली बैठक 4 दिवसात घेईल. तुमच्या सर्व प्रश्नाला न्याय मिळून देतो. चला लक्षवेधी क्रमांक घेतोय तिन्ही होणार आहे. वडेट्टीवार साहेबांनी विनंती केली आहे, त्यांना जायचं आहे बाहेर, त्यामुळे त्यांची 5 नंबर घेतोय, नंतर कांदे साहेब आपली घेतोय. या अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 5. अध्यक्ष महोदय, जो विषय या ठिकाणी आलेला आहे, मंत्री महोदयांनी स्पष्टपणे या ठिकाणी उत्तरामध्ये सांगितलं आहे की सदर प्रकरणी कोणतीही कायदेशीर कारवाई न पार पडता तसेच नियमोचित कारवाई न केल्याने त्यांनी बेजबाबदारपणाचे व त्यांच्या पदास न शोभणारे असे भ्रष्ट वर्तन केल्याचे निष्पन्न झाले आहे. हे उत्तरामध्ये सन्माननीय मंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे. आणि त्यानंतरही मंत्री महोदयांनी या संदर्भात उत्तर देत असताना यामध्ये झालेला त्यांच्याकडे जो प्राप्त प्रस्ताव असून त्यांच्या विरुद्ध नागरी सेवा शिस्त व अपील नियम 1969च्या नियम 8 अन्वये विभागीय चौकशी करण्याचा शासनाने निर्णय घेतला. उत्तरामध्ये त्यांनी सांगितलं, माझा अध्यक्ष महोदय, ज्या वेळेस विभागीय चौकशीचा विषय येतो त्यावेळेस हे प्रकरण गंभीर आहे आणि चौकशीमध्ये ते निष्पन्न झालेलं आहे, हे आता सिद्ध झालेलं आहे. पोलीस अधीक्षकांनी जो अहवाल दिला, अशा प्रकारचे 9 प्रकार केलेले आहेत, फक्त 2 उघडकीस आले, 9 गुन्हे. हा एवढा नालायक अधिकारी आहे, खुल्ला सोडून देतो. चोर भ्रष्ट अधिकारी. तुम्हाला विनंती आहे माझी, अशा अधिकाऱ्याला पाठीशी घालू नका. जो अधिकारी, अध्यक्ष महोदय, हे सर्व वस्तुस्थिती आता मी मानत नाही, पण आपल्याला विनंती अशी आहे की तो हे गंभीर प्रकरण आहे. कारण सेवा आणि शर्ती नियम हे केव्हा चौकशी होते अध्यक्ष महोदय, की ज्या वेळेस तो गंभीर प्रकरण सापडलं. माझं एवढीच विनंती आहे की तुम्ही याला आजच्या आज निलंबित करण्याची कारवाई करावी आणि हे आजच्या आज झालं पाहिजेत. पुराव्यासकट पोलीस अधीक्षकांनी गंभीरपणे याची नोंद घेऊन गुप्त अहवाल पाठवला आहे. तो अहवाल पूर्ण सरकारकडे प्रलंबित आहे, फक्त काही नाही, इथे आदेश होण्याची बाकी आहे. मी आजच सकाळी एसीएस होमशी बोललो, ते म्हणलेत की हे प्रकरण आम्ही सरकारकडे पाठवलेलं आहे. आता आजच्या आज याच्यावर कारवाई व्हावी, निलंबित करावं आणि विभागीय चौकशी तो तिथेच कार्यरत राहील आणि पुन्हा विभागीय चौकशी म्हणजे हे प्रकरण दडपण्याचं काम आहे. त्यामुळे आपल्याला विनंती आहे, हे सर्व गुन्हे लक्षात घेता तुम्हीच दिलेल्या उत्तरानुसार यांना आज सस्पेंड निलंबित करण्याची कारवाई करणार का? मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य विजयरावजी वडेट्टीवार यांनी उपस्थित केलेली घटना अतिशय गंभीर आहे. श्री राकेश जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी ब्रह्मपुरी यांनी महत्त्वाचे शासकीय पदावर असताना, कर्तव्य पार पडत असताना कुठलीही कायदेशीर कार्यवाही न करता अवैध पद्धतीनं रेती वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर वाहतूक पोलिसांमार्फत किरकोळ दंडात्मक कारवाई त्या ठिकाणी केला आणि ट्रॅक्टर सोडून दिला. त्यामुळे राकेश जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी ब्रह्मपुरी यांनी आपल्या कर्तव्यात कसूर केल्याचं या ठिकाणी निदर्शनास झालेलं आहे. या ठिकाणी आम्ही शिस्तभंगाची कारवाई करण्याचा प्रस्ताव प्राप्त झाला असून या संदर्भात महाराष्ट्र नागरी नियम 1979च्या नियम 8 अन्वये विभागीय चौकशी त्या ठिकाणी प्रस्तावित केलेली आहे. हा चौकशीचा अहवाल तात्काळ मागून घेण्यात येईल आणि पुढील कारवाई करण्यात येईल. 32 दिवस ही फाईल डीजी ऑफिस मध्ये पडून होती. 32 दिवस रेती सारख्या संवेदनशील विषयात एक पोलीस अधीक्षक रिपोर्ट करतो, हे डिसिप्लिन आहे? हा राकेश जाधव नावाचा अधिकारी बाहेर येऊन आपल्या सहकारी अधिकाऱ्यांना सांगतो, मेरा कोई बाग बाका नहीं कर सकता, कोई बाग बाका नहीं कर सकता. रेती चोरीमध्ये याचं क्षेत्र नाही आहे. हा त्या चिमूरमध्ये जातो, चिमूरमध्ये जाऊन गाड्या सोडतो आणि आता ती फाईल आज चहल साहेबांनी आज मागितली. मंत्री महोदय, कुणाची बाजू घेतोय आपण?
अरे वाळूचे कनरगडीता पहिले तेल निघे, आता नोटाचे बंडल निघतात. तुम्ही या SDPOला वाचवण्यासाठी तुम्ही त्या डिसिप्लिनरी ऍक्शन करता. काही तर मन आपल्याला आहे की नाही? आपण काय पत्थर के सनम झालोय? तुम्ही आता त्यांना निलंबित करा. त्यांना वाचवण्यासाठी DG ऑफिसमध्ये यंत्रणा आहे. मी स्वतः DGला भेटलो. DGनी 4दा फोन केले, फाईल निघत नव्हती. 4दा मी प्रत्यक्षात स्वतः भेटलो. अशा DG मॅडम असेल तर मला म्हणे मैं क्या कर सकती हूं. खरंच आहे. कुठे गेला महाराष्ट्र? अध्यक्ष महाराज, अपेक्षा ही आहे, तुमच्या जिल्ह्याचा मी पालकमंत्री राहिलो आहे, कधीतरी जाण ठेवा. तुम्ही आता त्यांना निलंबित करा आणि निलंबित करून फक्त ही डिसिप्लिनरी ऍक्शन नाही, त्याची ACBची चौकशी करा. नागपूर ACBला प्रकरण द्या आणि त्याची बाकी माहिती व्यक्तिगत मी तुम्हाला देतो. तुम्ही ACBची चौकशी आणि त्याचं निलंबन. खरे जर तुम्ही भ्रष्टाचार विरोधी काम करणारे गृहराज्यमंत्री असाल, खरे असाल, खोटे असाल तर मग उत्तर बदलून द्या, पण खरे असाल तर आता निलंबित करा. कोणाच्या दबावावर येऊ नका. मी स्वतः 4दा गेलो आहे DG ऑफिस मध्ये. काही लाज राहिली नाही प्रशासनाला. मंत्री महोदय उत्तर द्या. ज्येष्ठ सदस्य सन्मान्य सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी सांगितलेली परिस्थिती, सांगितलेली घटना आणि केलेली मागणी ही निश्चितच अतिशय जबाबदार पद्धतीने आपण ही मागणी केलेली आहे. घटना देखील गंभीर आहे. जी विभागीय ऐकून घ्या ना, जी विभागीय चौकशी आता त्यांनी सांगितलं की DG ऑफिसमध्ये 32 दिवसापासून फाईल पडलेली होती आणि तिथे एक काहीतरी व्यवस्था आहे, रॅकेट आहे की ती फाईल येऊ देत नाही. तर निश्चितपणे उत्तर द्या. ते अस्तित्वात असलेलं ते उत्तर होऊ द्या. मंत्री महोदय उत्तर द्या. उत्तर द्या ना. अरे खाली बसा. उत्तर होऊ द्या ना पहिले. उत्तर होऊ द्या. या विभागीय चौकशीचा अहवाल मागण्यात येईल आणि विभागीय चौकशीचा अहवाल आल्याबरोबर जे या ठिकाणी मागणी करण्यात आली की ACBची चौकशी आणि निलंबन हे दोन्ही करण्यात येईल. वा चला. या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी, अध्यक्ष महोदय, या चोर अधिकाऱ्यांनी डोनार्कर नावाचा माणूस आहे, त्याचा हायवा पकडला. हायवा पकडून तो चिमूरच्या पोलीस स्टेशन मध्ये उभा केला. 10 दिवस ऐका, 10 दिवस हायवा पकडला. चिमूरच्या पोलीस स्टेशन मध्ये तो हायवा उभा होता. 10 दिवस कारवाई केली नाही. पोलीस अधीक्षकांनी जाऊन म्हणजे त्याच्यापूर्वी तोच ट्रक तिथून काढला. त्यांनी लेखी स्वरूपात डोनार्करनी दिलाय, मी 50,000 रुपये दिलेत म्हणून ट्रक सोडला, म्हणून 50,000 रुपये हायवा लेखी स्वरूपात पोलीस अधीक्षकाकडे आहे. 50,000 रुपये दिल्याचा म्हणून. आणि त्यानंतर तो हायवा सोडल्यानंतर तोच हायवा ब्रह्मपुरी पोलीस स्टेशननी गुन्हा दाखल केला. म्हणजे चिमूर पोलीस स्टेशन मधून हायवा सोडला 50,000 रुपये घेऊन, 10 दिवस उभं करून कारवाई केली नाही, FIR केला नाही. आणि नंतर त्याच्यावर तोच हायवा रेती भरलेला ब्रह्मपुरीमध्ये पकडला गेला बिना रॉयल्टीने आणि त्यांनी गुन्हा दाखल केला. हा गंभीर नाही अध्यक्ष महोदय? थोडी तरी आम्ही राज्यकर्ते म्हणून लाज वाटायला पाहिजे. ज्येष्ठ सदस्य आम्ही सगळे बोलतायत. एवढी पकडल्या गेल्यावर त्यावरही त्यांनी तिथे सुद्धा गडबड करायचा प्रयत्न केला. बाकीच्यावर तिथल्या पोलीस स्टेशनवर प्रेशर टाकायचं. मंत्री महोदय, आणि म्हणून आमची मागणी आहे, नाहीतर मी इथेच उपोषणाला बसतो. एवढा चोर आणि भ्रष्ट अधिकारी असताना त्याला वाचवण्याचा काय कारवाई करतायत अध्यक्ष महोदय? जो होत नाही तर आम्ही बसून राहू, पण मला निलंबन, या अधिकाऱ्याचं निलंबन झालं पाहिजे अध्यक्ष महोदय, कारण तो पकडला गेला आहे, गुन्हा सिद्ध झालेला आहे, पोलीस अधीक्षकाच्या चौकशीमध्ये निष्पन्न झालेला आहे. त्यामुळे आता त्याला वाचवण्याचा प्रयत्न करू नये. चला मंत्री महोदय. सभागृहातल्या सर्व सदस्यांच्या भावना लक्षात घेता मी पुन्हा एकदा सांगतो की विभागीय चौकशी आपल्या इथे कार्यप्रणाली आहे काम करण्याचं. प्रत्येक वेळेस तातडीनं निलंबित करणं हा काही त्याच्यावर पर्याय नाही आहे. एक मिनिट
एक मिनिट मला बोलू द्या बोला, उत्तर द्या, उत्तर. आपल्या इथं एक कार्यप्रणाली देखील आहे. निश्चितपणे आपण ज्या ज्या मागण्या केल्या, एसीबीची चौकशी देखील त्या ठिकाणी निश्चितपणे करण्यात येईल आणि निलंबन देखील करण्यात येईल. पण त्याच्या आधी तातडीनं विभागीय चौकशीचा अहवाल शासन त्या ठिकाणी मागवेल आणि पुढील कारवाई करेल. चला हे बघा, नाही हा बोला बोला बोला. नाही, मी मंत्री महोदयांना एक गोष्ट, मंत्री महोदयांना गंभीरपणे एक गोष्ट लक्षात आणून देतो. एक मिनिट बोलत आहे ना ते, बोलत आहे. मंत्री महोदयांच्या एक गोष्ट, अध्यक्ष महाराज माईक सुरू करा. वडेट्टीवार साहेब, मी मंत्री महोदयांच्या एक गोष्ट लक्षात आणून देतो. मी स्वतः जबाबदारीने सांगितलं की त्यांची फाईल दाबण्यात आली. आज जेव्हा लक्षवेधी आली तेव्हा ती फाईल चहल साहेबांकडे आज आली. आता तुम्ही सांगताय निलंबन न करता आम्ही चौकशी करू, तर तुमच्या माहिती करता सांगतो की तो ज्या पद्धतीने तिथं डायलॉग देतोय सलीम जावेदचे की मेरा कोई कुछ बिघाड नहीं सकता. आपण निलंबन कशासाठी करतोय की चौकशीमध्ये त्यांनी हस्तक्षेप करू नये, एवढाच मुद्दा आहे. निलंबन म्हणजे शिक्षा नाही, एवढी जी काही सामान्य ज्ञान आहे, जनरल नॉलेज आहे, ते आमच्या इकडे आहे. म्हणजे कोण बनेगा करोडपतीमध्ये प्रश्न विचारला तर आम्ही सांगतो निलंबन ही शिक्षा नाही आहे म्हणून. पण आपल्याला विनंती आहे की हे सामान्य ज्ञान सरकारला आहे का की निलंबन म्हणजे शिक्षा नव्हे. निलंबन करण्याचं उद्दिष्ट जेव्हा या संदर्भातलं परिपत्रक काढलं गेलं तेव्हा कोणत्याही चौकशीवर त्याचा अनुकूल प्रतिकूल परिणाम त्यांनी करू नये म्हणून त्याचं निलंबन आहे. निलंबन म्हणजे शिक्षा कोण म्हणताय? तुम्ही आत्ता निलंबन करा, त्या चौकशीवर कोणताही अनुकूल प्रतिकूल परिणाम होणार नाही. आज ती फाईल गेली, इतके दिवस पडून राहिली, 4-4दा गेल्यावर पडून राहिली, याचा अर्थ काही तर गंभीर आहे. हा, वाचवायचं असेल तर वाचवा, काही अडचण नाही. वाचवायचं असेल तर वाचवा, सांगा आम्हाला वाचवायचं आहे, काही अडचण नाही. पण कमीत कमी अशा पद्धतीने डिसिप्लिन पोलीस विभागाचं बिघडू देऊ नका की एसपीच्या विरोधात जाऊन. अध्यक्ष महाराज बोलू द्या ना, बोललेत ना आपण, बोलू द्या ना, गंभीर विषय आहे. हो मांडला आपण, मांडला ना आपण ताबडतोब निलंबन करावं ही मंत्री महोदयांना हात जोडून आग्रही मागणी आहे. सन्माननीय मंत्री महोदय, सभागृहाचे ज्येष्ठ सदस्य सन्मान्य सुधीरभाऊ मुनगंटीवार यांना माझी विनंती आहे. आपण सभागृहाचे ज्येष्ठ सदस्य आहात. निश्चितच सरकारवर कोणाचाही दबाव नाही, कारण ह्या देशाचं नेतृत्व सन्मान्य पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी करतात आणि राज्यामध्ये हा गृहविभाग सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात अतिशय भक्कमपणे चांगलं काम पारदर्शक पद्धतीने या ठिकाणी करतो. कुठल्याही दोषी व्यक्तीला लपविण्याचा सरकारचा कुठलाही उद्देश त्या ठिकाणी नाही आहे. परंतु आपली जी प्रक्रिया आहे, मी आपण सांगितली आपली जी कार्यपद्धती आहे, त्या कार्यपद्धतीत विभागीय चौकशीचा अहवाल येणाऱ्या आठवड्यात मागून, ह्याच येणाऱ्या आठवड्यामध्ये मागून तात्काळ निलंबन आणि एसीबीची चौकशी आपण जे सांगितली ते करणार आहोत. चला लक्षवेधी क्रमांक 3, लक्षवेधी क्रमांक 3. नाही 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 त्यांनी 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 1 आठवड्याचा वेळ मागितलेला आहे. नाही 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 हे बघा, त्यांनी समर्पक, वडेट्टीवार साहेब त्यांनी समर्पक उत्तर दिलेलं आहे. आणि नाही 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 आता हे असं योग्य नाही, असं नाही योग्य नाही, नाही नाही हे योग्य नाही. त्यांनी 2 वेळा रेकॉर्डवर आलेलं आहे, असं करू नका. नाही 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 बिलकुल नाही नाही. चला लक्षवेधी क्रमांक 3 सुहास खांदेजी. लक्षवेधी क्रमांक 3, लक्षवेधी क्रमांक 3 मंत्री साहेब, लक्षवेधी क्रमांक 3. अरे बसा हो, बसा हो. लक्षवेधी क्रमांक 3 हो वितरित केल्याप्रमाणे पाहतोय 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 पाहतोय. अरे हे बघा, एक मिनिट माझा ऐका, माझा ऐका. हे बघा, हे बघा, एक माझा ऐका ना. हे बघा, अध्यक्ष महोदयांनी काय सांगितलं, 1:30 वाजेपर्यंत लक्षवेधी घेऊन पुढचा बिझनेस करायचा आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, ऐका ऐका. नाही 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 ऐका, असं नाही आहे. बाकीच्या लक्षवेधीवर सुद्धा अन्याय होईल. नाही नाही आपल्याला नाही पुढे जायचं आहे, पुढचा बिझनेस करायचा आहे. त्यांनी उत्तर दिलं ना, समर्पक उत्तर दिलं वडेट्टीवार साहेब. महोदयांना माझी एवढीच विनंती आहे, ही चौकशी तुम्ही विभागीय करणार आहात तोपर्यंत ज्या ठिकाणी जो आहे त्या अधिकाऱ्याला तात्काळ तिथून हलवणार का, ऑफिसला जमा करणार का, ही कारवाई होईपर्यंत कसा राहू शकतो तिथे तो?
त्यांना तात्काळ हलविण्यात येईल. चला. आता तात्काळ हलविण्यात येईल. चला ओके चला सुहास खांदे साहेब पुढचे बोला. चला अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 3. मंत्री महोदय. वितरित केल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय, हा जो मी विषय मांडतोय सभागृहामध्ये अत्यंत संवेदनशील आहे. अध्यक्ष महोदय, 16 नोव्हेंबर 2025 मालेगाव तालुक्यामध्ये डोंगराळे गावामध्ये एका 3 वर्षाच्या चिमुरडीवर, जिनी जग बघितलं नाही, जिला योग्य काय अयोग्य काय माहित नाही, अशा मुलीचा तारेने गळा आवळून शेखर उर्फ विजय खैरनार ह्या नराधामाने तिचा खून केला. खून केल्यानंतर त्याला झाडाझुडपामध्ये तिला फेकून दिलं. अध्यक्ष महोदय, ज्या वेळेस ती बेपत्ता आहे म्हणून पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला आणि ज्या वेळेस गुन्हा दाखल झाल्यानंतर अध्यक्ष महोदय पोलीस तपासाला आल्यानंतर हा नराधम विजय खैरनार शेखर हा त्या पोलिसांबरोबर त्या मुलीला शोधायला झाडाझुडपांमध्ये आणि डोंगराळामध्ये आणि रानावनामध्ये फिरत होता. अध्यक्ष महोदय, त्या मुलीचा मृतदेह 3 वर्षाच्या मुलीचा मृतदेह सापडल्यानंतर पोलिसांनी ताबडतोब त्याच दिवशी, ज्या दिवशी मृतदेह सापडला त्याच दिवशी त्या नराधमाला अटक केली. खरं तर बाळासाहेब पाटील पोलीस अधीक्षक आणि उपअधीक्षक सिंधू साहेब, मी दोघांचे अभिनंदन करेल की दोघांनी ताबडतोब त्या नराधमाला म्हणजेच त्या आरोपीला अटक केली. अध्यक्ष महोदय, अटक केल्यानंतर ज्या वेळेस माझी पत्नी अंजुम कांदे आणि आम्ही ज्यावेळेस त्या मुलीच्या आईला भेटायला गेलो, 23 वर्षाची त्या मुलीची 3 वर्षाच्या मुलीची आई, फक्त 23 वर्षाची, तिने आत्महत्येचा 3 वेळा प्रयत्न केला. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये ते लोक जगणार आहे. अध्यक्ष महोदय, माझी आपल्याला नम्र विनंती आहे, इथे जे सभासद जितके सदस्य जितके बसलेत, मला वाटतं प्रत्येकाला बहीण किंवा मुलगी असेल. अध्यक्ष महोदय, 3 वर्षाच्या मुलीवर बलात्कार करायचा, तिला तारेने आवळायचा, तिचा खून करायचा, झाडाझुडपामध्ये फेकून द्यायचं आणि वरतून ताटमानेने त्या गावामध्ये पोलिसांबरोबर फिरायचं. अध्यक्ष महोदय, मला असं वाटतं की कायद्याची भीती ह्या राज्यात राहिली का नाही, असा माझा खरा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, मी आपल्याला नम्र विनंती करतो की त्यावेळेस ज्या मुलीला आणि त्या मुलीच्या बापाला, ज्यावेळेस त्या यज्ञाच्या मुलीला आणि मुलीच्या बापाला भेटलो, त्यावेळेस त्यांची परिस्थिती मी या सभागृहामध्ये शब्दामध्ये वर्णन करू शकत नाही. इतकी वाईट परिस्थिती त्यांची झालेली होती. अध्यक्ष महोदय, मी आपल्याला खरं तर असं म्हटलं पाहिजे, कायद्यात बसत नाही, परंतु ह्या नराधमाला जनतेच्या ताब्यात दिलं पाहिजे आणि याचा खरं तर मुर्दा गाडला पाहिजे, असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. परंतु अध्यक्ष महोदय, माझी एकच मागणी आहे की जर ज्याला कायद्याची भीती नसेल अशा नराधमाला आपण ताबडतोब चांगला सरकारी वकील, ज्याला वेळ असेल, सरकारी वकील ज्याला वेळ असेल तो सरकारी वकील द्याल का? ही केस फास्ट ट्रॅक मध्ये चालवाल का? जो फास्ट ट्रॅकचा न्यायाधीश असेल ती महिला न्यायाधीश असेल का? आणि माझ्या 3 वर्षाच्या चिमुरडीला, माझ्या मुलीसारखी, माझ्या बहिणीसारख्या चिमुरडीला न्याय मिळेल का? आणि अध्यक्ष महोदय, आणि ज्या आमच्या बहिणी आहेत, माता भगिनी आहेत, यांच्यावर ह्या घटनेमुळे मालेगाव तालुक्यामध्ये, ह्या महाराष्ट्रामध्ये, ह्या मालेगाव तालुक्यात, नाशिक जिल्ह्यामध्ये, जळगाव, उत्तर महाराष्ट्रामध्ये ज्या महिलांवर जी दहशत पसरली, ह्या दहशतीसाठी याला फाशीची शिक्षा होईल का? आणि खास करून जे तुम्ही फास्ट ट्रॅक मध्ये चालवणार आहात मंत्री महोदय, त्याला महिलाच न्यायाधीश द्या आणि फास्ट ट्रॅक मध्ये चालवा. आणि जो आपल्याला द्यायचा आहे, मी आदरणीय उज्ज्वल निकम साहेबांचा मी आदर करतो. सरकारी वकील तर दिलेत, परंतु ते खासदार झालेत, त्यांना बऱ्याच वेळा दिल्लीला जायला लागतं. त्याच्यामुळे ही केस 1 महिन्याच्या आत निकाल लागेल का आणि निकाल लागून त्याला फाशी मिळेल का? कारण ज्या वेळेस मी बाळासाहेब पाटील अधीक्षक, पोलीस अधीक्षक आणि सिंधू साहेबांशी बोललो, त्यांच्याकडे सबळ पुरावे आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की याला फाशी होईल. म्हणून अध्यक्ष महोदय, 3च प्रश्न आहे, फास्ट ट्रॅक मध्ये चालेल का? महिला न्यायाधीश असेल का? आणि 1 महिन्याच्या आतमध्ये त्याचा निकाल लागेल का? आणि ज्या वकिलाला, सरकारी वकिलाला वेळ आहे, महाराष्ट्रातल्या प्रसिद्ध, थांबा ना 2 मिनिटं, महाराष्ट्रातल्या प्रसिद्ध वकिलाला वेळ आहे, या मंत्री महोदय उत्तर द्या. आणि आमच्या पालकांना न्याय मिळेल का, अशी माझी मागणी. धन्यवाद अध्यक्ष महोदय. मंत्री महोदय उत्तर द्या. सन्मान्य सदस्य सुहास कांदे यांनी डोंगराळे तालुका, मालेगाव जिल्हा, नाशिक, ती जी संवेदनशील घटना झाली
याची विस्तृत माहिती या ठिकाणी दिली. पोलीस प्रशासनाने देखील तातडीने याची दखल घेऊन सर्व कार्यवाह्या त्या ठिकाणी केल्या आणि आरोपीला न्यायालयीन कोठडी देखील आता 1/12/2025 पासून आजपर्यंत न्यायालयीन कोठडीमध्ये त्या ठिकाणी आहे. सदर प्रकरणामध्ये आजपर्यंत ज्यांनी उत्कृष्ट पद्धतीनं शासनाची बाजू न्यायालयात मांडली ते ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची विशेष सरकारी उपभोक्ता म्हणून नियुक्ती देखील त्या ठिकाणी केलेली आहे आणि या ठिकाणी सदर खटला जलद गतीने न्यायालय वर्ग करण्याबाबत महाप्रबंधक माननीय उच्च न्यायालय मुंबई यांना विधी व न्याय विभागाच्या वतीनं 3 डिसेंबर 2025 रोजी विनंती देखील करण्यात आलेली आहे. आता आपली जी मागणी आहे की त्या ठिकाणी महिला न्यायाधीश असाव्या ही देखील आपली भावना त्या ठिकाणी विधी व न्याय विभागाच्या वतीनं कळवण्यात येईल आणि त्याच पद्धतीनं खटला जलद पद्धतीनं आपण म्हटलं की 1 महिन्याच्या आत शेवटी हा न्यायालयाचा अधिकार आहे. आपण एवढी विनंती न्यायालयाला करू शकतो की लवकरात लवकर याच्यामध्ये त्या ठिकाणी दोषींवर कारवाई व्हावी. अध्यक्ष महोदय हा थांबा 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 मंत्री महोदय थांबा हो थांबा अध्यक्ष महोदय काय समजत नाही मला. अध्यक्ष महोदय मंत्री साहेबांनी सुहास जे कांदेजी निवेदन बोला. केलं सुहास मला कांदे असं बोला. वाटतं की हे पटलावर ठेवावं. अध्यक्ष महोदय मंत्री साहेबांनी जे निवेदन केलं ते पटलावर ठेवावं जेणेकरून त्याची आम्हाला प्रत मिळेल. कारण असं ज्या वेळेस आम्ही पोलीस अधीक्षकांकडे तपास केला त्या तपासांती असे निदर्शनास आले की असं कुठलंही काही झालेलं नाहीये. त्यामुळे मी मंत्री महोदयांना विनंती करतो की आपण जे निवेदन केलेलं आहे ते पटलावर ठेवावं. धन्यवाद. हा चला निश्चितपणे ही माहिती पटलावर ठेवण्यात बोला अध्यक्ष महोदय हो माझ्या देतो. मानवतेला काळीमा फासणारी अशा प्रकारची ही एका नराधमाने केलेली कृती आहे. अध्यक्ष महोदय माझे 2 स्पेसिफिक प्रश्न आहेत. सुहास कांदेजींनी अत्यंत पोटतिडकीने या विषयाची माहिती सदनासमोर ठेवली. माननीय मंत्री महोदयांनी सरकारने तातडीने पावलं उचलली आहेत, आरोपीला अटक केली आहे. माझे 2 स्पेसिफिक प्रश्न असे आहेत की अशा अल्पवयीन मुलींवर जे अत्याचार करतात, त्यांच्यावर बलात्कार करतात, अशा नराधमांना थेट फाशीची शिक्षा झाली पाहिजे. याच्याकरता कायदा करण्याकरता राज्य सरकार प्रयत्न करणार का, हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि या सदनाने शक्ती कायदा पारित केला होता. परवाच राज्याच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी सदनात सांगितलं की काही सर्वोच्च न्यायालयाचे निर्णय त्याच्यामध्ये अधिक्षेपित होत आहेत, त्याच्यामुळे तो कायदा परत आपल्याकडे आलेला आहे. तर शक्ती कायदा त्यातल्या सुधारणा करून या अशा नराधमांना तात्काळ फाशी देण्याकरता सुधारित शक्ती कायदा कधीपर्यंत या सदनासमोर आणणार, असे माझे 2 स्पेसिफिक प्रश्न आहेत. चला मंत्री महोदय. सन्माननीय सदस्य अतुलजी भातखळकर यांनी या गंभीर घटनेबद्दल आणि सर्व सदस्यांच्या मनामध्ये नागरिकांमध्ये असलेला प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला. आपली जी मागणी आहे की तातडीनं अशा पद्धतीनं अल्पवयीन मुलींवर बलात्कार करणाऱ्या नराधमांवर तात्काळ फाशीची शिक्षा होण्याचा कायदा निश्चितपणे ह्या सर्व बाबी तपासून ह्या संदर्भात योग्य कारवाई करण्यात येईल. योग्य सगळं अधिवेशन चालू असताना अध्यक्ष महोदय अधिवेशन चालू असताना माझ्या मतदारसंघात संजय नगर या विभागामध्ये एका 5 वर्षीय अल्पवयीन मुलीवर 14 वर्षाचा मुलांनी अत्याचार केला. अध्यक्ष महोदय लैंगिक अत्याचार केला. अध्यक्ष महोदय मी या सभागृहामध्ये निवेदन केले. माननीय अध्यक्ष महोदय पीठासीन अधिकारी म्हणून अध्यक्ष महोदय स्वतः बसले होते. सरकारला निवेदन करण्यास सांगितलं. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांनाही पत्र दिले. अध्यक्ष महोदय माझी 2 छोट्या मागण्या आहेत. आपण या संदर्भामध्ये अध्यक्ष महोदय आपण मुलींचं उद्ध्वस्त आयुष्य कसं होतं अध्यक्ष महोदय, या ज्या छोट्या वयाच्या मुलींवर असे अत्याचार होतात अध्यक्ष महोदय, त्यापैकी बहुतेक जास्त करून मुली मातृत्वाला वंचितात्मक, त्यांना मातृत्व धारण करता येत नाही. अशा परिस्थितीमध्ये अशा मुली येतात अध्यक्ष महाराज. आपण संवेदनशील असू, आपण चर्चा करू, कायदा करू, परंतु अध्यक्ष महोदय या कायद्याला आणि याला लोकांमध्ये भीती निर्माण झाली पाहिजे. ज्या पद्धतीने लोक त्या पद्धतीने वागतात त्यांच्यामध्ये, त्याच्याऐवजी अध्यक्ष महोदय लोकांना स्वतःच्या मुलं सांभाळायची भीती निर्माण झाली, अशी परिस्थिती आहे अध्यक्ष महोदय. माझी 2 मागणी आहे. पहिली मागणी अध्यक्ष महोदय दोषारोप पत्र लवकरात लवकर म्हणजे तातडीने जवळजवळ 20-25 दिवसाचा आत त्याचा दोषारोप पत्र दाखल झाला पाहिजे एक. आणि अध्यक्ष महोदय जलद गती न्यायालयामध्ये त्याला शिक्षा झाली पाहिजे. त्याला पोक्सो लागत नाही अध्यक्ष महोदय, कारण मुलगा सुद्धा 18 वर्षाच्या वयापेक्षा खालचा आहे.
त्यामुळे त्याला आता ज्युव्हेनाईल कोर्टमध्ये पाठवण्यात आलं आहे. 18 वर्षाचा येईल तो बाहेर येऊ शकणार नाही. अशा पद्धतीने कायद्याचा आपण युक्तिवाद करण्याची आवश्यकता आहे. तर चांगल्यातले चांगले वकील आपण या संदर्भामध्ये देणार का आणि जलद गती न्यायालयामध्ये हा केस पाठवण्यासाठी आपला विधी विभाग अर्ज करणार का, असे अध्यक्ष महोदय माझे 3 प्रश्न आहेत. मंत्री महोदय अरे माईक चालू. सर, घटना ही मुंबईमध्ये घडलेली आहे आणि कालच सन्माननीय सदस्य योगेश सागर यांनी मला त्याची माहिती दिल्यानंतर जी माहिती मी याच्या उपलब्ध करून घेतली त्यानुसार जो मुलगा आहे तो अल्पवयीन आहे. त्याला बाळ सुधारगृहामध्ये आपण जरी पाठवलं असलं तरी सुद्धा त्याच्यावरती कलम आपण ही पॉक्सोची लावलेली आहेत. आता BNSच्या कायद्यानुसार म्हणजे ती तरतूद असल्यामुळे आपण ती कारवाई आपण केलेली आहे. आपली दुसरी मागणी जी होती की जी चार्जशीट आहे ती वेळेत दाखल झाली पाहिजे. आता ते देखील BNSच्या कायद्यानुसार आता आपल्याला 60 दिवसाच्या आतमध्ये ह्या सगळ्या केसेसमध्ये आपल्याला चार्जशीट दाखल करावी लागते. त्यानुसार कारवाई ही करण्यात येईल आणि केस ही जलदगतीने चालण्याकरिता या बाबतीमध्ये योग्य ती कारवाई नक्कीच करण्यात येईल. आपली जी अपेक्षा आहे की फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये वगैरे ही केस चालावी त्याकरता देखील योग्य ती कारवाई करण्यात येईल. चला किशोरप्पा शेवटचा प्रश्न. मंत्री महोदय तुम्हाला बोलायचं आहे. 1 मिनिट. मंत्री महोदयांना बोलायचं. बोला. भूषित. मालेगाव तालुक्यातल्या डोंगराळे गावाची ही अतिशय गंभीर आणि दुर्दैवी घटना ही संपूर्ण महाराष्ट्राने या संदर्भामध्ये त्या ठिकाणी शोक व्यक्त केलेला आहे, राग व्यक्त केलेला आहे. या घटनेच्या संदर्भामध्ये त्या दुर्दैवी बालिकेचे कुटुंब, त्या गावाचे ग्रामस्थ माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना भेटले. त्या ठिकाणी विनंती करण्यात आली फास्ट ट्रॅकवर ती केस चालली पाहिजे, ॲडव्होकेट उज्ज्वलजी निकम यांची नियुक्ती झाली पाहिजे आणि त्या पद्धतीने शासनाने त्यावर कार्यवाही केलेली आहे. अध्यक्ष महोदय, एक चांगली मागणी या ठिकाणी सन्माननीय आमदार महोदयांनी केलेली आहे की महिला न्यायाधीश जर त्या ठिकाणी नियुक्त केल्या गेल्या तर संवेदनशील पद्धतीने आणि विहित कालावधीमध्ये त्याचा जर न्यायनिवाडा झाला, त्याला फाशीची शिक्षा जर झाली तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक चांगला मेसेज, एक धाक त्या ठिकाणी निर्माण होऊ शकणार आहे. आज सभागृहामध्ये दोन्ही सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदय या ठिकाणी उपस्थित आहेत आणि म्हणून माननीय गिरीजी महाजन साहेब पण तिकडे येऊन गेले होते. माझी आपल्याला या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीने विनंती आहे की किमान एक 10 वर्षाच्या आत जे बालिका असतात आणि त्यांच्यावर जर दुर्दैवाने असे प्रसंग घडले तर हे सिस्टम एक क्रिएट झाली पाहिजे की फास्ट ट्रॅकवर ही केस चालणं, वरिष्ठ वकील त्या ठिकाणी देणं आणि फाशीची शिक्षा होण्याच्या दृष्टिकोनातून 1 महिन्या 2 महिन्याच्या आत एक स्पेशल बेंच संपूर्ण राज्यामध्ये जर या संदर्भात निर्माण झालं आणि असा कायदाच जर आपण केला तर खऱ्या अर्थाने त्या बालिकेला न्याय मिळू शकेल. आणि मला वाटतं की हे शेवटचं बलिदान त्या बालिकेचं ते ठरावं. या दृष्टिकोनातून दोन्ही सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदय सभागृहामध्ये या ठिकाणी आहेत. तर या संदर्भातला निर्णय कायदा राज्याच्या वतीने करण्यात यावा आणि अशीच मागणी त्यांच्या पालकांनी पण त्या ठिकाणी केलेली आहे. तर संपूर्ण सभागृहाला मी विनंती करेन की अशा पद्धतीने जर आपण कायदा केला तर मला वाटतं की एक चांगला मेसेज, एक जरब त्या ठिकाणी निर्माण होऊ शकणार आहे. चला पुढे जाऊयात. मंत्री महोदय बोलणार. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, थांबा. चला मंत्री महोदय तुम्हाला बोलायचं काही. अध्यक्ष महोदय, सभागृहाचे सन्मान्य सदस्य दादाजी भुसे यांनी एक अतिशय चांगली सूचना सभागृहामध्ये केलेली आहे. निश्चितपणे अल्पवयीन चला ठीक आहे, बोला. मंत्री महोदय बोला. निश्चितपणे जी सूचना या ठिकाणी दादाजी भुसे किंवा इतर सदस्यांनी आता केली पुढे जाऊ आहे आपण. पुढे जाऊ आणि अल्पवयीन मुलींवर होणारे चला किशोरप्पा बोला शेवटचं. धन्यवाद अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, ज्या पद्धतीची घटना ही मालेगाव तालुक्यात घडली त्याच पद्धतीची घटना मागच्या वर्षभरापूर्वी माझ्याही मतदारसंघामध्ये घडलेली आहे. ह्याच अधिवेशनातून माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदे साहेब असताना त्यांचं सांत्वन त्या ठिकाणी कुटुंबाचं केलं. ह्या अशा नराधमांना पहिली गोष्ट म्हणजे माझी गृह विभागाला विनंती आहे की ह्या घटना घडल्यानंतर आपल्या पोलिसांकडून जर का एव्हिडन्स बरोबर आले नाही, त्यांच्याकडून जर का चुका झाल्या तर असे नराधम हे निर्दोष त्या ठिकाणी सुटू शकतात. त्याच्यामुळे आपल्या विभागाकडून कुठल्याही परिस्थितीत कुठलाही एव्हिडन्स राहणार नाही याची काळजी गृह विभाग घेणार आहे का. दुसरा एक विषय की इथे फाशीच्या बाबतीतला कायदा मला वाटतं अध्यक्ष महोदय या ठिकाणी केला गेला पाहिजे. अशा नराधमांना जोपर्यंत या राज्यात फासावर लटकवलं जात नाही आणि ते चित्र या महाराष्ट्रभर पसरत नाही तोपर्यंत मला वाटतं अशा पद्धतीच्या घटना या ठिकाणी थांबणार नाहीत. म्हणून अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे की ही केस 6 महिन्याच्या आत संपेल का, ह्या अशा नराधमांकरता फाशीचा कायदा आपण या ठिकाणी आणणार का, असे 2 सब्जेक्ट विषय माझे या ठिकाणी आहेत. चला सना मलिक, चला सना मलिक तुम्ही बोला. सना मलिक, ठीक आहे, ठीक आहे. वेळेची मर्यादा आहे, वेळेची मर्यादा आहे, वेळेची मर्यादा आहे. घ्या अध्यक्ष महोदय, थोडक्यात. हमारे मंत्री महोदय ने काफी हमें जानकारी दी है और जहां तक हमारे शालेय शिक्षण मंत्री ने उन्होंने भी बताया कि ये कायदा ऐसा रिवाइज करने की जरूरत है. लेकिन हमारे जो सुप्रीम कोर्ट के जजमेंट्स हैं जिसको हम डॉक्ट्रिन अप्लाई करके आगे बढ़ाते हैं, जिसमें है बच्चन सिंह वर्सेस स्टेट ऑफ पंजाब जो 1980 का जजमेंट है, सुप्रीम कोर्ट ने उसमें रेयरेस्ट ऑफ द रेयर केसेस में फांसी की जो सज़ा है उसको कबूल करते हुए कुछ डॉक्ट्रिन्स के कुछ नियम दिए थे, जिसमें आता है मैनर ऑफ क्राइम. वो मैनर ऑफ क्राइम में हम रेप के या नाबालिग बच्चों के ऊपर अगर कोई ऐसा अत्याचार होता है तो उसको लेते हैं. मोटिव ऑफ क्राइम होता है, इम्पैक्ट ऑन सोसाइटी होता है, अगर सोसाइटी इतने भारी पैमाने पे उसको इसकी मांग करती है तो. साथ ही साथ मैग्नीट्यूड ऑफ क्राइम होता है और विक्टिम्स वल्नरेबिलिटी जिसमें चाइल्ड, वुमेन, एल्डरली ये सब आता है. तो रेयरेस्ट ऑफ द रेयर केस में फांसी की सज़ा अगर हमारे महाराष्ट्र शासन के तरफ से सुझाव जाता है और ये सारे डॉक्ट्रिन को अप्लाई करती है जो सुप्रीम कोर्ट के जजमेंट के हिसाब से, तो ये होना चाहिए. और तुरंत से मतलब सिर्फ 3 साल का नहीं 5 साल का हम देख रहे हैं, ये लगातार हो रहा है. सिर्फ इधर का नहीं है, मैं भी एक माँ हूँ, मेरे पास 2 बेटियाँ हैं, मैं खुद एक औरत हूँ. तो इस तरीके से अगर हम इसी को ऐसे ही आगे बढ़ाते रहे और फास्ट ट्रैक में अगर इस सेशन में हमने इसके ऊपर कायदा बनाने का नियम नहीं लाया तो शायद हम अपने लोगों के ऊपर इंसाफ नहीं कर पाएंगे. और साथ ही साथ एक छोटी सी कहावत है, एक छोटा सा कोट है जो दर्शन मोंडकर ने बोला था, वॉज इट रियली माई फॉल्ट, आस्क द शॉर्ट स्कर्ट. वॉज इट रियली माई फॉल्ट, आस्क द शॉर्ट स्कर्ट. नो इट हैपेंड विथ मी, सेड द बुरका. बट द चाइल्ड, बट द डायपर इन द कॉर्नर कुडंट इवन रिप्लाई. That's it. Thank you. मंत्री महोदय, बरं एक काम करा, बालाजीराव काय म्हणतात त्यांचं एकत्र घ्या. बालाजीराव बोला. अध्यक्ष महोदय, 1 मिनिट. हे माझा विषय जे आहे, आता आमचे मित्र कांदे साहेब सदस्य या विधानसभेचे यांनी जे विषय मांडला तसाच विषय अध्यक्ष महोदय माझ्या मतदारसंघातला विषय आहे. लहान मुलगी 7 वर्षाची, तिच्यावर सुद्धा बलात्कार झालाय अध्यक्ष महोदय. आणि ती दुसरीला मुलगी होती, तिला बलात्कार झाला म्हणून हे लक्षात आलं नाही. जेव्हा तिच्या आईनं आंघोळ घालायला सुरुवात झाली त्यावेळेस काही जागी अवघड जागी तिचे पांढरे डाग दिसले. तिच्या वेळेस आईनं विचारले हे डाग कशाचे आहेत अध्यक्ष महोदय. त्यावेळेस तिला कळालं की माझ्या मुलीवर काही ना काही जी घटना झाली वाईट ती लक्षात आली. आईनं तक्रार केली अध्यक्ष महोदय. आणि गुन्हेगार म्हणजे ईशान लोखंडे हे हा गुन्हेगार माध्यमिक शाळेमध्ये होता, जिल्हा परिषदमध्ये. त्यावेळेस अध्यक्ष महोदय ही घटना वाईट घटना अशी घडली की त्या मुलीला शिकविताना त्यानं स्वतः गणित शिकविताना स्वतः तिला बाहेर घेऊन ग्राउंडवर बाजूला तिच्या पाठीमागे शाळेच्या तिच्यावर बलात्कार केला अध्यक्ष महोदय. त्याच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत अध्यक्ष महोदय. 1 मिनिट अध्यक्ष महोदय. शिंदे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आहेत, अजित पवार साहेब आहेत. मला एक सांगायचं आहे, लक्ष वेधायचं मुख्यमंत्री साहेबाचं उपमुख्यमंत्री साहेबाचं की मंत्री महोदय
की सांगायचं की ही केस फास्ट ट्रॅक मध्ये चलण्यासाठी तुम्ही सांगणार का अध्यक्ष मंत्री महोदय मला सांगा आणि जास्तीत जास्त लवकरात बालाजी अध्यक्ष महोदय सभागृहातल्या अनेक सदस्यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत आणि गेल्या काही काळामध्ये लहान मुलींवरचा बलात्कार आणि खुनाचे प्रकार वाढले नक्की आणि त्यामध्ये पण त्यांना अरेस्ट होते तातडीने गृह विभाग पोलीस विभाग आपला अटक करतो परंतु ते तात्काळ त्यांना जी काही सजा झाली पाहिजे ती होत नसल्यामुळे गुन्हेगारांवर जो काही वचक बसला पाहिजे तो बसत नाही आणि म्हणून मुख्यमंत्री आम्ही चर्चा करून यामध्ये एकतर विशेष वकील तात्काळ देणं फास्ट ट्रॅकवर ही केस चालवणं आणि टाईम बाउंडमध्ये त्याला अशा जर ज्या अतिशय अमानुषपणे अमानवीय घटना ते तर मी केलं होतं ना बाबा अमानवीय घटना ज्या आहेत माणुसकीला काळीमा फासणाऱ्या अशा केसमध्ये विशेष वकील लावून सगळी आपली एव्हिडन्स त्या ठिकाणी पुरावे गोळा सगळे आपण सादर करून त्या आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे यासाठी शासन पूर्णपणे या ठिकाणी प्रयत्न करेल आणि अशा गुन्हेगाराला कायमस्वरूपी धडा शिकवला पाहिजे आणि इतर गुन्हेगारांना त्याचा वचक बसला पाहिजे यासाठी शासन प्रयत्न करेल. चला लक्षवेधी क्रमांक 4 श्री अमोल खताळ. लक्षवेधी क्रमांक 4 वितरित केल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय नाही हे बघा आता हे बघा सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी उत्तर दिलेलं आहे. ऐका ना आपल्याला वेळेची मर्यादा आहे ताई वेळेची मर्यादा असल्यामुळे अध्यक्ष महोदय प्लीज कन्सिडर करा. गेल्या काही काळात आणि विशेष करून माझ्या संगमनेर मतदारसंघामध्ये नाही अंमली पदार्थाच्या तस्करीचे दिलं ना आपण झालं ना प्रकार नाही अनेक लोकांचे हात वरती होते बघा आपण प्रत्येकाला संधी देऊ शकलो नाही. ऐका माझी गोष्ट ऐका त्यातले आपण तरी हे बघा 22 मिनिटं या लक्षवेधीला 22 मिनिटं दिलेली आहेत आणि पुढचं कामकाज करायचं की नाही आपण सांगा. नाही असं नाही असं आपण समजून घेतलं पाहिजे. बोला अध्यक्ष महोदय गेल्या काही काळात मुलींना दिलं ना आपण तुम्ही सांगितलं एकांना दिलं आपण महिलांना असं महाराष्ट्रात आणि विशेष करून माझ्या संगमनेर मतदारसंघामध्ये नंतर मांडा अंमली पदार्थाच्या तस्करीचे प्रकार धडाधड समोर येत आहे. या रॅकेटमध्ये अतिशय घातक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या एमडी ड्रग्सचा समावेश झाल्याने चिंतेचे वातावरण निर्माण झालं आहे. गेल्या काही वर्षापासून संगमनेरमध्ये अवैध धंद्यांना राजकीय राज्याश्रय मिळत होता परंतु आत्ताच्या कालावधीमध्ये आपल्या गृह विभागाच्या पोलीस खात्याच्या वतीने एमडी ड्रग्स वर कारवाया सुरू झाल्यात गांजाच्या कारवाया सुरू झाल्यात. त्यामुळे अध्यक्ष महोदय माझा एक प्रश्न असा आहे या ज्या ड्रग्ज माफिया आहेत आपण बसा प्लीज या ड्रग्ज माफियांवरती मोक्का किंवा MP PMLA अंतर्गत कठोर कारवाई करणार का जिल्हा स्तरावर तसेच तालुका स्तरावर ड्रग्ज विरोधी टास्क फोर्स स्थापन करण्यास का नार्कोटिक्स कायदा या व्यवसायातील आर्थिक उलाढालीमुळे अर्थ मंत्रालयाच्या अखत्यारीत हा विषय येतो. तरी माझी आपल्याला विनंती राहील सरकारला केंद्रीय अर्थमंत्री यांना MD ड्रग्सवर आणखी कठोर कारवाई प्रतिबंध लावण्याबाबत आपण विनंती करणार आहेत का. तसेच या धंद्याला जे यापूर्वीचे ड्रग्ज माफिया सापडले यांचे यापूर्वी राजकीय संबंध सापडले त्यांना केकच्या माध्यमातून काही आमच्या संगमनेरातील राजकीय नेते केक भरवताना सापडले. 2 दिवसापूर्वी जी गांजाची कारवाई झाली त्या गांजाच्या कारवाईचा आरोपी सुद्धा यापूर्वीचे जे तिथले माजी आहेत त्यांच्या गाडीमध्ये फिरताना सापडलेले आहे. तर माझी या निमित्ताने आपल्याला विनंती राहील का हे जे पोलीस प्रशासनावरती सुद्धा स्थानिक काही माजी प्रतिनिधींकडून दबाव आणण्याचा प्रयत्न या ड्रग्सच्या प्रकरणी झाला होता. अध्यक्ष महोदय प्रश्नच माझा आहे का यामध्ये हे ज्या पद्धतीने आज महाराष्ट्रामध्ये संगमनेर सारख्या ठिकाणी ड्रग्सचं प्रमाण वाढलंय हे ड्रग्सचं प्रमाण वाढलंय कारवाई फक्त नावापुरता न होता याच्यावरती कठोर त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. आज 7 आरोपी होते त्यातले 3च जणांना अटक करण्यात आली 4 जण अजून सुद्धा अटक झालेली नाही याबाबत. तसेच हे जे आहेत यांच्यावरती यापूर्वी सुद्धा मागच्या अधिवेशनामध्ये मी एक प्रश्न विचारला होता. आज मी मुख्यमंत्री महोदयांचं उत्तर त्याच्यात आलंय परंतु अतिशय मला सांगायला दुःख होत आहे का पोलिसांचे वरिष्ठ अधिकारी प्रशासनाची दिशाभूल करण्याचं काम करत असता. यापूर्वी सुद्धा मी प्रश्न केला होता कत्तलखान्यांवरती जे आरोपी आहेत त्यांच्यावर प्रश्नच साहेब प्रश्न विचारा पॉइंटेड आता त्याला संदर्भ तर देऊन द्या ना. संदर्भ काय झाला सभागृहात सांगितलं गेलं साहेब छापलेलं खरं असतं का मागच्या वेळेस सांगितलं गेलं
मागच्या वेळेस सांगितलं गेलं MPD अंतर्गत याच्यावर कारवाई झाली, अतिशय खोटं उत्तर त्यावेळेस दिलं गेलं होतं. आज सुद्धा माझं म्हणणं आहे याच्यामध्ये 7 आरोपी असताना 4 जणांना अजून अटक का झाली नाही. या कठोर कारवाई करून MD प्रकरणातील दोषींना फास्ट ट्रॅक न्यायालय त्यांच्यावरती खटला चालवणार का? NDPS कायद्यातील कलम 27A अंतर्गत पोलिसांना अधिकार देणार का? आणि हे जे आहेत यांच्यावरती जे राजश्री यांना मिळतोय, जे राजकीय लोक यांना पाठबळ देत आहे, यांच्यावरती सुद्धा यांना तुम्ही 6 आरोपी करणार का? मंत्री महोदय उत्तर द्या. सन्माननीय अमोल खताळ साहेबांनी या ठिकाणी संगमनेर शहरातली एक घटना सांगितली. ती गोष्ट खरी आहे. त्या 3 आरोपींना अटक करण्यात आली. आरोपींना न्यायालयीन कोठडी देखील त्या ठिकाणी झाली. परंतु त्यांना शंका आहे की अजून काही आरोपींना राजकीय दबावापोटी अटक झालेली नाही. याची पुन्हा सखोल चौकशी करण्यात येईल. असा कुठलाही राजकीय दबाव शासनावर किंवा प्रशासनावर नाही. जर का आपल्याला याच्यामध्ये शंका वाटते तर निश्चितपणे पुन्हा एकदा सखोल कारवाई करण्यात येईल. सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी प्रशासनाला वारंवार सूचना दिलेल्या आहे की ज्या प्रशासनातल्या ज्या देखील अधिकाऱ्याचा थेट संबंध ह्या ड्रग्स रिलेटेड व्यवहाराशी राहील किंवा व्यापाराशी राहील त्याच्यावर थेट निलंबनाची कारवाई त्या ठिकाणी करण्यात येईल. याच्यामध्ये देखील सखोल चौकशी करण्यात येईल. कुठलाही राजकीय दबाव त्या ठिकाणी नसून आपल्याला सांगतो की संपूर्ण राज्यामध्ये याच्यावर नियंत्रण ठेवण्याकरता अँटी नार्कोटिक सेलची स्थापना जिल्हानिहाय आणि तालुका स्तरानिहाय केली आहे. आपल्या अहिल्यानगरमध्ये देखील या अहिल्यानगर जिल्ह्यातील पोलीस घटकांमध्ये व प्रत्येक तालुका स्तरावर स्वतंत्र अंमली पदार्थ विरोधी पथक स्थापन केलेले असून सदर पथकांद्वारे अंमली पदार्थ तस्करी रोखण्याकरता विनाविलंब कारवाई करण्यात येत आहे. चला, आलं उत्तर आपलं पूर्ण आलं ना? पूर्ण उत्तर आलंय आपलं. पुढे जाऊया आता. ज्योतिताई तुम्ही बोला. ज्योतिताईला 1 मिनिट थांबा बसा. नमस्कार. हा, आपल्या महाराष्ट्रामध्ये लहान मुलीपासून वृद्ध महिलांपर्यंत कोणीच सुरक्षित नाहीये. इथे अशी घटना घडलेली आहे. एक 3 वर्षाची चिमुरडी जिला बलात्कार झाला आणि तिला दगडाने ठेचून मारलंय. किती भयानक कंडिशन आहे ती, किती भयानक गोष्ट आहे आणि त्याच्यावर आपण चर्चा करतोय. आणि ह्या चर्चेमध्ये मला असं वाटतं की सगळ्यांनी जो मुद्दा मांडला की फास्ट ट्रॅकवर व्हायला पाहिजे, पण इथे जे सरकारी वकील दिलेत उज्ज्वल निकम साहेब ते जे आहे ते खासदार आहेत, त्यामुळे ते ह्या गोष्टीसाठी वेळ देऊ शकत नाही. कारण आपण आमदार आहे, आपल्याला माहिती आहे की किती आपण बिझी असतो. त्यामुळे तो वकील आहे तो चेंज करावा. कारण कोणत्याही स्त्रीवर जो अन्याय झालाय आपण त्यांना न्याय द्यायचं म्हणतोय, तर न्याय हा वेळेत मिळाला नाही तर तो अन्याय ठरतो आणि त्याच्यामुळे वकील बदलावे आणि तिला लवकरात लवकर तिला त्याचा न्याय मिळावा ही मी विनंती करते. धन्यवाद. ठीक आहे. बोला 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 बोला. आवाज दाबतो अध्यक्ष साहेब आमचा. 1 मिनिट अध्यक्ष महोदय, 2 दिवसापूर्वी मी एक मिनिट महाजन साहेब उत्तर देत आहेत. गायकवाड. अध्यक्ष महोदय, आपण ताई ऐका ना, ऐका बसा, मी सांगतो ना. मी तुमचं उत्तर देतोय. त्याचं उत्तर देत आहेत ना. मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतोय. ही घटना घडल्यानंतर लगेच दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मी त्या ठिकाणी गेलो होतो. दादा भुसे गेले होते आणि तिथे सगळं गाव जमलेलं होतं. त्याच्या घरचे लोक होते. मी त्या ठिकाणी सांत्वन करायला त्या ठिकाणी गेलो होतो. त्या सगळ्या गावांनी मिळून, सगळ्या गावकऱ्यांनी मिळून, तिच्या घरच्या लोकांनी मिळून आम्हाला सांगितलं की आम्हाला उज्ज्वल निकम साहेबांना त्या ठिकाणी त्यांची नेमणूक करा त्या गोष्टी. दुसरा विषय सांगितला फास्ट ट्रॅकमध्ये टाका. तिसरं सांगितलं आमच्या गावाच्यापासून 30 किलोमीटर लांब मालेगाव आहे आणि तिच्यामध्ये कुठेही पोलीस चौकी नाही, कोणी तिथे आमची दखल घेत नाही. आम्हाला इतक्या लांबून यायला जायला पाऊण तास 1 तास लागतो आणि म्हणून आपण 3 मागण्या मी उज्ज्वल निकम साहेबांशी लगेच त्या ठिकाणी बोललो. ते सोलापूरला होते. त्या आधी म्हणत होते मला थोडा वेळ कमी आहे, दुसरं कोणी द्या. आपण सगळ्यांचं म्हणतो नाही त्यांनाच द्या. मी स्पीकरवर फोन लावलेला होता. मग त्यांनी सांगितलं त्यांना द्या म्हणून मी त्यांना सांगितलं तुम्हाला करावंच लागेल. मग त्यांनी त्याला होकार दिला. नंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांशी त्यांचं बोलणं करून दिलं आणि म्हणून आपण उज्ज्वल निकम साहेबांना त्या ठिकाणी दिलं. पोलीस चौकी आपण दुसऱ्या दिवशी सकाळी 5 लोकांची टीम त्या ठिकाणी दिली. ती कंटिन्यू त्या ठिकाणी केली. बांधकामे आपण त्या ठिकाणी पोलीस चौकीचं त्या ठिकाणी करतोय. फास्ट ट्रॅकमध्ये टाकण्याच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांशी मी त्या ठिकाणी बोललो. त्यांनी होकार दिलेला आहे आणि हे सगळं आपण मान्य केलेलं आहे आणि त्याच्या पालकांच्या आणि पूर्ण गावकऱ्यांच्या मंडळावरून केलेलं आहे. उज्ज्वल निकम जे आहेत ॲडव्होकेट त्यांची नेमणूक आपण त्याच्या सांगण्यावरून केलेली आहे. आता आपण म्हटलं त्याला बदलून टाका म्हणजे अजून काहीतरी नुसते विसंगती तयार होईल. आपण आता मदत लक्षवेधीमध्ये कशी पाऊंडर इन्फॉर्मेशन घेणार आहे. नाही बोला. शेवटचं खताळ साहेब थोडक्यात बोला. मंत्री महोदयांनी सांगितलंय थोडक्यात पॉइंटेड प्रश्न विचारा. जिल्हा स्तरावर
ड्रग्ज विरोधी टास्क फोर्स आहे, तर माझी विनंती राहील तो तालुका स्तरावर करावा. तसेच माझं एक म्हणणं होतं, 2 दिवसापूर्वी मी 2 पोलीस कर्मचाऱ्यांचे इथं नावं घेतले होते, चौधरी आणि घोडके नावाचे. हे नगर जिल्ह्यामध्ये गुटख्याची तस्करी करताय, 90 लाख रुपयाचा हप्ता हे घेताय. यांच्याबरोबर नावेद, फिरोज, रईस आणि शेवगावचा आलताप हे सगळे मिळून जिल्ह्यामध्ये जिल्हा नासवण्याचा कार्यक्रम करताय. तर यांच्यावरती तुम्ही कारवाई करणार का? कारण ज्यावेळेस मी सभागृहात नाव घेतलं तर मला अप्रत्यक्षपणे त्यांच्याकडून धमक्या चालू झाल्यात का भविष्यात तुम्हाला खोट्या गुन्ह्यामध्ये गुंतवण्याचा प्रयत्न करण्यात येईल. जर एक पोलीस कर्मचारी या पद्धतीने एका लोकप्रतिनिधी विरुद्ध जर असे स्टेटमेंट देत असेल तर सभागृहाने, सरकारने याची गंभीर दखल घेतली पाहिजे, त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे. नाही नाही प्लीज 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 नाही. हो नाही आता नाही घ्या, मला उत्तर द्या मंत्री महोदय. सन्मान्य सदस्य अमोल खताळ यांनी उपस्थित केलं की अंमली पदार्थाच्या व्यापारास व प्रसार आळा घालण्याची अहिल्यानगर जिल्ह्यातील जी आपली स्वतंत्र अंमली पदार्थ विरोधी पथक आहे ते तालुका स्तरावर देखील आहेत. ठीक आहे, नसल्यास स्थापन करण्यात येईल. दुसरा आपला प्रश्न आहे की काही स्थानिक अधिकाऱ्यांमार्फत अशा पद्धतीचे व्यापार व्यवहार करण्यात येतात, याची देखील चौकशी करण्यात येईल आणि ते जर का याच्यामध्ये दोषी आढळले त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. राहिला प्रश्न आपल्याला धमकी दिल्याचा, त्याची देखील चौकशी करण्यात येईल. अशा पद्धतीनं जर का लोकप्रतिनिधींना धमकी देण्यात असेल तर अशा व्यक्तींवर निश्चितपणे कारवाई करण्यात येईल. चला पुढे जाऊया. नाही पुढे जाऊया ना, तर मला हां बोला. सुमित वानकडे. अध्यक्ष महोदय, मेफेड्रोन हा अतिशय गंभीर असा विषय आहे. हे अतिशय घातक असं ड्रग आहे. रशिया आणि युरोप या देशांपुढे गंभीर संकट या ड्रगनी निर्माण केलेलं आहे. अतिशय अडिक्टिव्ह असं ड्रग आहे. एकदा घेतलं की सायकोलॉजिकल इफेक्ट तरुणांमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात होतात की तो व्यक्ती परत आयुष्यात उठू शकत नाही. आज स्थिती काय अध्यक्ष महोदय की माझ्या मतदारसंघात एक छोटंसं गाव आहे, त्या ठिकाणी 192 करोडचे MD मिळालेत, मेफेड्रोन मिळालेत. हे मेफेड्रोन आपल्या तरुणांना विकल्या जात आहेत. जुजबी केमिकल इंजिनिअरिंगचं किंवा केमिस्ट्रीचं ज्ञान असणारा आणि डार्क वेबमधनं माहिती असणारा कोणीही व्यक्ती याचं प्रोडक्शन करू शकतो आणि बल्कमध्ये प्रोडक्शन करू शकतो आणि अतिशय कमी किमतीमध्ये उपलब्ध असणारं हे ड्रग आहे. हे ड्रग जर गावोगावी जर मिळायला लागलं तर महाराष्ट्रातले करोडो तरुण बर्बाद झाल्याशिवाय राहणार नाही अध्यक्ष महोदय. म्हणून माननीय मंत्री महोदयांना माझी एवढीच विनंती आहे आणि इतकंच मागणं आहे की या मेफेड्रोनचं संकट जर आपल्याला घालवायचं असेल तर शासनातर्फे याच्या मेफेड्रोनच्या समूह उच्चाटनासाठी, त्याच्या पूर्ण माफियाचा बंदोबस्त करण्यासाठी स्पेशल टास्क फोर्स महाराष्ट्राच्या गृह विभागातर्फे स्थापन करण्यात येणार आहेत का? आणि त्या माध्यमातून हे जे काही केमिकल्स जे मॅन्युफॅक्चरिंगसाठी लागतात, बाहेर देशातून जे इम्पोर्ट करावे लागतात, त्याच्यावर बंदी आणण्यात येणार आहेत का? याचा खरेदी विक्रीचं पूर्ण मॉनिटरिंग करण्यात येणार आहेत का? आणि हे मेफेड्रोन कुठेही उत्पादन होऊ नये यासाठी काय सरकार कारवाई करणार आहेत, हा माझा सवाल आहे. मंत्री महोदय. सन्माननीय सदस्य सुमित वानखडे यांनी अतिशय संवेदनशील मुद्दा या ठिकाणी सभागृहात मांडलेला आहे. त्यांनी सांगितलेली माहिती खरी आहे की कारंजा, त्यांच्या मतदारसंघातील कारंजा तालुक्यातील एका छोट्याशा गावामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर मेफेड्रोन हे ड्रग त्या ठिकाणी DRI ह्या केंद्रीय संस्थेने त्या ठिकाणी हस्तगत केलं. त्या ठिकाणी कारवाई देखील करण्यात आली. तो भाग त्या ठिकाणी सील करण्यात आला. ड्रगवर विशेष करून मेफेड्रोन आणि MD या पद्धतीचे इतर ड्रग याच्यावर नियंत्रण ठेवण्याकरिता राज्य शासनाच्या वतीने अँटी नार्कोटिक सेलची स्थापना ऑलरेडी या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या सूचनेनुसार करण्यात आलेली आहे. आपण जी दुसरी सूचना केली का हे ड्रग बनवण्याकरिता जे केमिकल्स बाहेर देशातून इम्पोर्ट केले जातात किंवा अवेलेबल असतात याच्यावर देखील त्या ठिकाणी बंदी घालण्यात येईल आणि भविष्यात असे प्रकार घडू नये याच्याकरता अजून कठोर कायदे त्या ठिकाणी करण्यात येईल. चला लक्षवेधी क्रमांक 10 श्री विक्रम पाचपुते. लक्षवेधी क्रमांक 10. अध्यक्ष महोदय छापल्याप्रमाणे. धन्यवाद अध्यक्ष महोदय. प्रथमतः महसूल खात्याचं ज्या झपाट्याने काम सुरू आहे त्याबद्दल मी आदरणीय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांचं विशेष असं अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न एकदम स्पष्ट आहे की महाराष्ट्रामध्ये जी आता राज्यामध्ये जी ई-पीक नोंदणी सुरू आहे आणि पाहणी जी सुरू आहे, ही पाहणी करत असताना सध्या जे केंद्र सरकारच्या वतीने आणि राज्य सरकारच्या वतीने कपाशी, सोयाबीन, मका, धान
हे खरेदी करण्यासाठी जे राज्यस्तरावरती यंत्रणा चालू आहे, ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती राज्यामध्ये नाफेड आणि NCSIच्या माध्यमातून ही खरेदी होत आहे. आणि ही करण्यामागचं मूळ कारण एवढंच आहे की उत्पन्नाच्या 25% माल हा हमी भावात देऊन खरेदी केला जावा, म्हणजे ज्याच्याने मार्केट स्टेबल होईल आणि शेतकऱ्याला 4 पैशाचा नक्कीच फायदा मिळेल, त्यांना त्यांच्या पिकाचा मोबदला मिळेल. यासाठी ही सगळी खरेदी सुरू आहे. पण याच्यामध्ये एक अट अशी टाकण्यात आलेली आहे की त्या शेतकऱ्याची ई पीक पाहणी झालेली पाहिजे. अध्यक्ष महोदय, जे मंत्री महोदयाच्या माध्यमातून निवेदन करण्यात आलेलं आहे त्यात असं सांगण्यात आलेलं आहे की राज्यात ई पीक पाहणी ही संकल्पना 2021 पासून यशस्वीरित्या राबवण्यात येत आहे. त्याच्यामध्ये असं एक तिसरा पॅराग्राफ आहे. त्याच्यामध्ये असं म्हणलं की शेतकऱ्याने स्वतः शेतात जाऊन पीक पाहणी करणे बंधनकारक आहे. अध्यक्ष महोदय, स्वतः जाऊन करत असताना अनेकदा नेटवर्कचा प्रॉब्लेम होतो, अनेकदा शेतामध्ये नेटवर्क नसतं, काही ठिकाणी GPSचाही प्रॉब्लेम होतो. आणि हे सगळं करण्यासाठी सरकारने आणखीन एक सोय करून दिली की राज्यात खरीप हंगाम 2025 हा दिनांक 1 ऑगस्ट 2025 पासून सुरू असून त्या अंतर्गत 1 ऑगस्ट 2025 ते 30 सप्टेंबर 2025 या कालावधीत शेतकरी स्वतः करून पीक पाहणी ही करू शकतो. तसेच दिनांक 1 ऑक्टोबर 25 पासून सहाय्यक स्तरावरती ई पीक पाहणी नोंद करण्यात येत असून त्याची अंतिम तारीख ही 29 ऑक्टोबर 2025 असे देण्यात आलेली आहे. आणि हे सगळं एकदम पॉइंटेड आहे. आणि हे सगळं म्हणत असताना शेवटचा जो मुद्दा लिहिलाय त्याच्यामध्ये शेवटचं जे वाक्य आहे त्यात असं लिहिलंय की संपूर्ण वर्ष हंगाम 2025 ची ई पीक पाहणी नोंदणी ही 79.06 इतकी झालेली आहे. म्हणजे याच्यामध्ये सरकारच मान्य करते की 21% लोकांची ई पीक पाहणी झाली नाहीये. माझे अध्यक्ष महोदय, आपल्या मार्फत सरकारला ही विनंती आहे, ही ई पीक पाहणीची जी अट नाफेडमध्ये आणि ह्या खरेदीमध्ये टाकलेली आहे, जर ही अट काढावी आणि ही अट जर काढता येत नसेल तर त्याच्यासाठी आपल्याला फिजिकल व्हेरिफिकेशन काय करता येईल का? जर हे केलं तर अनेक शेतकऱ्यांचा अध्यक्ष महोदय फायदा होईल. चला मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, विक्रम पाचपुतेजींनी जी लक्षवेधी आणली आहे ती फार महत्वाची आहे. अध्यक्ष महोदय, ई पीक पाहणी यावरच केंद्र सरकारचं नाफेडची खरेदी, राज्याचे जे केंद्र आहे त्याची खरेदी चालतं आणि ई पीक पाहणी झाल्याशिवाय आपल्याला खरेदी करता येत नाही. म्हणजे खरेदीमध्ये त्या ठिकाणी आपले जे केंद्र आहे ते ई पीक पाहणीच्या आधारावर खरेदी विक्री त्या ठिकाणी केंद्रावर खरेदी होतं. आता ही बाब विक्रम पाचपुतेजी, आपण 3 वेळा मुदतवाढ दिली आहे ई पीक पाहणीला. 3 वेळा मुदतवाढ देऊनही आधी तर आपल्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणीचा आपला फोटो काढून, त्या जमिनीचा शेती पिकाचा फोटो काढून हा त्या ठिकाणी अपलोड करावा लागतो. नंतर आपले जे त्या ठिकाणी जे आपले काही आपण जे तिथले जे लोकल निरीक्षक आहेत ते त्या ठिकाणी अपलोड करतात. पण या ठिकाणी 3 वेळा मुदतवाढ देऊनही ई पीक पाहणीचे काही शेतकरी त्या ठिकाणी ई पीक पाहणी आपली नोंदवू शकले नाही. आता ते सॉफ्टवेअर पुन्हा ओपन करता येत नाही. पण काही शेतकरी हे जे सुटलेले आहेत याकरता आपली मागणी विचारात घेऊन ज्यांच्या 7/12 उतारावर ई पीक पाहणी आली नाही त्याकरता प्रांताच्या अध्यक्षतेखाली तहसीलदार, गट विकास अधिकारी आणि तालुका कृषी अधिकारी या चौघांकडे जे शेतकरी सुटले आहेत त्यांचे अर्ज येतील. 15 जानेवारीपर्यंत आपण वेळ देऊ. ही ऑफलाईन पद्धतीने करावी लागेल कारण आता ते पोर्टल बंद झालं आहे. आणि मग ह्या समितीने हे सर्व अर्ज घ्यायचे, त्या तक्रारीवर निवारण करायचं आणि त्यांचा पंचनामा करायचा. शेवटी आता त्या ठिकाणी खरीप तर गेला आहे, आता रबी त्या ठिकाणी पेरलं झालेली आहे. त्यामुळं खरीपाच्या काळात खरंच त्या ठिकाणी ती शेती होती काय, जी शेतीचा क्लेम त्या ठिकाणी ते करतील किंवा जी पीक जे काही असेल त्याचा ते क्लेम करतील, त्यावर ही समिती आपला रिपोर्ट तयार करेल, तो जिल्हाधिकाऱ्याला देईल. जिल्हाधिकारी हा रिपोर्ट पणनला पाठवेल. पणनवरनं हा रिपोर्ट केंद्र सरकारलाही पाठवावा लागेल कारण केंद्र सरकार जी खरेदी स्वीकारते ते ई पीक पाहणीवर स्वीकारतं. आणि त्यामुळं एक खिडकी आपण ओपन करतो आहे ती म्हणजे ऑफलाईन पद्धतीने. आणि त्यामुळं 15 जानेवारीपर्यंत आपण या समितीला फिजिकली व्हेरिफिकेशन करण्याचा, आलेल्या संपूर्ण शेतकऱ्याच्या मागणीवर विचार करण्याचा आणि किती शेतकरी यावर या ठिकाणी
या ई पीक पाहणीच्या तक्रारी करतील, त्या सर्व तक्रारीवर ही समिती विचार करेल. ही समिती पंचनामा करून विचार करेल. यामध्ये एक धोका फक्त आहे की व्यापारी मात्र या बाबीचा फायदा घेऊ शकतात. व्यापारी आता हे फिजिकल समिती तयार ही समिती तयार केल्यानंतर जे फिजिकल अर्ज येतील, ज्या शेतकऱ्याच्या सातबारावर ई पीक पेराची नोंदणी आली नाही त्यांच्या काहीतरी व्यापारी या ठिकाणी उद्योग करू शकतात. याची दखल आपल्याला घ्यावी लागेल, याच्यावर लक्ष ठेवावं लागेल. फक्त जे खरेखुरे शेतकरी यातनं सुटलेले आहे त्या शेतकऱ्यांनाच या ठिकाणी या समितीसमोर आपण आणण्याचा प्रयत्न करू. यांनी जो अहवाल दिला तेवढा अहवाल मात्र सरकार स्वीकारेल असं या ठिकाणी करता येईल. त्यामुळे आपली मागणी अंशतः मान्य करता येईल. चला पुढे जाऊया. झालं ना, सविस्तर उत्तर दिलं. सविस्तर उत्तर मंत्री महोदयाने दिलं. आता पुढे जाऊया. लक्षवेधी क्रमांक 11 श्री प्रवीण तायडे. माननीय अध्यक्ष महोदय, माझ्या अचलपूर मतदारसंघात वासनी प्रकल्प, बोर्डी नाळा प्रकल्प, राजुरा प्रकल्प, राजना पूर्णा बॅरेज प्रकल्प असे प्रामुख्याने 4 मोठे प्रकल्प आहे. मात्र हे प्रकल्प 2016 पासून ठेकेदारापासून वसुली, पर्यावरण, काही न्यायालयीन प्रकरणे अशा विविध कारणाने रखडलेले आहे. वासनी मध्यम प्रकल्पावर 643 कोटी खर्च झाला. प्रकल्पामुळे एकूण 5043 हेक्टर शेती क्षेत्रात सिंचनाचा लाभ होणार आहे. त्यामुळे एकतर 65.65 कोटीचे दायित्व या प्रकल्पाला मंजूर करावे किंवा नवीन टेंडर प्रक्रिया तरी करावी, कारण यावर धोरणात्मक निर्णय घेतल्यास हा प्रकल्प पूर्णत्वास जाईल. त्याचप्रमाणे माझ्या मतदारसंघातील अपूर्ण असलेली बोर्डी नाला प्रकल्प, राजना पूर्णा बॅरेज प्रकल्प, राजुरा प्रकल्प हे सुद्धा अपूर्ण आहे. या प्रकल्पांना सुद्धा काही किरकोळ निधीची आवश्यकता आहे. हे सर्व प्रकल्प जर पूर्ण झाले तर या प्रकल्पामुळे एकूण 11,930 जवळपास 12,000 हेक्टर शेती क्षेत्रात सिंचनाचा लाभ होईल. आणि या सिंचनाच्या अभावामुळे कोरडवाहू शेती करणारे माझे मायबाप शेतकरी राजा हा आनंदी होईल. हे प्रकल्प जर पूर्ण झाले तर शेतीच्या पीक उत्पादनामध्ये वाढ होईल, ज्यामुळे काही प्रमाणात का होईना शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यास मोठी मदत होईल. म्हणून कोणत्या धोरणामुळे किंवा काही निधी अभावी जे प्रकल्प रखडलेले असेल, माझी आपणास विनंती आहे की यावर योग्य तो निर्णय, योग्य तो आदेश आपण द्यावे. निधीची उपलब्धता व धोरणात्मक निर्णय घेतल्यास शेतकऱ्यांना नवसंजीवनी मिळेल करिता मी माझ्या या लक्षवेधीच्या माध्यमातून शासनाचे लक्ष वेधीत आहे. तसेच बोर्डी नाला प्रकल्पाचे सानुग्रह अनुदान तात्काळ वितरित करावे हे आपणास विनंती करतो. धन्यवाद. मंत्री महोदय. प्रश्न काय? माननीय मंत्री महोदय महाजन साहेब. नाही, त्यांनी विनंती केलेली आहे ती सगळी मान्य. जाऊ दे तर ठीक आहे. अध्यक्ष महोदय, वासनी धरणाच्या बाबतीमध्ये आणि जवळपास अजून 3 धरणं आहेत त्यांचे छोटे मोठे, त्यांच्या बाबतीमध्ये त्यांनी या ठिकाणी प्रश्न उपस्थित केलेला आहे. खरं आहे 2008 मध्ये हा वासनी प्रकल्प जो आहे त्याला प्रमा मिळाली 102,81,00,000 रुपयांची. त्यानंतर प्रथम सुरुपमा त्याची लगेच एका वर्षाने झाली 197 कोटी रुपयाची. मूळ धरण त्याचं काम त्याची निविदा 100 कोटीची होती आणि 19 कोटी रुपये त्याला तो अभाव गेला आणि म्हणून 119 कोटी रुपयाचं हे सगळं काम आहे. ही वस्तुस्थिती आहे. आणि गेल्या अनेक दिवसांपासून हा प्रकल्प जो आहे हा प्रलंबित आहे. यामध्ये नंतर अतिरिक्त दायित्वाची भानगड जरा उपस्थित झाली 65 कोटी रुपयाची. आता ते देऊ नये म्हणून आपल्या शासनाचं धोरण आहे, ते कुठून द्यायचं, कसं द्यायचं. आणि म्हणून हा प्रकल्प थोडा अपूर्ण अवस्थेमध्ये या ठिकाणी आहे. याची मोठी स्टोरी आहे, पण या ठिकाणी मी त्याच्यामध्ये जाणार नाही. पण सन्मान्य सदस्य त्यांच्या भावना या ठिकाणी लक्षात घेऊन या ठिकाणी आपण हा प्रकल्प आता लवकर मार्गी लावण्याच्या दृष्टीने आपण कामाला लागलेलो आहोत. आता निविदेवर अतिरिक्त दायित्व मंजूर न करता उर्वरित कामाची जी नव्याने निविदा काढून 65 कोटी रुपये जवळपास अतिरिक्त दायित्व त्याचं त्या ठिकाणी आहे आणि ते आता देणं शक्य नाही आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी सगळ्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून ठरवलं आहे की आता नव्याने टेंडर काढावं अतिरिक्त दायित्वाचं आणि तात्काळ हा प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लावावा. तसंच मान्य उच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या अनुषंगाने कंत्राटदाराकडून वसूल करायची रक्कम त्याच्या चालू म्हणजे 25 कोटी रुपयाचा एक अजून डिफरन्स त्याच्यामध्ये पडलेला आहे. मध्ये एक तक्रार झाली होती, नंतर त्याच्यामध्ये निर्णय आलेला आहे आणि त्यात 25 कोटी रुपयाच्याकडून वसूल करावे असा एक निर्णय आलेला आहे. आणि म्हणून ते सुद्धा वसूल करण्याच्या संदर्भामध्ये या कामाच्या ज्याच्याकडे अजून इतर कामं आहेत कंत्राटदाराकडे, तो मोठा ठेकेदार आहे, त्या इतर कामातून त्याच्या देयकामधून ती वसूल करावी असा एक त्या ठिकाणी निर्णय झालेला आहे. आणि म्हणून हे सगळी परिस्थिती लक्षात घेता
आपण लवकरात लवकर आता या सगळ्या वसुल्या करून हा प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लावणार आहोत. त्या ठिकाणी दुसरा प्रश्न आहे राजनाचा. त्याला हा प्रकल्पसुद्धा अतिशय जुना प्रकल्प आहे, म्हणजे 8-9 मधला प्रकल्प आहे. 64,69,00,000 रुपये त्याची प्रमा होती. नंतर ती व्यपगत झाली, त्याच्यावर खर्च झाला नाही. नंतर 14 मध्ये पुन्हा तो प्रकल्प हाती घेण्याबाबत प्रतिबंध घालण्यात आले राज्यपाल महोदयांकडून. 14 पासून त्याच्यावर बजेट नव्हता म्हणून ते काम तसंच पेंडिंग पडलं. नंतर 14 मध्ये राज्यपालांनी फतवा काढला की नवीन कामं घेऊ नये, कारण आधीच आपली कामं खूप झालेली होती. त्यामुळे मग ते काम आपल्याला त्या ठिकाणी घेता आलं नाही आणि म्हणून ते काम आता पेंडिंग पडलेलं आहे. पण आता आम्ही SLTC कडून जवळपास 420 कोटी 4 लाख याचा प्रस्ताव त्या ठिकाणी मंजूर झालेला आहे. आता त्याची पुढची जी सगळी प्रक्रिया आहे, लेआउट मंजूर करणे, काय त्याच्यामध्ये काय बदल केलेले आहेत मातीमध्ये, दरवाजामध्ये, या सगळ्या गोष्टी त्या नव्याने करून आम्ही त्या ठिकाणी प्रमा या ठिकाणी देऊ आणि लगेच त्या कामाला आपण त्या ठिकाणी सुरुवात करू. अशा 3 कामं आहेत. आणि आज दुपारी 3 वाजता बैठक आहे विदर्भ विकास महामंडळाची. ते सगळे अधिकारी आलेले आहेत. मी सन्मान्य सदस्यांना त्या ठिकाणी विनंती करेल की आपण त्या ठिकाणी आलात तर अतिरिक्त अधिक माहिती दिला आपल्या ठिकाणी मिळेल आणि आपला प्रश्न आपण लवकरात लवकर, कारण अनेक वर्ष 2008 पासून हे सगळे प्रश्न 2018 वर्षापासून प्रलंबित आहेत, ते आपण तात्काळ मार्गी लावू. चला, लक्षवेधी क्रमांक 12 श्री अतुल बाबा भोसले. क्रमांक 12 अध्यक्ष महोदय, पुणे ते बँगलोर जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 वर अनेक दिवसापासनं 6 पदरीकरणाचं काम चालू आहे. कराडच्या पंकज हॉटेलपासून नांदलापूरपर्यंत जाणारा जो उड्डाण पूल आहे, त्या उड्डाण पुलाचं काम गेल्या 3 वर्षापासून अत्यंत संथ गतीनं चालू आहे. अध्यक्ष महोदय, जे रेजिस्टर्ड आत्तापर्यंत अपघात झालेले आहेत त्या अपघातांची संख्या 100 वर गेलेली आहे आणि या 100 अपघातांमध्ये साधारण 54 लोकांना आपले प्राण गमवावे लागलेत. अध्यक्ष महोदय, एक अत्यंत गंभीर घटना घडली की पिंपळगाव मधल्या कॉलेजची बस सहलीसाठी कणकवलीला गेली होती आणि कणकवलीवरनं परत पिंपळगावला जात असताना त्या बसचा अपघात कराड तालुक्यामधल्या वाठार गावाजवळ झाला. तो अपघात झाला असताना कृष्णा हॉस्पिटलची सगळी जी टीम आहे ती आम्ही तिथं पाठवून दिली, ॲम्ब्युलन्स पाठवून दिल्या. 40 मुलं त्या बसमध्ये होती. 40 मुलांपैकी 6 मुलं ही ICU मध्ये ॲडमिट करावी लागली. त्या 6 पैकी 2 मुलं अशी होती, एकाला स्पायनल इंजरी झाली, एकाला सब ॲरेक्नॉइड हिमरेज झालं. सुदैवाने कुठलीही जीवितहानी त्याच्यामध्ये घडली नाही. अध्यक्ष महोदय, माझं आदरणीय मंत्री महोदय बाबा महाराजांना 4 प्रश्न आहेत. पहिला प्रश्न असा आहे की हा रस्ता कंप्लीट करण्यासाठी डेडलाईन काय आहे? कारण मागं सभागृहामध्ये असं सांगण्यात आलं होतं की ऑक्टोबरपर्यंत पुलाचं काम पूर्ण होईल, पण अजूनपर्यंत पुलाचं काम पूर्ण झालेलं नाही. 83% पुलाचं काम पूर्ण झालंय असं जरी आपण म्हणत असू तरी सुद्धा तिथं साईटवर लेबर नाही आहे, साईटवर प्रोजेक्ट इंचार्ज नाही आहे. आणि अध्यक्ष महोदय, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्व्हिस रोडचं सुद्धा रिपेअरचं काम कधी होणार याची सुद्धा आपल्याला डेडलाईन असणं गरजेचं आहे, कारण सर्व्हिस रोडमुळे देखील अपघात मोठ्या प्रमाणावर तिथं घडतात आहे. आणि माझी आदरणीय बाबा महाराजांना दुसरी एक विनंती आहे की आपण राज्याच्या सार्वजनिक बांधकाम खात्याच्या वतीनं अशा पद्धतीची एक शिफारस ही केंद्र सरकारकडे करणं गरजेचं आहे की जे अशा पद्धतीचे ठेकेदार आहेत, जे वेळेत काम पूर्ण करत नाहीत, जे ठेकेदार आपण राज्याने किती सूचना दिल्या तरी त्या गांभीर्यानं घेत नाहीत, याच्यावर काही कारवाई ही नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियाच्या माध्यमातून होणार का, याच्यासाठी देखील आपण शिफारस करणार आहे का, हे देखील आदरणीय मंत्री महोदयांना इथं सांगणं गरजेचं आहे. मला सभागृहाच्या द्वारे आदरणीय मंत्री महोदयांना एवढंच म्हणायचं आहे की बाबा महाराज, तुमची करडी नजर या ठेकेदारावर जर का पडली तर बाबा महाराज हे काम लवकर पूर्ण होईल, याच्याबद्दल आपण तशा सक्त सूचना कराव्यात, अशा पद्धतीची विनंती मी आपल्याला करत आहे. ठीक आहे, चला आता पुढे. अध्यक्ष महोदय, असा नियम नाहीये लक्षद्वीपवर 4 विचारायला पाहिजेत. सातारा कागल या नॅशनल हायवेचं काम सन्मान्य नितीनजी गडकरींच्या माध्यमातून हे घेण्यात आलं आणि हे काम सुरू आहे, प्रगतीपथावर आहे. नक्कीच थोडेफार कामामध्ये संबंधित ठेकेदारांनी काही दिरंगाई केली आहे, पण
ज्याचा उल्लेख आता सन्मान्य अतुल भोसले बाबांनी केला. या संदर्भात पहिलं तर या आधीच आपण केंद्र सरकारला या हायवेचं काम जलद गतीनं व्हावं आणि या हायवेचे जे ठेकेदार आहे त्यांच्याकडनं जी दिरंगाई होतीये याच्याबद्दल आपण सन्मान्य गडकरी साहेबांच्या ऑफिसशी साहेबांशी आपण पत्रव्यवहार केलाय आणि कालच दिल्लीमध्ये सन्मान्य गडकरी साहेबांनी या हायवेच्या बाबतीमधली बैठक त्यांनी घेतली, निर्णय पण गेले. साधारण या हायवेचं काम मार्च 2026 पर्यंत पूर्ण करण्याचं कालच्या बैठकीमध्ये निर्णय झालाय. त्याचबरोबर दुसरी यातली एक जी एजन्सी आहे जी काम नीट करत नाही किंवा वेळ लावते आहे त्यांना काही 15 दिवसाचा कालावधी सन्मान्य गडकरी साहेबांनी दिला आणि त्याच्यामध्ये जर त्यांनी प्रगती दाखवली नाही तर त्यांना टर्मिनेट करण्याचा पण निर्णय सन्मान्य गडकरी साहेबांच्या इथं किंवा नॅशनल हायवेवरनी घेतलेला आहे. ज्या अपघाताबद्दल तो उल्लेख केला गेला तो अपघात हा नुकताच तो अपघात झाला आहे आणि या अपघातामध्ये खरं म्हणजे अध्यक्ष महोदय बॅरिकेड वगैरे त्या ठिकाणी सिमेंटचे सर्व लावलेले होते आणि जी बस आहे या बसच्या ड्रायव्हरनं हे दिले की बसला कुत्रं आडवं आल्यामुळं त्याचा गाडीवरचा ताबा सुटला आणि हा अपघात झाला आहे. पण तरी पण जी परिस्थिती आहे जे सन्मान्य आमदार महोदयांनी सांगितलं त्याच्यावर या रस्त्याचं म्हणजे सेफ्टीच्या दृष्टीने जे करणं गरजेचं आहे त्या सर्व बाबी परत एकदा तपासून घ्यायला सांगितलेल्या आहेत नॅशनल हायवेवाल्यांना. त्याचबरोबर पुलाचं काम पण लवकरच कराडमधला जो फार मोठा पूल जो आहे ते जे मान्य आमदार साहेबांनी सांगितले की 83% पूर्ण झालं आहे आणि त्याच्या अप्रोचेसचं इथं थोडं लँड ॲक्विजिशनचे वगैरे कामं होती, अतिक्रमणाचे काही विषय होते ते सुद्धा आता संपलेत. त्यामुळं लवकरच पुलाचं कामसुद्धा पूर्ण होईल आणि सार्वजनिक बांधकाम विभाग जरी नॅशनल हायवेचं काम असलं तरी आमचं पूर्णपणे या रस्त्यावर किंवा हायवेच्या याच्यावर लक्ष आहे कारण हा सर्वांच्या दृष्टीनं सातारा, उंब्रज, कराड, कोल्हापूर आणि तसंच बँगलोरला जाण्यासाठी हा हायवे जो आहे आणि कोकणात जाण्यासाठी सुद्धा याच्यावर प्रचंड वाहतूक असते. त्यामुळे हे काम लवकरात लवकर पूर्ण करून घेण्याच्या दृष्टीनं जे आहे ते म्हणजे सूचना दिल्या गेलेल्या आहेत. चला पुढे शोक प्रस्ताव. मी पुढील प्रमाणे शोक प्रस्ताव मांडतो. श्री शिवराज विश्वनाथ पाटील, माजी लोकसभा अध्यक्ष, माजी केंद्रीय मंत्री, माजी अध्यक्ष महाराष्ट्र विधानसभा यांचे दुःखद निधनाबद्दल हे सभागृह अतीव्र दुःख व्यक्त करते. कैलासवासी शिवराज विश्वनाथ पाटील यांचा जन्म 12 ऑक्टोबर 1935 रोजी लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यात चाकोर येथे झाला. त्यांचे शिक्षण BSc LLM पर्यंत झाले होते. कैलासवासी शिवराज पाटील यांनी सुरुवातीस हैदराबाद, लातूर व छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी शिक्षक व कायद्याचे प्राध्यापक म्हणून सेवा केली. लातूर नगरपालिकेच्या राजकारणातून त्यांनी राजकारणाला सुरुवात केली. ते ऑगस्ट 1966 ते मार्च 1970 या कालावधीत लातूर नगर परिषदेचे नगराध्यक्ष होते. ते 1972 मध्ये महाराष्ट्र विधानसभेवर प्रथम निर्वाचित झाले. फेब्रुवारी 1978 मध्ये त्यांची विधानसभेवर फेरनिवड झाली. फेब्रुवारी 1977 ते एप्रिल 1977 पर्यंत त्यांनी विधी व न्याय, पाटबंधारे व राज्य शिष्टाचार खात्याचे उपमंत्री म्हणून कार्य केले. त्यांची जुलै 1977 मध्ये उपाध्यक्ष तर मार्च 1978 मध्ये अध्यक्ष महाराष्ट्र विधानसभा म्हणून निवड झाली. महाराष्ट्र विधानसभेच्या अध्यक्षपदी डिसेंबर 1989 मध्ये राजीनामा दिल्यानंतर जानेवारी 1980 मध्ये ते प्रथम लोकसभेवर निर्वाचित झाले. त्यांनी तब्बल 7 वेळा लातूर मतदारसंघाचे लोकसभेत प्रतिनिधित्व केले. सन 1980 ते सन 1982 मध्ये केंद्रीय संरक्षण मंत्री, राज्यमंत्री,
सन 1982 ते 1983 मध्ये केंद्रीय वाणिज्य राज्यमंत्री, सन 1983 ते 1984 व सन 1984 ते 1986 केंद्रीय विज्ञान व तंत्रज्ञान राज्यमंत्री, सन 86 ते सन 1988 मध्ये केंद्रीय संरक्षण उत्पादन राज्यमंत्री, 1988 ते 1989 मध्ये केंद्रीय नागरी विमान वाहतूक व पर्यटन राज्यमंत्री, तसेच 19 मार्च 1990 ते 13 मार्च 1991 लोकसभा उपाध्यक्ष, तर दिनांक 10 जुलै 1991 ते 22 मे 1996 लोकसभा अध्यक्ष म्हणून त्यांनी उत्कृष्ट कार्य केले. त्यांनी जुलै 2004 ते जानेवारी 2010 मध्ये राज्यसभा सदस्य असताना 22 मे 2004 ते 30 नोव्हेंबर 2008 या कालावधीत देशाचे केंद्रीय गृहमंत्री म्हणून कार्य केले. त्यानंतर ते 22 जानेवारी 2010 ते 22 जानेवारी 2015 या कालावधीत पंजाब राज्याचे राज्यपाल होते. कैलासवासी शिवराज पाटील चाकूरकर यांनी लोकसेवेचा नवा आदर्श निर्माण केला होता. साधेपणा आणि नैतिक मूल्यांचे ते प्रतीक होते. आपल्या प्रदीर्घ राजकीय कारकिर्दीत लोकसभा अध्यक्ष, केंद्रीय मंत्री, महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पंजाब राज्याचे राज्यपाल अशी विविध पदे भूषवत असताना त्यांनी राजकारणातील नैतिकता कायम जपली. लोकसभा अध्यक्ष म्हणून काम करीत असताना लोकसभेचे आधुनिकीकरण, संगणकीकरण, संसदेच्या कामकाजाचे थेट प्रक्षेपण, संसदेची नवीन ग्रंथालय इमारत यासारख्या उपक्रमांना त्यांनी गती दिली. त्यांच्या कारकिर्दीतच उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार सुरू झाले. भारतीय संविधानाचा त्यांचा गाढा अभ्यास होता. लोकशाहीच्या बळकटीकरणासाठी त्यांनी दिलेले योगदान कायम स्मरणार्थ राहील. अशा या ज्येष्ठ लोकप्रतिनिधीचे, कुशल संघटकाचे तसेच उत्तम प्रशासकाचे शुक्रवार दिनांक 12 डिसेंबर 2025 रोजी दुःखद निधन झाले आहे. सन्मान्य सदस्यांनी स्तब्ध उभे राहून शोक प्रस्ताव संमत करावा अशी विनंती आहे. खाली बसावे. शोक प्रस्ताव संमत करण्यात आला आहे. प्रस्तावाची एक प्रत व विधिमंडळाचे स्मृतिपत्र शोकाकुल कुटुंबियाकडे पाठवण्यात येईल. बोला बोला. अध्यक्ष महोदय, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे. माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, महसूल मंत्री सभागृहात आहेत. अध्यक्ष महोदय, हिवाळी अधिवेशनामधील दिनांक 12 डिसेंबर 2025 रोजीच्या महसूल मंत्री यांनी वर्ग 2 मधून वर्ग 1 मध्ये येताना जे दर 10% होते ते 5% करण्याचा निर्णय घेतला. त्याचे मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रातील गृहनिर्माण संस्थांनी स्वागत केलं. आम्ही देखील स्वागत केलं. अध्यक्ष महोदय, आज फक्त पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन माझं एवढंच आहे की ज्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल ज्या संस्था आहेत 60%पेक्षा जास्त, ते 10% दर भरू शकत नाहीत व स्वयंपूर्ण विकास देखील करू शकत नाही. कारण दिनांक 4 मार्च 2025 मधील अधिसूचनेनुसार 5%साठी असलेल्या पंतप्रधान आवास योजना व स्वयंपूर्ण विकास या सर्व अटी शर्तीतून काढून गृहनिर्माण संस्थांना फ्री होल्ड करण्याबाबत समाविष्ट करावं आणि सरकारने निवेदन करावं अशी माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे. माननीय अध्यक्ष महोदय, मुंबईच्या सर्वच विधानसभा सदस्यांनी आणि परिषदमधले सदस्यांनी जे आर्थिक दुर्बल घटक आहेत 60%च्या जवळपास वर, त्यांना 5% करावं 10%वरून अशी मागणी आली आहे. ही मागणी शासनाच्या विचाराधीन आहे. अर्धा तास चर्चा आहे का? ठीक आहे, अर्धा तास चर्चा आहेत ना. 2:19 झालेली आहेत. 3 वाजता आपण अंतिम आठवड्या प्रस्तावावरती चर्चा घेणार आहोत. हो, थांबा, तेच बोलू दे ना. आता आपण 3 वाजेपर्यंत आपल्या जो विरोधकांचा प्रस्ताव आहे, विरोधी पक्षाचा जो प्रस्ताव आहे त्याच्यावरती चर्चा घेऊ आणि 3 हो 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 त्याआधी आपण 2 बिलं संपवूया आणि मग
चर्चा घेऊ. ठीक आहे. शासकीय विधेयके पुरस्थापनार्थ हो दे, सन बिलाव दे. 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 109. अध्यक्ष महोदय, सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 109 महाराष्ट्र कारागृह व सुधार सेवा विधेयक 2025 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. प्रश्न असा आहे की सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 109 महाराष्ट्र कारागृह व सुधार सेवा विधेयक 2025 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 109 महाराष्ट्र कारागृह व सुधार सेवा विधेयक 2025 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे का? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. प्रभारी मंत्री. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 109 महाराष्ट्र कारागृह व सुधार सेवा विधेयक 2025 मांडतो. सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 109 महाराष्ट्र कारागृह व सुधार सेवा विधेयक 2025 मांडण्यात आले. विचार, खंडशः विचार व संमत करणे. सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 108. अध्यक्ष महोदय, सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 108 महाराष्ट्र मालकी हक्काच्या फ्लॅट्सबाबत जे बांधण्यास प्रोत्साहन देणे, ज्यांची विक्री, व्यवस्था व हस्तांतर यांचे नियमन करण्यासंदर्भातली सुधारणा व विधिग्राह्यकरण विधेयक 2025 विचारात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 108 महाराष्ट्र मालकी हक्काचे फ्लॅट बाबत विधेयक 2025 विचारात घेण्यात यावे. प्रश्न असा आहे की सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 108 महाराष्ट्र मालकी हक्काच्या फ्लॅट्स बाबत विधेयक 2025 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 ते 6, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 2 ते 6, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. मंत्री महोदय. सन्मान्य अध्यक्ष महोदय, सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 108 महाराष्ट्र मालकी हक्काच्या फ्लॅट्सबाबत जे बांधण्यास प्रोत्साहन देणे, त्याची विक्री, व्यवस्था, हस्तांतरण यांचे नियमन करण्यासंबंधी सुधारणा व विधिग्राह्यकरण विधेयक 2025 सुधारणा स्वीकृत संमत करावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 108 महाराष्ट्र मालकी हक्काच्या फ्लॅट्सबाबत विधेयक 2025 संमत करावे. प्रश्न असा आहे की सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 108 महाराष्ट्र मालकी हक्काच्या फ्लॅट्सबाबत विधेयक 2025 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले. विधान परिषदेने संमत केल्याप्रमाणे विचार, खंडशः विचार व संमत करणे. सन 2025 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 16. माननीय अध्यक्ष महोदय, विधान परिषदेने संमत केलेले सन 2025 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 16 महाराष्ट्र झोपडपट्टी सुधारणा, निर्मूलन आणि पुनर्विकास तिसरी सुधारणा विधेयक 2025 मी आपल्या अनुमतीने मांडतो. विधेयक मांडण्यात आले. अध्यक्ष महोदय, विधान परिषदेने संमत केलेले 2025 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 16 महाराष्ट्र झोपडपट्टी सुधारणा, निर्मूलन आणि पुनर्विकास तिसरी सुधारणा विधेयक 2025 विचारात घ्यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की विधान परिषदेने संमत केलेले सन 2025 विधान परिषद विधेयक क्रमांक 16 महाराष्ट्र झोपडपट्टी सुधारणा, निर्मूलन व पुनर्विकास तिसरी सुधारणा विधेयक 2025 विचारात घ्यावे. प्रश्न असा आहे की विधान परिषदेने संमत केलेले सन 2025 विधान परिषद विधेयक क्रमांक 16 महाराष्ट्र झोपडपट्टी सुधारणा, निर्मूलन आणि पुनर्विकास तिसरी सुधारणा विधेयक 2025 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात आले. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 2, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. प्रभारी मंत्री. माननीय अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र विधान परिषदेने संमत केलेले सन 2025 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 16
महाराष्ट्र झोपडपट्टी सुधारणा निर्मूलन आणि पुनर्विकास तिसरी सुधारणा विधेयक 2025 संमत करण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रश्न असा आहे की विधान परिषदेने संमत केलेले सन 2025 विधान परिषद विधेयक क्रमांक 16 महाराष्ट्र झोपडपट्टी सुधारणा निर्मूलन आणि पुनर्विकास तिसरी सुधारणा विधेयक 2025 संमत करावे. प्रश्न असा आहे की विधान परिषदेने संमत केलेले सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 16 महाराष्ट्र झोपडपट्टी सुधारणा निर्मूलन आणि पुनर्विकास तिसरी सुधारणा विधेयक 2025 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले. सीएम साहेबांचं निवेदन. बृहन्मुंबई क्षेत्रातील फनेल झोन, जुहू मिलिटरी ट्रान्समिशन स्टेशन, कांदिवली, मलाड, सीओडी परिसर, संरक्षण क्षेत्रालगतच्या जमिनी आणि इतर काही कारणांमुळे काही क्षेत्रांवर इमारतीचा पुनर्विकास पूर्ण क्षमतेने करणे शक्य नाही. अशा क्षेत्रातील इमारतींचा पुनर्विकास व्हावा या हेतूने नवीन हाऊसिंग फॉर ऑल ही योजना तयार करून मुंबईमधील इमारतींचा पुनर्विकास करण्यास चालना देण्यात येणार आहे. या नवीन योजनेच्या माध्यमातून आपण EWS घटकासाठी 300 चौरस फुटापर्यंतचा FSI विनामूल्य प्रदान करण्यात येणार असून आर्थिकदृष्ट्या कमकुवत घटकांसाठी LIG 600 चौरस फूटपर्यंतची सदनिकांची पुनर्बांधणी विनाशुल्क व्हावी यासाठी या योजनेत तरतूद करण्यात येत आहे. यासाठी लागणारा इन्सेंटिव्ह FSI देय करण्यात येत असून मूळ जमीन मालकांचा बेसिक FSIचा हक्क हा अबाधित राहील. न वापरता येणारे क्षेत्रफळ अनकन्झ्युम्ड FSI TDRच्या स्वरूपात उपलब्ध करून देण्याचे नियोजित आहे. ज्यामुळे पुनर्विकास प्रकल्पासाठी रक्कम उभारणे शक्य होईल. या नवीन योजनेमध्ये विनियोजन 33.7 आणि 33.9च्या नियमाअंतर्गत जे काही इन्सेंटिव्ह प्रीमियम किंवा अनुषंगिक फायदे नमूद केले आहेत ते कायम राहतील. या नवीन योजनेमुळे बृहन्मुंबई क्षेत्रातील सर्व पुनर्विकास प्रकल्प हे फिजिबल होऊन सर्व पुनर्विकास प्रकल्पांना चालना मिळणे शक्य होणार आहे. याशिवाय देखील पुनर्विकास प्रकल्पाच्या यशस्वी अंमलबजावणीत येणारे अडचणी दूर करण्याचा प्रयत्न करण्यात येईल. या नवीन योजनेमुळे यापूर्वी अव्यवहार्य पुनर्विकसित प्रकल्प जसे की जुहू मिलिटरी परिसर, कांदिवली, मालाड, सीओडी परिसर व्यवहार्य होईल. तेथील रहिवाशांना मोठा दिलासा मिळेल. 2 मिनिटं. हो, निवेदनावर अभिनंदन. एक दुसरंही एक. वाह. दहिसर व जुहू DN नगर येथील रडारचे स्थलांतरण करणे. दहिसर आणि जुहू येथील उच्च वारंवारता रडार केंद्रे आहेत. सदर रडार केंद्राच्या आजूबाजूला परिसरात पुनर्विकास करताना इमारतीच्या उंचीवर बंधने येतात. त्यामुळे या भागाचा पुनर्विकास करणे अशक्य झाले आहे. ही उच्च वारंवारता रडार केंद्रे तांत्रिकदृष्ट्या योग्य ठिकाणी असलेल्या इतर ठिकाणी स्थलांतरित करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. नागरी विमान वाहतूक मंत्रालय, भारत सरकार आणि एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया यांनी दहिसर येथील रडार गोरोईला स्थानांतरित करण्याची सहमती दर्शवली आहे. महाराष्ट्र शासनाने यासंबंधी भारत सरकारला स्थलांतरणाचा खर्च उचलण्याची आणि पर्यायी जमीन उपलब्ध करून देण्याची तयारी दर्शवली आहे. गोरोईची जमीन भारत सरकारला मोफत हस्तांतरित केली जाईल आणि AAIच्या एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया त्यांच्या दहिसर येथील 50% जमिनीचा वापर सार्वजनिक बागेकरता करेल. त्याचवेळी महाराष्ट्र सरकारने एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाच्या तांत्रिक पथकाला जुहू येथे रडारची पर्यायी जागा सुचवली आहे. सदर जागा AIच्या तांत्रिक पथकाला पाहणी करण्याकरता निमंत्रित केले आहे. एकदा हा तांत्रिक अभ्यास पूर्ण झाला आणि पर्यायी जागा निवडली गेली की जुहू येथील उच्च वारंवारता रडार केंद्र स्थलांतरित करण्याच्या मंजुरीची प्रक्रिया होईल. उपरोक्त रडार केंद्राच्या स्थलांतरणामुळे दहिसर व जुहू DN नगर परिसरातील इमारतींच्या पुनर्विकासाचा मार्ग खुला होईल. महाराज, सुमारे गेले 15 वर्ष फनेल झोन
जुहू मिलिटरी ट्रान्समीटर स्टेशन आणि इतर डिफेन्स क्षेत्रातल्या रेडियसमध्ये अनेक पुनर्निर्माणाचे प्रकल्प हे रखडले होते. हजारो मध्यमवर्गीय कुटुंब ही रिडेव्हलपमेंटची वाट पाहत 354च्या नोटिसेस महानगरपालिकेच्या डिलॅबिडेटच्या त्यांना सर्व होत होत्या आणि त्यांची रिडेव्हलपमेंट थांबली होती. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांचे अत्यंत मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी ही नवीन पॉलिसी या ठिकाणी आणून फनेल झोन तसेच जुहू मिलिटरी ट्रान्समीटर स्टेशन व इतर डिफेन्स एरियाजच्या रेडियसमध्ये खोळंबलेला रिडेव्हलपमेंटची जी प्रोसेस आहे त्याला चालना देणारी इन्सेंटिव्ह FSI देऊन त्याला चालना देणारी पॉलिसी आज त्यांनी विधानसभेमध्ये घोषित केली आहे. त्यासाठी त्यांचे अत्यंत मनापासून मी अभिनंदन करतो. तसेच दहिसर आणि जुहू DN नगर या भागामध्ये एअरपोर्ट ऑथॉरिटी ऑफ इंडियाच्या जमिनीवर असलेले ट्रान्समीटर आणि रिसिव्हर स्टेशनच्या रेडियसमध्ये हाईट रिस्ट्रिक्शनमुळे अनेक पुनर्निर्माणाचे प्रकल्प जे खोळंबलेले आहेत त्या रडारचं इतरत्र त्या ठिकाणी ट्रान्सफर करून पर्यायी जागेवरती ट्रान्सफर करून ते रडार हलवून त्या परिसरामधल्या खोळंबलेल्या पुनर्विकासालाही चालना देण्याचा निर्णय या ठिकाणी केलेला आहे. दहिसरचे टॉवर हे गोराईला शिफ्ट होणार आहेत आणि जुहूसाठी ही पर्यायी जागा ही शासनाने सुचवलेली आहे. त्यासाठीही मी शासनाचे अत्यंत मनापासून आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांचे अत्यंत मनापासून अभिनंदन करतो. धन्यवाद. चला बोला. अध्यक्ष महोदय, इसमें करंट लगता है. अध्यक्ष महोदय, लई चांगला निर्णय झालेला आहे. सगळ्यांना लई जे EWS आहे आणि जे LIG आहे त्यांना लई फायदा होणार आहे. साहेब आपण सांगितले आहे की आपण FSI देताना जे बांधकामसाठी FSI देणार त्या अगर कन्झ्युम नाही झाली तर आपण TDR देणार आहोत. लई चांगले आहेत. पण TDR पैकी क्लबिंग पण तुम्ही अलाउड करा. ते 2 स्कीम नाही, क्लबिंग बोलले नाही साहेब, क्लबिंग पण अलाउड करा. ते सोपं होईल आणि जास्त जल्दी होईल. ठीक आहे. चला पण अलाउ केलेलं आहे आपण. चला वडेट्टीवार साहेब तुमचा काय प्रस्ताव होता ना दोन्ही? नाही अध्यक्ष महोदय, आता 2.5 अडकलेले प्रोग्राम पण कांदिवलीमध्ये पण ते एक मिनट वडेट्टीवार साहेब, क्या है आजमी साहब बोलिए. एक मिनट. मैं मुख्यमंत्री जी का बहुत आभार प्रकट करता हूं. इन्होंने दहिसर के लिए, जुहू के लिए, DN नगर के लिए बहुत अच्छी स्कीम लाई है डेवलपमेंट के लिए. परंतु मैं ये कहना चाहता हूं कि कुलाबा में और मसगांव में जो डिफेंस के NOCs रुकी हुई है, हमारा डेवलपमेंट बिल्कुल नहीं हो पा रहा है. क्या नेवी की वजह से रुकी हुई है? मैं आपसे निवेदन करना चाहता हूं, क्या इनकी एक मीटिंग बुला करके वहाँ के डेवलपमेंट के बारे में कुछ कदम उठाएंगे क्या सर आप? आझमी साहेबांनी जो विषय उपस्थित केला आहे, मुंबईत बऱ्याच भागांमध्ये हा प्रश्न आहे. या संदर्भात एक रिप्रेझेंटेशन आपण केंद्र सरकारला दिलेलं आहे. मध्यंतरी त्यांनी एक पॉलिसी तयारी केली होती, पण काही ऑब्जेक्शन्स आल्याने त्यांनी ती विड्रॉ केली. पण आता त्याच्यावर नव्याने पॉलिसी तयार करण्याचं काम हे डिफेन्समध्ये चाललेलं आहे. मी स्वतः केंद्रीय आपले जे डिफेन्स मिनिस्टर आहे राजनाथ सिंग साहेब त्यांनाही भेटलो होतो. त्यांनीही माझ्यासमोरच जे आपले तिथले चीफ ऑफ डिफेन्स सर्व्हिसेस वगैरे या सगळ्यांची चर्चा केली आहे. त्यामुळे मला अपेक्षा आहे की लवकर या संदर्भातली नवीन पॉलिसी ही केंद्र सरकार तयार करेल आणि ती पॉलिसी जर तयार झाली तर मला असं वाटतं की यातल्या 90% प्रॉब्लेम आपले सॉल्व्ह होते. ठीक. चलो बस. अभी जरूरत नहीं है भैया, जरूरत पड़े तो ले जाएंगे. चला वडेट्टीवार साहेब तुमचं काय म्हणणं होतं? नाही अध्यक्ष महोदय, आता आपण प्रस्तावावर चर्चा करणार आहोत. विरोधी पक्षाचा प्रस्ताव आहे. आता काही मला वाटतं 1-2 लोकांनीच बोलले. आता पुन्हा अंतिम आठवडा प्रस्ताव आहे. मला वाटतं आज ही चर्चा आता सुरू करावी, दोनही एकत्रित. आणि दोनही एकत्रित चर्चा सुरू झाल्यानंतर उद्या मुख्यमंत्री महोदय त्याला उत्तर देतील. आज दिवसभर चर्चा, आता दुसरं काही कामकाज करू नका. एवढे बिलं काढले तुम्ही, आम्हाला सांगितले 2, काढले 4, सगळं काढून टाकले. आता तरी कुठेतरी अडथळा नको आणि चर्चा सलग करावी अशी आमची विनंती आहे. आपण आता विरोधी पक्षाचा जो ऑनलेग प्रस्ताव आहे तो आणि त्याच्याबरोबर अंतिम आठवडा प्रस्ताव असा आपण हे दोन्ही प्रस्ताव चर्चेला घेऊ. काल ऑनलेग कोण होतं? सावे साहेब, तुम्हाला काय निवेदन? त्यांना काय नाही करायचं. अहो थांबा, देतो ना. थांबा बोलो. धन्यवाद. 293 धन्यवाद अध्यक्ष महोदय. नाही असं नाही. अरे असं कसं म्हणताय तुम्ही? बात जाके बात करो भाई. असं काय? आम्ही बसा. मला ठरवू दे. अरे बोलतो मला ठरवू दे. अध्यक्ष महोदय,
वडेट्टीवार साहेबांनी जो विषय मांडला मला वाटतं ते योग्य आहे. फक्त मग आपल्याला विनंती आहे की उद्या आपल्याला उत्तर करायचं असल्यामुळे आज सगळी चर्चा जर संपवली, कारण उद्या आपल्याला हाऊस लवकर संपवायचं आहे, तर त्या दृष्टीने आज सगळी संपवावी अशी आपल्याला विनंती आहे. बोला सावे साहेब, लवकर बोला. अध्यक्ष महोदय, मी दिव्यांग व दिव्यांग व्यक्तींच्या विवाहास प्रोत्साहन देण्यासाठी मंत्रिमंडळाने घेतलेला निर्णय या सदनाच्या निदर्शनास आणत आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब महोदय हे दिव्यांग व्यक्तींचे सक्षमीकरण करण्यासाठी, त्यांनी सामाजिक प्रतिष्ठा मिळवण्यासाठी व समाजाच्या मुख्य प्रवाहात सामील करण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील असतात. दिव्यांग व्यक्तींना इतरांच्या बरोबरचे सन्मान मिळावा, प्रतिष्ठित जीवन जगण्यासाठी दिव्यांग व अव्यंग विवाह योजनेच्या प्रोत्साहन अनुदान पूर्वी असलेले ₹50,000 मध्ये 1 लाख रुपयाची वाढ करून प्रोत्साहन अनुदान आता 1.5 लाख 1,50,000 इतके करण्यात आले आहे. तसेच या योजनेच्या दिव्यांग ह्या घटक नावाने समाविष्ट करून यासाठी ₹2,50,000 इतके अनुदान देण्याचे येणार आहे. अध्यक्ष महोदय, विराट मुंबई इलेक्ट्रिक सप्लाई एंड ट्रांसपोर्ट कंपनी दक्षिण मुंबई में ज़्यादा करके इलेक्ट्रिक सप्लाई का काम करती है, मेंटेनेंस करती है और बिल कलेक्शन सेंटर चलाती है. अध्यक्ष महोदय, पिछले कुछ सालों से बीएसटी के लाइट सप्लाई के अंदर और उसके मेंटेनेंस में बड़ा प्रॉब्लम आ रहा है. कल शाम को, रात को फूट वाला बिल्डिंग नई नियर फातिमा हाइट हबीब स्कूल के पास एक उनका जो एटीपी बॉक्स होता है उसमें बड़ी जोर से आग लग गई. अध्यक्ष महोदय, प्रॉब्लम क्या है, इनका लाइट का जो कनेक्शन है सब जंपिंग वायर डाल रहे हैं लोग, कई सालों से जंपिंग डाल रहे हैं, उसको प्रॉब्लम सॉल्व नहीं करते. मुंबा देवी, कोलाबा, भाईकाला सब जगह जंपिंग लाइन्स है, पूरा मुंबई के अंदर ये जंपिंग लाइन्स है. अध्यक्ष महोदय, बीएसटी के जनरल मैनेजर से बार बार मीटिंग करके भी कल बहुत बड़ा हादसा होते टल गया, नुकसान हुआ मगर जान हानि नहीं हो गई. मेरी आपके माध्यम से सरकार से आप निवेदन कीजिए कि जितना जंपिंग लाइन डाला हुआ है, जो केबल का प्रॉब्लम है, इमीडिएटली बीएसटी ने सॉल्व करना चाहिए. अध्यक्ष महोदय, लोगों को बिल भरने के लिए कलेक्शन सेंटर बंद कर दिया है, दक्षिण मुंबई में सब कलेक्शन सेंटर बंद कर दिया है. आप सरकार को आदेश दीजिए कि इलेक्ट्रिसिटी लोगों को नेसेसिटी है, लग्जरी नहीं है, इमीडिएटली इलेक्ट्रिसिटी रिस्टोर होना चाहिए और ये जंपिंग लाइन पूरा खत्म होना चाहिए और इलेक्ट्रिक के बिल चालू होना चाहिए. अध्यक्ष प्लीज सरकार को निर्देश दीजिए. शासनाने केलेल्या निवेदनाची, शासनाने दिलेल्या माहितीची नोंद घेऊन उचित कारवाई करावी. चला बस चला चालू करा वडेट्टीवार साहेब. अध्यक्ष महोदय, आज आपण अंतिम आठवडा आणि एक विनंती आहे अध्यक्ष महाराज. विजयराव एकच मिनिट, एक महत्वाचा मुद्दा. विजयराव, अध्यक्ष महाराज देतो उद्या शेवटचा दिवस आहे आणि अध्यक्ष महाराज तुम्ही अध्यक्ष म्हणून अतिशय उत्तम कामकाज होते आहे. फक्त एका गोष्टीची एक खंत आहे, तेवढ्याबद्दल तुम्ही न्याय द्यावा की लक्षवेधी आम्ही मांडतो. आतापर्यंत साधारणतः असा परिपाठ होता की लक्षवेधी मांडल्यावर काही लक्षवेधी सभागृहात येतात आणि काही लक्षवेधीची उत्तरं ही शेवटच्या दिवशी पटलावर ठेवली जायची. पण ही पद्धत काही अधिवेशनापासून दिसत नाही आहे. पण मी तुम्हाला धन्यवाद देईल की तुम्ही 30 सप्टेंबरला या विषयावर मुख्य सचिव महोदयांना पत्र पाठवलं आणि यामध्ये तुम्ही लिहिलं आहे की आतापर्यंत 129 लक्षवेधी सूचनेची निवेदनं अप्राप्त आहे, 359 स्वीकृत लक्षवेधीपैकी 292 अप्राप्त आहे. माझी विनंती आहे अध्यक्ष महाराज, आजही मुख्य सचिव किंवा सरकारपेक्षा आपण उच्च पदावर. सुनील भाऊ, आपण दिलेली माहिती ही अत्यंत योग्य आहे आणि जर का कुठच्याही अधिकाऱ्याला किंवा शासनाला असं वाटत असेल की विधिमंडळ, शासनाला नाही पण अधिकाऱ्यांना असं वाटत असेल की विधिमंडळाने दिलेले किंवा विधिमंडळाच्या पीठासीन अधिकाऱ्यांनी दिलेले निर्देशांचं पालन करणं बंधनकारक नाही आहे, तर तशा अधिकाऱ्यांना समज देण्यासाठी उद्या सभागृहाची बैठक संपण्यापूर्वी जर का या सगळ्या लक्षवेधींची जी प्रलंबित उत्तरं आहेत ती आली नाहीत तर मुख्य सचिवांवरती हक्कभंगाची कारवाई केली जाईल. चला चालू करा ना.
नाही नाही, नंतर नंतर सगळं नंतर. आता अध्यक्ष महोदय, अधिवेशनाचा उद्या सूप वाजणार. आठवडाभर आलो आम्ही आणि या 75,000 कोटीच्या पुरवण्या मागण्या मंजूर झाल्या. यामध्ये अंतिम आठवडा प्रस्ताव आणि विरोधी पक्षाचा प्रस्ताव दोन्ही एकत्रित करून मी बोलतोय आता, कारण आपण हा पूर्ण आज चर्चा करायची आणि उद्याला मुख्यमंत्री उत्तर देतील असं सांगितलं. खरं तर अध्यक्ष महोदय, या सरकारची कामगिरी उत्तम असती. तुम्ही नव्हता. या सरकारने ज्या पद्धतीनं पुरवणी मागण्यांचा फुगवटा चालत आहे, पण यामध्ये शेतकरी काही दिसला नाही अध्यक्ष महोदय. खरं तर 75,000 कोटीच्या या मागण्यामध्ये जे जाहीर केलं आहे सरकारनं पॅकेज, मागच्या वेळेस 31,628 कोटीचं पॅकेज जाहीर केलं होतं अध्यक्ष महोदय. अतिवृष्टी आणि अवकाळीनं नुकसान झाले शेतकऱ्यांच्या संदर्भात. कोरडवाहू शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 18,500 रुपये देण्याचं गाजर दाखवलं आणि प्रत्यक्ष त्यांच्या खात्यामध्ये अध्यक्ष महोदय 8,500 रुपये टाकले गेले अध्यक्ष महोदय. आणि या मिळवण्यासाठी ज्या अटी टाकल्यात, KYCची अट टाकली, यामध्ये शेतकरी हतबल झाला आहे. ते पूर्ण होत नाहीत आणि अद्याप अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे मिळत नाहीत अध्यक्ष महोदय. मी आपल्याला कृषी विभागाला मी कालही म्हणालो 6,000 कोटीची आवश्यकता असताना केवळ 616 कोटी रुपये देऊन तोंडाला पानं पुसण्याचं काम सरकारच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि 4 महिन्यापूर्वी कृषी समृद्धी योजनेची मोठी घोषणा केली. दादा, पीक विम्याचे शिल्लक पैसे आहेत, जे प्रीमियमचे पैसे आहेत, त्यातून जर यावर्षी 500 कोटी जरी दिले असते तरी ही योजना शेतकऱ्यांच्या एकूण आजच्या परिस्थितीमध्ये त्याला मदतीसाठी प्रचंड मोठा फायदा झाला असता अध्यक्ष महोदय. परंतु या कृषी समृद्धी योजनेला जे प्रीमियम आहे पीक विम्याचा शिल्लक शेतकऱ्यांना, ते सुद्धा पैसे आपल्याकडे दिले नाही. मग ते पैसे टाकणार कुठे? तुम्ही कुठे वळवताय? ते 5,000 कोटी रुपये शिल्लक आहेत, ते कुणाकडे जाणार आहेत? शेतकऱ्यांच्या हक्काचे पैसे आहेत ते, आणि तुमच्याकडे पैसे नाहीत. तुम्ही घोषणा केली 4 महिन्यापूर्वी आम्ही दर वर्षाला 5,000 कोटी रुपये देऊ. त्या योजनेचं काय झालं? मुख्यमंत्री महोदयांनी घोषणा केल्याचं 5 वर्षामध्ये 25,000 कोटी रुपये खर्च करणार होते. शेतकऱ्यांना तुम्ही गृहीत धरून काहीतरी भोकणाळबाजी करून, भाषण करून वेळ मारून नेण्याचं विदर्भामध्ये काम होतं का अध्यक्ष महोदय? 500 कोटी रुपये जर आता दिले असते तर ही योजना पूर्णत्वाने सुरू झाली असती अध्यक्ष महोदय. पण दुर्दैवानं यामध्ये या अधिवेशनात शेतकऱ्यांच्या पदरामध्ये काही मिळालं नाही. आणि आता 2.5 महिने उरले असताना कृषीसाठी अर्थसंकल्पीय तरतूदच्या केवळ दादा 34% फक्त खर्च झाला साहेब, 34%. ही अनास्था कशासाठी शेतकऱ्यांप्रती? 2.5 महिने शिल्लक आहेत. बजेटवरच्या एकूण तरतुदीच्या 34% जर खर्च होत असेल तर शेतकरी तुमच्या लेखी आहे का? शेतकरी तुमच्या नजरेपुढे आहे का? शेतकऱ्याला मदत करण्याची तुमची मानसिकता आहे का या सरकारची? हे या ठिकाणी दिसतंय अध्यक्ष महोदय. सोयाबीन असेल, धान असेल, कापूस, कुठे हमी भाव मिळतोय या शेतकऱ्यांना? कुठल्याही ठिकाणी नाही. मी काल सोयाबीन दाखवलं अध्यक्ष महोदय. चांगल्या प्रतीचा सोयाबीन रिजेक्ट केला जातोय आणि व्यापारी ते 3,500-4,000 हजारामध्ये खरेदी करतायत. कुठे गेला हमी भाव? सोयाबीनला हमी भाव मिळत नाही, कापसाला हमी भावानं खरेदी होत नाही. काल मात्र काहीतरी 23 क्विंटल हेक्टरीची घोषणा माननीय मुख्यमंत्र्यांच्याकडून झाली. आम्ही स्वागत करतो, पण राहिला कुठे कापूस शेतकऱ्याकडे? तो व्यापाऱ्यांच्या घशात गेलाय. कालची घोषणा मुख्यमंत्री महोदयांची शेतकऱ्यासाठी मदतीच्या होताच नाही. त्या घोषणेतून फक्त फायदा हा व्यापाऱ्यांना होणार आहे, शेतकऱ्यांना अजिबात फायदा होणार नाही. दादा, मी आपल्याला पूर्ण जाणीवपूर्वक सांगतोय, कारण शेतकऱ्यांचा हा सगळा कापूस संपूर्ण व्यापाऱ्यांनी घशात घातलाय. बस इतर शेतकऱ्यांच्या नावाने हाच कापूस पुन्हा CCI कडे खरेदी विकला जाईल आणि 5,000 रुपयांनी खरेदी केलेला कापूस 7,700 रुपयांनी पुन्हा तो कापूस आपल्या व्यापाऱ्यांचा फायदा होईल 2,700 रुपयाचा. ही एकूण या परिस्थितीमध्ये आपण बघतो अध्यक्ष महोदय. या मातीशी इमान राखणाऱ्या या बळीराजाची अवस्था पाहिल्यानंतर काय वाटतं आपल्याला? कुठलीही योजना सक्षमपणे राबवण्यासाठी किमान शेत बाकी सोडून द्या, पण शेतकऱ्यासाठी असलेला बजेट तरी पूर्ण करा. आज 2.5 महिने शिल्लक आहेत. आपण सगळेजण चर्चा करतो शेतकऱ्यांच्या संदर्भात. 2.5 महिने शिल्लक असताना 34% बजेटच्या, कृषीच्या बजेटच्या जर खर्च होत असेल
तर शेतकऱ्याच्या संदर्भात आपली भूमिका त्या बळीराजाला मारण्याची आहे, बळीराजाला संपवण्याची आहे, हे या ठिकाणी अध्यक्ष महोदय दिसून येत आहे. म्हणून आपल्याला विनंती आहे या प्रस्तावाच्या निमित्तानं की जर या योजना घोषित केलेल्या ज्या काही घोषणा आहेत त्या पद्धतीनं आपण या ठिकाणी काय विदर्भातील लोकांना देऊन जावं. अध्यक्ष महोदय, राज्यात किमान दररोज 8 शेतकरी आत्महत्या करतोय. 1 जानेवारी 2025 ते 31 ऑगस्ट 2025 या 8 महिन्यामध्ये विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये 1183 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. आणि ऑक्टोबरमध्ये जाहीर झालेले पॅकेज याचा कुठे गेला, काही उपयोग झाला का? का शेतकरी आत्महत्या करतोय? काहीतरी अंतर्मुख करून आपल्याला याचा विचार करावा लागेल. म्हणजे मी सांगितलं पॅकेजची घोषणा झाली पण शेतकऱ्यांच्या पदरात फक्त 8,500 रुपये पडले. त्याच्या पलीकडं शेतकऱ्यांना काही मिळालं नाही. ही बळीराजाची काही फसवणूक चालली आहे आणि हे जे पाप आहे या शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं पाप अध्यक्ष महोदय या सरकारचं पाप आहे असं मी मानतो. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांच्या संदर्भात असताना मी आपल्याला विनंती करणार आहे दादा की किमान या विदर्भातील शेतकऱ्यांचं यावर्षी अतिवृष्टीमुळे प्रचंड नुकसान झालं. धान पूर्णतः अवेळी पावसामुळे तो धान पूर्णतः खराब झाला, पूर्ण धान पडून गेला आणि त्यामुळं त्या धानाला किंमत उरली नाही. बाजार कवडी मोल दरानं धान खरेदी केला जातोय. खरेदी केंद्र पुरेशी नाहीत. म्हणून आमची मागणी आहे की या शेतकऱ्यांना प्रति क्विंटल मागच्या वेळेस निवडणुकीच्या कालावधीमध्ये आपण मदत केली आणि त्याचं बोनस अर्धवट मिळालेलं आहे. पण आज सरकारने विदर्भातील धान उत्पादक कोकण असू दे, विदर्भ असू देत, सगळ्या ठिकाणी ठाणे, डहाणू, पालघर या जिल्ह्यातील धान उत्पादक शेतकरी उद्ध्वस्त झालाय. म्हणून 1,000 रुपये प्रति क्विंटल या धानाला आपण बोनस जाहीर करूनच विदर्भातून जावं. नाहीतर पुन्हा तुम्ही जिल्हा परिषदमध्ये आलेत तर धान जसा आडवा पडला तुम्हाला त्या मतदानामध्ये आडवा पाडल्याशिवाय राहणार नाही. हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. 1,000 रुपयाचा बोनस आपण दिला पाहिजे. मागच्या वेळेस आपण 700 रुपयाचा बोनस दिला. त्यापेक्षा वाईट अवस्था आहे धान उत्पादक शेतकऱ्यांची. पूर्ण धान पाण्यामध्ये भिजला, कापून ठेवलेले जे धान होता, सरड्या होते ते संपूर्ण संपलेत आणि पाखड धान झाल्यामुळं व्यापारी घेईन असे झालेत. आणि जो हमी भाव तर 16च, पण कवडी मोलानी या धानाची आपण या ठिकाणी विक्री सुरू आहे अध्यक्ष महोदय आणि शेतकऱ्याला नागवलं जात आहे अध्यक्ष महोदय. म्हणून आपल्याला विनंती आहे की या निमित्तानं आपण एक महत्वाची घोषणा शेतकऱ्यांसाठी 1,000 रुपये प्रति क्विंटल धानाला बोनस देण्याची घोषणा करावी आणि शेतकरी समृद्ध योजनेला आपण किमान 500 कोटी रुपये त्यासाठी बजेटमध्ये तरतूद करावी अशी माझी अध्यक्ष महोदय आपल्याला विनंती आहे. काय महाराष्ट्रामध्ये चाललंय? कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे निघालेत महाराष्ट्रात. कोण सुरू राहिले? महाराष्ट्र उद्ध्वस्त झालाय. कायदा आणि सुव्यवस्थेच्या आपण जर चर्चा करायला लागलो तर अध्यक्ष महोदय एक स्पेशल दिवस काढावा लागेल. इतक्या महाराष्ट्रामध्ये घटना घडत आहेत. आपण पाहिलंय कुठल्या याच्यामध्ये महाराष्ट्र पुढे गेलाय. आम्ही NCRBच्या अहवालानुसार सांगतोय अध्यक्ष महोदय, NCRBच्या अहवालानुसार गुन्ह्याच्या प्रकारामध्ये, भ्रष्टाचार आणि आर्थिक व्यवहारामध्ये आपण पारदर्शक कारभार सांगितला. पारदर्शक कारभार याला पारदर्शक म्हणतात. NCRBचा अहवाल पहा. महाराष्ट्र हा भ्रष्टाचारामध्ये 1 नंबरवर, आर्थिक गैरव्यवहारामध्ये 1 नंबरवर पोहोचलाय, देशामध्ये 1 नंबरवर पोहोचलाय. आणि राज्यामध्ये ज्येष्ठ नागरिक यांच्यावर झालेल्या अत्याचारामध्ये याच अहवालामध्ये ही आपली संस्कृती आहे. आपली संस्कृती धोक्यात आली आहे. राज्याच्या सिनियर सिटीजनचा सन्मान त्याच्यावर अत्याचार होत असेल तर हे राज्य कुणासाठी चालवलं जात आहे? यामध्ये सुद्धा ज्येष्ठ नागरिकांच्या अत्याचारामध्ये आपला राज्य पहिल्या नंबरवर आलाय आणि बाल गुन्हेगारीमध्ये हे राज्य आता 5व्या नंबरवर आलाय. जे 12-13 क्रमांकावर होतं आज 5व्या क्रमांकावर या राज्याला आणून ठेवला अध्यक्ष महोदय. ही अवस्था या राज्याची करून टाकली. काय दररोज काळी पिळवून टाकणाऱ्या घटना महाराष्ट्रात होत आहे अध्यक्ष महोदय. दररोज 8 बलात्कार सरासरी महिलावर, मुलीवर होत आहेत आणि यामध्ये याचा अर्थ प्रत्येक 3 तासाला महाराष्ट्रामध्ये एका चिमुकलीवर आणि एका महिलेवर अत्याचार होत आहे अध्यक्ष महोदय. आणि हे अत्याचार अमानुषपणे मारून टाकलं जातं. 3 वर्षाच्या मुलीला मारून टाकलं अत्याचार करून. काय किती सहन होईल? कसं सहन करू शकतो आम्ही? कुठली मानसिकतेमध्ये आम्ही आहोत? महिला जर सुरक्षित नसतील या राज्यामध्ये तर कोण सुरक्षित आहे? दर तासाला 8 बलात्कार होत आहेत अध्यक्ष महोदय. दररोज 51 अपहरण होत आहेत या राज्यामध्ये. हा माझा रिपोर्ट नाही, तुम्हाला पाहिजे असेल तर मी साईट देतो, त्यावर आपण सर्च करून घ्या. माझी तुम्हाला विनंती आहे की मी वस्तुस्थिती सांगतोय की नाही. बेपत्ता मुले
मुंबईत मागच्या 32 दिवसामध्ये या राज्यातील 82 मुले बेपत्ता झाली. मागच्या 36 दिवसामध्ये. हा माझा आकडा नाही, हा मला आकडा पोलिसांच्याकडून मिळालेला आकडा. मी माहिती घेतलेल्यामधून आकडा माझ्यापुढे आलेला आहे. आणि यामध्ये आपल्याला सांगतो अध्यक्ष महोदय, मुंबई पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार जून ते डिसेंबर पहिल्या आठवड्यापर्यंत डिसेंबरच्या 370हून अधिक अल्पवयीन मुले बेपत्ता झाली आहेत. हे गंभीर नाही? राज्यकर्ते म्हणून, शासनकर्ते म्हणून आपण कुठे आहोत, आपली काय भूमिका आहे, या संदर्भात या ठिकाणी स्पष्टता होण्याची भूमिका सरकारने घेतली पाहिजे अध्यक्ष महोदय. या 370 पैकी 268 मुली आहेत या लहान मुलामध्ये. 268, 72% या मुली आहेत. 72% अपहरण झालेल्यामध्ये, या गायब झालेल्यामध्ये या 36 दिवसातील आकडा अध्यक्ष महोदय. म्हणजे दररोज दरमहा सरासरी 60 मुलं या ठिकाणी गायब होतात, बेपत्ता होतात आणि अल्पवयीन मुलीच्या शोधात कोणी त्यामध्ये गांभीर्याने घेतलं जात नाही. हे म्हणजे खरं तर राज्यकर्ते म्हणून अशोभनीय आहे असं मी म्हणेल अध्यक्ष महोदय. बालकाविरुद्ध गुन्ह्यामध्ये प्रचंड वाढ झाली. बालकांच्या विरुद्ध राज्यामध्ये मी सांगितलं की 8 चिमुकल्यावर दररोज घटना घडत आहेत. 51 अपहरणाचे गुन्हे रोज उघडकीस येत आहेत. या 3 वर्षामध्ये बालकावरील अत्याचाराच्या गुन्ह्यामध्ये 21.2% वाढ झाली आहे. 21.2% आणि 2023 मध्ये 21,802 गुन्हे नोंदवण्यात आले आहेत. म्हणजे तुम्ही बघाल तर हे कोणत्या मोठा प्रमाण आहे. मी तुम्हाला आकडेवारीनुसार सांगेल अध्यक्ष महोदय की वर्ष 2021 मध्ये 2319 असलेली बलात्कार प्रकरणाची संख्या आता 2023 मध्ये 2811 वर पोहोचली. म्हणजेच 21% वाढ झाली. तर अपहरण व पळवून नेण्याच्या गुन्ह्यामध्ये 15,555 वरून 18,695 म्हणजेच 20% वाढ झाली. या बालकाविरुद्धच्या विरोधात गुन्ह्यामध्ये ही प्रचंड वाढ महाराष्ट्राला अधोगतीकडे नेणारी आहे असाच याचा अर्थ होतो आहे अध्यक्ष महोदय. आणि म्हणून मी आपल्याला यापुढे जाऊन 2021 ते 2025 पर्यंत राज्यात 37,000 अशा प्रकारचे गुन्हे दाखल झाले आणि रोज 24 अल्पवयीन मुलीची छेड काढली जाते, तिच्यावर अत्याचार केला जातो. बृहन्मुंबईत सर्वाधिक गुन्हेगारात शहरे व जिल्ह्यांचा समावेश जर आपण पाहिला तर यामध्ये सगळ्यात घटना बृहन्मुंबईमध्ये घडलेल्या घटना आहेत अध्यक्ष महोदय. 2025 या वर्षातही आतापर्यंत या शहरामध्ये 1007 गुन्हे दाखल झाले आहेत. पोक्सो अंतर्गत 18 वर्षाखालील मुलीची छेड काढणे, अत्याचार केला तर बाल लैंगिक अत्याचार म्हणजे पोस्को अंतर्गत पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला जातो. हे 2021च्या तुलनेत 3,500पेक्षा अधिक पटीनं याच्यामध्ये वाढ झाली अध्यक्ष महोदय. हे फार NCRBच्या आकड्यानुसार नॅशनल क्राईम रेकॉर्ड्स ब्युरो यानुसार या देशभरामध्ये झालेल्या 63,609 मृत्यूपैकी महाराष्ट्रामध्ये 21,310 इतकी आकस्मिक मृत्यूची नोंद आहे. म्हणजे देशातील प्रत्येक तिसरा आकस्मिक मृत्यू हा महाराष्ट्रात होतो आहे. हा वाटा राज्याचा देशभरामध्ये 33.5% आहे. यामध्ये देशातील आकस्मिक मृत्यूच्या घटनांमध्ये महाराष्ट्र आता पहिल्या क्रमांकावर पोहोचला आहे. महाराष्ट्रामध्ये मुलाविरुद्ध गुन्हेगारी वाढली. 2023 मध्ये दररोज सरासरी 61 पेक्षा जास्त गुन्हे घडत आहेत अध्यक्ष महोदय. दररोज 45 मृत्यू हे शासन आपल्या दारी नव्हे, यम आपल्या दारी म्हणायची पाळी आली आहे. एवढा हा सगळा प्रकार वाढला आहे. यम आपल्या दारी आलाय, शासन आपल्या दारी नाही आहे. कारण जे जर गुन्ह्याचं प्रमाण पाहतोय राज्यात दररोज 45 लोकांचा रस्त्यावर मृत्यू होत असेल तर वर्षाला 16,000 पेक्षा अधिक आपण अपघातात आपल्या माणसांची जीव गमवत आहोत. लोकांना जीव गमवावा लागत आहे. हे या राज्य सरकारच्या निष्क्रियतेमुळे महाराष्ट्राचे रस्ते सगळे मृत्यूचे सापळे झाले आहेत. अशी अवस्था महाराष्ट्रामध्ये या सगळ्या परिस्थितीमध्ये झाली आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदया, 3 वर्षामध्ये या एका बाजूला गुन्हेगारीचा महापूर आहे आणि दुसऱ्या बाजूला पोलीस दलाची भिंतच खिळखिळी करण्याचं काम चाललेलं आहे. पूर्ण खिळखिळी झाली आहे. आकडेवारीनुसार धक्कादायक आहे. 3 वर्षात 5.49% वाढ.
2019 ते 2022 या केवळ 3 वर्षात राज्यात गुन्हेगारीमध्ये तब्बल 29,570 गुन्ह्यांनी वाढ झाली आहे. हे चित्र स्पष्ट करत आहे की सरकार गुन्हेगारी रोखण्यात पूर्णपणे अपयशी ठरला आहे. गुन्हेगारी रोखण्यात सरकारची यामध्ये नामुष्की आहे. ह्या सरकारला अपयश आलं आहे असाच त्याचा अर्थ होतो. अध्यक्ष महोदय, पोलीस दलातील प्रचंड रिक्त पद आहेत. राज्यात 33,328 पोलिसांची पदं रिक्त आहेत. कधी भरणार आहात? आज 1 लाख व्यक्तीच्या मागे अध्यक्ष महोदय जर सरासरी काढला तर तो आपण 172 पोलीस या ठिकाणी कार्यरत आहे. 2022 मधील आकडेवारी पाळली, एकूण गुन्हे 5,29,800 होती 2022 मध्ये. आणि गुन्हेगारीचा हा खरं तर फार मोठा चढता आलेखच समजावं लागेल. आणि पोलिसांची एकूण संख्या 2,21,529 आहे. सध्या कार्यरत पोलीस म्हणजे मंजूर संख्या बळ 2,21,559 आहे. कार्यरत पोलीस फक्त 1,98,000 आहे. म्हणजेच 33,228 ही पोलिसांची आता आपल्याकडे रिक्त पदं आहेत. हा फार मोठा आकडा आहे. यामध्येच आपण समजतो 1 लाख लोकसंख्येमागे 172 केवळ पोलीस आहेत. म्हणजेच पोलिसावर प्रचंड ताण आणि पोलीस दल सक्षम की हतबल अशा प्रकारची परिस्थिती राज्यावर आज आणली आहे, गृह खात्यावर आहे. अध्यक्ष महोदय, अर्थसंकल्पीय तरतूद आणि आपण पाहतोय की पोलीस विभागाला दिलेल्या याच्यामध्ये 78% निधी हा केवळ पोलिसावर खर्च होतो. मग तरी पण या खर्चावर 78% जर पोलीस खात्यावर खर्च होत असेल तरी पण सुविधाचा अभाव काय? एकूण निधी असूनही 71,000 पोलीस कर्मचारी शासकीय निवासापासून वंचित आहेत. याचाच अर्थ जनतेच्या रक्षणाची जबाबदारी ज्यांच्यावर आहे त्यांच्या डोक्यावर अद्याप छप्पर सुद्धा नाही. आज जर 71,000 पोलिसांना घरं मिळू शकत नाहीत तर पोलिसांची दुरावस्था, त्या विभागाची दुरावस्था या आकडेवारीवरून महाराष्ट्राला नक्की समजेल. ही दयनीय अवस्था या ठिकाणी अध्यक्ष महोदय. मी सांगितलं, बाल अत्याचारांची वाढती विश्ववल्ली आता महाराष्ट्रामध्ये प्रचंड फोफावत चालली आहे. कोणी गांभीर्यानं घेत नाही. एक बलात्कार झाला की लोकांना विसरून जातात, पण ह्या बलात्कारांची आणि लहान मुलीवर अत्याचारांची मालिका सुरू आहे. काय सरकार म्हणून गांभीर्यानं घेणार की नाही, की असंच चालू ठेवणार? गुन्हेगारांना संरक्षण देणार आहात का? गुन्हेगारांच्या पाठीशी सरकार उभं झाल्यासारखं वागत असेल तर या गुन्हेगारीवर ब्रेक कसा लागेल अध्यक्ष महोदय? म्हणून पोस्को अंतर्गत 2021 मधील गुन्हे जे सांगतोय बलात्कारांचे गुन्हे 2021 मध्ये 2,319 होते. आणि यामध्ये आता 2023 मध्ये 2,811 म्हणजेच 21.2% वाढ झाली. अपहरण करणे आणि पळवून नेणे 15,555 गुन्हे 2021 मध्ये होते, आता 18,695 झाले, म्हणजे 20.2% वाढ झाली. एकूण बाल अत्याचार 17,988 होते 21 मध्ये आणि 2023 मध्ये 21,802 म्हणजेच हे 21.2% इथे सुद्धा वाढ झाली. हे महाराष्ट्राच्या संस्कृतीला, महाराष्ट्र सरकारला, काम करणाऱ्या लोकांना हे शोभनीय आहे का की अशोभनीय आहे या ठिकाणी सांगितलं पाहिजे अध्यक्ष महोदय. तरुण तर बर्बाद होत चालले, विदर्भ उद्ध्वस्त होत चाललाय. पुण्यावरून ड्रग्स येत आहेत, MD येतो आहे. काल परवा 4,000 कोटीचा MD पकडला गेला. अधिवेशनामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात 178 किलो गांजा पकडला गेला. हा कुठून येतो आहे MD? कोणाला संरक्षण आहे या संदर्भात? नवी पिढी अध्यक्ष महोदय पूर्णतः उद्ध्वस्त होत चालली आहे महाराष्ट्रामध्ये. हे अधिवेशन काळामध्ये जर 36 किलो अंमली पदार्थ पकडण्यात जात असेल तर किती भयावह आहे याचा सुद्धा विचार सरकार म्हणून आपण केलं पाहिजे. कारण शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये MD आणि गांजा यांनी पूर्णतः विळखा घातलाय. ते उडता बिहार सारखं म्हणतात, कुठून येतो एवढा मोठा ड्रग्स? ही परिस्थिती अध्यक्ष महोदय. मी सांगितलं की गेल्या 11 महिन्यात जवळपास 4,500 कोटीचा हा MD जप्त करण्यात आला. 4,500 कोटीचा महाराष्ट्रामध्ये हा अधिकृत पकडलेला आहे, जो जप्त केलेला आहे. आणि जर त्यामध्ये सापडला नसेल तर तो किती मोठा जाळा या तरुण पिढीला शालेय महाविद्यालयाच्या मागे खुलेआम MD विकला जात आहे आणि पोलीस हप्ते घेत आहेत. जबाबदारीनं सांगतो आपल्याला, पोलिसांच्या हप्तेखोरीमुळे तरुण पिढी महाराष्ट्रातली उद्ध्वस्त होत आहे. आणि याचं पाप तरी कधी फेडाल तुम्ही? ही वस्तुस्थिती या राज्यामध्ये आणून ठेवली अध्यक्ष महोदय.
इतकं पाप चाललं आहे. म्हणून आमची विनंती आहे अध्यक्ष महोदय की कधी उपाययोजना करणार आपण याच्यामध्ये. मुंबई पुण्याप्रमाणे ही क्रेज आता आपल्या नागपूरमध्ये विदर्भामध्ये वाढली आहे. विदर्भामध्ये कधी नव्हती, पण आता ह्यामध्ये सुरुवात प्रचंड झालेली आहे अध्यक्ष महोदय. गेल्या वर्षी अंमली पदार्थ विरोधी पथकानं केलेल्या 404 प्रकरणामध्ये 3,43,18,000 रुपयाचा अंमली पदार्थ जप्त केला आहे. नागपुरामध्ये गांजा मध्य प्रदेशातून येतो, छत्तीसगडमधून येतो आणि एमडी तस्करी मुंबईत होताना दिसते अध्यक्ष महोदय. दोनही ठिकाणून याला रोखण्याचं काम नाही. पोलिसाकडे यंत्रणा नाही, आपल्या यंत्रणा कुचकामी ठरल्या आहेत, आपली यंत्रणा काम करू शकत नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जर अशा प्रकारे ड्रग्स विकले जात असतील आणि तरुणांना उद्ध्वस्त केलं जात असेल तर मला वाटतं की यामध्ये जे आरोपी अटक केलेत, अटक केली जाते, सोडून दिलं जाते. मुख्य आका तो बाहेर असतो. जे याचे प्रमुख आहेत त्यांना कारवाईच होत नाही. मी प्रचंड सांगतो, अंमली पदार्थ विरोधात अंमली पदार्थाच्या या पथकांच्या किंवा त्या विभागाचे फूड अँड ड्रग्स विभागाचे हप्ते बांधलेले आहेत. हप्ते प्रत्येक जिल्ह्यात हप्ते बांधले आहेत आणि हप्ते बांधून खालून वरपर्यंत संत्र्यापासून मंत्र्यापर्यंत हे हप्ते बांधले गेलेले आहेत. आणि याची माहिती माझ्याकडे आहे. सांगावं सरकारने माहिती पाहिजेत, मी माहिती देईल. माझ्याकडे या संदर्भातले पुरावे आहेत अध्यक्ष महोदय. मी आपल्याला सांगतो यावर काय कारवाई करणार आहोत आपण. हा विदर्भ उद्ध्वस्त होताना ड्रग्समध्ये आणि MD मध्ये अंमली पदार्थामध्ये आपण यामध्ये कारवाई केली पाहिजे. अध्यक्ष महोदय, वाशिम मालेगाव हा तर गुटख्याचा अड्डा झालेला आहे. 4 आरोपीला अटक केली, पण त्याचा मुख्य आरोपी पोलिसांना पैसे देऊन अद्यापही मोकाट फिरत आहे. हे या ठिकाणचे चित्र आहे अध्यक्ष महोदय. आपल्याला विनंती आहे की या महाराष्ट्राच्या अव्वल स्थानाला लागलेल्या प्रतिमेचं कलंक हे सरकार पुसणार आहे की नाही याचा सुद्धा विचार सरकारने केला पाहिजेत, अशी माझी आपल्याला विनंती आहे अध्यक्ष महोदय. कोण सुरक्षित राज्यामध्ये आज हे राज्य शर्मेनं मान खाली घालावी अशा प्रकारची परिस्थिती आहे. आदिवासी भागामध्ये मुलींच्या विक्रीचं रॅकेट उघडकीस आलं अध्यक्ष महोदय. मुंबईत मध्ये यामध्ये पालघर, वाडा, मोकाडा, तलासरी, भिवंडी भागात आदिवासी मुलींच्या विक्रीचं रॅकेट काल परवा आम्ही आज पाहिलं. G24 तासमध्ये चॅनलवर पूर्ण सविस्तर ही माहिती, ते एजंट कोण, त्याच्या मागे असणारे सूत्रधार कोण, कोळ्या बालिकेचं रॅकेट विक्रीचं 40,000, 50,000 महाराष्ट्रातील आदिवासी पोरही छोट्या छोट्या बालिकांची विक्री होत असेल. अरे कुठे जगतो आम्ही? कशाची छाती बळवून घेतो, कशाचा ऊर बळवून घेतो आम्ही? जर राज्यामध्ये तरुण छोट्या छोट्या बालिकेंना विक्री केली जात असेल या भागामध्ये मुलींच्या विक्रीसाठी हे रॅकेट पूर्णतः कार्यरत आहे अध्यक्ष महोदय. दलाले, वीट भट्टी मालक असतील, दुकानदार, टेलर आपण पाहिलं अध्यक्ष महोदय. मागच्या 2 वर्षापूर्वी यवतमाळ जिल्ह्यातील पाड्यावर, बंजाराच्या पाड्यावर कोळ्या पोरींचं कशा प्रकारे शोषण केलं जात होतं. काय कुठे आहे गरिबी, श्रीमंती, कुठे विकास? त्या भागातली गरिबी पाहिल्यानंतर छोट्या छोट्या मुली या नराधमांच्या बळी का पडल्या? केवळ कानातील रिंगामुळे, नाकाच्या नथनीमुळे, पावडरमुळे, लिपस्टिकमुळे, ड्रेसमुळे, वेणीमध्ये घालतात त्या पिनामुळे एवढ्याच ते मिळालं आणि त्या पोरीचं शोषण केलं गेलं. ही विदारक चित्र महाराष्ट्रामध्ये आहे अध्यक्ष महोदय. म्हणून आपल्याला विनंती आहे माझी की आपण हात जोडून विनंती अध्यक्ष महोदय, सरकारला यातून सद्बुद्धी मिळाली पाहिजे. आदिवासी मुलींचं या मुली हेरले जातात. या एक साखळी आहे, पहिली साखळी मुली खरेदी करणाऱ्यांच्या संपर्कात येते. दुसरी साखळी विक्री योग्य मुली तपासलं जातं आणि पहिल्या साखळीत असलेला मुख्य दलाल असतानाच त्याला मोठी रक्कम मिळते आणि दुसऱ्या साखळीतले बहुतांश दलाल हे आदिवासी समाजातील तरुणांना हेरलं जातं. बेरोजगारीमुळे, त्यांच्या हाताला काम नसल्यामुळे, त्यांच्या हाताला कुठेही रोजगार नसल्यामुळे या स्वतःच्या समाजाच्या पोरींना उद्ध्वस्त करण्याचं पाप त्या तरुणांना करावं लागतं. आणि तरी पण सरकारचं लक्ष जात नसेल तरी फार मोठं दुर्दैव आहे अध्यक्ष महोदय. या किमान मुलींना 2 वेळा खाण्यापिण्याची सोय नाही, काबाड कष्ट करून शाळा सोडलेल्या मुली, कामगार असणाऱ्या आदिवासी मुली यांचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचं काम वाडा, भिवंडी या परिसरामध्ये अध्यक्ष महोदया केलं जात आहे. मला वाटतं की आपण यामध्ये खरंच लक्ष घालण्याची आवश्यकता आहे. उपोषण तर आहेच, पण आपल्याला एक सांगतो, पुण्यामध्ये दादा
आदिवासी मुलींच्या वसतिगृहामध्ये मुली ज्यावेळेस सुट्टी जातात, घरी जातात, परत मुली आले की त्या मुलींची UTR टेस्ट केली जाते अध्यक्ष. म्हणजे प्रेग्नन्सी टेस्ट केली जाते आणि त्याशिवाय त्या मुलींना प्रवेश दिला जात नाही. त्या मुली घरी जातात म्हणजे वाईट काम करायसाठी जातात आदिवासी मुली. काय चाललंय? आदिवासी मुलींच्या संदर्भात इतकं असंवेदनशील झालो आम्ही, आमच्या संवेदना संपल्या आहेत. त्या आदिवासी विभागामधून मुली सुट्टीमध्ये गेल्या की आल्याबरोबर UTR टेस्ट करते जातात, कपडे उतरवले जातात, त्या मुलींना छेडखानी केल्यासारखा किळसवाणा प्रकार. त्याचा रिपोर्ट आहे, मी पाठवतो आपल्याकडे अध्यक्षपद. UTR टेस्ट केल्याचा रिपोर्ट पाठवतो. साहेब दादा, तुमच्या पुण्यातली घटना ही महाराष्ट्रामध्ये अनेक वसतिगृहामध्ये शासकीय घडत असेल, पण ते पुण्यातलं प्रकरण समोर आलं हे अत्यंत वेदनादायक आहे. म्हणून आपल्याला माझी विनंती आहे की यामध्ये आपण नक्कीच या UPT टेस्ट जी आहे ती केली, जी आहे ती युरिन जे आपला जी टेस्ट आहे त्याचा पुरावा आहे अध्यक्ष महोदया. हे UPT टेस्ट, युरिन प्रेग्नन्सी टेस्टची, हे माझ्याकडे रिपोर्ट आहे, त्याच ठिकाणी केले गेलेलं हा रिपोर्ट आहे, फार गंभीर आहे. आणि म्हणून साहेब, आमच्या दादांना सांगू द्या, पुण्यातली घटना आहे, तुम्ही मग काम करा जरा. आम्ही विरोधी पक्ष बोलतो, आम्हाला थोडासा हे ज्या वेदना आहेत ना मांडू द्या. साहेब विदर्भातलं तुम्ही आहात म्हणून जरा सांगतो, काम होईल ना, दादांना जाऊन काम करा ना तिकडे. दादा काम करणारेच आहेत, तिथे बसले काय इथे बसले काय. म्हणून तुम्हाला विनंती अध्यक्ष महोदया, हा रिपोर्ट आहे, हा अत्यंत गंभीर रिपोर्ट आहे, फार सिरियस आहे. हे कोणाच्या कुठल्या नियमात आहे असं ही टेस्ट करून घेणं, हे UPT टेस्ट करणं कुठल्या नियमात आहे, कुठल्या कायद्यात आहे. माझी मागणी आहे, ही टेस्ट करणारे जे कोणी अधिकारी असतील त्या हॉस्टेलचे, कोणाचा आदेश आहे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्याचं उत्तर सरकारकडून मिळालं पाहिजे. त्या कोळ्या पोरी शिकायला येतात आणि त्यांना या पद्धतीनं सामोरं जावं लागतं. म्हणून म्हणतो आपल्याला अध्यक्ष महोदया की आपल्याला विनंती आहे, या संदर्भात सुद्धा चौकशी होण्याची आवश्यकता आहे. कुपोषणाने तर, आणि या ठिकाणी खरं म्हणजे SIT दादा आपण स्थापन करून ही सगळी प्रकरणाची चौकशी केली पाहिजे. फार सगळ्या आदिवासीमध्ये मुलींच्या मध्ये या आश्रमशाळामध्ये स्थापन करा आणि असे प्रकार पुन्हा होता कामा नयेत. जो दोषी असेल त्याच्यावर कार्यवाही करण्याची आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय. म्हणून मला आपल्याला विनंती करायची की सरकारने याच्याकडे गंभीर्याने घेतलं पाहिजे आणि SIT सुद्धा स्थापन करण्याची आवश्यकता आहे. कुपोषणामुळे राज्यात या मागील 5 वर्षामध्ये एकूण झालेले 14,526 बालमृत्यू झाले. आणि विकास झाला म्हणून आपण जर डोल भरवत असू तर मग हा दिवाखालचा अंधार नाही. कुपोषणामध्ये जर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण हे सगळं पाहिलं, दुसरीकडे गेल्या 3 वर्षामध्ये जर कुपोषणामध्ये 14,526 बालमृत्यूचं प्रकार झालं आणि यामध्ये मुंबई, पुणे, अमरावती, नागपूर, अकोला, यवतमाळ, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांचा समावेश आहे अध्यक्ष महोदय. आपल्याला सांगतोय 0 ते 1 वयोगटातील हे जी नवजात बालक आहे, नवजात बालक 46,669 बालकाचा, नवजात बालकांचा मृत्यू झाला या 3 वर्षामध्ये. आणि कुपोषणामध्ये हे 14,226 हे कुपोषणामध्ये झालेले मृत्यू आहेत. हा मृत्यूचा आकडा बघता या राज्यामधील कुठली अर्थव्यवस्था मजबूत होत चालली, कुठली व्यवस्था मजबूत होत चालली, कुणाला याचा फायदा होत चालला, कोण यामध्ये सुखी आहे, अशा प्रकारची परिस्थिती या राज्यामध्ये निर्माण झाली. अध्यक्ष महोदय, मी आपल्याला विनंती करतो आहे की ह्या सगळ्यामध्ये आपण गांभीर्यानं लक्ष घातलं पाहिजे. आरोग्य विभागाची तर फारच वाईट अवस्था आहे. आपण पाहिलंय पावसाळ्यात गडचिरोली जिल्ह्यामध्ये आमचे राज्याचे मुख्यमंत्री पालकमंत्री आहे, या गर्भवती महिलेला 6 किलोमीटर 5 किलोमीटर ॲम्ब्युलन्स नाही, रस्ता नाही, म्हणून यात एक त्याला पालखी करून त्या बांधून ज्या पद्धतीनं नेला आहे त्या डिलिव्हरीसाठी झोडीमध्ये टाकून आणि पायी नदी ओलांडून, नाला ओलांडून, जीव धोक्यात घालून त्या गर्भवती असलेल्या महिलांच्या बाळंतपणासाठी पळावं लागलं. आणि दुर्दैवानं तिथे गेल्यानंतर उशीर झाल्यामुळे त्या महिलेचा आणि बालकाचा मृत्यू झाला. कोणासाठी भूषणाव आहे, कोणासाठी अभिमानाची बाब आहे. गडचिरोलीसारख्या जिल्ह्यामध्ये आपण फार मोठ्या प्रगतीच्या गोष्टी करतोय. मेळघाटामध्ये तेच प्रकार आहे. अनेक ठिकाणी रस्त्यांचा प्रश्न आहे, अनेक ठिकाणी आरोग्यांचा प्रश्न आहे. मोकळ्या प्रमाणामध्ये खुलेआम बनावट औषधीचा सुडसुडाट झालाय, पकडल्या गेलेत, कारवाई नाही, अद्यापही कारवाई होत नाही अध्यक्ष महोदय. आणि म्हणून आपल्याला विनंती आहे, बनावट औषधीचा रॅकेट उद्ध्वस्त करण्यासाठी एक विशेष यंत्रणा आपल्याला आता कामात लावावी लागेल.
प्रत्येक ठिकाणी बनावट औषधी प्रत्येक ठिकाणी सापडली जात आहे. एक्सपायरी डेट झालेली औषधीचा पुरवठा होत आहे. इथे कुणाचंच काही कंट्रोल राहिलेलं नाही यामध्ये. म्हणून आपल्याला या ठिकाणी लक्ष घालण्याची आवश्यकता आहे असं माझं मत आहे. अध्यक्ष महोदय, आपल्याला एक सांगतो की आपण बघा कसं केलं जातं या आरोग्य विभागात, काय धिंडवडी निघाले. एक नाशिकचे CS आहेत डॉक्टर चारू दत्त शिंदे. मी यांना या संदर्भात आबिटकर साहेबांना पत्र पण दिलं, माननीय मंत्री महोदयांना, की 9/11/2025 पत्र दिलं. यांच्यावर काय आरोप आहेत? वैद्यकीय बिले मंजूर करण्यासाठी हे करणं. पण विशेष म्हणजे यांच्यावर SCBची कारवाई झाली. आता SCBची कारवाई झाल्यावर तो व्यक्ती तिथे कसा राहू शकतो? त्यांनी नंदुरबार आणि नाशिकमध्ये CS असताना बनावट करोडो रुपयांची बिलं काढलीत म्हणून त्याच्यावर ठपका आहे. 4 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केला बोगस बिलं काढून, म्हणून SCBने त्याच्यावर कारवाई प्रस्तावित केली आहे, कारवाई केलेली आहे. अशा या चारू दत्त शिंदेला का बदली होत नाही? कुणाचा नातेवाईक हा, कुणाचा जावई आहे, त्यामुळे याची बदली होत नाही. उद्या कुंभमेळ्याचे 500 कोटीचा त्या बजेट आहे, त्या 500 कोटीतून याला लुटण्यासाठी, कुंभमेळ्यामध्ये डुबकी मारण्यासाठी पैशाच्या, यासाठी या नालायक अधिकाऱ्याला ठेवलाय. कशासाठी ठेवला याला नालायकाला? ज्याच्यावर एवढा मोठा गंभीर आरोप आहेत, याच्यावर SCBची चौकशी झाली आहे. यांनी अनधिकृत बिलं काढली, अधीनस्थ अधिकारी व कर्मचाऱ्यांशी बिलं काढताना दबाव टाकतो, धाक दाखवतो, धपटतो, अशा प्रकारचे याच्यावर आरोप आहे. वैद्यकीय महाविद्यालय प्रशासनास कोणत्याही प्रकारचा अजिबात सहकार्य करत नाही. अनेक प्रामाणिक अधिकाऱ्याला शासनाला न कळवता हा काही अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल करून टाकले यांनी खाली कर्मचाऱ्यावर. जर तो त्याच्या दबावात नाही आला तर त्याच्या विरुद्ध रिपोर्ट देतो आणि ह्या ब्लॅक लिस्टेड कंपन्याबरोबर संगनमत करून यांनी निविदा राबवली म्हणून SCBची याच्यावर कारवाई झाली. आता SCBची कारवाई झालेला नाशिकमधला अधिकारी हा शिंदे, याच्यावर कारवाई होऊच नाही, त्याला तिथेच ठेवावी. ही तुमची पारदर्शकता, ही तुमची इमानदारी आरोग्याप्रती, हे तुमचे बेईमानी नाही, याला पाठीशी घालण्याचा प्रकार नाही. कुणाचा नातेवाईक? सत्ताधारी पक्षातील एखाद्या आमदार खासदाराचा नातेवाईक म्हणून त्याला मोकळं रान द्यायचं चोरीसाठी, त्याला खुली छूट द्यायची, जा खा, जेवढा चरायचं असेल चर, जनावर म्हणून आम्ही तुझ्या पाठीशी आहोत, हे सांगायचा प्रयत्न आहे. याला तातडीनं तिथून हलवलं पाहिजेत आणि कारवाई केली पाहिजे अशी आमची मागणी आहे. अध्यक्ष महोदय, हा पालघर जिल्ह्यामध्ये ग्रामीण रुग्णालयातील गंभीर एक प्रकरण आपल्याला माहित आहे. प्रीती जाधव याची जी मृत्यू झाला, बालिकेचा आणि आईचा, दोघांचाही मृत्यू झाला. ही महिला गरोदर होती. ही खरं म्हणजे हत्याच आहे. डॉक्टर वेळेवर पोहोचला नाही फोन करून, बाजूच्या खोलीमध्ये बसलेला. ही कुठे कशा विचार डॉक्टर आहे, प्रति परमेश्वर म्हणतो त्याला, आणि त्याच्या चुकीमुळे या बिचाऱ्या, या गरीब प्रीती जाधव या महिलेला जीव गमवावा लागला, त्या नवजात बालकाला जीव गमवावा लागला. आणि हे मनेर ग्रामीण रुग्णालयातील या डॉक्टराच्या गंभीर अशा निष्काळजीपणामुळे ही 22 वर्षाची ह्या तरुण पोरीला आपला जीव गमवावा लागला. आणि ही जर फार धुकटण नावाचं गाव आहे, त्या गावातील ही महिला. अध्यक्ष महोदय, याला जबाबदार डॉक्टरांचा निष्काळजीपणा, ऑक्सिजनची कमतरता, रुग्णवाहिकेची कमतरता, नियोजनाअभावी इत्यादी कारणामुळं हा मृत्यू झालेला आहे. आणि यावर या डॉक्टरवर अध्यक्ष महोदया सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला पाहिजे. आणि दादा, या उत्तरामध्ये आपल्याला विनंती आहे, अशाला सोडू नका. तुमचं कठोर काम आहे, सोडू नका, अशावर कारवाई करा. असे नालायक अधिकारी जर राहायला लागलेत अनेकांचा जीव जाईल. गर्भवती तरुणींचा जीव गेला, त्या बिचारीचा, त्याच्या नवजात बालकाचा जीव गेला. संपूर्ण या संदर्भात या ठिकाणी हे दुकटण गावातील महिलेचा असाच मृत्यू झाला दुर्दैवी. हलोली गावातील दुर्गेश काळ्या वाघ सर्पदंशाला नेले, तिथे डॉक्टर्स उपलब्ध नाही, त्याचा सुद्धा त्या ठिकाणी मृत्यू झाला. असे हजारो प्रकरण अध्यक्ष महोदय आहेत. म्हणून आपल्याला विनंती आहे की या ठिकाणी आपण आपली संवेदनाशील दाखवून या डॉक्टर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी आमची विनंती आहे. अध्यक्ष महोदय, आपण नांदेड महानगरपालिका 229 कोटी रुपयाचा, मी नगर विकासाच्या संदर्भात फार मोठ्या तक्रारी आता आहेत, त्यामध्ये शारदा कन्स्ट्रक्शनला काम दिला. 200 mm व्यासाची मलनिसरण वाहिनी टाकली. 9 लाख लोकसंख्येसाठी ते वाहिल्यानंतर काय काम होणार आहे? खरं म्हणजे स्पेसिफिकेशन प्रमाणे ती 500ची टाकायला पाहिजे. प्रोव्हिजन आहे त्याची तेवढीच 500 mm टाकली, 200 mm सगळे ब्लॅकेज होतात, घाण रस्त्यावर येते, पूर्ण निकृष्ट दर्जाचं काम आहे. या नांदेड महानगरपालिकेच्या
या जल आणि मलनिसरण योजनेच्या भ्रष्टाचाराची दर्जाहीन कामाची आपण चौकशी केली तरी सर्व अधिकारी हे घरी गेल्याशिवाय राहणार नाहीत. अशा प्रकारचं हे सगळं निकृष्ट काम आहे. आपल्याला माहीत आहे दादा, शेखर सिंग नावाचे अधिकारी व पिंपरी चिंचवडमध्ये होते. त्यांनी तो DPR तयार करताना तुम्हाला माहीत आहे सगळं, म्हणजे तुम्हाला माहीत असेल की नाही मला मी तुमच्यावर डायरेक्ट म्हणू शकत नाही, पण यांच्या काळातील जे धंदे झाले हे अत्यंत गंभीर आहेत. अध्यक्ष महोदय, इंद्रायणी नदी सुधार प्रकल्पामध्ये 40 कोटीचं टेंडर होतं. आता त्यांना त्यामध्ये पूर्णतः भ्रष्टाचार केला, काम केलंच नाही. ज्या नदीचा प्रवाह जो ओरिजिनल होता तो बदलवून तिथे ती जमीन दुसऱ्याला देऊन नदीचा प्रवाह बदलवून DPR मध्ये प्रोजेक्ट दाखवला. फार मोठे पैसे लाटलेत त्यांनी, असा त्यांच्यावर आरोप आहे. अनेक तक्रारी, माझ्याकडे 5-6 तक्रारी त्या संदर्भातल्या आहेत. मी सर्व आता मांडत बसत नाही कारण खूप उशीर होईल. पण या अशा भ्रष्ट अधिकाऱ्याला पुन्हा कुंभमेळ्यामध्ये पाठवलं, ज्याच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप आहेत. या शेखर सिंगवर यांनी भ्रष्टाचार केल्याचे आरोप आहेत, TDR घोटाळा केल्याचे आरोप आहेत पिंपरी चिंचवडचे. याच्याबरोबर असलेला तो अधिकारी प्रदीप जांभळे हा अतिरिक्त आयुक्त, यांच्या संगनमतानं हे सर्व झालेलं आहे. आणि कोटीच्या कामाची म्हणजे अतिरिक्त आयुक्तांनी तर 1 कोटीच्या कामाची शक्कल लढवून 40 कोटी रुपये खर्च दाखवलाय. 40 कोटी रुपये ही बातमी आहे. या बातमीची तपासणी केली आणि त्यानंतर आमच्याकडे माहिती आली हे काम झालेलं आहे. ते फार तर आता नव्याच्याप्रमाणे 2-2.5 कोटीचं काम झालं असेल, पण 37 कोटी काही रुपयाची बिलं या ठिकाणी काढले गेले. एका वर्षामध्ये यांनी 262 कोटीपेक्षा अधिकचे कामं केली, पण प्रत्येक काम 1 कोटीचा काढला गेला. 262 कोटीचं काम, 262 कोटीचे कामही पूर्ण मॅनेज करून दिले. 262 कोटी 1 कोटीचा एक काम असू शकतो. खिलाफत वाटली 4-5 लोकांना आणि पानं याच्यातून प्रचंड ही यामध्ये अध्यक्ष महोदय यांनी भ्रष्टाचार केला. आता त्यांना नाशिकच्या कुंभमेळ्यामध्ये इथून लुटला, तिथे जाऊन आता लूट. जेवढं खाता येईल तेवढं खा, बिनधास्त राहा, आमचा आशीर्वाद आहे, द्या आशीर्वाद त्याच्यावर, ठेवा डोक्यावर हात. आणि याला पुन्हा कुंभमेळ्यातील अर्धा पैसा खाण्यासाठी मोकाट रान द्या, म्हणजे चांगला मस्तवाल होईल आणि खात राहील. यासाठी तुम्हाला त्याची पाठराखण करायची असेल तर करा, अशी माझी आपल्याला विनंती आहे अध्यक्ष महोदय. पण हे जे होत आहे अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांना कुंभमेळ्यासारख्या पवित्र ठिकाणी नेऊन बसवणं हेही एक पापच आहे ना. हे पाप कशाला करताय? पापी माणसाला तिथे नेऊन बसवताय. कुंभमेळ्यामध्ये पाप घालवण्यासाठी जातात आणि पापाच्या गटांगळ्या घालायसाठी असे अधिकारी नेमतात. यावरून काय पारदर्शक राहील? 25,055 कोटीचा तुम्ही कुंभमेळ्याचा हे केला, आनंद आहे. कोणी म्हणालेत की साधू संत काय झाडावर राहतील? कापा झाडं, तपवून साफ करा, आमचं काही म्हणणं नाही. किती झाडं लावायचे तुम्ही सांगितलेत, लावणार आहे. ते वाढतील कधी, होईल कधी? अरे तुम्हाला कुंभमेळा भरवण्याला कोण आहे? पण झाडं कापून साफ करून कुंभमेळा, आणि त्याच्यावर झाडं कापायसाठी 200 कोटी रुपयाची तरतूद. हे नव्यानं हे 200 कोटी लागतात झाडं कापायला, झाडं साफ करायला, की तुम्हाला खायसाठी पाहिजे होते ती झाडं कापायची? ह्यामध्ये असे जर अधिकारी जातील तर मी सांगतो अध्यक्ष महोदय, फार वाईट परिस्थितीला राज्याला सामोरं जावं लागेल आणि यातून अधिक भ्रष्टाचार वाढण्याला यामध्ये संधी नव्या उपलब्ध होतील. म्हणून आपल्याला विनंती आहे की हे सगळं प्रकरण पाहता यामध्ये सरकारने गांभीर्यानं याची माहिती घेऊन कारवाई करण्याची आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, एक पुन्हा प्रकरण अन्न व नागरी पुरवठा विभागात सार्वजनिक वितरण व्यवस्थांतर्गत प्रचंड गोंधळ चाललेला आहे. एक निविदा वितरण व्यवस्थेची काढली गेली. आज 2 वर्षापासून 3 वर्ष झाले. खरं म्हणजे मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की कुठलाही या निविदेचा टेंडर करताना 6 महिन्याच्या पूर्वी या टेंडरची प्रक्रिया पार पाडा. 2-3 वर्ष झाले टेंडरची प्रक्रियाच पार पाडत नाही, त्यालाच मुदतवाढ दिली जाते आणि पैसे वसूल केले जातात. या वितरणमध्ये अन्न व नागरी पुरवठा विभागामध्ये कोण हा माणूस आहे ज्याला महाराष्ट्राचं कंत्राट दिलाय? कशी काय मुदतवाढ देते 3-3 वर्ष? हा गैरप्रकार नाही, हा भ्रष्टाचार नाही. मुख्यमंत्री सांगून जर ते काम होत नसेल तर ती कुणाची दादागिरी आहे, कुणाची मस्ती आहे? कुणाच्या इशाऱ्यावर एवढी मस्ती आली आहे की बिना टेंडरने 3-3 वर्ष एका ठेकेदाराला काम देत आहे, मुदत संपून गेल्यावर? याचा अर्थ स्पष्ट आहे, याचा अर्थ स्पष्ट आहे की मुख्यमंत्र्याचा धाक उरला काय या सगळ्या गैरप्रकाराला रोखण्यामध्ये? का मुख्यमंत्री कमी पडत आहेत हे सगळा भ्रष्टाचार थांबवण्यामध्ये? क्लिअर कट सांगितलं की हे होता कामा नये. तरी पण या वितरण व्यवस्थेतील भ्रष्टाचार कधी संपणार आहे? आदिवासी विभागामध्ये तर प्रचंड भ्रष्टाचार झालाय अध्यक्ष महोदय. 8,000 क्विंटल तांदूळ मागच्या वर्षीचा धान
अजूनही त्या ऐरी विभागामध्ये पडलेला आहे. तो राजूर नावाचा माणूस उपव्यवस्थापक संगनमत करून तिथला धान उचलू देत. उचललेला धान आहे. गोंदियाचे 2 राईस मिल आहेत. त्या राईस मिलनी त्याला मागितलं माहिती, इलेक्ट्रिकचं बिल दाखवा. संपूर्ण माहिती मागितली, तो दिली नाही. किमान 200 कोटी रुपये त्या आदिवासी विभागामध्ये या तांदूळ घोटाळ्यातून पुढे आले आहेत अध्यक्ष महोदय. आणि म्हणून आपल्याला विनंती आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये हे सरकार लक्ष घालणार आहे की नाही, आमची ह्या संदर्भात अध्यक्ष महोदय विनंती आहे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, हे सगळं पाहता आपल्याला विनंती आहे अध्यक्ष महोदय की एकूण या भ्रष्टाचाराला पांघरून घालण्याचं काम सरकारकडून होतंय का, हा खरा प्रश्न अध्यक्ष महोदय. यामध्ये MIDC मधला भ्रष्टाचार आहे काय, आपल्याला महाराष्ट्र स्टेट इंडस्ट्रियल क्लस्टर डेव्हलपमेंटमध्ये MSI CDP मध्ये अंतर्गत जी कामं, जे नागेवाडी फेज 3 मध्ये जो सम्यक स्पायसेस क्लस्टर निर्माण केला 2018 मध्ये, यामध्ये सुकाणू समितीने घेतलेला मंजूर असणे, निर्णय असणे, मंजुरीनंतर त्या कारणासाठी क्लस्टर घालणे गरजेचे होते. पण त्यांनी संपूर्ण जमीन बिल्डिंग साहित्य संचालक मंडळाने परस्पर संपूर्ण ते सम्यक स्पायसेसने सर्व जमीन, बिल्डिंग, साहित्य सर्व विकून टाकलं आहे आणि त्यामध्ये भ्रष्टाचार केला. जालना MIDC मध्ये सुद्धा MIDC फेज 3 मध्ये क्रमांक P2 मधील सम्यक स्पायसेस क्लस्टरची तातडीनं आपल्याला चौकशी करावी लागेल. ज्या पर्पजसाठी जमीन दिली, ज्यासाठी हा प्रोग्राम होता, तो पूर्णतः धुळीत मिसळून यांनी जवळपास 3000 स्क्वेअर फीटचे प्लॉट सम्यक स्पायसेसने 2018ला सुरू केला आहे. आणि याबाबत सुकाणी समितीने घेतलेला निर्णय तो आहे, तो सुद्धा बदलून टाकला. मंजुरीसाठी ज्या कारणासाठी क्लस्टर साहित्य मंडळाने दिलेत ते परस्पर विकून टाकलेत. आणि ह्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये रोड ग्रेवर, प्रिंटिंग मशीन इत्यादी संपूर्ण विल्हेवाट लावून क्लस्टरचे सर्व साहित्याची वार्षिक देखभाल दुरुस्तीची मुदत संपली असताना सुद्धा हे साहित्य धुडकात पडलं आहे. आणि कामही करून न करता पैसे उचलल्याची माहिती अध्यक्ष महोदय या ठिकाणी आमच्याकडे आहे. मी सांगितलं की पिंपरी चिंचवड औद्योगिक क्षेत्रात महिला उद्योजकांना सामूहिक गटासाठी भूखंड क्रमांक BGP 107 हा भूखंड होता. तो शैक्षणिक संस्थेस वाटप करण्यासाठी जे निविदा प्रक्रिया रद्द करून नियमबाह्य पद्धतीने संबंधित अधिकार केलेला आहे. यामुळं या पुणे भूखंडामध्ये BGP 107 पिंपरी औद्योगिक क्षेत्रात महिला उद्योजक गटासाठी भोसरी पुणे या संस्थेत असलेला प्लॉट निविदेद्वारे एका शैक्षणिक संस्थेसाठी दिलेला आहे. हे अत्यंत गंभीर आहे. रिझर्व याच्यासाठी होता, दिला गेलेला होता. ती संस्था कोणाची याचा उल्लेख इथे केला पाहिजे. ही संस्थेला का मदत करतायत, या संस्थेसाठी एवढा आटाटोप काय आहे की ज्या महिला उद्योजकांना माल बांधण्याची गोष्ट केली गेली. 10 माल बांधतो म्हणून सांगितले, 10 मालला 20 कोटी रुपये प्रत्येक मालसाठी देऊ म्हणून सांगितले त्यांच्या व्यवसायासाठी. आणि दुसरीकडे त्यांना दिलेला प्लॉट निविदा काढून दुसऱ्याला वाटण्याचे धंदे होत असतील. अरे किती खाणार, किती पचवणार, काही मर्यादा आहेत की नाही? याला काही मर्यादा आहेत? भ्रष्टाचाराला, भूखंड वाटपाला, संपूर्ण भूखंड वाटपाचं काम सुरू झालंय. एक उदाहरण देतो मी अध्यक्ष महोदय आपल्याला. पुसद यवतमाळ जिल्ह्यातील स्वर्गीय शेषराव जिनिंग प्रिंटिंग प्रोसेसिंग युनिट हा 49ला सुरू झाला. 49 मध्ये सदर जिनिंगचे 2 युनिट तिथे आहेत. सन 2020 मध्ये या संचालक मंडळाची मुदत संपली होती आणि मुदत संपली, त्याच्यावर प्रशासक नेमला गेला. त्याच्यावर मुदत संपल्यानंतर संचालकाची निवडणूक घेणे बाकी होतं, पण सरकारने निवडणूक घेतली नाही. प्रशासक म्हणून 4 वर्ष 5 वर्ष ठेवला. सदरची जागा शहरामध्ये प्राईम पुसदमध्ये 10 एकर जागा आहे. 10 एकर जागा जे DDRच्या अध्यक्षतेखाली जे संचालक मंडळ होतं, त्या संचालक मंडळाने परस्पर ही जागा 500 कोटीची जागा विकून टाकली. 30 कोटीमध्ये 500 कोटीची जागा 30 कोटीमध्ये विकली. खरं म्हणजे यांना अधिकार आहे? यांना कुठला अधिकार दिला या ऍडमिनिस्ट्रेटरला? हा काय धंदा सुरू आहे, कुणाचं लक्ष नाही. आणि ज्या नावाने ही जागा घेतली त्या नावाने जागा केवळ पहिल्यांदा घेत असताना 30 कोटीमध्ये हा केशव कटारे नावाचा DDR हे उघडून काढलं एआरनी. आणि एआरनी तक्रार दिली की हे नियमबाह्य होत आहे. त्या एआरनी धमकी एअरला यवतमाळच्या माजी आमदाराच्या भावाने जाऊन घरात जाऊन धमकी दिली, तुला मारून टाकू, तुझे चमडे काढू, तुला ठोकून देऊ. त्यांनी पोलीस अधीक्षकाकडे रिपोर्ट द्यायसाठी गेला. तो एआरची रिपोर्ट
यवतमाळच्या पोलीस अधीक्षकांनी दबावपोटी घेतली नाही आणि ज्या कंपनीच्या नावाने सदर जागा ही शासनाने दिली त्या कंपनीने लगेच महिनाभरात यवतमाळच्या माजी आमदाराच्या भावाच्या नावाने ट्रान्सफर करून घेतली. 500 कोटी रुपये. हा येरावार नावाचा माणूस आहे, त्याने ती जागा घेतली. अध्यक्ष महोदय, हा प्रचंड मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी झाल्याचा अध्यक्ष महोदय आपल्या निदर्शनास आणून देतोय. हे गाव आणि हा कटारे आणि ते सगळे मिळून DDR मिळून ही RC प्लास्टो इंडस्ट्री नागपूर, त्यानंतर ही जागा या कंपनीने कपीस फायनान्स कंपनी यांना जागा विकली. कपीस फायनान्स संचालक कोण आहे याचा संचालक? तर श्री अमोल येरावार, माजी आमदारांचे पुतणे. 30 कोटीची जागा 30 कोटीला विकली. 500 कोटीचं मार्केट व्हॅल्यू आहे. 22,000 रुपये प्रति स्क्वेअर फीट रेट आहे त्या पुसदमध्ये. एवढ्या मार्केटमध्ये ती असलेली मोक्याची जागा. ही अशा पद्धतीने जागेचं विल्हेवाट लावणार सत्ताधारी म्हणून, भूखंड खाऊन टाकणार. कुणाच्या इशाऱ्यावर, कुणामुळे एवढा मोठा प्रकरण होतं अध्यक्ष महोदय? आणि म्हणून या संदर्भात माझी विनंती आहे. मी अनेक प्रकरणं काढू शकतो, 20 प्रकरणं माझ्या पुढे. मुंडवा प्रकरण तेच आहे, सरकारी जमिनीचा विल्हेवाट. चोर सोडून संन्याशाला फाशी आहे. करा ना हिंमत असेल तर होऊ द्या. म्हणून माझी विनंती आहे सरकारला आणि महसूल मंत्र्याला. या वनजमिनी मी पत्रही दिलं आहे 9/12ला. या जमिनीत ज्या सर्व जमिनी आहेत सरकारी जमिनीच्या वाटपासंदर्भात 2020 पासून काढा, 2015 पासून काढा, 2010 पासून काढा, पण एक श्वेतपत्रिका यामध्ये असलेले गायरान जमीन, इनामाच्या जमीन, वतनाच्या जमिनी, महसूल विभागाच्या जमिनी, गावठाण जमिनी, ज्या सरकारी सर्व प्रकारच्या जमिनी आहेत, या जमिनीचं वाटप कोणाला केलं गेलं, कोण डेव्हलपरला केलं गेलं, कोणत्या बिल्डरला गेलं, कोणत्या सोसायटीला दिला गेला, कोणाला खाजगी टावर उभं करायसाठी दिलं गेलं, केवढी मोल दरानी. महाराष्ट्रामधील आतापर्यंत 10 लाख कोटीच्या जमिनी गेल्या 10 वर्षामध्ये विल्हेवाट लावली आहे. 10 लाख कोटीच्या जमिनी धनधान्यांना, सरकारी लोकांना, सरकारी व्यवस्थेमध्ये असणाऱ्या सत्ताधाऱ्यांना. काय प्रकार आहे? माझी विनंती आहे, जर तुमच्यात दम असेल तर या प्रकरणाची तुम्ही संपूर्ण एक श्वेतपत्रिका काढा आणि महाराष्ट्रापुढे दाखवा की तुमचा व्यवहार पारदर्शक आहे का. सत्यता लोकांच्या पुढे येऊ द्या अध्यक्ष महोदया. ही मागणी माझी बावनकुळे साहेबांना या निमित्तानं, आणि म्हणून ते करणार असतील तर त्यांचं आम्ही नक्की स्वागत करू. पण काम त्यांनी दाखवलं पाहिजेत आपल्या कामातून हे प्रकरण कशा पद्धतीनं आहे. अध्यक्ष महोदया, या ठिकाणी मुंडवाचं प्रकरण झालं. आता आम्हाला कोणी विचारतात पत्रकार येऊन, तुम्ही मुंडवा प्रकरण काय केलं, काय झालं? 1% वाल्याला आतमध्ये, 99% वाले बाहेर. काहीच दोष नाही त्यांचा, नाही आहे, बिलकुल दोष नाही. अधिकाऱ्यांचाच दोष आहे. कोणीतरी सांगितलं अधिकाऱ्यांचाच दोष आहे. बरोबर आहे, कारण अधिकाऱ्यांनी ही घेतलेली जमीन ज्या कंपनीनं घेतली अमेरिया, ती कंपनी उद्या ती जमीन अधिकाऱ्यांना देणार होती गिफ्ट डीट करून, म्हणून अधिकाऱ्यांचा दोष आहे, घेणाऱ्यांचा दोष नाही आहे. थोडी नाही, ही महारत्नांची जागा, सरकारी जागा, सरकारी 7/12, सर्व 7/12वर रेकॉर्ड असताना ही जमीनची सेलडीड होते कशी? सेलडीड मध्ये उद्योग विभागाचे अधिकारी त्याला एक्झम्पशन कसे देतात स्टॅम्प ड्युटीसाठी? शेण खाले होते का हे? त्याच्या तोंडात शेण भरवायला पाहिजेत. 40 कोटी रुपयाची स्टॅम्प ड्युटी माफ करून टाकली. काय प्रकार आहे महाराष्ट्रामध्ये? सूट दिली, कुठलाही प्लॅन नाही, कुठलाही रिझर्वेशन नाही, त्या IT पार्कसाठी रिझर्व नाही, जमीन सरकारच्या नावाने जमीन, एकही प्रोजेक्ट नाही. महसूल विभाग म्हणतात मला माहित नाही, कारण त्यांच्याकडे गेला नाही. त्या उद्योग विभागाकडे गेला, त्या अधिकाऱ्यांकडे देऊन टाकली माफी. 300 कोटीचा व्यवहार, 2000 कोटीची जमीन, काहीच त्याच्यावर चौकशी नाही. खुलेआम सोडतायत. ना खाऊंगा ना खाने दूंगा, खाने वालों को साथ में रखूंगा, खाओ, उसको मगर छोडूंगा नहीं, उसका आधा माल मैं खाऊंगा. अशी भूमिका आहे का सरकारची, प्रमुखांची? का होत नाही याच्यावर कारवाई? याचं उत्तर जर आम्हाला मिळालं पाहिजे, अशी आमची मागणी आहे अध्यक्ष महोदय. हे जर असे इतकाले मोठे गैरप्रकार होत असतील तर कोण सोडणार? कसे सुटतील हे सगळी? म्हणून आमची मागणी आहे अध्यक्ष महोदय. यामध्ये नगर विभागामध्ये अनेक विषय
आता हे सगळे विषय काढणं म्हणजे पुन्हा वेळ जाईल, पण आपल्याला मी सांगतोय अध्यक्ष महोदया, या सर्व प्रकरणामध्ये सरकारने लक्ष घातलं पाहिजे. आम्ही जे गांभीर्यानं सांगितलं आहे की आज आपल्याला एक चेतन दिवाण नावाच्या प्राध्यापक आहे, पत्रकार आहे, त्यांनी जी माहिती मागितली की यामध्ये आपल्याला एक प्रश्न खरं म्हणजे इतका मोठा की टेलिमानस प्रकल्पाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी सभागृहामध्ये हा मुद्दा उपस्थित आम्ही काय करण्याचा प्रयत्न केला होता. अध्यक्ष महोदय, 93 कर्मचारी यांची 50% कपात करून आरोग्य विभाग राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रम हा 2025-26 पासून केंद्र व्यवस्थापनाने बजेट पाठवून देखील राज्य शासन मुद्दाम पगार कपात करीत आहे. हे अत्यंत चुकीचं आहे. हे कर्मचारी अत्यंत या ठिकाणी प्रामाणिकपणे काम करतायत आणि त्यावरून त्यांची कपात करणं आणि राज्य सरकारची भूमिका त्या संदर्भात कुठेही नसणं हे फार दुर्दैवी असं म्हणतो. हे या संदर्भात सरकारनं लक्ष घातलं पाहिजे अशी आमची आपल्याला मागणी आहे. अध्यक्ष महोदय, आपल्याला विनंती आहे, मी एक शेवटची विनंती करतो की आपण या संदर्भात एक शेवटची विनंती अध्यक्ष महोदया की भ्रष्टाचाराची परिसीमा काय आहे. पंढरपूर ते मोहोळ हा राष्ट्रीय महामार्ग पालखी क्रमांक 965 या रस्त्याचे 59 किलोमीटरचे काम निघाले. अध्यक्ष महोदय, साधारण या कामाची प्रक्रिया अशी असते की केंद्रीय स्तरावर रस्ते निर्माण करण्याचा जो निर्णय होतो, मार्ग ठरतो, त्यासाठी आवश्यक असणारे भूसंपादन करण्यासंबंधीचे सर्व निर्णय संबंधित राज्य खात्याला दिले जातात. अध्यक्ष महोदय, महसूल विभागाकडून हे भूसंपादन केलं जातं खात्याकडे, अर्थात हे खातं बावनकुळे साहेबांच्याकडे आहे. फार चांगलं काम करतायत, चांगले निर्णय धडाडीचे घेतलेत. पण या चंद्रपूर महामार्गाच्या पालखी क्रमांक 965 49 किलोमीटरचा रस्ता आणि पुणेर गावातून हा रस्ता साधारण 1.5 ते 2 किलोमीटर जातो. अध्यक्ष महोदय, फक्त 1.5 ते 2 किलोमीटर या गावातून जातो. आणि या गावातून जाणाऱ्या या रस्त्यावर अध्यक्ष महोदय आपल्याला सांगतो म्हणजे यामध्ये एक आहे चरण चौरे, जो एका पक्षाचा जिल्हा प्रमुख आहे. दुसरा आहे रमेश माने, हा दुसऱ्या पक्षाचा सरचिटणीस आहे. पुणेर गावात एकूण 70 लोक अशा पद्धतीनं दुबार तिबार पद्धतीनं लाभार्थी आहेत. म्हणजे एकच लाभार्थी, त्याला 70 लोकांना दुबार तिबार पद्धतीनं त्याला लाभ दिला आहे. पहिला लाभ जमिनीच्या संदर्भात हा मध्ये सचिन ढोले नावाचा आणि हा एक अधिकारी आहे, ह्या प्रांत अधिकारी यांनी हे सर्व रचलं आहे. आणि तुम्हाला सांगू, या सर्वामध्ये एकूण या 49 किलोमीटरमधील या फक्त 1.5 ते 2 किलोमीटरवर अध्यक्ष महोदय 110 कोटी रुपये भूसंपादनासाठी खर्च केले. 110. माहिती घ्या काय भ्रष्टाचाराची परिसीमा, भ्रष्टाचाराच्या मर्यादा उसळल्या ओलांडल्या, कुठल्या स्टेजवर हा भ्रष्टाचार गेलेला आहे. आणि हे सर्वांनी मिळून दुबार तिबार लाभ घेतला. पहिले जमिनीचा लाभ, मग झाडे लावले, मग त्याला एने केलेत म्हणून दाखवलं. तोच 7/12, तोच हे या 70 असे लोक दुबार तिबार पद्धतीने आहेत की ज्यांची सगळ्यांची माहिती नीट संकलन केली असता. हे आता मी इथे नाव कारण 57चा नोटीस दिला नाही, पण मी नाव घेऊ शकत नाही. परंतु एक सांगतो आपल्याला, या संपूर्ण या प्रकरणाची सरकारनं चौकशी केली पाहिजेत. आणि या महसूल मंत्र्यांची मुख्यसमिती या प्रकाराला आहे का, या गैरप्रकाराला आहे का, कारण त्यांचंही नाव घेतलं जातं की तुम्ही त्यांना पाठीशी घातलं म्हणून महसूल मंत्र्यांनी. म्हणून महसूल मंत्र्यांनी खुलासा केला पाहिजे. अशा गंभीर प्रकरणी जर त्यांच्यावर एवढा गंभीर आरोप होत असेल, 70 लोकांना दुबार तिबार पद्धतीनं मोबदला दिला जात असेल, 1.5 एकरच्या लँड एक्विजिशनसाठी 110 कोटी रुपये मोजले जात असतील, तर सरकारच्या तिजोरीत काय राहील? अंबाडीचा भुरका काय राहील? सगळंच लुटून खाल्यावर डाकू चोर लोटेरे सगळे 10 टाकतील आणि साफ करतील ओरबडून खात्यावर. हे ओरबडून खाण्याचा प्रकार आहे. 110 कोटी रुपये लागतात 1.5 किलोमीटरसाठी लँड एक्विजिशनसाठी. ढोले नावाचा कोण हा माणूस आहे? काय प्रकार आहे हा प्रांत? याची करा याच्या मालमत्तेची चौकशी आणि त्या लाभार्थ्यांची. हे 2 सूत्रधार कोण, ज्यांचे नाव आम्ही सांगितलेत? 110 कोटी रुपये खाल्लेत. 10 कोटी रुपयामध्ये होणारं काम 100 कोटी रुपये याच्यामधून अधिक ते वसूल केले गेलेत. याची सर्व पुरावे आणि माहिती माझ्याकडे अध्यक्ष महोदय. ही माहिती पाठवा आपल्याला, ही सर्व माहिती मी घेतलेली माहिती. आणि ह्यामधून जर होत नसेल कारवाई, तर अशा भ्रष्टाचारांना पाठीशी घालण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून होत आहे.
असं माझं स्पष्ट मत आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदया, यामध्ये या प्रस्तावामध्ये आम्ही अनेक मुद्दे उपस्थित केलेत. आज ओबीसीचा मुद्दा, काल 126 कोटी रुपये आमच्या महाज्योतीला मिळत नाही, पोरांचे स्टायपंड मिळत नाही, त्या PhDच्या लाभधारकांचे का मिळत नाही? काल 50-60 पोरांनी तिकडे उपोषण केलं. बजेट दिला होता, त्यातील 126 कोटी रुपये त्यांना मिळत नाहीत. दुसरा एक कर सांगतो अध्यक्ष महोदया, राजस्थानच्या एका कंपनीला नीट आणि JEE साठी 40 कोटी रुपये दिलेत कोटाच्या कंपनीला. तेही कशासाठी? ऑनलाईन शिक्षणासाठी. आता ऑनलाईन मध्ये हेच काम 3,500 पोरांसाठी महाराष्ट्रातील कंपन्यांनी हेच काम केवळ 5 कोटीमध्ये केलं. आणि त्या संबंध नसताना फार स्वच्छ कारभार. कोण कोटाची कंपनी लागली? 3,500 पोरांना ऑनलाईन हेच काम बार्टीनी 1,000 पोरांना ऑफलाईन पद्धतीनं प्रशिक्षणासाठी फक्त 5 कोटी मोजलेत. आणि 40 कोटी रुपये अरे ओबीसीच्या रक्ताचं पाणी करायला निघालं, ओबीसीचं खायला निघालात. हा भ्रष्टाचार आहे, याची चौकशी झाली पाहिजे. कोणत्या काय संबंध राजस्थानचा? इथला सोडून इथल्या संस्थांना काय मिळत होता? पूर्णतः बोगस काम, पूर्णतः. आणि ऑनलाईन त्या कोटाच्यासाठी 40 कोटीचा टेंडर सिंगल माणसाला भारतीमध्ये नाही झाला, तार्टीमध्ये नाही झाला. सावरकर साहेब, जरा आपण विनंती आहे आपल्याला लक्ष घाला. आहे ओबीसी मध्ये लूट चालली. म्हणजे ह्या पद्धतीने जर कारभार होत असेल अत्यंत वेदनादायी आहे अध्यक्ष महोदय. म्हणून आपल्याला माझी विनंती आहे की आम्ही अनेक विषयावर या ठिकाणी प्रकाश घातला. मी आपल्याला सांगतोय अध्यक्ष महोदया की यामध्ये या प्रस्तावामध्ये जे आम्ही सांगितलं की जे विषय यामध्ये मांडल्या गेलेत अध्यक्ष महोदया, मी मांडलेले आहेत, त्यामध्ये आपल्याकडून न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे. शेतकऱ्यांचं संपूर्ण उद्ध्वस्त होत चाललाय शेतकरी. त्याला खरंच सांगतो कुठलाच हमीभाव मिळत नाही. 2014 मध्ये युरियाला 265 रुपये 50 किलोची बॅग मिळत होती. आज 450 रुपये युरियाची बॅग झाली. 450 रुपये. 470 रुपयाला DAPची बॅग मिळत होती. आज 1450 रुपये DAPची बॅग झाली. 150 रुपये 2014ला माणूस मिळत होता नोकरीला 200 रुपयाला. 150 रुपयानं महिला कामाला येत होती. आज 500 रुपयाला माणूस आणि 300 रुपये महिलांची रोजी झाली. 60 रुपयाचा 65 रुपयाचा डिझेल 100 रुपयावर गेला. शेतीचा खर्च डबलपेक्षा तिप्पट झाला. डबलपेक्षा तिप्पट. हमी भाव डबल. उत्पादनाला भाव देऊ, 1.5 पट देऊ, 2 पट देऊ, 2.5 पट देऊ. आणि आज मात्र त्यांना जो दर मिळत आहे, डोळ्यात अश्रू आहेत, ते अश्रू तुम्हाला पाप म्हणून शाप म्हणू लागतील. एवढा डोळ्यात शेतकऱ्यांचे अश्रू अध्यक्ष महोदय. हे सगळे भाव वाढत असताना हमी भाव मात्र वाढत नाही. राज्य सरकारने शिफारस केली म्हणे, पण त्यांनी तो भाव वाढवून दिला नाही. हे जर सर्व पाहता मला वाटतं की शेतकरी उद्ध्वस्त होण्यापासून त्याला वाचवण्याची गरज आहे. आणि ते वाचवण्यासाठी आपल्याला विनंती आहे, आपण जर या ठिकाणी बघा, आजच सकाळी मी ड्रग्सचा विषय सांगितला होता, तो विषय राहिला होता माझ्याकडून. आज सकाळी 5 वाजता सातारा जिल्ह्यातील जावळी तालुक्यातील सावरी गावात मुंबई क्रांतीने धाड टाकून ड्रग्स निर्मितीचा कारखानाच पकडला. यवतमाळमध्ये ड्रग्स निर्मितीचाच कारखाना पकडला आणि कारवाई केली. इथून नक्की किती ड्रग्स आणि बाहेर पडलं आणि हा कारभार सुरू होता त्यावेळेस SP ना या ठिकाणी नमकी काय मिळालं, मुंबई ब्रांचने काय हाती लागला आणि सर्व ऑन रेकॉर्ड घेतल्या का गेले नाही, हे संपूर्ण अनुत्तरित प्रश्न आहे. आज सकाळी अजिबात प्रसारमाध्यमांकडे माहिती नाही. प्रसारमाध्यमापासून लपवून हा कारखान्यावर धाड टाकली गेली, पकडल्या गेला, मोठ्या प्रमाणात ड्रग्स पकडल्या गेला. पण गृहमंत्र्यांनी सभागृहाच्या पटलावर ही वस्तुस्थिती माहिती ठेवली पाहिजे. हा ड्रग्स उद्ध्वस्त करणारा ड्रग्स असल्यामुळे माझी काही मागणी आहे विदर्भाच्या माध्यमातून. अंतिम आठवडा प्रस्ताव आहे आणि अंतिम आठवड्याच्या प्रस्तावातून आपण विदर्भाचा सिंचनाचा बॅकलॉग यावर चर्चा झाली पाहिजे होती, पण वेळेच्या अभावी ते होऊ शकली नाही. आमचा आर्थिक बॅकलॉग संपला, पण भौतिक बॅकलॉग अजूनही आमचा संपलेला नाही. आपला आर्थिक जरी तुम्ही पैसे दिलेत, कारण दर वाढलेत, पर हेक्टरी दर वाढलेत सिंचनाचे, त्यामध्ये आज आम्हाला ती आवश्यकता आहे. आणि म्हणून या संदर्भात, कारण 94 नंतर इंडिकेटरची कमिटी होती, इंडिकेटर बॅकलॉग समिती,
त्याचं आता मोजमाप काही झालेलं नाही तेव्हापासून. कुठलाच मोजमापाची नवीन पद्धत आपल्याकडे नाही. त्यामुळे ही कशाच्या आधारावर मोजणार? राज्यपाल महोदय त्यांना आम्हाला सांगत नाहीत किंवा माहिती देत नाहीत की नेमकं यामध्ये काय आहे, या संदर्भात माहिती होत नाही. म्हणून आम्हाला आमची मागणी आहे शेतकऱ्यांसाठी की धानाला 1,000 रुपये प्रति हेक्टर भाव दिला पाहिजेत, सोयाबीन आपल्या 1,000 रुपये प्रति क्विंटल बोनस दिला पाहिजेत, सोयाबीनला 2,000 रुपये प्रति क्विंटल बोनस देण्याची आवश्यकता आहे. कापूस आधारित उद्योग काय उभारणार आहात? कापूस इकडे आहे, उद्योग तिकडे आहेत. विदर्भात कापूस आणि मराठवाड्याच्या काही भागामध्ये कापूस मोठ्या प्रमाणात होतो. यासाठी आपण काय देणार आहात? उद्योगांच्या सबसिडी. कारण आजही बेरोजगार हैदराबाद, बेंगलोर, पुणे, मुंबईला जातोय. विदर्भात रोजगाराच्या तरुणांच्या हाताला, सुशिक्षित बेरोजगाराला, इंजिनियरला कुठलाच काम नाही. MBA झालेले पोरं कुठलाच हाताला काम नाही. नोकरीच्या शोधात तिकडे जावं लागतं. हे आमचं यश आहे. हे आम्ही विदर्भाने मिळवलं आहे. विदर्भाचे मुख्यमंत्री असताना विदर्भातल्या पोरांना नोकरीसाठी जर हैदराबाद आणि बेंगलोरला पाळावं लागत असेल, प्रत्येक गावातला 6-6, 7-7 पोरं तुम्ही जाऊन या. नोकरीच्या शोधात तिकडे जातात, तर तिकडे नोकरी मिळतात. हैदराबादला, बेंगलोरला, नोएडाला, पुण्याला, मुंबईला, गुजरातला जावं लागत आहे. कारण गुजरातमध्ये उद्योग पळालेत आमचे. आणि म्हणून या ठिकाणी या उद्योगासाठी तुम्ही जर सबसिडी दिली, मियानसारखा नॅशनल प्रोजेक्ट औद्योगिक केंद्र ओसाड पडलाय, तिथे येऊ शकत नाहीत उद्योग. घोषणा होतात ह्या प्रमुख 45,000 कोटीची देणार, ते 30,000 कोटीची गुंतवणूक करतायत. प्रत्यक्षात काहीच येत नाही, काही मिळत नाही. आणि म्हणून आपल्याला विनंती आहे की उद्योगांना मोठ्या प्रमाणात सबसिडी देऊन इलेक्ट्रिक बिलामध्ये कपात द्या. जे गुजरात सरकारने केलं होतं ते तुम्ही करा ना. नाव घेतो ना आम्ही गुजरातचा, पण ती सबसिडी इलेक्ट्रिकमध्ये दिली पाहिजेत. संत्रा आहे, मोसंबी आहे, यावर प्रक्रिया प्रकल्प एक रामदेव बाबांनी सुरू केला. तो कधी सुरू होतो माहित नाही, काही प्रमाणात त्याची टेस्टिंग झाली. रामदेव बाबा काय नाही, संत्रा आहे, संत्र्याच्या सालही काढून त्याच्यावर काय करणार आहे म्हणे, पैसे कमवणार आहे म्हणे. कमवू देत, पण आमच्या शेतकऱ्याला तर फायदा होईल. कमवू द्या, साल विका, साल काढा, करू देत. बाकीचं सारखं आहे, याला मार्केटची हमी आहे का? आमच्याकडे बांगलादेशमध्ये संत्रा मी जाऊन पाहून आलो. माहित आहे राणा, तुम्ही त्यांचे सोबती आहात रामदेव बाबांचे. अरे बाबा मी जाऊन आलो, पाहून आलो, ते सांगतो मी. हां अध्यक्ष महोदया, संत्रा आहे, आमचा मोसंबी आहे, यावर याला हमी, मार्केटची हमी तर मिळाली पाहिजे. कुठे आहे याला? सरकारने व्यवस्था करून दिली पाहिजे. बांगलादेशामध्ये जो निर्यात टॅक्स लागतो त्याच्यावर कुठेतरी हे केलं पाहिजे, त्या संदर्भात केलं पाहिजे. विदर्भातील किल्ले आहेत आमचे, त्या किल्ल्याच्या संवर्धनाच्या संदर्भात काय भूमिका आहे? हा याला इतिहास आहे, गोंडराजाचा इतिहास आहे, भोसलेकालीन इतिहास आहे, प्रचंड मोठा इतिहास आहे. माणिकगड, वैरागड, गाविलगड, नरसाळा, चंद्रपूर या किल्ल्याच्या संवर्धनासाठी द्या ना पैसे. आपण देतोच, छत्रपती शिवरायांच्या किल्ल्यासाठी देतो. गोंडराज्यातील अनेक जण लढलेत, इंग्रजाविरुद्ध लढलेत, भोसले घराणे लढलेत. यासाठी या किल्ल्याचं संवर्धन करा. आणि आम्ही सत्तेत होतो त्यावेळेस इकडून फार आवाज यायचा विदर्भ वैधानिक मंडळासाठी. आज जोरात, आता काय झोपले काय? कुठे आहे विदर्भ वैधानिक मंडळ? कुठे आहे निधीचा समतोल वाटप? कुठे आहे बॅकलॉग? कुठे आहे निकटर कमिटीचा निर्देश? या सगळ्यामध्ये जर पाहिलं अध्यक्ष महोदय, तर यामध्ये आमचं म्हणणं आहे की वैधानिक विकास मंडळाला, आता तुमची सत्ता दिल्लीत आहे, महाराष्ट्रात आहे, या वैधानिक मंडळाला परमिशन द्या. तेव्हा आम्हाला कळेल आम्ही नेमकं कुठे आहोत. कुठे आहे आमचा आदिवासी माणूस, कुठे आहे ओबीसी, दलित, भटक्या, बहुजन समाज विदर्भातला, त्याच्या वेता दूर होत नसतील तर मग उपयोग काय? ज्या दिवशी विदर्भातला तरुण विदर्भात रोजगाराच्या संधी उपलब्ध करून इथे राहील, तर त्या दिवशी विदर्भाचा विकास झाला असं आम्ही समजू. नाहीतर मी म्हणालो त्याप्रमाणे या बहुजन समाजाला, ओबीसी समाजाला वेटीस धरून जी काही मक्तेदारी, जी काही दादागिरी, निधी पळवण्यामध्ये असमानता, यामध्ये आम्हाला उत्तर मिळणार नाही आणि आमचं समाधान होणार नाही, आमच्या वाट्याचं मिळणार नाही. त्यामुळे उद्या जर वेगळ्या विदर्भाची मागणी केली, आपणच करत होतात सगळे, फडणवीस साहेब करत होते, सुधीर भाऊ करत होते, सगळे आघाडीवर होते म्हणून वेगळा विदर्भ, वेगळा विदर्भ. आज का नाही? हे सगळे प्रश्न का अनुत्तरित आहेत? या प्रश्नाचं उत्तर का नाही अध्यक्ष महोदया? म्हणून आमचं म्हणणं आहे की आपल्याला विनंती आहे की या संदर्भात चर्चा झाली पाहिजेत आणि या चर्चेतून आम्हाला उत्तर मिळाली पाहिजेत की यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये किती गुंतवणूक झाली, त्याचं चित्र आता स्पष्ट करण्याची आवश्यकता आहे. आर्थिक अनुशेष दूर झाला, भौतिक नाही झाला. हजारो शाळा अजूनही बंद होत आहेत, मोठ्या प्रमाणात बंद पडत आहेत. त्या कुठल्याही शाळा विदर्भातील बंद होणार नाहीत. विदर्भातील 7 जिल्हे महाराष्ट्रातील
11 जिल्हे इंडिकेटरच्या खाली आहेत, दरडोई उत्पन्नाच्या खाली आहेत. जे देशातील 100 जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातील 7 जिल्ह्याचा समावेश आहे, 7 जिल्ह्याचा. ही सगळी परिस्थिती पाहता या कुठल्याही शाळा या ठिकाणी बंद पडणार नाहीत आणि त्या ठिकाणी शिक्षकांची व्यवस्था होईल. यासाठी आवश्यकता अध्यक्ष महोदय, आरोग्याच्या दृष्टीनं जे आपल्याकडे डॉक्टरांची कमी आहे, कर्मचाऱ्यांची कमी आहे, बिल्डिंगची कमी आहे, हे लवकरात लवकर भरण्याचं काम आपण केलं पाहिजे अशी माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय. आणि शेवटचं 63 दिवसामध्ये आता तुम्ही आज शिल्लक असलेला सोयाबीन 18.5 लाख टन सोयाबीन शिल्लक आहे शेतकऱ्याकडे, तो कसा खरेदी करणार तुम्ही, कसं काय करणार? प्रस्तावित 355 केंद्र आहेत, 190 सुरू झालेत. 2026 पर्यंतची मुदत आहे याला. फरवरी जवळच आलो आपण महिन्याभरात आणि रिजेक्ट करणं सुरू झालं आहे. यावर पुन्हा आपण मार्ग काढून जावं अशी माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय. विनंती आहे पुन्हा पश्चिम विदर्भामध्ये एकच काढून जा आणि सांगून जा 2014 ते 2025 किती प्रकल्प सिंचनाची तुम्ही सुरुवात केली, किती पूर्ण झालेत, कुठल्या स्टेजला आहेत, किती खर्च येणार आहे. तुमच्या कालावधीमध्ये स्टार्ट टू एंड एक तरी प्रकल्पाचं नाव घेऊन जा, म्हणजे आम्हाला कळेल की विदर्भातील तुम्ही या 10-11 वर्षामध्ये एक मोठा सिंचन प्रकल्प मानला. खर्च होत आहे, तुम्ही सांगत होतात की खर्च कसा वाढतो, बॅकलॉग कसा वाढतो, प्रकल्प का वेळेत पूर्ण होत नाही. 11-11 वर्ष झाली, 12-12 वर्ष झाली, एकही सिंचनाचा प्रकल्प पूर्ण झाला नाही. तुम्ही सुरू केलेला प्रकल्प पूर्ण करू शकला नाहीत. याचा अर्थ स्पष्ट आहे की तुम्ही कुठेतरी चुकत आहात आणि आम्हाला फसवण्याचं काम होत आहे. आणि म्हणून या संदर्भात सरकारची भूमिका स्पष्ट होण्याची आवश्यकता अध्यक्ष महोदय. शेतकऱ्यांच्या झालेल्या आत्महत्या, शेतकऱ्याची एकूण परिस्थिती हे सगळं पाहता माजी मालगुजारी तलावांचं गाळ काढणं असेल, त्याची सिंचन क्षमता वाढवणं असेल, या सगळ्याचं उत्तर मला मिळेल अशी मी माननीय मुख्यमंत्री महोदयाकडून सरकारकडून अपेक्षा करतो. आणि मी जे मुद्दे या ठिकाणी उपस्थित केलेत त्या सर्व मुद्द्यांचं उत्तर मिळेल. आणि विदर्भाला जाताना किमान सोयाबीन आणि धान उत्पादक शेतकऱ्यांची काळजी घेऊन त्यांना तेवढी तरी मदत करून आपण जावं, नाही तर तोंडाला पानं पुसून जाऊ नये अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. नमस्कार. जय हिंद. सन्माननीय सदस्य डॉक्टर संजय कुटे. अध्यक्ष महोदय, विरोधी पक्षाकडून हा अंतिम आठवडा प्रस्ताव आलेला अध्यक्ष महोदय, यावर मी माझं मत मांडण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, आदरणीय विजूभाऊंनी जवळपास 1 तास 2 मिनिट एवढं मोठं प्रदीर्घ भाषण दिलेलं आहे. पण त्यामधले शेवटचे 5 मिनिट जर सोडले विजूभाऊ, तर विदर्भावर तुम्ही कुठंच बोलले नाही. विदर्भातलं अधिवेशन आहे, विदर्भातले प्रश्न, विदर्भातल्या समस्या, विदर्भाची डेव्हलपमेंट, विदर्भासाठी काय केलं पाहिजे, कसं आपलं व्हिजन असायला पाहिजे, विदर्भ कसा विकसित होईल, यावर बोलणे अपेक्षित होतं. पण शेवटचे 5 मिनिट का होईना तुम्ही विदर्भाच्या भूमिकेला किंवा त्याला स्पर्श केला, त्याबद्दल तुमचं धन्यवाद करतो अध्यक्ष. पण अध्यक्ष महोदय, जेव्हा हा प्रस्ताव अध्यक्ष महोदय आपण वाचतो, अंतिम आठवडा प्रस्ताव, 3 पेजेसचा अंतिम आठवडा प्रस्ताव आहे. 3 पेजेस. माझ्या 21 वर्षाच्या आयुष्यामध्ये 3 पेजेसचा प्रस्ताव, अंतिम आठवडा प्रस्ताव मी कधीच बघितला नाही, कधीच बघितले नाही अध्यक्ष. आणि विजूभाऊंनी बोलता बोलता 1 तास 2 मिनिट बोलल्यानंतरही यातले विजूभाऊ 80% विषय आहेत की त्याला तुम्ही स्पर्श करू शकले नाहीत या अंतिम आठवडा प्रस्तावातल्या 80% विषयांना. तुम्ही वाचून घ्या इकडेच प्रस्ताव. आता 1 तास 2 मिनिट तुम्ही भाषण दिलं. मी जर या प्रत्येक मुद्द्याला स्पर्श करायचा म्हटलं तर कमीत कमी 3 तास लागतील. त्यामुळे 3 तास तरी बोलण्यासाठी आपण वेळ द्यावा, जेणेकरून अंतिम आठवड्या प्रस्तावाला न्याय देता येईल. पण काय झालं अध्यक्ष महोदय माहिती आहे का, विरोधी पक्ष नेता नाही आहे. आणि आता तुम्ही तशी नसले तरी तुम्ही विरोधी पक्ष नेताच आहेत विजूभाऊ, आम्ही तर मानतो. परंतु यांच्यात काय झालं अध्यक्ष महोदय माहिती आहे का, शिवसेनेने विरोधी पक्ष नेत्यासाठी
आपला अर्ज दिला, काँग्रेसवाल्यांना वाटतं की आपला झाला पाहिजे आणि तसा विजूभाऊचा हक्कही आहे. परंतु झालं काय की हा अंतिम आठवडा प्रस्ताव येत नाही. ते आदित्य ठाकरे साहेबांनी त्यांचा अंतर्गत विषय, त्याच्यावर आपला काही विषय नाही. पण तो भास्कर जाधव साहेबांच्या नावाने दिला होता. मध्ये आलं होतं की आदित्यची इच्छा आहे, मग भास्कर साहेबांना सगळं ते म्हणतील तसं. पण तो विषय असा आहे, भास्कर जाधव साहेबांनी अंतिम आठवडा प्रस्ताव तयार केला. विजूभाऊ माहित आहे ना, त्यामध्ये विदर्भ सोडून सगळे विषय घेतले. विदर्भाचं अधिवेशन, विदर्भाच्या जनतेला न्यायाची कोणतीच भूमिका नाही, सगळे वेगळे विषय घेऊन टाकले. मग विजूभाऊ तर विदर्भाचे आहे, ठाण्या भाग आहे, गरम झाले की आम्ही मांडणार विरोधी पक्ष अंतिम आठवडा प्रस्ताव. भास्कर जाधव साहेबांनी मी ऑलरेडी दिलेला आहे, मी तयार केलेला आहे. पण विजूभाऊंनी शेवटी तो खेचून आणला आणि त्यामध्ये अशा प्रकारे झालं की मग काही हे विषय, काही ते विषय करत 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 सगळ्यांचे विषय घालत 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 हा 3 पेजचा प्रस्ताव झाला. एक पान नाही त्यांचं, 1.5 पान होतं. दीड पान त्यांचं होतं, 1 पान तुम्ही वाढवलं आणि 1 पान जे आहे ते मग जे आले सुले होते की हा विषय टाका, तो विषय टाका, नांदेडचा टाका, पुण्याचा टाका, या जमिनी टाका, त्या जमिनीचा टाका, मग हे ज्येष्ठ नागरिकांचा टाका, कोणी म्हणे त्या आपल्या ते असतात ना काय बालसंगोपन आपल्या अधिकाऱ्यांचा टाका. असे ज्याला जे वाटलं ते विषय दिले घुसूनच झाला अंतिम आठवडा प्रस्ताव तयार. याचं काय प्रतिबिंब पडते विजू की तुमच्याकडे मुद्दे नाहीत, बोलण्यासारखं काही नाही, निराशेमध्ये आहे, सगळे एक दुसऱ्याच्या पाय ओढण्यामध्ये बिझी आहेत. तेवढेच आहे, पण त्याच्यातही पाय ओढायची प्रॅक्टिस जोरात चालू आहे. संभ्रमावस्था आहे न. या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब ज्या पद्धतीनं हे राज्य चालवत आहेत, ज्या पद्धतीने एक एक निर्णय होत आहे त्या राज्यामध्ये, ज्या पद्धतीनं शेतकरी असो का व्यापारी असो का शेतमजूर असो का उद्योग असो, सगळ्या विषयाला न्याय देण्याची जे गतिमानतेनं सरकार चालू आहे, मुद्देच नाहीत तुमच्याकडे, मुद्देच राहिले नाहीत. त्यामुळे कसे ओढून ताडून अंतिम आठवडा प्रस्तावना आणि या अधिवेशनात सूप वाजवावं, बस एवढाच तुमचा याच्या मागचा उद्देश दिसतोय. अजून सर काय होतं का तुमच्यावर थोडासा म्हणजे तसा व्हायला नाही पाहिजे, तुम्ही विदर्भाचे नेते आहात, तुमच्यावर त्याचा परिणाम व्हायला नाही पाहिजे, पण थोडा झालेला आहे. बघा इतके तुम्ही विषय मांडले, याच्यात भ्रष्टाचार, नांदेड हे, या जमिनीत हे, त्याच्यात ते, अजून काय काय ते हॅममध्ये ते, त्याच्यात एकही विषय नाही सोडला, एकही डिपार्टमेंट नाही. पण एकही विषयावर तुम्ही पुराव्यासहित इथं काही सिद्ध करू शकले नाही. फक्त हवेत याच्यात भ्रष्टाचार एवढा उन्हाला, त्याच्यात तुम्हाला आदिवासी डिपार्टमेंट, हे डिपार्टमेंट, ते डिपार्टमेंट, हा भाग तो भाग, काहीच नाही. आमच्या वेळेस तसं नव्हतं. आम्ही जेव्हा आरोप करायचो नाही एखाद्या विषयाला धरून, तर पुरे पुरावे इथं टेबल करायचो आम्ही. तुम्ही एकही पुरावा देऊ शकले नाही. फक्त भ्रष्टाचार बोलायचं. परिणाम कशाचा माहिती आहे का? दिल्लीचा परिणाम काय, मत्सोरी, काही विषय आला की शेवटी त्याला मत्सोरीशी जोडायचं. असंच तुमचं झालं आता. काही विषयाला की भ्रष्टाचार, सिद्ध कुठं करताय तुम्ही? कुठं कागदपत्र आहेत तुमच्या? अरे तुम्ही सोडा, आपले जयंतराव पाटील ज्येष्ठ आपले सदस्य आहेत, मी त्याच्या 2-3 भाषणात एवढ्याच ऐकले या विधानसभेतल्या हिवाळी अधिवेशनात. प्रत्येक विषयात माझ्याजवळ एवढे कागद आहेत, माझ्याजवळ एवढे पुरावे आहेत, माझ्याजवळ ही माहिती आहे, ती काय घरी ठेवण्यासाठी या कपाटामध्ये? कशासाठी माहिती जमा करून ठेवता? जर महाराष्ट्रातल्या जनतेला खऱ्या अर्थाने तुम्हाला न्याय द्यायचा असेल आणि सरकार जर चुकीचं करत असेल, एकही प्रकरण तुम्ही आणत नाही उजेडात. घरी आहेत माझ्याजवळ खूप माहिती आहे. जयंत पाटील साहेब हमेशा देऊ का माहिती, माझ्याजवळ खूप माहिती आहे. कशासाठी माहिती आहे? त्याचं करणार काय? काहीच नाही. फक्त बोलण्यामध्ये या पद्धतीनं आणून उगीच जनतेमध्ये, आणि जनता एवढी आता सुज्ञ झालेली आहे की जनता हे सगळं समजते. आणि म्हणून विजूभाऊ तुम्हाला आजच सांगतो, या अंतिम आठवडा प्रस्तावाच्या निमित्तानं जनता एवढी सुज्ञ झालेली आहे, एवढी समजदार झालेली आहे. आणि आता नवीन पिढी आहे हो, नवीन पिढीला तुम्ही नाही फसवू शकत. मत्सोरी करून सगळ्यांना सगळं समजते.
सगळ्यांना सगळं समजते. हा नाही नाही, तुमच्यावर जी छाया पडली वरतून दिल्लीवरून, कसं काय तुमच्यावर छाया पडली ना थोडी, तुमच्यावर पडायला नव्हती माझी विदर्भाच्या ठाण्या भागावर, असं कसं चाललंय? आणि प्रस्तावात काय विषय नाही हे काहीच सांगू नका तुम्ही. जो जोडला तो विषय प्रस्ताव येऊन जातो आता. आणि काय होते की ती सवय पडली. आणि आज विजू भाऊच्या भाषणामध्ये एवढे शब्द ऐकले, आज एवढे शब्द ऐकले की त्या शब्दांमध्ये मुंबईची झलक दिसत होती. मुंबईचे जे नेते आहेत ना, ज्या पद्धतीनं कोट्या करतात, धन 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 शब्द टाकतात, तसेच शब्द विजूभाऊच्या, म्हणजे दोन नेत्यांची विजूभाऊच्या भाषणावर छाप पडलेली आहे. अध्यक्ष महोदय, बांद्रा ते मला माहित नाही पण आहे, तुम्हाला माहित आहे, मलाही माहिती आहे. अध्यक्ष महोदय, खरी आवश्यकता अध्यक्ष महोदय मी तेच म्हटलं की विदर्भाच्या भूमीमध्ये अधिवेशन असताना, कराराना विदर्भ महाराष्ट्रात आलेला असताना तुम्ही विदर्भाचं विजन काय आहे तुमच्याकडून? सत्तारूढ म्हणून माननीय देवेंद्रजी ज्या पद्धतीनं एक विजनरी लीडर आहेत आणि ज्या पद्धतीनं विदर्भामध्ये एक एक प्रकारे प्रत्येक फील्डमध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये जे प्रोग्रेसिव्ह विजन मांडलं जातं, रोज बघा तुम्ही कार्यक्रमाने, रोज बघा विजन आणि रोज बघा डेव्हलपमेंटचे जे जे नवीन कीर्तिमान स्थापित होत आहेत. पण अध्यक्षामध्ये विरोधी पक्षाची भूमिका विदर्भातल्या विशेषतः ही असायला पाहिजे होती की या व्यतिरिक्त विदर्भाच्या ह्या गोष्टीमध्ये आमचं विजन काय आहे, काय काय करायला पाहिजे विदर्भासाठी, विदर्भ हा महाराष्ट्रामध्ये सक्षम कसा होईल, या दृष्टिकोनातून काय काय उपाय, काय काय कमतरता आहे, कोणत्या क्षेत्रामध्ये आहे, हे काहीच नाही. मग आले कुठं? कायदा सुव्यवस्था. अनेक विरोधी पक्षाचा आतापर्यंत प्रस्ताव आपण जर इतिहासात पाहिला तर अंतिम आठवडा प्रस्ताव हा कायदा सुव्यवस्था आणि भ्रष्टाचार एक दोन प्रकार, याच्या व्यतिरिक्त नसतोच. परंतु यामध्ये एवढे विषय घेतलेले आहेत की या अंतिम आठवडा प्रस्तावावर माननीय मुख्यमंत्री महोदय जेव्हा उत्तर देतील त्यामुळे कोणत्याच विषयाला उत्तर देण्याची आवश्यकताच नाही, आवश्यकताच नाही आहे. मी तेच मी त्यांना सांगणार आहे की उत्तर देण्याची आवश्यकताच नाही आहे. फक्त उत्तर त्यांनी एवढंच द्यावं की जे व्हिजन या विदर्भासाठी त्यांनी तयार केलेलं आहे, जे आता औद्योगिक व्हिजन जे आहे, औद्योगिक डॉक्युमेंट जे आता 2 दिवसापूर्वी उद्योगाचं धोरण जे जाहीर झालं किंवा काही पेपरमध्ये आलं, अजून धोरण ऑफिशियली जाहीर झालं की मला माहित नाही, पण उद्योगाचं धोरण जे जाहीर झालं त्यावर जरी मुख्यमंत्री महोदय बोलले तरी विदर्भातल्या लोकांना 100% न्याय मिळाल्याचं समाधान होईल. अध्यक्ष महोदय, शेतीचे विषय अध्यक्ष महोदय या प्रस्तावामध्ये आहेत. मला माहिती आहे अध्यक्ष महोदय की या वर्षी महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं अध्यक्ष महोदय, अतिवृष्टीमुळे झालं अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळे अक्षरशः हजार लाखो हेक्टर जमीन ही अध्यक्ष महोदय पाण्याखाली गेली, खरडून गेली, पिकं डुबले, धानाचे पिकं डुबले, सोयाबीन खराब झाली, फळबागा नष्ट झाल्या, खराब झाल्या अध्यक्ष महोदय. आणि म्हणूनच अध्यक्ष महोदय हे सरकार जे 2014 पासून आपण मधले 2.5 वर्ष जर सोडले तर 2014 पासून अध्यक्ष महोदय तेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री होते, मध्ये 2.5 वर्ष सोडल्याने एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते ना आता देवेंद्रजी अध्यक्ष. या कार्यकाळामध्ये जे जे नुकसान शेतकऱ्यांचं झालं, नुकसान खूप मोठं असतं अध्यक्ष महोदय, तेवढं कोणतंच सरकार देऊ शकत नाही, सगळ्यांना समजतं अध्यक्ष महोदय. परंतु त्यातही जर आपण मागच्या सरकारांचा कार्यकाळ आणि मधल्या 2.5 वर्षाचा उद्धवजीचा कार्यकाळ आणि या सरकारचा कार्यकाळ काढला तर कितीतरी पटीनं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान भरपाई देण्याचं काम राज्य शासनाने केलं अध्यक्ष महोदय. 31,000 कोटी अध्यक्ष महोदय हे पॅकेज जे अध्यक्ष महोदय महाराष्ट्राच्या अतिवृष्टीत दिलं अध्यक्ष महोदय, त्यातले जवळपास 13-14 हजार कोटी अध्यक्ष महोदय शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तुम्ही शेतकऱ्यांशी टचमध्येच नाही आहे. तुमचा प्रॉब्लेम हा येऊन आला की तुम्ही जमिनीवर लोकांशी तुमचा संवाद नाही आहे आणि त्यामुळे तुम्हाला काहीच माहित नाही जमिनीवर काय चाललं, काय घडते आहे, लोक काय विचार करताय, याच्यापासून तुम्ही कटलेले लोक झालेले आहेत. आणि त्यामुळेच तुम्हाला आजच सांगतो की ज्या मागच्या ज्या नगर परिषद झाल्या ना भास्कररावजी, नगर परिषद झाल्या ना, आता काही राहिलं थोडाफार, 70 ते 80% नगर परिषद ह्या महायुतीच्या येणार आहेत. मग तुम्ही मतचुरी नंतर म्हणू नका, तुम्ही लोकांसोबत कटून गेले ना, ते सांगू नका. नाही आता तुम्ही काय
पण एका ठिकाणी तुम्ही राव पकडून दिलं नाही, फक्त हवेतल्या गप्पा करा, त्याला काय अर्थ नाही ना. तेच तुमचं तसंच होऊन आलं, ते वीज मतचोरी भ्रष्टाचार, पैसा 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 वाटप. अध्यक्ष महोदय यातल्या 2-3 गोष्टी शेतकऱ्याच्या अतिशय महत्वाच्या. अध्यक्ष महोदय, मलाही जाणवते अध्यक्ष महोदय की सोयाबीनचा जो सध्या अध्यक्ष महोदय हमीभावानं आपण खरेदी करतो अध्यक्ष महोदय, यापूर्वी आपण मागच्या वर्षी देशामधली सगळ्यात जास्त सोयाबीन हे महाराष्ट्र शासनाने खरेदी केली होती अध्यक्ष. महाराष्ट्रात खरेदी झाली 11,25,000 अध्यक्ष महोदय. याही वर्षी मोठ्या प्रमाणात होईल, कारण अध्यक्ष महोदय फक्त ज्या 2-3 गोष्टी आता आम्ही इथं अधिवेशनात असल्यानं कानावर येतात अध्यक्ष महोदय, की थोडीफार माती लागलेली आहे, थोडाफार डिस्कलर आहे, तर ती सोयाबीन नाकारल्या जाते अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळे शेतकऱ्यांना तिथं केंद्रावर गाड्या नेलेल्या अध्यक्ष महोदय वापस न्यावं लागतं. आणि कधी कधी तर असं होते आहे की संस्था खरेदी करते अध्यक्ष महोदय, पण तू गोडाऊनहून नाफेड वापस पाठवते. मला वाटते हे शेतकऱ्यांसोबत अतिशय दुःखदायक विषय अध्यक्ष महोदय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय शासनाने अध्यक्ष मुख्यमंत्री महोदय त्यात लक्ष घालून आहेत. आणि म्हणून कमीत कमी संवेदनशीलतेने त्या अधिकाऱ्यांनी थोडंफार इकडे तिकडे असलं तरी शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या भूमिकेने सोयाबीन खरेदी करावी, चांगल्या प्रकारे करावी, ही एवढी मागणी माझी अध्यक्ष महोदय राहणार आहे. आणि कापसाची अध्यक्ष महोदय, कापूस सुद्धा आता खरेदी केंद्र, पण ते वाढवण्याची आवश्यकता अध्यक्ष महोदय, कापूस खरेदी केंद्र. आणि आज जो मार्केटमधला भाव बाजार त्यापेक्षा आता हमी भावाचे केंद्रामध्ये जास्त भाव असल्यामुळे शेतकऱ्या, आणि मला विजय पटलंच नाही की सोयाबीन आणि आता शेतकऱ्यांजवळ राहिलंच नाही. व्यापाऱ्यांकडे आहे सोयाबीन कापूस, आता शेतकऱ्यांकडे राहील. मग इथं मागणी का करता तुम्ही जर शेतकऱ्यांकडे सोयाबीन नाही आहे तर? इथं जर तुम्ही म्हणता की शेतकऱ्यांकडे सोयाबीन राहिलंच नाही, आता तुम्ही जे कापसाचे निर्णय घेताय 23 क्विंटल वगैरे वगैरे, तर ते आता व्यापाऱ्यांच्या फायद्यासाठी आहे असं जर तुमचं म्हणणं असेल तर मग इथं बोलायचं कामच येत नाही अध्यक्ष महोदय. शेतकऱ्यांकडे अजूनही कापूस आहे, सोयाबीन आहे अध्यक्ष महोदय. आणि आजकाल शेतकरी अध्यक्ष महोदय थोडी कड सहन करून आपल्या घरामध्ये साठवण्याचा प्रयत्न करत 2 रुपये शिल्लक मिळवण्यासाठी. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय शेतकऱ्यांचा हा सोयाबीन कापूस हा व्यवस्थितरित्या हमीभावानं खरीदला गेला पाहिजे, यासाठी व्यवस्थेमध्ये सुधारणा केली पाहिजे अध्यक्ष महोदय. धान जे आहे मागच्या वर्षी आपण पाहिलेलं आहे, यांच्या शासनामध्ये कधीच धानाला अनुदान दिलं नाही अध्यक्ष महोदय, परंतु बोनस जे आहे, परंतु मागच्या वर्षी सुद्धा 700 रुपये बोनस याच शासनाने दिलं. आणि याही वर्षी मला अपेक्षा आहे की या विदर्भाचं अधिवेशनात सूप पाजवत असताना धान, कापूस, सोयाबीन याला हायलाईट करून, कारण सध्याची अत्यंत आवश्यकता किंवा आवश्यक विषय ते अध्यक्ष महोदय, त्याला आपण ॲड्रेस करावं मुख्यमंत्र्यांमध्ये, ही माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आता मी ड्रग्ज वगैरे काही बोलणार नाही अध्यक्ष महोदय, कायदा सुव्यवस्थेवर, कारण अध्यक्ष महोदय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हेच गृहमंत्री अध्यक्ष महोदय. त्यामुळे अतिशय प्रामाणिकपणे, अतिशय कठोरपणे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न ते हाताळतात अध्यक्ष महोदय. आपण पाहिलेला अध्यक्ष महोदय की ज्या ठिकाणी जे गुन्हे घडले अध्यक्ष महोदय, त्या गुन्ह्यांवर ताबडतोब कारवाई करण्याचे निर्देश, ताबडतोब त्याच्यावर कठोर कारवाई करण्याची भूमिका, प्रत्येक प्रकरण जर आपण तपासलं अध्यक्ष महोदय तर त्या प्रत्येक प्रकरणामध्ये कठोर भूमिका घेण्याचा अध्यक्ष महोदय निर्णय हा गृहमंत्र्यांनी केलेला अध्यक्ष महोदय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय काही गोष्टी त्या मनाला वेदना देणाऱ्या आहेतच. एक जरी छोट्या मुलीवर किंवा महिलेवर जर अत्याचार होतो तर हजारो किती आकडे टाकायचे आणि याचे इतके झाले, हे मला वाटते बोलत असताना संवेदनशील जर असलो आपण माणूस ते हे आकडे किंवा या पद्धती शेतकरी आत्महत्येचे आकडे असतील किंवा बलात्काराचे आकडे असतील, हे शक्यतोवर मांडू नये सभागृहामध्ये. याचा परिणाम हा जो आहे हा वेगळा परिणाम मानसिकतेवर लोकांच्या होत असतो. आणि म्हणून अध्यक्ष महोदय एक जरी बलात्कार झाला, एक जरी छोट्या मुलीचा बलात्कार होऊन मर्डर झाला, अतिशय वेदनादायी गोष्ट आहे अध्यक्ष महोदय. आणि हे कोणी सांगत नाही अध्यक्ष महोदय, ह्या घटना घडतात. आणि ह्यामध्ये आपण पाहिलं जर अध्यक्ष महोदय, ते सगळे आपण आमदार लोक अध्यक्ष महोदय, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या सगळ्या घटना 99% हे ओळखीचे किंवा शेजारी पाजारीच असतात किंवा ओळखीचे असतात. महिलांवर किंवा लहान बालिकांवर अत्याचार करणं अध्यक्ष. मग आता हे सरकार रोखल्यापेक्षा आपल्याला रोखण्याची आवश्यकता अध्यक्ष महोदय. काहीतरी अध्यक्ष महोदय प्रबोधन करण्याची आवश्यकता आहे. आज जे बाह्य जग आहे अध्यक्ष महोदय, त्यामध्ये मोबाईलचा अतिशय मोठ्या प्रमाणात वापर, अतिरेकी वापर. आज जर मोबाईल अध्यक्ष महोदय मी OTT प्लॅटफॉर्मवर बरेच वेळेस विधानसभेमध्ये केला, केंद्र शासनाने जर विचारलं की आपण प्रस्ताव करून OTT प्लॅटफॉर्मवर आपण काही निर्बंध आणलेच पाहिजे.
कोणती अशी गोष्ट नाही की OTT प्लॅटफॉर्मवर मुलं पाहू शकत नाहीत. अश्लीलता, बिभत्सता, सगळे प्रकार. आणि अध्यक्ष महोदय, त्यामध्ये बालमनावर असेल, बाकीच्या याच्यावर मनावर हा परिणाम होत राहतो आणि त्यातून हे प्रकरण घडण्यामध्ये सुद्धा मदत होत राहते. पण याकडे आपण दुर्लक्ष करतो. हे का घडलं, इतके बलात्कार झाले, इतके हे झालं, तितकं लहान मुलं पॉक्सो लागला, हे झालं, ठीक आहे, पण मूळ काय याचा कधीच विचार करणार नाही आपण. आणि म्हणून याचाही विचार करणे आवश्यक आहे. जागोजागी आपण एकतर एक बघा, सगळं काही शासनावर या गोष्टीमध्ये महिलांच्या बद्दल जर आपण संवेदनशील आहोत तर सगळं शासनावर ढकलून आपल्याला चालणार नाही. त्या भागातल्या आमदारांनी, अध्यक्ष महोदय, आपल्या भागामध्ये आपल्या भगिनी, आपल्या मुली यांना त्रास होणार नाही या दृष्टिकोनातून अधिकाऱ्यांशी संपर्क करून आपली यंत्रणा स्वतःची तयार करून, अध्यक्ष महोदय, आपणही वॉच ठेवला पाहिजे. आपल्या भागात ह्या घटना घडणार नाही याची दक्षता. जसे आता पांदन रस्त्यामध्ये अध्यक्ष आमदार खुश झाले, पांदन रस्त्याचे आमदार अध्यक्ष झाल्यामुळे एकदम खुश. मग कधीतरी सरकारने हे पण विचार केला पाहिजे की कायदा सुव्यवस्था असेल, पण विषय जाऊ द्या, कायदा व्यवस्था, खून वगैरे बरं, हे दरोडे वगैरे जाऊ द्या, पण कबीर महिलांबद्दल संवेदनशीलता असल्यामुळे ठेवल्यामुळे महिलांच्या याच्यामध्ये जे काय गुन्हे असतात विविध प्रकारचे, बलात्कारापासून छेडखानीपासून सगळे, त्यासाठी आमदारांची कमिटी ही त्या भागात मतदारसंघात नेमली पाहिजे आणि सगळे अधिकार आमदारांना दिले. जे पांदन रस्त्याचे आपण घेतले ना, तसेच त्याची घ्या जबाबदारी, तर काही घ्यावंच लागेल. आपल्या भागात जर ह्या गोष्टी घडतायत अध्यक्ष महोदय, तर आमदारांचंही कर्तव्य, अध्यक्ष लोकप्रतिनिधी आहेत, त्यांच्या आवाजाला किंमत आहे, त्यांचा एक धाक असतो अध्यक्ष महोदय. पण त्यात राजकारण काय होते की एखाद्या गल्लीमध्ये आपण म्हटलं अतिरिक्त इथं मुलींना त्रास होतो, लगेच दुसरा होते, नाही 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 हे राजकारण करतायत. ते गोष्टी अंगावर घेण्याची ताकद आमदारांनी ठेवली पाहिजे. कारण शेवटी मुलींचं संरक्षण, महिलांचं संरक्षण हे फक्त सरकारचं काम नाही, हे आपलंही काम आहे. आणि त्या पद्धतीने आपण काम केलं तर निश्चितपणे सरकारपेक्षा आपला जास्त फरक पडू शकतो, असं मानणारा मी एक छोटारण कार्यकर्ता आहे. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये एक विषय आला मध्ये फिमेल ऑफिसरचा, आपल्या ज्या महिला अधिकारी अध्यक्ष महोदय, आणि खरी गोष्ट आहे केंद्र शासनात अध्यक्ष महोदय, महिला ज्या कर्मचारी अधिकारी असतात त्यांच्या बालसंगोपनासाठी किंवा डिलिव्हरीच्या, प्रेग्नन्सीच्या पहिल्या आणि आफ्टर डिलिव्हरी, आता तुम्ही अध्यक्ष महोदय, तुम्हाला माहिती आहे की मुलीचा जन्म झाल्यानंतर 1 वर्ष तरी त्याचं आईनं संगोपन करणे आवश्यक असतं, आई त्याच्यासोबत असणे आवश्यक असते अध्यक्ष महोदय. परंतु आपल्याकडे तेवढी नाही आहे. केंद्र शासनाकडे 2 वर्ष त्यांना ती लीव असते अध्यक्ष महोदय. तर माझी नम्रतेने विनंती राहणार आहे की मुख्यमंत्री महोदयांना महिला कर्मचारी अधिकाऱ्यांसाठी जी लीव आहे, प्रेग्नन्सी आणि डिलिव्हरी लीव, ती 2 वर्ष बालसंगोपनासाठी द्यावी, जेणेकरून त्यांना त्यांच्या मुलाला चांगल्या प्रकारे संगोपन करता येईल अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, ज्येष्ठ नागरिकांचा विषय अध्यक्ष महोदय, मला आठवते अध्यक्ष महोदय, मी या एवढ्यासाठीच बोलणार, जास्त विषय घेणार नाही, पण ज्येष्ठ नागरिक आपण अमेरिकेमध्ये अध्यक्ष पाहतो अध्यक्ष महोदय की ज्येष्ठ नागरिकांची सर्व जबाबदारी जी आहे ती शासन घेते अध्यक्ष महोदय. म्हणजे एक सर्टन काळानंतर त्या ज्येष्ठ नागरिकांची आरोग्यापासून, खाण्यापाण्यापासून, त्यांना ज्या सुविधा पाहिजे असतात तर शेवटी अंत्यसंस्कारापर्यंत, कारण तिथं कल्चरच वेगळा, मुलं मुली चालले जातात दुसरीकडे, तरी पण आपल्याकडे ते कल्चर नसल्यावर सुद्धा अध्यक्ष महोदय आपण या विचार केला पाहिजे की बऱ्याचशा आई वडिलांना अध्यक्ष महोदय मुलं वागवत नाहीत, त्यांना ट्रीटमेंट चांगली देत नाहीत. इतक्या गोष्टी आपण आजूबाजूला पाहत राहतो की आई वडिलांसोबत काही काही मुलं आणि सुना किंवा मुली कशा प्रकारे वागतात. आणि म्हणून ते ज्येष्ठ नागरिक अध्यक्ष महोदय, त्यांना शेवटी मुलं मुली असल्यानंतरही एक प्रकारचं वेगळं जीवन जगावं लागतं आणि मग त्या शेवटच्या आयुष्यामध्ये त्यांना आधार नसतो. किती हाल त्यांचे होतात, काय त्यांच्या म्हणजे भावना असतील, ह्या जर आपण समजलो अध्यक्ष महोदय, तर ज्येष्ठ नागरिकांसाठी सुद्धा शासनानं जर ह्या कायदा आहे की मला माहीत नाही, पण त्या मुलानं जर आई वडिलाला व्यवस्थित वागवलं नाही किंवा त्रास दिला तर त्यावर कायद्यान्वये मोठी शिक्षा किंवा त्या प्रकारचं काहीतरी बंधन आणून या पद्धत करायला पाहिजे अध्यक्ष महोदय, बिल आणलं पाहिजे. आणि मुलांना सुद्धा आणि मुलींना शेवटी ते आई वडील होणारच आहेत भविष्यामध्ये. आपण आपल्या आई वडील चांगले वागत नाही तर आपले मुलं कसे वागवणार आहेत, हा साधारण विचार करून ज्येष्ठ नागरिकांबद्दल एक चांगलं धोरण अध्यक्ष महोदय आपल्या महाराष्ट्र शासनाने आणावं अशी माझी विनंती राहणार अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, एक विषय असा आला की
मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण, बंजारा, धनगर, आदिवासी या प्रश्न यासंदर्भात राजकीय पातळीवर द्वेषपूर्ण वक्तव्य जाणून तयार केला तणाव. अध्यक्ष तणाव कोणी निर्माण केला अध्यक्ष महोदय? हा तणाव कोणी अध्यक्ष महोदय महाराष्ट्रात निर्माण केला? हा आपणच केला ना अध्यक्ष महोदय. आपणच दोषी नाही आहे अध्यक्ष महोदय. मराठा वर्सेस ओबीसी. आता आमचे विजू निघून गेले इथून. काय आवश्यकता होती अध्यक्ष महोदय? तुम्ही या महाराष्ट्राचे सन्मान्य सदस्य आहे, नेते आहे, मंत्री राहिलेले आहेत, एका पक्षाचे मोठे नेते आहेत. आपण एका समाजाची कशी बाजू घेऊ शकतो अध्यक्ष महोदय? कशी बाजू घेऊ शकतो अध्यक्ष महोदय? आणि का वातावरण खराब होणार नाही? विजू भाऊंनी काय काय बाजू घेतलेल्या आपण सगळ्यांनी पाहिलेल्या आहेत आणि तेच या प्रस्तावामध्ये येत आहे अध्यक्ष महोदय. हे आणायच्या पहिले आपण विचार करायला पाहिजे, चिंतन करायला पाहिजे होतं की आपण मराठ्यांबद्दल काय बोललो, ओबीसीबद्दल काय बोललो. का नाही अध्यक्ष महोदय? आमचे एक सन्मान्य सदस्य होते जे आता माजी आमदार झालेत, ते मराठ्यांची बाजू घ्यायचे ओबीसीच्या विरोधात, हे ओबीसीची बाजू मराठ्यांच्या विरोधात. आपणच राजकीय नेते अध्यक्ष महोदय एका एका समाजाचे हे पकडून त्या समाजाचं नेतृत्व करण्याच्या प्रयत्नामध्ये आपणच तर तणाव निर्माण करू. आपण सर्वसामान्य प्रत्येक माणसाचं नेतृत्व करतो ही जर भावना आपण ठेवली तर हे तणाव कमी होतील अध्यक्ष महोदय. परंतु नाही, आपल्याला आपल्या पोळ्या शेकायच्या असतात, त्यामुळे आपण आपल्या पद्धतीने चालतो. आता बंजारा, धनगर किती वेळेस तुम्ही विषय करणार? सगळ्या एक तर गोष्ट माहिती आहे ना सगळ्यांना, कोणत्या विषयात काय होणार आहे इतकं माहीत नसणारा एकही लोकप्रतिनिधी या महाराष्ट्रात इथं बसलेला नाही. सांगा बंजारा आणि धनगर याच्यामध्ये काय होणार आहे? सांगा ना कोणाचं असेल तर. कोणीही स्पष्ट बोलणार नाही. सगळ्यांना माहिती आहे की बंजारा आणि धनगर या आरक्षणामध्ये काय होणार आहे. प्रत्येक लोकप्रतिनिधीला माहिती आहे. पण आपली वोट बँक सांभाळायची आहे आणि आपले मतदारसंघाला कमी होऊ नये म्हणून कोणताही प्रश्न आपण अंगावर घेतो. हा यांना आरक्षण मिळालंच पाहिजे. मिळालं की नाही हे माहीत असते, मिळणार नाही तुम्ही तर खुश करायचं आहे. नाही तर आपले 10,000 मतं जातात की नाही बोलणार साहेब. त्यामुळे ऍड्रेस करावंच लागतं आणि याच्यामध्येच तर तणाव वाढत चालला पूर्ण समाजांमध्ये. कारण लोकप्रतिनिधी असे ताकदवर नाही ना जे स्पष्ट ते बोलणारे. स्वतःची पुढची आमदारकी कशी टिकेल याच्या विवंचनेमध्ये पूर्ण महाराष्ट्र खड्ड्यात केला चालेल, पण माझी आमदारकी टिकली बाई हा एकमेव उद्देश आपला चालू असतो. मराठामध्ये काय आरक्षणामध्ये काय होणार आहे माहिती आहे. 54 मोर्चे झाले, त्यानंतर सन्मान्य जरांगे पाटील साहेबांचं आंदोलन चाललं, आतापर्यंत चालूच आहे. शेवटी काय झालं हे आपल्याला माहिती आहे, त्यांनाही माहिती आहे, मराठा समाजाला माहिती आहे. शेवटी सरसकट नान सोडून दिला. हे पहिलेच आपण सांगत होतो ओबीसीत घेता येणार आहे डायरेक्टली, हेही पहिले माहिती होतं, त्यांनाही माहिती होतं, आपल्यालाही माहिती होतं, जनतेलाही माहिती होतं. मग आंदोलन कशासाठी? शेवटी तेच होणार आहे हे माहिती असताना स्वतःचं नेतृत्व स्वतःला आपल्याला पुढे द्यायचं या याच्यामध्ये जर आपण महाराष्ट्र पेटवत असू अध्यक्ष महोदय, तो कोणत्याही संघटना असो की कोणते राजकीय पक्ष असो, तर हे महाराष्ट्राचं भविष्य चांगलं आपण करत नाही. हा माझा स्पष्ट म्हणणं अध्यक्ष महोदय. मी फक्त अध्यक्ष महोदय शेवटच्या मुद्द्यावर येणार अध्यक्ष महोदय. विदर्भाच्या दृष्टीने अतिशय महत्वाचा विषय अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय मी पाहतोय अध्यक्ष महोदय 2004 पासून आमदार अध्यक्ष महोदय. 2004ला आमची भूमिका काय होती जेव्हा मी विधानसभेमध्ये प्रवेश केला अध्यक्ष महोदय, वेगळ्या विदर्भाची भूमिका आमची अतिशय स्ट्रॉंग होती, अतिशय स्ट्रॉंग. भाजप म्हणून आम्ही वेगळ्या विदर्भाच्या एकदम समर्थनार्थ होतो. मला आठवते अध्यक्ष महोदय नागपूरमध्ये आम्ही हमेशा अधिवेशन बंद पाडायचं वेगळ्या विदर्भासाठी. आग्रही मागणी आमची असायची, भावना पण आमची होती. पण अध्यक्ष महोदय हळूहळू काळ गेला. 2014ला अध्यक्ष महोदय माननीय देवेंद्रजी फडणवीस या राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि त्यानंतर अध्यक्ष महोदय ज्या पद्धतीने त्यांनी विदर्भाला न्याय देण्याचा प्रयत्न सुरू केला आणि त्याला महाराष्ट्राला कोणी लोकांनी विरोध केला नाही, कारण ती वास्तविकता होती. माननीय बाळासाहेब ठाकरे जे आहेत हिंदू हृदय सम्राट, त्यांनी सुद्धा म्हटलं होतं विदर्भात येऊन की मला सत्ता द्या, विदर्भाचा जर पूर्ण विकास झाला नाही मी जबाबदारी घेतो. कारण ती त्यांनाही माहिती होती विदर्भ मागे पडलेला आहे. 5 मिनिट. तर त्यामुळे अध्यक्ष महोदय मुख्यमंत्री महोदय जेव्हा देवेंद्रजी झालेत 2014 पासून
आणि ज्या पद्धतीनं प्रत्येक क्षेत्रामध्ये विदर्भाला न्याय देण्याचा आणि पुढे नेण्याचा त्यांनी प्रयत्न चालू केला अध्यक्ष महोदय, त्यामुळे वेगळ्या विदर्भाची मागणी हळूहळू अध्यक्ष मग मागे पडायला लागली. प्रभूजी, भावनात्मक विचार जाणारे आम्ही नाही विदर्भवासी, की तुम्ही 105 हुतात्म्यांचं काय म्हणतात ते बलिदान आणि त्याच्यामुळे तुम्ही मराठी लोक एकत्र राहिले पाहिजे याच्यावर जाणारे आम्ही नाही आहे. आम्ही वास्तविकतेत जगणारे माणसं आहे. ते 105 हुतात्मे आम्हाला तेवढंच हे आहे, अभिमान आहे. परंतु विदर्भ हा जेव्हा महाराष्ट्रात सामील झाला तेव्हा आम्ही राजधानी होती नागपूर, CP बेरारची, प्रांताची, एका राज्याची, एक राज्याचं नेतृत्व नागपूर करायचं, तरी आम्ही मराठी माणसासाठी त्या याच्यासाठी महाराष्ट्रात आलो. आणि म्हणून याचाही विचार, आणि मला आनंद आहे गोष्टीचा की 2014 पासून ज्या पद्धतीने देवेंद्रजी वगैरे नेतृत्व करायला लागले, कोणते महाराष्ट्रातल्या पार्टीनं आणि लिडरशिपनं विदर्भाच्या विकासासाठी कुठं विरोध केला नाही. आणि म्हणून आम्ही विदर्भाची मागणी मागे पडत अध्यक्ष महोदय. पण देवेंद्रजी ज्या पद्धतीनं व्हिजनरी नेता आहेत, ज्या पद्धतीने या विदर्भाला पुढे नेण्याचं काम करतायत, मला वाटतं महाराष्ट्रातल्या सगळ्यांनी त्या गोष्टीसाठी पाठिंबा देणे आवश्यक. तुम्ही देताय, आनंद आहे अध्यक्ष महोदय. एक लक्षात घ्या अध्यक्ष महोदय, विदर्भामध्ये सगळ्यात बॅकलॉग कोणाचा होता? एक तर सिंचन आणि रस्ते. MSCBचा होताच, तो हळूहळू पुढे जात गेला. तेव्हा ते ऊर्जा मंत्री होते, बावनकुळे साहेब मागच्या वेळी ऊर्जा मंत्री होते, आता देवेंद्रजी आहेत ते व्यवस्थित चालू आहे. पण दोन गोष्टीमध्ये मी पाहिलं 2014च्या वेळी महाराष्ट्रात काहीच नव्हतं. इन्फ्रास्ट्रक्चर रस्त्याच्या मध्ये महाराष्ट्रातला विदर्भ एकदम नगण्य आणि सिंचनामध्ये नगण्य. म्हणजे विदर्भामध्ये तुम्ही जर जायचं फिरायचं म्हटलं तर दुपत्रीकरण एखादा रस्ता दिसायचा विदर्भामध्ये. 4 लेनचा तर विषयच नाही, समृद्धी त्याच्यावर विषय नाही. आणि बाकीच्या गावां तालुक्या प्लेसवर गेलं तर एक गाडी जाईल एवढाच रस्ता. कुठून तुमचे उद्योग येणार आहेत? कुठून आर्थिक सुबत्ता येणार आहे? कसा विदर्भ महाराष्ट्राची बरोबरी करू शकणार आहे? आणि म्हणून 2014 पासून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आणि आदरणीय गडकरी साहेबांनी ज्या पद्धतीने इन्फ्रास्ट्रक्चरवर लक्ष दिलं, आज आम्ही या स्टेजवर आहे विदर्भ, की एक चांगल्या प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर विदर्भामध्ये निर्माण झालेलं अध्यक्ष. आज समृद्धी महामार्गाकडे अध्यक्ष महोदय मुंबई, नाशिक किंवा संभाजीनगर इथं टाकणारे उद्योग आता नागपूरची वाट पकडायला लागले, की ठीक आहे 1-2 तासात आपण एरिया कव्हर करू शकतो, जाऊ शकतो, ट्रान्सपोर्ट होऊ शकतं. आणि म्हणून आता विदर्भाकडे लोक यायला लागले. तुम्ही म्हणजे विदर्भात काय केलं? विदर्भाचे उद्योग. पहिले इन्फ्रास्ट्रक्चर तयार केलं. सिंचन आज ते त्यांच्या भाषणात सांगतील की इतक्या मोठ्या प्रमाणात सुप्रमा दिल्या की विदर्भातले सगळे सिंचन प्रकल्प गतिमान. तसा जिगाव अध्यक्ष महोदय, जिगावमध्ये पण आम्ही मागणी करतोय. निश्चितपणे माझा आग्रहच राहणार की जिगाव प्रकल्पाला लवकरात लवकर आपल्याला पुन्हा 2 वर्षात पहिल्या टप्प्याचं पाणी अडवण्याचं आहे. 1,00,000 हेक्टरला आमच्या भागामध्ये पाणी मिळणार आहे, त्याचे टेंडर सुद्धा, पण पैसा लवकरात लवकर मिळावा त्यासाठी आमचा आग्रह राहणार अध्यक्ष. आणि अध्यक्ष महोदय, दुसरा देश सिंचन आता परिपूर्णतेकडे जाते, महाराष्ट्रातही जाते आहे. भरपूर मोठ्या प्रमाणात सगळे प्रोजेक्टला आपण मान्यता दिलेली आहे. विदर्भातही आपण मोठ्या प्रमाणात दिलेली आहे. नदीजोड प्रकल्प विदर्भामध्ये देवेंद्रचं व्हिजनमधून आणि मराठवाड्यात सुद्धा नदीजोड प्रकरणाच्या प्रकल्पाच्या माध्यमातून सुजलाम सुफलाम आणि चांगलं करण्याचा प्रयत्न. हे बघा, तुम्ही असं म्हणून प्रोजेक्ट टाकला की वरतून टपकला की 1 वर्षात पुन्हा असं होणार नाही. काहीतरी दूरदृष्टी असावी लागते, काहीतरी पुढच्या याच्यामध्ये कुठपर्यंत आपण केलं पाहिजे हे तर असलं पाहिजे, त्याचं नियोजन असायला पाहिजे. पण नियोजनच केलं नाही तर 2047ला देश विकसित कसा होईल? त्यामुळे त्याचं नियोजन, त्याची नीव आताच ठेवावं लागेल आपल्याला. आणि त्या पद्धतीने देवेंद्र विचार करतात, आपणही तसाच विचार करतो आणि केला पाहिजे सगळ्यांनी. असं काही देवेंद्र करतात बस दिलं सोडून असं नाही आहे. आपण सुद्धा आपल्याला आपल्या भागातलं काय समजतं, काय करायला पाहिजे याचं सुद्धा प्रेझेंटेशन आपण वेळोवेळी शासनासमोर केलं पाहिजे अध्यक्ष. आणि म्हणून माझं अध्यक्ष महोदय 2 गोष्टी फक्त शेवटच्या सांगणार आणि संपवणार अध्यक्ष महोदय. एक बघा, या विदर्भामध्ये ताकद किती आहे पर्यटनाची. जशी कोकणमध्ये समुद्र किनारा आहे, पण तो आपण पाहिजे त्या प्रमाणामध्ये काही नियम कायदे याच्यामुळे तो पाहिजे तेवढ्या प्रमाणात पर्यटन पुढे जात नाही आहे, विकास होत नाही आहे. विदर्भामध्ये अध्यक्ष महोदय जळगाव जामोद पासून विदर्भ चालू तो माझ्या मतदारसंघापासून, विदर्भाचं शेवटचं टोक आहे. तर तुम्ही जर अध्यक्ष महोदय जळगाव जामोद पासून पुढे अकोला जिल्हा, बुलढाणा जिल्हा, अकोला जिल्हा, अमरावती जिल्हा, 3 जिल्ह्याचा जर सातपुड्याच्या रेंज जर अध्यक्षमध्ये पाहिल्या, अतिशय सुंदर फॉरेस्ट आहे, अनटच फॉरेस्ट आहे. आणि त्यामुळे तिथं आता टायगर मोठ्या प्रमाणात, बिबट आहेत, बाकीचे प्राणी आहेत, पक्षी आहेत, वेगवेगळ्या प्रजाती आहेत पक्ष्यांच्या, आणि अतिशय सुंदर असं जंगल अध्यक्ष महोदय. आणि म्हणून आम्ही संकल्पना अध्यक्ष महोदय करतो आणि मुख्यमंत्री महोदयाला विनंती राहणार, आम्ही काही दिवसामध्ये प्रेझेंटेशन सुद्धा आम्ही देणार आहे
की जळगाव जामोद पासून अध्यक्ष महोदय धारणीपर्यंत एक 100-125 किलोमीटरचा कॅरिडॉर जो आहे पर्यटनाचा, म्हणजे सफारीचा, तो जर निर्माण केला, त्याला 4 ठिकाणून जर एक्झिट आणि एंट्री दिल्या, ज्याचा प्रोजेक्ट आता बनतोय, तर अध्यक्ष महोदय पर्यटनामध्ये जसं ताडोबा आणि इकडे पूर्व विदर्भामध्ये झालं, त्याचप्रमाणे पश्चिम विदर्भाचे 3 जिल्हे पर्यटन येऊ शकतात. आध्यात्मिक पर्यटन गजानन महाराज संस्थान आहे, कोराडीचं आता बावनकुळे साहेबांनी मोठ्या प्रमाणात केलं. एक काय असते की पर्यटनावर सुद्धा खूप अर्थकारण फिरतं आणि म्हणून यालाही चालना देणे. आणि त्याचबरोबर शेवटचा विषय अध्यक्ष महोदय, की या विदर्भामध्ये आता सगळे इन्फ्रास्ट्रक्चर सगळ्या गोष्टी आता व्यवस्थित होत असताना आता जर आपण उद्योग आणू शकलो नाही पुढच्या 4-6 वर्षात, तर मग आपण दोषी आहे. आणि म्हणून आता उद्योग क्रांती ह्या विदर्भात होणे आवश्यकच आहे. आता विजूभाऊ म्हणत की काय आम्ही पुण्याला, नागपूर, पुण्याला, मुंबईला इकडेच आमच्या मुलांनी जावं काय, पण मी तर माझंही म्हणणं अध्यक्ष महोदय की आपल्या मुलांनी अमेरिकेतही जावं, युरोपमध्ये बी जावं, देशात कुठेही जावं, पण तो काही वर्ग आहे की तो त्या तालुक्यामध्ये, त्या जिल्ह्यामध्ये जो शेतकऱ्यांचे मुलं आहेत, त्यांना तिथं आपली शेती करत, बाकी त्यांच्यासाठी सुद्धा छोट्या मोठ्या इंडस्ट्री त्यांनाही रोजगार तिथं जागेवर मिळाला पाहिजे, हा सुद्धा दृष्टिकोन ठेवला पाहिजे. बाकीचे उच्च शिक्षित ज्यांना वाटलं अमेरिकेत जाय, युरोपमध्ये जायचं आहे, देशात कुठं करायचं ते जाऊ शकतात, पण ज्यांना असं वाटलं आपला भूभाग, आपली शेती आहे, आपला छोटा मोठा धंदा आहे, आपल्याला तिथंच नोकरी मिळेल, त्यांच्यासाठी औद्योगिक धोरण. आणि मला आनंद अध्यक्ष, 3 दिवसापूर्वी पेपरमध्ये औद्योगिक धोरण वाचलं. आता ते डिक्लेअर झाले की मला माहीत नाही की पेपरमध्ये लीक झाला, आय डोंट नो. परंतु आदरणीय मुख्यमंत्री महोदय इतक्या प्रामाणिकतेने ते धोरण आणतायत. जर तुम्ही धोरण बघितलं तर मला वाटते की येणाऱ्या 6-8 वर्षामध्ये, म्हणजे 2030-31 पर्यंत विदर्भ, मी आता बाकीच्या रिजनवर एवढ्यासाठी बोलतो, फक्त विदर्भावर बोलतोय, बाकीचं तुम्हाला माहिती आहे आणि बाकी मी बोलतो, पण विदर्भ हा औद्योगिकच्यात पुढे जाणार अध्यक्ष महोदय. पण शेवटचं एकच मिनिट अध्यक्ष महोदय, 12 डिस्ट्रिक्ट जे आहेत ते अविकसित आहेत, ज्यांच्याकडे उद्योगाचा नावाचा विषयच नाही. त्यामुळे बुलढाणा आहे, अकोला, वाशिम आहे, यवतमाळ आहे, ते डिस्ट्रिक्ट या औद्योगिक धोरणामध्ये आहेत की ज्यामध्ये छोटे मोठे उद्योग प्रस्थापित करून त्या भागात रोजगार निर्मिती होणे. आणि माझी एवढीच विनंती राहणार अध्यक्ष महोदय की यामध्ये इन्सेंटिव्ह देत असताना औद्योगिक धोरणामध्ये सगळ्यात मोठा इन्सेंटिव्ह हा लागेल, आणि मेनता पश्चिम विदर्भामध्ये की ज्या ई क्लासच्या जमिनी आहेत, ज्या शासनाच्या आहेत, कारण कोणताही उद्योग छोटा मोठा यायचा म्हटला तर जमीन घेणे आणि मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करणे शक्य होणार नाही, त्यामुळे या भागात येणार नाही. तर ह्या ई क्लासच्या आणि शासकीय जमिनी लीज तत्वावर या उद्योगांसाठी जर दिल्या तर पश्चिम विदर्भात मोठ्या प्रमाणात उद्योग येतील, विदर्भातील उद्योग येतील. आणि गडचिरोली सारखं ज्या पद्धतीने मुख्यमंत्र्यांनी गडचिरोलीला एक मोठ्या स्टेजवर नेलं, त्याचप्रमाणे बाकीचे 10 डिस्ट्रिक्ट जातील, त्यासाठी त्यांनी प्रयत्न करावे एवढीच विनंती करतो. आणि एक महाराष्ट्र पुढे जात असताना विदर्भ सुद्धा आता मागे राहत नाही देवेंद्र नेतृत्वामध्ये, याचा आम्हाला अभिमान आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्माननीय सदस्य सुनील प्रभुजी. अध्यक्ष महोदय, विरोधी पक्षाचा 293चा प्रस्ताव, अंतिम आठवडा प्रस्ताव यावरती या सदनामध्ये माननीय माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सुरुवात केली आणि त्यांनी विदर्भातील अनेक गोष्टी, राज्यातील भ्रष्टाचार, शेतकऱ्यांवरती होणारा अन्याय, कामगार, कर्मचारी, जमीन घोटाळा, या सगळ्या गोष्टीवरती त्यांनी प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला. मी डॉक्टर कुटे यांचं भाषण अत्यंत शांततापूर्वक ऐकत होतो. ते असं म्हणाले की देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यापासून या विदर्भाच्या विकासाची सुरुवात झाली, परंतु या देशाने विदर्भाच्या बाबतीत सन्माननीय यशवंतरावजी चव्हाण यांनी महाराष्ट्राचा मंगल कलश जेव्हा या महाराष्ट्रात आणला, तेव्हापासून या विदर्भाला समृद्ध बनवण्यासाठी आणि याचा बॅकलॉग भरून काढण्याच्या दृष्टीने येणाऱ्या प्रत्येक सरकारने वेगवेगळ्या पद्धतीने प्रयत्न केले. आज विदर्भामध्ये अधिवेशन होतंय. आज अधिवेशनाचा शेवटचा दिवस असा म्हणायच्याकडे, उद्या केवळ उत्तरच होतील. आणि आज मितीपर्यंत या सभागृहामध्ये गेल्या 8-9 दिवसात विदर्भावरती अनेक वेळा कोणत्या कोणत्या चर्चा झाल्या, विदर्भाच्या बाबतीत कोणत्या कोणत्या घोषणा सरकारने केल्या, याची जंत्री जर आपण बघितली तर विदर्भाच्या बाबतीत या सदनामध्ये
जी अपेक्षा विदर्भाच्या जनतेला आहे त्याबाबत चर्चा झाल्या नाही, हे सत्य आहे. या सदनामध्ये सुधीर मुनगंटीवार यांनी वैधानिक विकास महामंडळ स्थापन करा अशा पद्धतीची मागणी केली, ज्याला आम्ही सगळ्या आमदारांनी मान्यता दिली. आणि वैधानिक विकास मान्य झाल्यानंतर नेमका बॅकलॉग किती आहे, कशा पद्धतीचा आहे, आत्तापर्यंत सरकारने काय केलं, या सगळ्या गोष्टीची माहिती ही आपल्यासमोर येणार आहे. आणि म्हणून वैधानिक विकास महामंडळ या ठिकाणी त्याला मान्यता द्या, ही आमची मागणी राहीलच. परंतु विदर्भामध्ये आज जात असताना धानाला आपण भाव देणार आहात का, धानाला बोनस देणार का, सोयाबीनला त्या ठिकाणी दर मिळणार आहे का, जी खरेदी केंद्र या ठिकाणी सुरू आहे तिथे भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात सुरू आहे, त्याबद्दल आपण काय निर्णय घेणार आहात. ज्या पद्धतीने शेतकऱ्यांना कर्जमाफी हवी आहे त्या कर्जमाफीची मागणी सातत्याने शेतकरी करतायत, परंतु त्यावर आपण काय निर्णय घेणार आहात. आणि या विदर्भामध्ये या नागपूरच्या अधिवेशनात एक गोष्ट मात्र सातत्याने मला या ठिकाणी आठवण करून द्यायला पाहिजे की याच नागपूरच्या अधिवेशनामध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी पहिल्या अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली होती, हे सत्य. आणि त्यामुळे आपल्या सरकारकडे आज शेतकरी मोठ्या आशेने बघतोय की या अधिवेशनामध्ये शेवटच्या दिवशी तरी माननीय मुख्यमंत्री शेतकऱ्यांची कर्जमाफी जाहीर करतील का. अध्यक्ष महोदय, मी अनेक विषयाला स्पर्श करेन, परंतु आज डॉक्टर कुटे बोलताना असं म्हणाले की आम्ही जनसामान्यांपर्यंत जोडले आहोत, शेतकऱ्यांच्या भावना आम्हाला कळतात, शेतकऱ्यांच्या बांधावरती आम्ही जातो. परंतु शेतकऱ्यांच्या बांधावर जर जात असतील तर माझी माननीय मुख्यमंत्र्यांकडून किंवा शासनाकडून एक दोन गोष्टीचं उत्तर उद्या त्यांच्या त्या भाषणामध्ये मला अपेक्षित आहे की शासनाने मोठा गाजावाजा करून कृषी क्षेत्रातील भांडवली गुंतवणूक व पायाभूत सुविधा निर्मितीवर भर देण्यासाठी कृषी समृद्धी योजना आणली. अध्यक्ष महोदय, आणि कृषी समृद्धी योजनेमुळे शेतकऱ्यांना फार मोठं काहीतरी आम्ही देणार आहोत अशा बद्दलचा भास या सरकारने निर्माण केला. परंतु मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, कृषी मंत्री यांनी सुद्धा या योजनेला 5,000 कोटी रुपये देण्याच्या घोषणा केल्या, परंतु माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी सादर केलेल्या पुरवणी मागण्यामध्ये या योजनेकडे शून्य रक्कम आहे. म्हणजे जसं म्हणतात ना की भोपळा हाती दिला, तसा शेतकऱ्याला या योजनेमध्ये भोपळा दिला आहे, ही परिस्थिती आज आहे. अध्यक्ष महोदय, का बोलतोय मी. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी राजकीय कुरघोडी करायची म्हटली तर अजितदादांकडे एक खाता आहे म्हणून आपण पैसे दिले नाहीत का, अशी शंका देखील आमच्या मनामध्ये आहे. आणि त्यामुळे एकाच मंत्रिमंडळ बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार ज्या सुधारित पीक योजनेमुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे ती योजना तात्काळ लागू केली. मात्र त्यातून होणाऱ्या बचतीमधून शेतकऱ्यांना भांडवली गुंतवणूक व पायाभूत सुविधांची कृषी समृद्धी योजनेस आर्थिक वर्ष 25-26 मध्ये आत्तापर्यंत 1 रुपयाही निधी मंजूर केला नाही. आर्थिक वर्ष 25-26 मध्ये या योजनेकरता 5,000 कोटी तरतूद करणे गरजेचे असताना पुरवणी मागणीमध्ये 1 रुपयाची सुद्धा तरतूद केलेली नाही. यावरून सध्याच्या सरकारने शेतकऱ्याची कशी थट्टा चालवली आहे हे दिसून येते. अध्यक्ष महोदय, पीक विमा योजनेतील 4 ट्रिगल रद्द केल्यामुळे शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात आवाज उठवला. त्यावेळी शेतकऱ्यांचे कोणतेही नुकसान होऊ देणार नाही. सुधारित पीक विमा योजनेमध्ये शासनाच्या झालेल्या बचतीची रक्कम कृषी समृद्धी योजनेतून शेतकरी क्षेत्रातील भांडवली गुंतवणूक व पायाभूत सुविधासाठी वापरली जाईल असे आश्वासन मुख्यमंत्र्यांनी त्यावेळी दिले होते. परंतु दोन्ही उपमुख्यमंत्री आणि कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांना दिले नाही. असे असताना या योजनेतील 5,000 कोटीबद्दलचा एक दमडी दिली नाही, हे या शेतकऱ्याचं दुर्दैव आहे. आणि मग शेतकऱ्याचे कैवारी म्हणून हे सरकार, आम्ही शेतकऱ्यांचे कैवारी आहोत अशा पद्धतीचा भास करणाऱ्या या सरकारने या गोष्टी का केल्या नाहीत असा प्रश्न महाराष्ट्रातील जनता आणि शेतकरी विचारतात. अध्यक्ष महोदय, या अंतिम आठवडा प्रस्तावामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी या गोष्टीचा खुलासा करावा अशी मी या ठिकाणी विनंती करतोय. अध्यक्ष महोदय, अंतिम आठवडा प्रस्ताव आहे, कायदा सुव्यवस्थेवरती आपण बोलतोय. आणि कायदा सुव्यवस्थेवरती बोलत असताना सगळ्यात मोठा विषय जो अंमली पदार्थाचा, ज्याचं प्रचंड मोठं रॅकेट या महाराष्ट्रात निर्माण होतं आहे. विजय वडेट्टीवार यांनी अलीकडच्या काळामध्ये कुठे धाडी टाकल्या गेल्या, कुठे अंमली पदार्थ बनवण्याचे कारखाने आहेत, सरकारला आणि पोलीस खात्याला माहीत असताना अद्यापर्यंत ते कसे सुरू आहेत, त्याच्यावरती आपण काय कारवाई करणार आहोत.
अंमली पदार्थ विकणाऱ्या लोकांना मोका आपण लावावा अशा पद्धतीचं धोरण सरकारने घेतलं तरी देखील याच्यावरती कंट्रोल येत नाही आहे. आणि सगळ्यात असं आहे की जे शाळकरी विद्यार्थी, जे कॉलेजचे विद्यार्थी या अंमली पदार्थ सेवनाला बळी पडत आहेत त्यांना सुधारण्यासाठी रिहॅब सेंटर जी शासनाने तयार करायला पाहिजे त्याची संख्या कमी आहे. आज जेव्हा आपण ड्रग्जवरती बात करण्यासाठी त्याची चैन मोडली पाहिजे, म्हणून कायदा सुव्यवस्थेमध्ये पोलीस आणि गृह खातं या सगळ्या गोष्टीत जी कारवाई करते त्यानुसार या अंमली पदार्थाचं सेवन करून जे बाधित झालेले आमचे तिकडे असलेले तरुण आहेत त्यांना पुन्हा सुधारण्यासाठी रिहॅब सेंटर हे प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यामध्ये सरकारने निर्माण करणं गरजेचं आहे आणि ती देखील आज काळाची आवश्यकता आहे. त्या दृष्टीने देखील सरकारने पावलं उचललं ही गरजेची आहे. अध्यक्ष महोदय, ड्रग्सचं रॅकेट तर महाराष्ट्रात आहे, त्याच्यावरती सातत्याने सरकार, पोलीस खातं आम्ही कारवाई करतो आहोत, युद्ध पातळीवर याकडे लक्ष देत आहोत असं सांगतंय. परंतु महाराष्ट्रामध्ये आणि अनेक शहरांमध्ये, गावात भुरट्या चोऱ्या, घरफोड्या याचं देखील प्रमाण वाढलेलं आहे. अध्यक्ष महोदय, भुरटी चोरी झाली, मंगळसूत्र मारलं, त्या ठिकाणी त्याची पर्स, बॅगा त्या बैलांच्या खेचून नेल्या, त्याची तक्रार होते, FIR होते, मात्र गुन्ह्यात शोधण्याचं प्रमाण जे आहे ते मात्र ज्या प्रमाणात पोलिसांनी करायला पाहिजे ते होत नाही. आणि मग जे लोक ज्यांच्या घरामध्ये चोऱ्या होतात, ज्यांच्याकडे मंगळसूत्र मारली जातात, ज्यांच्या घरफोड्या होतात ते स्थानिक आमदाराकडे येतात. ते म्हणतात की साहेब पोलिसांना सांगा की याच्याबद्दल आम्हाला काहीतरी शोध लावून त्या पैसे आम्हाला परत मिळतील, त्या वस्तू आम्हाला परत मिळतील अशा पद्धतीची अपेक्षा केली जाते. परंतु अध्यक्ष महोदय, आत्तापर्यंत आपण आकडेवारी बघा, ज्या भुरट्या चोऱ्या झाल्या आहेत, ज्या घरफोड्या झाल्या आहेत त्याची रिकव्हरी आज भीतीला ज्या प्रमाणात व्हायला पाहिजे ती होत नाही आणि त्यामुळे फार मोठं नैराश्य आज लोकांमध्ये गृह खात्याबद्दल आहे. अध्यक्ष महोदय, लहान मुलांवरती होणारे बलात्कार त्याची अनेक उदाहरणं आहेत. काल परवाकडे कांदिवलीचा जो बलात्कार झाला तो देखील अत्यंत निंदनीय आहे. महाराष्ट्राच्या अनेक शहरामध्ये, गावामध्ये अशा पद्धतीचे प्रकार घडत आहेत आणि हे सगळं होत असताना या महाराष्ट्रामध्ये लहान मुलींना विकण्याची एक फार मोठी टोळी, ज्यांचं देवाणघेवाण पैशाने होते अशी टोळी या महाराष्ट्रात काम करते. त्याच्यावरती हे गृह खातं कोणत्या पद्धतीची उपाययोजना करून ही चैन तोडणार आहे आणि याला जेरबंद आपण करणार आहोत हे देखील या सरकारकडनं आम्हाला, या महाराष्ट्राच्या जनतेला आपल्या विधिमंडळाच्या माध्यमातून करणं आवश्यक आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की याचं देखील उत्तर सरकारकडनं आम्हाला अपेक्षित आहे. अध्यक्ष महोदय, या राज्यामध्ये चोऱ्यांचं प्रमाण आहे, भुरट्या चोऱ्यांचं प्रमाण आहे, ड्रग तस्करी आहे आणि त्याचबरोबर मोठमोठी रॅकेटे जी आहेत ती अनेक शहरामध्ये ज्या चोऱ्या करतात त्याच्यामध्ये पश्चिम उपनगरामध्ये आणि शहरी भागामध्ये आता केबल चोरी म्हणजे MTNLची जी केबल आहे त्याच्या चोरीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. JCBच्या साह्याने ही केबल खोदली जाते, रातोरात ती केबल विकली जाते आणि कोट्यावधी रुपयाचा आर्थिक घोटाळा याच्यामध्ये केला जातो. याच्यामध्ये अंधेरी, जोगेश्वरी, दहिसर, मागाटणे या परिसरामध्ये या घटना घडलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, जोगेश्वरी पश्चिम SV रोड, फारुख हायस्कूल रोड या ठिकाणी MTNLच्या केबल चोरीची घटना घडली. पहाटे 5च्या सुमारास 8 व्यक्तींनी JCBच्या साहाय्याने रस्ते खोदून केबल काढून टाकली आणि ती ट्रकमधून केबलचे तुकडे भरून त्याची वाहतूक करून त्याची चोरी केली गेली. तरी स्थानिक पोलिसांना याची कल्पना नाही. आत्ता त्या ठिकाणी तक्रार नोंदवलेली आहे परंतु अद्यापपर्यंत आरोपी सापडलेले नाहीत. सदर MTNLची केबल जी फील्ड पॉवर या प्रकारची असून त्यामध्ये 0.4 mm गेजचे 2400 जोडी पेअर, एकूण लांबीची 370 मीटर, तसंच त्यामध्ये 0.5 mm गेजचे 2000 जोडी पेअर अशा अनेक ज्या वस्तू आहेत त्याच्यावरती देखील अद्यापपर्यंत पोलिसांना हे चोर अद्यापपर्यंत सापडलेले नाहीत. सदर प्रकरणी जोगेश्वरी पश्चिम येथे ओशिरा पोलीस ठाणे, वर्सोवा पोलीस ठाणे, चारकोप पोलीस ठाणे, दहिसर पोलीस ठाणे या ठिकाणी FIR दाखल आहेत. परंतु अद्यापपर्यंत जे चोर आहेत त्यांना सापडण्यामध्ये या ठिकाणी यश आलेलं नाही पोलिसांना. आणि मला असं वाटतं की या बाबतीत देखील गांभीर्याने विचार करायला पाहिजे. यांना कोणाला राजकीय वरदहस्त आहे का या टोळ्यांना हे देखील पाहिलं पाहिजे. आणि जसं गुन्हेगारी क्षेत्रामध्ये फार मोठ्या टोळ्या या शहरांमध्ये, मुंबई शहरासारख्या, पुणे शहरासारख्या, नाशिक शहरासारख्या भागात काम करतात, तशाच पद्धतीने केबल चोरी करणाऱ्या या टोळ्या पुढे वाढत आहेत का? आणि या केबल चोरी करणाऱ्या टोळ्या शासनाच्या, केंद्र सरकारच्या कंपन्यांची टाकलेल्या केबलची चोरी करतायत. याच्यावरती देखील निर्बंध कसा येईल याकडे सरकारने लक्ष दिलं पाहिजे असं माझं मत आहे. अध्यक्ष महोदय, गिरणी कामगारांना घरं ही आपण देणार आहोत.
गिरणी कामगारांना घरं ही मिळाली पाहिजे, गिरणी कामगारांना घरं नवी मुंबईमध्ये मिळतील अशा जी घोषणा केली. परंतु आमचं म्हणणं असं आहे की पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत जी घरं मुंबई शहरामध्ये बांधली जातील, या गिरणी कामगारांनी फार मोठं योगदान हे संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये दिले. मुंबईची निर्मिती ज्या पद्धतीने झाली आणि आर्थिकदृष्ट्या मुंबईला सक्षम करण्यासाठी आर्थिक राजधानी म्हणून मुंबईचं नाव लौकिक आहे, त्याच्यामध्ये गिरणी कामगारांचा फार मोठा आणि गिरणी उद्योगाचा हात आहे. मग अशा गिरणी कामगारांना मुंबई शहरामध्येच घरं दिली पाहिजे ही आमची मागणी आहे. अद्यापपर्यंत यावरती सरकारने कोणता निर्णय घेतला नाही आणि गिरणी कामगारांना ही घरं मिळाली नाही, हे देखील एक फार मोठी शोकांतिका आहे. अध्यक्ष महोदय, या शहरामध्ये आपण जसं पाहिलं की केबल चोरी मोठ्या प्रमाणात आहे, ड्रग्स तस्करी जशी मोठ्या प्रमाणात आहेत, तशाच पद्धतीने मोठमोठे जुगाराचे अड्डे, गांजा विक्री आणि अनेक प्रकारच्या ज्या लॉटरी आहेत ज्या अनधिकृतपणे चालतात त्याचे धंदे मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. त्याच्यामध्ये तरुण पिढी बर्बाद होते, घराची घरं उद्ध्वस्त होत आहेत. मग अशावरती प्रशासन म्हणून, गृह खातं म्हणून, पोलीस यंत्रणा नेमकं काय करणार आहे याची देखील माहिती या अधिवेशनामध्ये आमच्या या सन्मान्य सदस्यांना मिळणं आवश्यक आहे. आणि म्हणून अंतिम आठवडा प्रस्तावामध्ये या विषयावरती जेव्हा माननीय मुख्यमंत्री अथवा संबंधित मंत्री यावरती उत्तर देतील तेव्हा यावरती उपाययोजना करण्यासाठी सरकारने नेमकी कोणती पावलं उचलली आहेत याबद्दलची माहिती ही आम्हाला मिळणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, या सगळ्या प्रकरणामध्ये आपण जर पाहिलं असेल तर मराठी शाळा या मोठ्या प्रमाणामध्ये बंद होत आहेत. अध्यक्ष महोदय, मराठी शाळा बंद होण्यामध्ये आपण जर पाहिलं तर मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला, परंतु मराठी माध्यमाच्या शाळांना बळ देण्याऐवजी महायुती शासनाने शिक्षण समायोजन प्रक्रिया राबवण्याच्या शिक्षण विभागाच्या निर्णयामुळे मराठी माध्यमाच्या सुमारे 600 शाळा बंद होण्याचा धोका निर्माण झाला आहे. या शाळा बंद झाल्या तर सुमारे 25,000 अधिक विद्यार्थी शाळाबाह्य होण्याची भीती या महाराष्ट्रात आहे. यावरती शासन नेमकं काय करणार आहे याची माहिती या ठिकाणी मिळणं आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक मुख्याध्यापक संघ मंडळाने शिक्षक मंत्री दादा भुसे यांना हे निवेदन देऊन या मराठी शाळा बंद होण्यापासून वाचवा अशी त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. परंतु अद्यापपर्यंत यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. 25-26च्या सेवक संच मंजूर झाल्या की ती राबवण्यात येईल अशा पद्धतीचं दादा भुसे यांनी सांगितलं होतं. परंतु मुख्याध्यापक संघ महामंडळाने जे शासनाकडे निवेदन दिलं आहे त्यावर अद्याप कोणतीही कारवाई झाली नाही. आणि त्यामुळे मराठी शाळा ज्या बंद होत आहेत त्या वाचवण्याच्या दृष्टीने आपल्याला खऱ्या अर्थाने या ठिकाणी प्रयत्न करावा लागेल. अध्यक्ष महोदय, मी अंतिम आठवड्या प्रस्तावावरती बोलत असताना अजून एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे पोलिसांना घरं देण्याबाबत या सरकारने भूमिका घेतली. अध्यक्ष महोदय, मुंबई उपनगर पोलिसांसाठी जवळपास 10,000 घरे उपलब्ध करून देण्याचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प काही वर्षापूर्वी थाटामाटात जाहीर केला. मात्र गृहमंत्री स्वर्गीय R.R. आबा पाटील यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या या प्रकल्पाचा उद्देश मुंबई पोलिसांना खालच्या पदावरील कर्मचाऱ्यांना परवडणारी घरं, मला बोलू दे, 2-3 मुद्दे आहेत, मी मांडतो आणि संपवतो. 1 तास बोलले विजय वडेट्टीवार साहेब, 1 तास बोलले. मी माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की चर्चा आज रात्रभर चालवा, उद्या उत्तर द्यायचे आहेत. त्यामुळे सगळ्या लोकांना जेवढं बोलता येईल तेवढं द्या ना. बोला प्रभू, तुम्ही जेव्हा बोलाल इकडे तेव्हा लक्ष आम्ही केंद्रित अजिबात करा. डिस्टर्ब नाही करणार. प्रभू साहेब, माझ्याकडे बघून बोला. अध्यक्ष महोदय, पोलिसांना घरं देण्याबाबत मोठा त्या ठिकाणी गाजावाजा केला गेला. परंतु मागच्या 10 वर्षामध्ये 10,000 पोलिसांच्या घराचे काय झालं असा प्रश्न पोलीस कुटुंबीय विचारतात. आणि म्हणून पनवेलमध्ये जमीन घेतली, त्या जमिनीला आज फक्त कुंपण टाकलेलं आहे. मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे, त्या भ्रष्टाचाराची चौकशी होत नाही आणि पोलिसांना घरं मिळत नाही, ही परिस्थिती आहे. आणि जे पोलीस दिवस रात्र आपल्या सगळ्यांचं रक्षण करतात, आपल्या सगळ्यांसाठी रस्त्यावरती असतात, त्यांना मात्र या शहरामध्ये घरं आपण देऊ शकत नाही. हे मला असं वाटतं की सरकारचं फेल्युअर नाही, पण सरकारने यामध्ये पुढचं पाऊल कुठचं टाकलं आहे या दृष्टीने नेमकं काय करणार आहे याबाबतची माहिती ही आपल्याला या ठिकाणी मिळणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, अजून एक विषय आहे की या राज्यामध्ये आपण शिवभोजन सुरू केलं आणि शिवभोजन सुरू केल्यानंतर आपल्याला कल्पना असेल की हे शिवभोजन ज्यावेळी आपण सुरू केलं त्यावेळेला या महाराष्ट्रामध्ये शिवभोजन केंद्र 2,258 यांना आपण मंजुरी दिली. त्यापैकी आज जर बघितलं तर 1,875 इतकी शिवभोजन भोजन केंद्र सुरू आहेत आणि शिवभोजन केंद्रामधून अंदाजे 2 लाख विद्यार्थी आणि नागरिक
हे या ठिकाणी शिवभोजनचा लाभ घेत आहेत. परंतु अध्यक्ष महोदय 2025 ते आज तक आहेत 8 महिने झाले अध्यक्ष महोदय, या शिवभोजन केंद्र चालवणाऱ्या माणसाला अद्यापपर्यंत एक दमडी सरकारकडनं मिळाली नाही. अध्यक्ष महोदय, आज आपण बघतोय की राज्य सरकारचे कॉन्ट्रॅक्टर पैसे मिळाले म्हणून आत्महत्या करतायत. हीच परिस्थिती उद्या शिवभोजन चालवणाऱ्या ह्या केंद्र प्रमुखांवरती येणार आहे. 8 महिने पैसे सरकारचे न मिळवता हे शिवभोजन चालवणं ही तारेवरची कसरत आहे. ते पैशाची मागणी करतायत, परंतु सरकारने पुरवणी मागण्यामध्ये देखील याची व्यवस्था केलेली नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की या शिवभोजन केंद्रधारकांना जे उर्वरित पैसे आहेत ते आपण नेमके कधी देणार याचा देखील उल्लेख होणं आवश्यक आहे. अन्यथा जर यांना त्या ठिकाणी पैसे मिळाले नाहीत, कर्जाचा डोंगर त्यांच्या डोक्यावरती झाला, तिकडे असणारे दुकानदार होलसेल जे त्यांच्या मागे पैशासाठी तर त्यांचा पिच्छापुरावा करावा लागले, तर या शिवभोजन चालवणाऱ्या केंद्र प्रमुखाची उद्या आत्महत्या झाली, त्याला जबाबदार देखील हे सरकार राहील. अशा पद्धतीचं मी आज सरकारला या ठिकाणी सूचना करतोय. अध्यक्ष महोदय, याबाबत देखील सरकारने तात्काळ निर्णय घ्यावा अशी मी या ठिकाणी विनंती करतोय. अध्यक्ष महोदय, याच आजच्या अजेंड्यावरती आपण बघितलं असेल तर संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील 25,000 घरांना पक्क्या स्वरूपाची घरं ही या शहरामध्ये द्यावी असा सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे. 7,000 रुपये भरलेले आहेत. 2011च्या सेन्ससमध्ये या जी घरं आहेत त्यांना पण द्यावं अशा पद्धतीचा निर्णय सरकारने घेतला आहे. परंतु अद्यापर्यंत भूखंडाबाबतीत कुठचाही निर्णय होत नाही आणि मागील 10 वर्षापासून या सरकारमध्ये आम्ही घरं देऊ अशा पद्धतीची भूमिका घेतली जाते, परंतु उपाययोजना होत नाही. त्यामुळे 25,000 घरातली लोक आज प्रतीक्षेत आहेत. ज्या संजय गांधी राष्ट्रीय उद्यानामध्ये राहतात त्यांना त्या ठिकाणी ज्या सुविधा आहेत त्या तुटपुंज्या आहेत. शौचालय, पाणी यासारख्या ज्या गोष्टी आहेत ते कोर्टाने सांगितलं आहे की ज्या जुन्या आहेत त्यांना आपण द्या, परंतु या मनुष्यवस्तीमध्ये एक घर तेच असलं तरी आतमध्ये राहणाऱ्या माणसांची संख्या वाढते आहे आणि त्यामुळे यांना कायमस्वरूपी घर देण्याच्या संबंधी सरकार कधी निर्णय घेणार आहे हे या ठिकाणी सरकारकडनं अपेक्षित आहे. आज माझी अर्धा तास चर्चा होती, परंतु आज सभागृहाचं आपण जर परिस्थिती बघितली तर आज आपण ज्या पद्धतीने कामकाज अध्यक्षांनी लावलं त्यामुळे ही अर्धा तास चर्चा होऊ शकणार नाही. माननीय मंत्री महोदयांकडे त्याचं उत्तर येणार नाही, परंतु अंतिम आठवड्या प्रस्तावावरती याबद्दल निर्णय हा या सरकारने घ्यावा असं मला वाटतं. मी अध्यक्ष महोदय, अजून एक महत्त्वाचा विषय म्हणजे या मुंबई शहराचं नेतृत्व करतो त्या ठिकाणी अनेक प्रोजेक्ट जे असे आहेत जे मुंबई महानगरपालिका आणि सरकार यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी चालवले जातात. आणि अध्यक्ष महोदय, हे चालवत असताना त्या ठिकाणी पोयसर नदी आहे, त्या पोयसर नदीला लागून असणाऱ्या झोपड्या काढण्यासाठी व्हायटल प्रोजेक्ट म्हणून तो पोयसर नदीचा प्रोजेक्ट हा त्या ठिकाणी घोषणा केली गेली, परंतु व्हायटल प्रोजेक्टला लागून असणारा जो रस्ता आहे तिथला त्या रस्त्यावरती ज्या झोपड्या आहेत त्या झोपड्यांना देखील आपण त्या ठिकाणी व्हायटल प्रोजेक्ट म्हणून त्याची घोषणा करावी आणि त्यांना महानगरपालिकेने 2011पर्यंत जे आहेत त्यांना सशुल्क त्या ठिकाणी घर द्यावं अशी मागणी मी आयुक्तांकडे केली आहे. तो व्हायटल प्रोजेक्ट देखील लवकरात लवकर डिक्लेअर करावा अशा पद्धतीच्या सूचना सरकारने महानगरपालिकेच्या आयुक्तांना द्याव्या. अशा अनेक गोष्टी आज या सगळ्या अंतिम आठवडा प्रस्तावामध्ये आपण या ठिकाणी मांडलेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महावितरण कंपनीचा जो भ्रष्टाचार आहे त्याच्यावरती वडट्टीवार बोलले. आज माझ्याकडे जी माहिती उपलब्ध आहे ती अशी आहे की या महावितरण कंपनीमध्ये आज राजस्थानच्या एका कंपनीला त्या ठिकाणी काम दिलं गेलेलं आहे. 50,000 कॉन्ट्रॅक्टर हे आपल्याकडे आहेत, त्यांचे 50 लाख अशा पद्धतीचे मजूर काम करत आहेत आणि महाराष्ट्रातल्या या कॉन्ट्रॅक्टरला काम न देता ते केवळ राजस्थानच्या एका ठेकेदाराला देऊन या महाराष्ट्रातील या कॉन्ट्रॅक्टरच्या कुटुंबियांचे आणि कर्मचाऱ्यांचे जे काय उपासमारी उद्या येणार आहे त्याला जबाबदारी सरकार राहणार आहे. आणि मला असं वाटतं की राजस्थानवरून या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरला आणून ते काम देत असताना फार मोठा भ्रष्टाचार हे काम देण्यामध्ये झालंय की काय अशा बद्दल संशय देखील लोकांच्या मनामध्ये आहे. याच्याबद्दल उहापोह करावा. आजच्या अंतिम आढावा प्रस्तावानिमित्तानं आमच्या अनेक हे विदर्भातले लोक बोलतील त्यामुळे मी विस्तृत त्याच्यावरती बोलणार नाही, परंतु अध्यक्ष महोदय, अंतिम आठवडा प्रस्तावावरती बोलत असताना विदर्भाला न्याय देण्यासाठी हे सरकार या ठिकाणून जाताना नेमक्या कोणत्या घोषणा करणार आहे, विदर्भाच्या पत्रामध्ये ह्या 10 दिवसाच्या अधिवेशनामध्ये नेमकं काय होणार आहे आणि काय मिळणार आहे याची आशा विदर्भाच्या जनतेला आहे. सिंचनाचा आपण बॅकलॉग कशा पद्धतीने भरून काढणार आहोत, शेतकऱ्यांना काय देणार आहोत, उद्योग कशा पद्धतीने आणणार आहोत, आहेत ते उद्योग कशा पद्धतीने जगवणार आहोत, या सगळ्या गोष्टीचा उल्लेख या अंतिम आठवड्या प्रस्तावात आहे. त्याचं उत्तर सरकारकडे अपेक्षित आहे आणि तरच या अंतिम आठवड्या प्रस्तावावरती आणि या अधिवेशनाचा फायदा विदर्भाला होईल असं मला वाटतं. त्या दृष्टीने सन्माननीय सदस्य मंगेश कुडाळकर.
बोलण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे आणि खरोखरच पहिला प्रथम अभिनंदन करेन या आपल्या महायुती सरकारचं की ज्या प्रकारे आणि ज्या गतिमान पद्धतीने आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विविध क्षेत्रामध्ये विविध विषयांवरती ज्या प्रकारे काम चालू आहे आणि ते खरोखरच अभिनंदनीय असं काम आहे. आज आम्ही नागरिकांमध्ये फिरत असताना सुद्धा नागरिकांमध्ये सुद्धा समाधानाची एक बाब आहे की जी कामं ज्या पद्धतीने होत आहेत की गेल्या अनेक वर्षांमध्ये झाली नाहीत ती कामं आता या गेल्या काही वर्षांमध्ये होत आहेत. आणि म्हणूनच महायुती सरकारचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि दुसरे आपले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या तिघांचे आणि सर्वच मंत्री महोदयांचं मी अभिनंदन करेन की अशा प्रकारचं काम आपल्या महायुती सरकारच्या माध्यमातून होत आहे. आज संपूर्ण जे अधिवेशन चालू आहे या अधिवेशनाला येताना मी मुद्दाम या ठिकाणी समृद्धी महामार्गाने आलो आणि हा प्रवास अत्यंत चांगल्या रीतीचा प्रवास आणि रस्ते हे बघितल्यानंतर खरोखरच समाधान वाटलं की अशा प्रकारचं काम आपल्या या महायुती सरकारच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि म्हणूनच खरोखरच हे आणि अशा प्रकारची बरीचशी कामं जी विकासाची कामं आहेत जी यापूर्वी कधीच झाली नाहीत आणि एका गतीने जी काही कामं व्हायला पाहिजे ती कामं या पद्धतीने होत आहेत. आणि म्हणूनच ह्या महाराष्ट्रामध्ये तर विविध प्रश्न आहेतच, त्या प्रश्नांना सुद्धा कशा प्रकारे त्याचं समाधान काढायचं आणि कशा प्रकारे त्याची उत्तरं देऊन आपल्या नागरिकांना, आपल्या रहिवाशांना किंवा महाराष्ट्रामधील नागरिकांना कसा दिलासा द्यायचा हे काम करण्याचं काम हे सरकार करत आहे. शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा असेल, आज विदर्भामध्ये सुद्धा हे अधिवेशन आहे आणि या अधिवेशनाच्या दरम्यान शेतकऱ्यांसाठी निश्चितपणानं या अंतिम आठवड्याचा उत्तर देताना माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री निश्चितपणे चांगलं उत्तर देतील, समाधानकारकच उत्तर देतील. जे प्रश्न आज या अंतिम आठवड्या प्रस्तावामध्ये आलेले आहेत, मगाशी कुटेसाहेब बोलले की 3 पाणी हे संपूर्णपणे प्रस्ताव आहे आणि 3 पाणी प्रस्तावामध्ये अनेक जे काही प्रश्न या ठिकाणी टाकलेले आहेत. पण आपलं जर का कुटेसाहेब आपण जर का प्रस्ताव तयार करायला गेलो अभिनंदनाचा तर ते मला वाटतं 10 पाणी त्याशिवाय जास्तीच जाईल. आणि अशा प्रकारे अनेक विविध कामं आहेत की आता बोलायला सुद्धा जर आम्ही उभे राहिलो तर मगाशी ते म्हणाले 3 तास, तर खरोखर कितीतरी तास आपण बोलू शकतो. अशा प्रकारचं काम हे या महायुती सरकारचं आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये तर विविध कामं आपण बघतोच आहोत. म्हणजे कुठलाही संकट येऊन देत, कुठल्याही परिस्थितीला सामना करण्यासाठी महायुती सरकार अत्यंत खंबीर आहे. आणि म्हणूनच या महाराष्ट्रामध्ये हे काम करत असताना विशेष करून मुंबईमध्ये विशेष करून त्यांनी जे काही काम केलेलं आहे महायुती सरकारने, माननीय मुख्यमंत्री म्हणून मागच्या कालावधीमध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी जे काही काम केलं, त्यांच्यासोबत फडणवीस साहेब आणि अजितदादा होतेच, आणि त्यांनी जी काही काम ह्या 2.5 वर्षामध्ये केलेले त्याचा जो काही धडाका त्यांनी लावलेला आहे तो निश्चितच अभिनंदनपर असा आहे. धडाकेबाज निर्णय घेणं, धडाकेबाज काम करणं ही त्यांची ख्याती आहे. आणि सातत्याने दिलेला जो शब्द आहे तो शब्द पाळणं हे एक त्यांचं जे काही विशेष आहे ते खरोखरच नागरिकांमध्ये त्याच्यामुळे एक समाधान आहे. आणि अहोरात्र काम करणारा असा हा मुख्यमंत्री त्यावेळी आपल्याला लाभला आणि खरोखरच त्यांच्या माध्यमातून मुंबईमध्ये नव्हेच तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक चांगले निर्णय घेतले गेले, चांगले काम करण्याची त्यांनी विकास कामांचा जो काही झपाटा लावला तो खरोखरच चांगल्या प्रकारे लावला. आता या आपण 1 वर्ष झालेलं आहे माननीय मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री म्हणून शिंदेसाहेब आणि अजितदादा काम करत आहेत. आणि आता 1 वर्षाच्या कालावधीमध्ये सुद्धा जे काही निर्णय घेतलेले गेलेले आहेत ते खरोखरच अभिनंदनीय आणि विविध प्रश्नांना आता या अधिवेशन काळामध्ये सुद्धा आणि मागच्या अधिवेशनामध्ये सुद्धा ज्या प्रकारे गती देण्याचं काम केलं विकास कामांच्या माध्यमातून, मुंबईमध्ये विशेष करून विविध जे प्रकल्प आहेत, मग ते गृहनिर्माण किंवा पुनर्विकासाचे प्रश्न असतील, त्यांना कशा पद्धतीने सोडवणूक त्यांची होईल आणि कशा प्रकारचं धोरण आणून आपल्या या गृहनिर्माणच्या प्रकल्पाला कशा प्रकारे आपल्याला गती देता येईल, आपल्या मुंबईची दळणवळण यंत्रणा जी आहे ती संपूर्णपणे कशी गतिमान होईल आणि त्या दृष्टिकोन मेट्रोची संपूर्णपणे लाईन एकमेकांना कनेक्टिव्हिटी संपूर्णपणे कशा पद्धतीने होईल, उड्डाणपुलं कशा पद्धतीने आपल्या या संपूर्ण मुंबईमध्ये अधिकाधिक चांगल्या पद्धतीने होतील आणि रस्त्यांची कामं जी सिमेंटची रस्त्यांची कामं आहेत ती सुद्धा आपण बघितली असेल तर जवळजवळ
60 ते 70% कामंही पूर्णत्वास आलेली आहेत आणि या डिसेंबरपर्यंत किंवा पुढच्या या 1 वर्षापर्यंत उर्वरित कामंसुद्धा आता मला वाटतं ऑक्टोबरपासून सुरू झालेली आहेत आणि ती कामंसुद्धा या संपूर्णपणे या डिसेंबरच्या किंवा या येणाऱ्या सत्रामध्ये पूर्ण होतील अशा प्रकारची आशासुद्धा मला आहे. आणि त्याच्यामुळे एक खड्डेमुक्त मुंबई हा जो संकल्प आपण माहिती सरकारने केलेला आहे तो या येणाऱ्या वर्षभराच्या काळामध्ये पूर्ण होईल. मग विविध प्रकल्प असतील त्याच्यामध्ये सुद्धा पंपिंग स्टेशन असेल, जी आमची मागणी होती की माऊलचं एक पंपिंग स्टेशन हे त्या ठिकाणी व्हावं आणि त्यासाठी ज्या NOC होत्या केंद्र सरकारकडून मान्यता मिळवायच्या त्यासुद्धा मला वाटतं मिळवल्या गेलेल्या आहेत आणि लवकरात लवकर तेही पंपिंग स्टेशन जर सुरू झालं तर आमच्या विभागात जिथे मी प्रतिनिधित्व करतो कुर्ला, चेंबूर, घाटकोपर परिसरामध्ये पावसाळ्याचं पाण्याचं निचरा होण्यासाठी फार मोठी मदत होणार आहे. आणि त्याच्यामुळे ही कामं जी आहेत ती गतिमान पद्धतीने कसं करता येईल हे कामच या माहिती सरकारचं आहे. मग ते विविध आता प्रकल्प आहे त्या प्रकल्पामध्ये सुद्धा मग SREचे प्रकल्प असतील, त्यामध्ये MMRDचे प्रकल्प असतील, त्याचबरोबर मुंबई महापालिकेच्या माध्यमातून होणारी कामं असतील, ही सर्व कामं अत्यंत चांगल्या पद्धतीने आपल्या विभागात सुरू आहेत. मग ते MMRDच्या माध्यमातून, मेट्रोच्या माध्यमातून असतील, विविध रस्त्यांची कामं असतील आणि मुंबई महापालिकेच्या माध्यमातून विविध मलनिस्सारण वाहिनीची कामंसुद्धा माझ्या विभागातसुद्धा जी मी प्रतिनिधित्व कुर्ला त्या ठिकाणी टिळकनगर, नेहरूनगर या ठिकाणी म्हाडाच्या ज्या लाईनी आहेत त्यासुद्धा बदलण्याचं काम हे सुरू आहे आणि काही या दीड वर्षाच्या मध्ये संपूर्ण मलनिस्सारण वाहिनीचं काम हे पूर्णत्वास येणार आहे आणि त्याचबरोबर विविध रस्त्यांचं कामसुद्धा पूर्ण होणार आहे त्यानिमित्ताने. आणि ही जी कामं सुरू आहेत त्याच्यामध्ये अजूनही SREमध्ये सुद्धा आपण जी काही कामं सुरू आहेत ती अधिक गतिमान पद्धतीने व्हावी यासाठी माननीय शिंदेसाहेब, माननीय फडणवीस साहेब अधिक चांगल्या रीतीने काम करत आहेत. आणि त्या ठिकाणी पूर्वी एक स्कीम होती, ॲम्निस्टी स्कीम होती की ज्यामुळे ते SREमध्ये आपण हस्तांतरण करण्याची जी प्रक्रिया आहे ती अधिक सुलभतेने व्हावी म्हणून एक अभय योजना आणली होती. तिची मुदत संपली. मी माननीय शिंदेसाहेबांना सुद्धा ते निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी त्याच्या बाबतीमध्ये सकारात्मक दाखवलं आहे की लवकरच ते ॲम्निस्टी स्कीम आणून आपल्या सामान्य नागरिकांना SREमधील ज्या आपल्या रहिवाशांना न्याय देण्याचं आपण काम निश्चितपणाने त्या ठिकाणी करणार आहोत. आपण बघितलं असेल तर 2 दिवसापूर्वीच माननीय शिंदेसाहेबांनी एक निवेदन केलं आणि त्यामध्ये मुंबईतील रखडलेल्या ज्या काही OC आहेत म्हणजे जे प्रकल्प होते ते प्रकल्प पूर्ण झाले पण त्यांना OC मिळाली नाही. तर अशा जवळजवळ 20,000 पेक्षाही जास्त इमारतींना त्यांनी न्याय देण्याचं काम केलं. आज जवळजवळ त्या OCमुळे कितीतरी आपल्या लाखो मुंबईकरांना एक न्याय मिळणार आहे आणि त्याच्यामध्ये जवळजवळ 50% रेडी रेकनरच्या दरामध्ये कपात होऊन त्यांना तो दर भरावा लागणार आहे. लवकरात लवकर आपण जर पैसे भरले तर दंडसुद्धा त्यामध्ये आकारला जाणार नाही आणि त्याच्यामुळे पुनर्विकाससुद्धा त्याच्यामध्ये चांगल्या सुलभतेने होणार आहे आणि त्याच्यामुळे एक चांगल्या रीतीने जे आज OC नसल्यामुळे जो काही दंड किंवा जे काही विविध महापालिकेकडनं भूर्दंड असतो तो आपल्या या रहिवाशांना सोसावा लागणार नाही आहे आणि त्याच्यामुळे निश्चितपणाने एक स्वागत आहे असा निर्णय माननीय शिंदेसाहेब आणि फडणवीस साहेबांनी घेतलेला आहे. त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. त्याच पद्धतीने त्यांनी दुसरा निर्णय सुद्धा घेतला. मुंबईतील ज्या पागडी सिस्टीममधील घरं आहेत त्या घरांच्या बाबतीमधला सुद्धा निर्णय अत्यंत स्वागतार्ह असा निर्णय आहे. का आपण बघतो आहोत तर ह्या पागडी सिस्टीम जवळजवळ कितीतरी वर्ष म्हणजे 60-70 वर्षापूर्वीच्या या चाळी आहेत. ह्या चाळीमध्ये राहणारी लोक अक्षरशः भाडेकरू जे आहेत आणि घर मालक आहेत ह्यांच्यामध्ये सातत्याने वादविवाद होते. आपण बघितलं असेल तर 28,000च्या वर हे खटले आहेत त्याच्यामध्ये आणि हे खटले कशामुळे आहेत तर भाडेकरू कधी खाली करत नाही म्हणा किंवा भाडं देत नाही म्हणा किंवा त्याचा पुनर्विकासाचा विषय आहे. असे छोटे मोठे विषय आहेत त्याच्यामुळे 28,000 खटले आज मुंबईमधल्या पागडी सिस्टीमच्या घरावर आहेत आणि त्याच्यामुळे त्यांची डेव्हलपमेंट होत नाही. ते मोडकळीस आलेले आहेत घर आहेत मग कधी आणि जवळजवळ बऱ्याचशा इमारती चाळी अक्षरशः पडलेल्या आहेत पण त्यांचा पुनर्विकास होऊ शकत नाही कारण धोरणच नव्हतं आणि त्याच्यामुळे आज हे धोरण जे काही आपण आणलेलं आहे या धोरणामुळे निश्चितपणाने या पागडी करवासियांना न्याय मिळण्याचं काम आज या ठिकाणी माननीय शिंदेसाहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे आणि खरोखरच त्याच्यामध्ये त्यांचा पुनर्विकासाचा मार्ग तर मोकळा होईलच पण त्यांना हक्काचं घर मिळणार आहे आणि त्याच्यामध्ये घर मालकाला सुद्धा त्याच्यामध्ये न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांना सुद्धा त्यांचा न्याय अबाधित राखून आपल्या भाडेकरूंना त्यांचं घराचं हक्काचं त्याने स्थान देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळे खरोखर त्याच्याबद्दल सुद्धा मी मनपूर्वक अभिनंदन करेन. तिसरा एक महत्त्वाचा निर्णय घेतला मगाशी प्रभूसाहेब बोलले की त्यामुळे गिरणी कामगारांना त्यांचं अजून घर मिळालेलं नाही आहे पण मी तुम्हाला अध्यक्ष महोदय सांगतो
की त्यांनी तो एक निर्णय घेतलेला आहे की गिरडीच्या जमिनीवर असलेल्या ज्या चाळी आहेत आणि जी आपले गिरडी कामगार आहेत तर त्यांचा सुद्धा पुनर्विकासाचं काम हे लवकरात लवकर हाती घेण्यात येणार आहे आणि हे काम सुद्धा लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. विशेष करून आता माझ्या विभागातली एक गिरणी होती जी 100 वर्षे मुंबईतली पहिली गिरणी स्वदेशी मिल गिरणी ही 2000 साली बंद पडली आणि त्याच्यानंतर त्यांना अजूनपर्यंत त्यांचं 3000 कामगारांना त्यांचं हक्काचं देणी त्यांना मिळाली नव्हती आणि त्यांना त्यांचं घरही मिळालं नव्हतं. पण आज आपण मध्यस्थी केली आणि त्याच्यामुळे आज 3000 कामगारांना त्यांच्या हक्काची देणी 22 वर्षांनी त्यांना 10 लाखपासून ते 20 लाखपर्यंत ही देणी त्यांना मिळालेली आहे. पण वारसा हक्काचा काही विषय तो हायकोर्टामध्ये प्रलंबित असल्यामुळे मला वाटतं तोही निर्णय या महिनाभरात लागून त्या 500 ते 400 ते 500 वारसा हक्काचे जे प्रलंबित कामगार आहेत त्यांना सुद्धा तो लवकरात लवकर ती देणीसुद्धा मिळणार आहे. पण त्याचबरोबर माझ्या विभागातील चुनाभट्टीमध्ये राहणारे हे स्वदेशी मिल कामगार आहेत त्याच जमिनीवर राहतात स्वदेशी मिलच्या जमिनीवरती आणि त्यांना 800 जे कामगार आहेत त्यांना सुद्धा आपण या व्यवस्थापनाकडनं कबूल करून घेतलेलं आहे की जवळ 400चा एरिया मोफत आणि त्याच ठिकाणी त्यांना त्या जागे मिळणार आहे आणि या कामी मला शिंदे साहेबांनी फार मोठी मदत केली. त्यांचं खरोखर मी मनपूर्वक या कामगारांच्या वतीने अभिनंदन आणि आभार मानतो. आणि त्याच पद्धतीने ही जी संपूर्ण वसाहत ही आज ना उद्या डेव्हलप होणार आहे. 400 स्क्वेअर फीटाचं त्यांना कार्पेट एरिया त्यांना मोफत मिळणार आहे आणि त्याच जागी आणि त्याच्यामुळे ह्या परिसराचं तर सुशोभीकरण होणारच आहे. पण त्याचबरोबर जवळ कितीतरी एकर एरिया हा निश्चितपणाने चुनाभट्टीचा विकसित होणार आहे आणि तशी मला वाटतं क्लस्टर एक योजनासुद्धा जर का त्या ठिकाणी राबवली गेली तर निश्चितपणाने एक चांगली स्कीम. जर आज SRमध्ये गेलो तर 300च्या आसपास घर मिळतं पण जर का क्लस्टर योजनेद्वारे जर का चांगल्या पद्धतीने घर या चुनाभट्टी किंवा मुंबईकरांना जर का आपण दिलं तर मला वाटतं एक चांगला एरियासुद्धा मिळेल, चांगले ओपन स्पेस निर्माण होईल, चांगल्या ॲम्युनिटीज देता येतील आणि त्याच्यामुळे निश्चितपणानं या क्लस्टर योजनेच्या माध्यमातून जसं मी पुढाकार घेऊन माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सह्याद्रीमध्ये बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये कुर्ला पश्चिम येथील आमचं सर्वेश्वर मंदिर आहे आणि म्हणून त्या ठिकाणी आपण नाव दिलं आहे सर्वेश्वर नगर क्लस्टर सामूहिक योजना आणि त्या योजनेमध्ये सुद्धा आपण जवळजवळ 25 एकरचा एरिया हा क्लस्टर डेव्हलपमेंटसाठी मान्यतेसाठी आपण सरकारकडे दिलेला आहे आणि निश्चितपणानं हे जर का झालं तर आपले जे सामान्य मुंबईकर जे गळे शेकडो वर्षापासून ह्या चाळीमध्ये राहत आहेत त्यांना खरोखर न्याय मिळण्याचं काम होईल. 400 पासूनचे पुढे जर का घर त्यांना मोफत मिळाली त्याच जागी तर खरोखर त्या आपल्या सर्व मुंबईकरांना तर कुठे बाहेर जाण्याची सुद्धा आवश्यकता नाही आहे तर त्यांना त्याच ठिकाणी त्यांच्या हक्काचं घर मिळेल आणि पुढच्या पिढीला सुद्धा एक चांगला भविष्यामध्ये त्यांना बदल त्यांच्या आयुष्यामध्ये घडवता येईल आणि त्याच्यामुळे ही एक योजनासुद्धा संपूर्णच आपल्या जिथे जिथे ही क्लस्टर योजना राबवता येईल ती योजना जर का सरकारने राबवली आणि त्याला गतिमान पद्धतीने जर का काम करण्याचं आपण ठरवलं तर निश्चितपणाने कामसुद्धा चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी होईल. आज विविध जमिनीवरती ग्रहण प्रकल्प आपले आहेत त्याच्यामध्ये म्हाडा असेल, कलेक्टर लँड असेल. जसं कलेक्टर लँडच्या संदर्भात सुद्धा माझ्या विभागात शिवस्टिक किंवा पेस्तमसागरचा भाग येतो, विराटनगर येतो आणि अशा बऱ्याचशा मुंबईतील जवळ 3000 गृहनिर्माण संस्था आहेत आणि त्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा सरकारने एक चांगला निर्णय घेतला. आता या 11 डिसेंबरला या अधिवेशन काळामध्ये मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये एक निर्णय झाला आणि त्याच्यामध्ये जी मुदतवाढ त्यांना आपण फ्री होल्डसाठी केली होती वर्ग 2 मधून वर्ग 1 मध्ये करण्यासाठी त्याची मुदतवाढ जी या 30 डिसेंबरला संपत होती आणि आपण निवेदन दिलं होतं. माननीय बावनकुळे साहेबांना सुद्धा मी निवेदन दिलं होतं आणि त्यांनी सकारात्मक पद्धतीने त्या ठिकाणी मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घेतला आणि 1 वर्षाची मुदतवाढ देण्याचं या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्य केलं. त्याबद्दल खरोखरच बावनकुळे साहेबांचं मी अभिनंदन करेन, या सरकारचं अभिनंदन करेन आणि त्याच्यामुळे निश्चितपणानं बऱ्याचशा आपल्या ह्या ग्रामीण प्रकल्पांना सुद्धा गती येईल. आणि दुसरा एक 2-3 मुद्दे आज राहिलेले फक्त ते पूर्ण करतो. ह्याच्यामध्ये दुसरा एक म्हाडाच्या रहिवाशांना सुद्धा जसं ओसी संदर्भात आपण निर्णय घेतला तसं म्हाडाच्या सुद्धा अभययोजनाची मुदत या 30 डिसेंबरला संपत आहे तर ती सुद्धा आपण लवकर 1 वर्षासाठी मुदत ही वाढवून देण्यात यावी अशी सुद्धा एक विनंती मी या निमित्ताने करतोय. HG बोरी रोड जो कुर्ला आमच्या पूर्व आणि पश्चिमेला जोडणारा रोड आहे त्याच्या रुंदीकरणचा प्रकल्प सुद्धा आपण हाती घेतलेला आहे. त्याला सुद्धा जर का गतिमान पद्धतीने कारण SRAचे काही प्रकल्प पूर्ण झालेले आहेत ते जर का त्याची पिछेहाट होऊन जर का तो रोड वाइंडिंगचा प्रकल्प अधिकाधिक चांगल्या पद्धतीने झाला तर निश्चितपणाने कुर्ल्यामध्ये एक चांगला प्रकल्प होईल. कुर्ला ते बांद्रा अशी एक पॉट टॅक्सी MMRDतर्फे आपण करतो कारण बघतो BKC आणि बांद्रा याला जोडणारा आणि कुर्ला यांना जोडणारी वाहतूक व्यवस्था व्यवस्थित नसल्यामुळे
पॉट टॅक्सीचा एक पर्याय उपलब्ध करण्यात आलेला आहे आणि या पॉट टॅक्सीच्या माध्यमातून वाटतं मुंबईमधली ही पहिली पॉट टॅक्सी होईल की जेणेकरून संपूर्ण या कुर्ला ते BKC बांद्रा ह्या परिसरात व्यवसाय करणारे जे संपूर्ण ऑफिसेस आहेत त्यांना एक मोठं चांगली त्या ठिकाणी वाव ह्या ठिकाणी मिळणार आहे आणि त्याच पद्धतीने कुर्ला पूर्व इथे जसं ठाण्याच्या परिसरामध्ये स्टेशनमध्ये केलेला आहे सॅटिस प्रकल्प ह्याची मागणी मी केली होती आणि ती मंजूर ह्या ठिकाणी झालेली आहे. त्याचा एक आढावा घेण्याचं काम चालू आहे आणि सॅटिस प्रकल्प जर कुर्ला पूर्व परिसरात झालं तर निश्चितपणाने खाली रिक्षा टॅक्सीवरती बस स्टँड त्याच्यावरती महापालिकेचे काही आधी मार्केट असेल त्यानंतर ऑफिसेस असतील अशा प्रकारचा प्रकल्प येणाऱ्या काळामध्ये होणार आहे. चुनाभट्टीमध्ये परिसरामध्ये सुद्धा उड्डाणपूल त्याचप्रमाणे ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवर उड्डाणपूल अशी विविध कामं सुद्धा घेतलेली माझ्या विभागामध्ये टिळकनगर ठक्करप्पासारखे विविध विभाग येतात. ठक्करप्पामध्ये आमच्या विभागामध्ये जवळजवळ संपूर्ण आशियामध्ये मला संपूर्णपणे एक्सपोर्ट करणारी ही मोठी चर्मोद्योग असं भवन आहे. त्या ठिकाणी सुद्धा त्यांच्यासाठी एक विविध जर का आपण का त्या मजदुरांसाठी त्या लोकांसाठी जर का काही चांगली योजना त्या ठिकाणी आणता आली तर निश्चितपणाने संपूर्ण आशियामध्ये पुरवठा करणारे हे चर्मोद्योग कामगार आहेत त्यांना खरोखर एक न्याय मिळण्यासारखं होईल आणि निश्चितपणाने सामाजिक न्याय विभागाला मी विनंती करतो की त्या ठिकाणी एक चांगला प्रकल्प आपण त्या ठिकाणी चर्मोद्योगसाठी करावा अशा प्रकारची मागणी करतो आणि पुन्हा एकदा या सरकारचं मनपूर्वक मी अभिनंदन करतो. बरेचसे विषय आहेत पण ते बरेचसे विषय मी बोलायला गेलो तर दिवस पुरणार नाही पण जे काम ज्या हाती घेतलेलं आहे त्यासाठी आपल्या सर्वांना यश लाभो अशा प्रकारची माहिती सरकारला सुद्धा अभिनंदन करतो आभार मानतो आणि ह्या अधिवेशनासाठी या संपूर्ण विधान भवनच्या परिसरामध्ये काम करणारे सर्व अधिकारी कर्मचारी यांचा सुद्धा मनपूर्वक आभार आहे कारण त्यांनी खरोखरच या कालावधीमध्ये अत्यंत चांगलं काम दिवस रात्र करत आहेत त्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद. जय महाराष्ट्र. अध्यक्ष महाराज, नगरपालिकेच्या निवडणुकीचा निकाल 21 तारखेला लागेल परंतु माझ्या मोहोळ मतदारसंघामध्ये ज्या निवडणुका झाल्या कायदा आणि सुव्यवस्था हे कायदा आणि सुव्यवस्था कशी आहे ही उभ्या महाराष्ट्रानं उभ्या देशानं पाहिली. एक महिला फॉर्म भरण्यासाठी जात असताना तिच्या मागे गाडीतून पिछा केला जातो. ती पळत पळत पोलीस स्टेशनला येते. पोलीस स्टेशनला ती संरक्षण मागते. पोलीस स्टेशनमधून सुद्धा तिला संरक्षण दिलं जात नाही आणि मग झाशीच्या राणीसारखी ती लढती. जवळजवळ 21 सिक्युरिटी कमांडो आणि 55 पोलिसाचा ताफा ज्यावेळेला ती 2-3 दिवस नगर परिषदेचा अनगर नगर परिषदेचा फॉर्म भरण्यासाठी ट्राय करत असते त्यावेळेला तिथं पंकजाताई पुचू दिल्या जात नाही. यावली फाटा ती अनगर जवळजवळ 1000 ते 1500 वाहनं लावली जातात. पोलीस दखल घेत नाहीत. ज्यावेळी लोकशाहीच्या 4थ्या स्तंभानं उभ्या महाराष्ट्राला उभ्या देशाला दाखवलं त्याच्यानंतरनं तिला 21 सिक्युरिटी कमांडो जे प्रधानमंत्री गृहमंत्री आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आल्यानंतर ते कमांडो असतात असे 21 कमांडो 55 पोलीस यांना घेऊन पहाटे 5 वाजता ती महिला त्या अनगर नगर पंचायतीच्या कार्यालयामध्ये फॉर्म भरण्यासाठी जाते. जणू काही जम्मू काश्मीरला फॉर्म भरलाय अशा पद्धतीचं वातावरण माझ्या या मोहोळ मतदारसंघामध्ये होतं. आणि म्हणून अध्यक्ष महाराज हे सरकार लाडक्या बहिणी योजनांची आनंद आहे. मी 2 मुलीचा बाप आहे.
कित्येक सदस्यांना मुली असतील, परंतु त्या महिलेनं फॉर्म भरला, लोकशाहीच्या पद्धतीनं तिचा फॉर्म बाद झाला. आपण बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानणारी माणसं आहोत, निवडणुका बिनविरोध होतील, परंतु त्या गावामध्ये त्या महिलेची 28 एकर जमीन आणि भला मोठा त्याचा वाडा, आज वाडा आणि शेती सोडून अध्यक्ष महाराज ती पुण्यामध्ये धुणं भांडी काम करते, तिचा मुलगा ड्रायव्हिंगचं काम करतो. परंतु ठीक आहे, या निवडणुका आत्ता झाल्या 15 दिवसापूर्वी, परंतु गेल्या 2-3 वर्षापासून हे तिथं कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती बिघडलेली होती. आणि म्हणून अध्यक्ष महाराज, मी या अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलत असताना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडनं अपेक्षा व्यक्त करतो की ज्या पद्धतीनं माझ्या मोहोळ मतदारसंघामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती धाब्यावर बसवली, अशी परिस्थिती पुन्हा महाराष्ट्रात येऊ नये. पंकजाताई, आपण कितीतरी महिला सदस्य इथं आहात, तुम्ही युट्यूबवरती बघितलं असेल की अनगर नगर पंचायत महाराष्ट्रानं बघितलं असेल. आणि म्हणून मी या अंतिम आठवड्याच्या प्रस्तावावरती बोलत असताना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडनं अपेक्षा माझी आहे की एक महिला 4 दिवसानंतर तिला बंदोबस्त दिला गेला. 50-50, 100-100 माणसं बिगर नंबराच्या गाड्या घेऊन तिचा पिच्छा करत होती. आणि ज्या मोहोळमधून मी ताई 31,000ने निवडून आलो, त्या मोहोळमधून तिला टायपिंग करण्यासाठी फॉर्म, ते आपले 100 रुपयाचं जे ॲफिडेविट असतं, ते ॲफिडेविट सुद्धा करायला कुठल्याही माणूस तयार झाला नाही. आणि ही लोकशाहीची खरी मोठी खंत आहे. आज जे बरेच सदस्य बोलले, मी बी 1990 पासून शिवसेनेत आहे. माझी आयुष्यातली 35 वर्ष शिवसेनेत गेली. गेल्या वेळेने गडबड करावी लागली आणि मी आमदार झालो. पण ताई, कुठंतरी जेव्हा आपण लाडक्या बहिणीवरती सरकार खर्च करतं, तसं ज्या महाराष्ट्रामध्ये आता 3 वर्षाची मुलगी, 5 वर्षाची मुलगी, 10 वर्षाची मुलगी, इतक्या मोठ्या पद्धतीचा अन्याय, याही बाबतीमध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी बोलावं. माझ्या मोहोळ मतदारसंघात घडलेल्या कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीत मुख्यमंत्री महोदयांनी बोलावं. आणि अध्यक्ष महाराज, अधिक वेळ न घाता, गेल्या 100 वर्षात मोहोळमध्ये असा पूर आला नाही. अशा पद्धतीचा पूर आला. 35-40 गावं पूर्ण पुराखाली डुबली होती. मी कलेक्टर साहेबाला फोन केला, त्यांच्याकडनं NDRFची एक टीम मागवली. नंतर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांना फोन केला. पंढरपूर नगरपालिकेच्या 4-5 त्या बोटी मागवल्या. जे कोळी समाजाचे तर पंढरपूरला चंद्रभागेच्या तिथे किनारी राहतो, त्या एक प्रशिक्षित अशा बोटीनी मी माणसं बाहेर काढत होतो. परंतु त्याही परिस्थितीत 15 दिवसामध्ये शासनाची मदत उशिरा पोचली. आम्ही आमच्या पद्धतीनं मदत करत होतो. परंतु जी आता मदत दिली, त्या मदतीमध्ये 32,000 रुपये, तुम्ही 32,000 रुपये गायला देत आहे. मी गावाकडून येताना अधिवेशनाला मी विचारलं की माझा एक मित्र आहे घोडके, वडर समाजाचा, त्याला म्हणलं तुझे गाढव आहेत, त्या गाढवाची किंमत किती आहे? तेव्हा ताई त्यांनी सांगितलं, अध्यक्ष महाराज, की 40,000 ते 45,000 रुपये हे एका गाढवाची किंमत आहे. जे आपण वजं वाहून नेण्याचं काम ते गाढव करतं आणि सरकार 36,000 रुपये गायला देतं. अध्यक्ष महाराज, मोहोळ मतदारसंघामध्ये त्या गावातली जवळजवळ एक शेतकऱ्याची 15-15, 20-20 जनावरं, काही जणांची तर पुरे गोटेच्या गोटे हे सगळे वाहून गेले, घरं वाहून गेली. परंतु शासनानं अत्यंत तुटपुंजी अशी मदत गाईच्या बाबतीमध्ये दिलेली आहे,
गोटे वाहून गेलेले आहेत, त्या गोट्यांचे पंचनामे केलेले नाहीत, त्या गोट्याचे पंचनामे करावे अशी एक मी मागणी करतो. दुसरं असं की ज्यांची घरं गेली त्यांना घर पडली. मी काली सभागृहामध्ये बोललो महसूल मंत्र्यांना की वाळूचं धोरण तुम्ही कागदावर ठेवले, प्रत्येक घरकुलाला 5 ब्रास वाळू देण्याचं सरकारचं धोरण आज वर्ष झालं. कुठंही वाळू ही घरकुलच्या गरीब बांधणाऱ्या घरकुल धारकाला दिली जात नाही. त्याच्यामुळं मी या प्रस्तावावरती बोलताना एवढं अध्यक्ष महाराज बोलतो की शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं आहे ते आपण दिलेली मदत ही तुटपुंजी मदत आहे, आधी जास्त मदत द्यावी. आणि अध्यक्ष महाराज तुम्ही किती जरी मदत केली तरी शेतकरी हा पूर्ण आता उद्ध्वस्त झालेला आहे. आमचा मोहोळ तालुक्यातला त्याचं पूर्ण वाहून गेलेलं आहे. जवळजवळ 2 महिने ते 3 महिने वापसा येणार नाही अध्यक्ष महाराज. पुढचं पीक घ्यायला आज लाईट नाही, तिथं नदीच्या किनारी जवळजवळ 40-50 गावात अध्यक्ष महाराज लाईट नाही, प्यायला पाणी नाही, जनावराला पाणी नाही. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की तुम्ही शेतकऱ्याला मदत करण्यापेक्षा शेतकऱ्याला एकरी कृषी मंत्री आले होते दत्ता मामा भरणे अध्यक्ष महाराज, मी त्यांना बोललो होतो की एकरी 50,000 रुपये शेतकऱ्याला द्या. आणि माझी एवढीच मागणी आहे ह्या अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलत असताना की पुन्हा एकदा सरकारने विचार करावा. शेतकऱ्याच्या प्रती जर खरंच सरकार संवेदनशील असेल तर राज्यातल्या या दुष्काळग्रस्त पूरग्रस्त भागातल्या शेतकऱ्याला एकरी 50,000 रुपयानं नुकसान भरपाई मिळावी अशी अपेक्षा व्यक्त करून मी आपले 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. सन्माननीय सदस्य हिरामन खोतकर. हो गया वोडतीवार बोले ना, एक बार बोल के गए ना. अंतिम आठवड्यावर बोलण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी अध्यक्ष महोदय सन्मान्य अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने अध्यक्ष सब सिरियल वाइज ही हो रहा है. कांग्रेस झाल्यानंतर भाजप, शिवसेना, उबाटा, शिवसेना, राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी, सगळे सब ये सिक्वेन्स से हो रहा है. आप बैठो. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी बोला. मी अंतिम आठवड्यावर बोलण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी राज्यामध्ये अतिशय 2 वर्षापासून जास्त पाऊस पडल्यामुळं आदिवासी भागामध्ये स्थलांतर थांबलेलं आहे. आदिवासी भागात स्थलांतर थांबल्यामुळं या वेळेत कामं बरेचसे जलसंधारणाची कामं थांबली. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये जे मुर्दो जलसंधारणची कामं गेल्या 10 वर्षापासून या ठिकाणी सुफार्मासाठी थांबलेले आहेत. गेल्या 2019 पासून मी पाठपुरावा करतोय. गडदवणा असेल, बोरीपाडा असेल, सारस्ते असेल, या ठिकाणी रोयले असेल. अध्यक्ष महोदय, 100% आदिवासी तालुका आहे आणि सिंचनाच्या बाबतीमध्ये आदिवासी महोदय त्या ठिकाणी खूप मोठा प्रॉब्लेम होतो. मार्च एप्रिलमध्ये पिण्याचं पाणी नसतं. अध्यक्ष महोदय, पिण्याचं पाणी नसल्यामुळं सिंचनाचा प्रश्न दूरच राहिलेला, पण त्याच्यामुळं सगळ्या ग्रामीण भागातून लोक हा शहराकडे येत असतो. अध्यक्ष महोदय, शहराकडे आल्यानंतर ग्रामीण भागातले गावं सगळे वसाहत पडलेले असते. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की जलसंधारणाच्या माध्यमातून आदिवासी भागामध्ये जे पाणी पुरवलं जातं आहे, पूर्व भागातलं पाणी पश्चिमेला जातं आहे, ते पाणी अडवण्यासाठी छोटे छोटे साठवण तलाव आहे, सिमेंट बंधारे आहे, त्याच्यासाठी जर निधी उपलब्ध करून दिले तर अध्यक्ष महोदय अतिशय आदिवासी भागातलं स्थलांतर थांबल. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आदिवासी आश्रमशाळा असतील, जिल्हा परिषदेच्या शाळा असतील, ग्रामसेवक असतील, तहसीलदार असतील, सगळेच पैसा भरती नसल्यामुळे अध्यक्ष महोदय अतिशय इयत्ता 1ली ते 4थी एक शिक्षक शाळा सांभाळतो, 40 मुलं सांभाळतो. अध्यक्ष महोदय, शासनाने अतिशय झपाट्याने निर्णय घेतलेला आहे. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे का लवकरात लवकर ते भरती केली तर मग ते पोलीस सगळेच
पोलीस भरती असेल, ग्रामसेवक असेल, तहसीलदार असेल, तलाठी असेल, सगळ्या डिपार्टमेंटच्या त्या ठिकाणी भरती झाली तर त्या ठिकाणी आदिवासी भागातल्या सगळ्या सोयीसुविधा होतील. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी शियास्ता कुंभमेळा आलेला आहे आणि 50-54 कामं मोठ्या प्रमाणात मंजूर करून दिलेले, पण अध्यक्ष महोदय 2 वर्षापासून निधी नसल्यामुळं पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्याचे आदिवासी मतदारसंघ असेल तिथं आणि महाराष्ट्रातून आपल्याला येणार शियाचा कुंभमेळ्यामध्ये सर्वांना सामोरे जायचं. अध्यक्ष महोदय, माझ्या विनंती आहे की शासनाला मी विनंती करतो का कुंभमेळा समोर ठेवून जर या ठिकाणी रस्त्याला निधी उपलब्ध करून दिली तर येणारा देशातून विदेशातून जो काही पर्यटक राहील, वारकरी राहतील, भाविक येतील, त्यांना सोयीसुविधा होईल. अध्यक्ष महोदय, 2012ला शियाचा कुंभमेळा झाला त्यावेळेस मी जिल्हा परिषद समाजकाली सभापती असताना मोठ्या प्रमाणात जिल्हा परिषदेला निधी दिली आणि जे जिल्हा परिषदचे छोटे छोटे रस्ते झाले, ते रस्ते झाल्यामुळे येणारी ट्रॅफिक छोट्या रस्त्याने छोटे वाहनं गेले आणि त्या ठिकाणी ट्रॅफिक या ठिकाणी झाली नाही. अध्यक्ष महोदय, यावेळेस फक्त कुंभमेळ्याचे जे मोठे मोठे रस्ते घेतलेले आहेत, छोटे रस्ते सोडून दिलेले, मी मुख्यमंत्री महोदयाला दिली, 2 उपमुख्यमंत्र्यांना दिली, यादी दिलेली आहे. इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर मतदारसंघ एकच आहे. इगतपुरी तालुक्यातला एकही रस्ता घेतलेला नाही. अध्यक्ष महोदय, समृद्धी महामार्ग त्या ठिकाणी 2 ठिकाणी येऊन त्र्यंबकेश्वरला रस्ता जोडला, आता तो रस्त्याचा मगाशी लक्षवेधी झाली. माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय का त्या रस्ते जर इगतपुरी तालुक्यातले घेतले तर समृद्धीवर येणारे भाविक असतील ते परस्पर नाशिकमध्ये न घुसता बाहेरून जातील, दर्शन करतील आणि त्या ठिकाणी परस्पर बायपास जातील. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी कुंभमेळ्याच्या 2012ला कावणे असेल, कावणे असेल, ताकेद असेल, या ठिकाणी बेजा असेल, ह्या ठिकाणी कुंभमेळ्याच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी स्नान झालं होतं, पण यावेळेस ते कुंभमेळ्याचे दोन्ही पर्यटन टाळून दिलेले. अध्यक्ष महोदय, ते सुद्धा या ठिकाणी घेण्यासाठी शासनाने त्या ठिकाणी मदत करावं. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये या ठिकाणी उद्दिष्ट रेशन कार्डाच्या बाबतीमध्ये अध्यक्ष महोदय मी वारंवार या ठिकाणी हे करतोय. आमच्या आदिवासी भागातले भूमिहीन लोक आहेत, भूमिहीन कुटुंब आहे, त्याच्या वडिलाला मात्र आणतो जायचं रेशन कार्ड, मुलगा मात्र कुटुंबातून वेगळा निघाला त्याला केसरी रेशन कार्ड, त्याला कुठेतरी आरोग्याच्या याच्यामध्ये तो बसत नाही, त्याला धान्य मिळत नाही. यासाठी माझी विनंती आहे शासनाला की ज्या ठिकाणी त्याच्या वडिलाला जर आणतो जायचं रेशन कार्ड असेल त्याच्या मुलाला सुद्धा रेशन कार्ड मिळालं पाहिजे. सर्वेक्षण झालं नाही अध्यक्ष महोदय, सर्वेक्षण लवकर झालं तर त्या ठिकाणी आदिवासी भागातल्या शेतकऱ्यांना मिळेल. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आदिवासी भागातल्या शेतकऱ्यांना वनपट्टे मिळालेले आहेत. वनपट्टे मिळाल्यानंतर विहीर झाली, पाईपलाईन झाली, सगळं झालं, पण त्याचं नाव मात्र इतर अधिकारात आहे. इतर अधिकारात असल्यामुळं त्या शेतकऱ्याला जेव्हा एखादी आपत्ती आली, नुकसान झाली, त्याला नुकसान भरपाई मिळत नाही, त्याला कुठलाच लाभ मिळत नाही आणि तो वर्ग 2 असल्यामुळं माझी विनंती आहे की आपण ज्या वेळेस त्याला त्या प्लॉटधारकाला प्लॉट दिला त्याच वेळेस नंबर 1चं त्याचं नाव लागलं, बोगट नंबर 1 नाव लागलं पाहिजे, जेणेकरून त्याला त्या ठिकाणी शासनाचा लाभ मिळेल. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी वारंवार मी मागचे या ठिकाणी शासनाला मांडलं की अध्यक्ष महोदय, या ठिकाणी जे काही छोटे छोटे जिल्हा परिषदचे रस्ते आहे 30-54 गेल्या 5 वर्षामध्ये जिल्हा परिषदला 30-54 न दिल्यामुळं जिल्हा परिषदचे 2 किलोमीटर 3 किलोमीटर रस्ते न झाल्यामुळं कालच या ठिकाणी महसूल मंत्री चांगला निर्णय घेतलेला आहे. अध्यक्ष महोदय, त्या जिल्हा परिषदेला निधी दिली तर 100% छोटे छोटे रस्ते होतील. अध्यक्ष महोदय, ठक्कर बापाच्या बाबा योजना गेल्या 2-3 वर्षापासून ठप्प झालेले. ठक्कर बाबा योजना जर मिळाली तर तिथं मशानभूमी असेल, दसकिऱ्यामध्ये शेड असेल, गावातली पाण्याची टाकी असेल, अशा छोट्या छोट्या योजना होऊन त्या गावाला अध्यक्ष महोदय बोलून द्या. अध्यक्ष महोदय, माझी विनंती अध्यक्ष महोदय, आदिवासी भागातले प्रश्न आहे आणि आदिवासी आमदारांवर अन्याय करू नका, बोलू द्या अध्यक्ष महोदय.
या ठिकाणी मुद्दे रिपीट करू नका. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की ठक्कर बापाच्या माध्यमातून जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून द्यावा. अध्यक्ष महोदय, जेव्हा निधी उपलब्ध करून दिली, अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून जर दिली तर कमीत कमी त्या गावातले छोटे मोठे रस्ते होतील ते होतील. अध्यक्ष महोदय, जलजीवनच्या मिशनच्या बाबतीमध्ये बिगर आदिवासी जर पैसे दिले आणि आदिवासीला पैसे न दिल्यामुळं 3 वर्षापासून 70% काम झालेलं आहे, 30% कामासाठी त्या ठिकाणी पिण्याचं पाणी लोक वंचित राहिलेले आहेत. जलजीवनच्या मिशनच्या माध्यमातून जर निधी उपलब्ध करून दिले, आजही सुद्धा काही गावांना लोक 2-2, 3-3 किलोमीटर मैला पाण्याला जात आहे. त्या बाबतीमध्ये जास्तीत जास्त शासनानं जर निधी उपलब्ध करून दिली. अध्यक्ष महोदय 2च मिनिट. गोटी शहर 70,000 लोकसंख्येचं गाव आहे. 4 वर्षापासून काम चालू आहे, वर्षापासून काम बंद आहे, पाणीच मिळत नाही. MGPच्या माध्यमातून काम चालू आहे. गोटी शहर 70,000चं गाव आहे. वाघ्यारच 14 गाव पाणी पुरवठा, चिंचवड 8 गाव पाणी पुरवठा, चिखलपाटा 6 गाव पाणी पुरवठा. अध्यक्ष महोदय 1 वर्षापासून थांबलेले 100% आदिवासी गाव आहे. अध्यक्ष महोदय, माझी शासनाला विनंती आहे, जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून दिलं तर 100% हे पाण्यापासून त्या ठिकाणी मुक्त होतील, लोकांना पिण्याचं पाणी मिळेल. अध्यक्ष महोदय, जलसंपदेच्या माध्यमातून 2010ला अध्यक्ष महोदय किकवी धरण मंजूर झालेलं आहे. 2010ला 2014ला त्याची प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे. अध्यक्ष महोदय, 278 कोटीचं काम 1300 कोटीवर गेलेलं आहे. अध्यक्ष महोदय, शासनाचे नुकसान आहे का फायदा आहे मला सांगा. अध्यक्ष महोदय, ते काम जर वेळेत झालं असतं तर येणारा शिस्त कुंभमेळा, नाशिक नगरपालिका, मराठवाड्याला त्याचा पाण्याचा फायदा झाला असता. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे, आजही सुद्धा शासनाने लवकरात लवकर त्याला निधी उपलब्ध करून दिली. आणि अध्यक्ष महोदय, एकच त्या क्षेत्रफळ जे आहे, एका गावाला त्याचा जे बाजारभाव वेगळा, एका गावाला बाजारभाव. माझं म्हणणं त्याच्या कार्यक्षेत्रामध्ये क्षेत्रफळामध्ये जर तो एक धरण त्या ठिकाणी जातो, तळवड्याला 50 लाख रुपये आणि तेच गाव पुढे असतील त्याला 20 लाख रुपये. माझं म्हणणं त्या क्षेत्रफळामध्ये जेवढं त्या धरणामध्ये बुडी क्षेत्र जाईल त्याला सरसगट त्या आजच्या बाजारभावाने पैसे मिळावा. अध्यक्ष महोदय, हे धरण लवकरात लवकर चालू झालं तर येणारा शिस्त कुंभमेळा, नगरपालिका नाशिक असेल, त्र्यंबकेश्वर असेल. अध्यक्ष महोदय, त्र्यंबकेश्वरचा जो रस्ता आता मंजूर केलेला आहे. अध्यक्ष महोदय, दीपोळीचा सण महिलांनी केला नाही. दीपोळी सण या रस्त्याला 100 मीटर अध्यक्ष महोदय फक्त पिडुबडे लागणारी जी काही जागा आहे, दोन्ही बाजूने 15-15 30 मीटर काम करायचं आहे, परंतु 100 मीटर त्या ठिकाणी जमीन संपादित केली. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे, अधिकाऱ्यांना बसून आराखडा केलेला आहे. अध्यक्ष महोदय, अधिकाऱ्यांनी बसून आराखडा. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे, ज्या वेळेला जागा संबंध झाल्या, रस्त्यावर जागा घेतल्या, काहींनी दुकानं टाकले, काहींनी हॉटेल टाकले, काहींनी व्यवसाय सुरू केला. आणि अध्यक्ष महोदय, 3 महिन्यापासून ते लोक सगळं बंद आहे. माझी विनंती आहे की त्या ठिकाणी 55 मीटर दोन्ही बाजूनं 27.5 मीटर द्यायला तयार आहे. 100 मीटर घेऊनही 27.5 याच्यामध्ये जी जमीन संपादित त्याला बरे 5 पट भाव मिळावा. अध्यक्ष महोदय, त्र्यंबक तालुक्यामध्ये सगळ्या बाजूने रस्ते याच्या अगोदर कुंभमेळे झालेले, त्यावेळेस रस्ते लोक येत नव्हते का. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे, जे पहिले रस्ते होते त्याचे 2 पट 3 पट वाढावं. माझं म्हणणं आहे, जर 25 मीटरचा रस्ता 100 मीटर केला, 10 मीटरचा रस्ता 45 मीटर केला, 20 मीटरचा रस्ता 150 मीटर केला, अशी काही आवश्यकता नाही. अध्यक्ष महोदय, शासनाची मला विनंती आहे, जेवढं कामाला लागते तेवढंच रस्ता घ्यावा. अध्यक्ष महोदय, माझ्यासारखे सामान्य कार्यकर्ता बोलून दिलं त्याबद्दल शासनाचं अधिवेशनाचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मैं अंतिम अथावड़ा पर बोलने खड़ा हुआ अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, BMC में स्लम में झोपड़ों का फोटो पास बनाने की फीस पहले रेसिडेंस की 5,000 रुपये और कॉमर्शियल झोपड़ों की 10,000 रुपये थी, जो अब बढ़ाकर BMC ने 40,000 और कॉमर्शियल की 62,000 रुपये कर दिए. अध्यक्ष महोदय, इतनी ज़्यादा फीस होने से स्लम में गरीब लोग हैं वो फ़ोटो पास नहीं बना रहे हैं, वो अपने घर का ट्रांसफ़र खरीद बेच वो अफिडेविट पे कर रहे हैं तथा और ये काम बहुत स्लो हो रहा है. महोदय, मेरे विभाग में कलेक्टर की जगह पिछले 10 सालों से फ़ोटो पास बनाना बंद कर दिया है
और उसकी वजह से वहाँ भी लोग एफिडेविट करके जगह बेच खरीद रहे हैं, जिस वजह से सरकार का रेवेन्यू का बहुत बड़ा लॉस हो रहा है। मेरी मांग है कि बीएमसी के फोटो पास जो है, जो पहले फ़ी थी उतनी फीस पर, और कलेक्टर को भी आदेश दिया जाए कि उसी फीस पर वो जल्द से जल्द लोगों का फोटो पास बनाना शुरू करें, जिससे ये जो इलीगलिटी हो रही है वो ख़त्म होगी और गवर्नमेंट का रेवेन्यू बढ़ेगा। अध्यक्ष मेरा दूसरा सवाल है अध्यक्ष महोदय, महानगर पालिका ने हेल्थ डिपार्टमेंट ने के द्वारा एक जीआर निकाला गया था। उस जीआर में नर्सिंग होम का रिन्यूअल के वक्त जो है फायर एंड सेफ्टी के सर्टिफिकेट के साथ बिल्डिंग का प्लान कंपलसरी किया गया। अध्यक्ष में 2012 के पहले रजिस्टर नर्सिंग होम थे, उनके लिए एक नई शर्त ये लागू की गई है। मेरा विधानसभा बिल्कुल स्लम है अध्यक्ष महोदय, और 10 रुपये में एक दिन की दवा मिलती है। गरीबों का इलाज बहुत कम पैसे में होता है, वहाँ बिल्डिंग नहीं है। अगर कोविड में जब बड़े बड़े डॉक्टर्स घरों से निकलने को तैयार नहीं थे, तो यही स्लम के डॉक्टर, यही बीओएमएस डॉक्टर ने मुंबई को पूरा संभाल के रखा। अध्यक्ष महोदय, मेरा निवेदन है सरकार से कि इन बिल्डिंगों का प्लान सबमिट करना जरूरी उनके लिए ना किया जाए और छोटे छोटे नर्सिंग होम को बचा लिया जाए। अध्यक्ष महोदय, खासतौर से इन गरीब छोटे छोटे नर्सिंग होमों का सरकार ख्याल करे। अध्यक्ष में बीएमसी में रेलवे की ज़मीन हो, कलेक्टर की ज़मीन हो या कारपोरेशन की ज़मीन हो, जब सरकार ने तय किया कि 2010 अब शायद 2011 तक के झोपड़ों को लीगलाइज किया जाएगा, तो जहाँ भी झोपड़े हों उनको जब तक अल्टरनेट जगह नहीं मिल जाती उन झोपड़ों का डिमोलिशन नहीं होना चाहिए। नागपुर में डोबी नगर रेलवे की ज़मीन पर 50-60 साल से लोग बसे हुए हैं और उनको बार बार उनको नोटिस दी जा रही कि आपको यहाँ से हटना है, आपको यहाँ से हटाया जाएगा, झोपड़े तोड़े जाएंगे। अध्यक्ष में जब वो लोग पुराने हैं वहाँ पर, तो उनको सरकार जब तक उसका बंदोबस्त नहीं कर ले, चाहे रेलवे की ज़मीन कोई ज़मीन हो, उनको वहाँ से हटाना बिल्कुल ठीक नहीं होगा। इसी देश के रहने वाले लोग गरीब लोग हैं। अध्यक्ष महोदय, ये CTS नंबर 71 ये डॉकयार्ड रोड के बगल में एक नया नगर है, पहाड़ है, इस पर 80 झोपड़े हैं जो 50-60 सालों से है। जब जावेद अहमद साहब हाउसिंग मिनिस्टर थे तो इन्होंने स्लम इसको डिक्लेयर किया था। रेलवे के लोगों ने 4 बार नोटिस भेज चुके हैं कि आप इसको खाली करो, इसे तोड़ना है। अध्यक्ष महोदय, इस पर सरकार थोड़ा तवज्जो दे और इनको तोड़ने के पहले इनको अल्टरनेट जगह मिलना ज़रूरी है। अध्यक्ष महोदय, BMC हॉस्पिटल, शताब्दी हॉस्पिटल हो, नायर हो, भाभा हॉस्पिटल हो, KEM अस्पताल हो, जितने अस्पताल BMC के हैं, इन अस्पतालों में बार बार सारे लोगों ने ये बात सरकार के सामने कही है कि दवाएं नहीं मिलती गरीबों को। दवाएं लोग बाहर से इलाज करने आते हैं, गांव से किसान आता है, मजदूर आता है, ये लोग ज़मीन पर पड़े हुए हैं। वहाँ जाने के बाद ऐसी दयनीय हालत है कि आप सोच नहीं सकते। इनको दवाओं का पर्ची पकड़ा दी जाती, जाओ दवा बाहर से लेकर आओ। एक ही बेड पर 2-2 लोग सो रहे हैं। ब्लड की चेकिंग के लिए प्राइवेट लोग वहाँ बैठे रहते हैं, बोले जाओ उनको पैसे दो, वहाँ से ब्लड रिपोर्ट लेकर आओ। MRI मशीन बंद पड़ी है और CT स्कैन बंद पड़ा है, और अगर चालू भी है तो अगर आज MRI मुझे आज चाहिए, CT स्कैन की रिपोर्ट 2 दिन में चाहिए, 1 दिन में चाहिए, तो 15 दिन 1 महीने के बाद के उनको टाइम दिया जाता है। अध्यक्ष, आदमी मर जाता है इसका। ये हम लोग जो हैं आज डेवलपिंग कंट्री बन रहे हैं और अस्पतालों की हालत इतनी बुरी। अध्यक्ष महोदय, हमारे शिवाजी नगर में एक मैंडेटरी होम है, सोनोग्राफी मशीन नहीं है वहाँ पर, और जब लेडीज़ की डिलीवरी होती है तो थोड़ा भी मामला टेक्निकल आ गया, थोड़ा टफ मामला आ गया, तो ये ऑपरेशन करते नहीं, बोलते साइन जाओ, रास्ते में डेथ हो जाती है। अध्यक्ष महोदय, वहाँ पर इनके पास जो है ना स्पेशल गायनिक नहीं है वहाँ पर, और एनेस्थीसिया का ही नहीं वहाँ पर। तो मेरा कहना है कि वहाँ पर स्पेशल गायनिक और एनेस्थीसिया 24 घंटे के लिए बंदोबस्त होना चाहिए। बहुत ही स्लम इलाका है, गरीब इलाका है। NICU को एक NGO को दे दिया गया है, जो हमारे विधानसभा के रहने वालों के अलावा बाहर के लोग उसमें भर जाते हैं। विधानसभा के लोगों को जगह ही नहीं मिल रही है। मेरा कहना है कि लोकल लोगों के लिए थोड़ी जगह उसमें रिजर्व की जाए, तो नहीं तो बहुत प्रॉब्लम हो रहा है। अध्यक्ष, 2 मिनट अध्यक्ष महोदय, लल्लू भाई एक मैटरनिटी होम बना हुआ है, बहुत अच्छी बिल्डिंग, शानदार बिल्डिंग है, कई 1.5-2 साल पहले बन चुकी है, अभी तक उस बिल्डिंग में काम शुरू नहीं हुआ है, और ये जगह किसी प्राइवेट कंपनी को बिल्कुल नहीं देना चाहिए। हमारी मांग है कि ये प्राइवेट कंपनी को न दी जाए। अध्यक्ष महोदय, अभी मैंने शुरू किया, थोड़ा चीज़ बाकी है। अध्यक्ष महोदय, ये हालत यहाँ पर है। लॉ एंड ऑर्डर की सिचुएशन बता दूं मैं आपको सर, कोकन बहुत लोगों की सहनशीलता खत्म हो चुकी है। एक कम्युनिटी के खिलाफ ऐसी नफरत लोगों के दिलों में बैठ गई सर। मैं बताऊं, कोकन सावंतवाड़ी में बांदा इलाके में एक लड़का रहता था, आफ्ताब नाम का, फूल बेचता था सर। उसका फूल बेचना बंद करा दिए, मुसलमान है वो। उसके बाद क्या हुआ कि थोड़े दिनों के बाद उसने खिलौना बेचना शुरू किया, वो भी बेचना बंद कर, नहीं बेचने देंगे तुमको। अध्यक्ष महोदय, उसने सुसाइड किया और उसने वीडियो में उसने
कई लोगों का नाम लिया है। ये क्या हो रहा है देश में सर? सर इस तरह से अगर होगा तो कैसे चलेगा सर? रोजी रोटी बंद हो गई, मर गया। कोकन के मालून में सर एक 14 साल का लड़का था जिक्रुल्लाह, उससे कहा कि इंडिया पाकिस्तान का मैच हो रहा है, तुम किसको पसंद करते हो? उसने कहा मैंने मैच ही नहीं देखा। बोले तूने पाकिस्तान बोला? जबरदस्ती। 14 साल का बच्चा बोला, उसने बोला ही नहीं, उसको मारा। और उसके बाद वो घर में रोता हुआ गया। उसके माँ बाप आए, माँ बाप से वहाँ से माँ बाप को मारा उन लोगों ने। शाम को 50 लोगों को लेकर आए, उसका पूरा घर तोड़ दिया। वो वहाँ से भाग कर बेचारा जा करके वो आज जो है ना अलग जगह पे ठहरा हुआ है। अध्यक्ष महोदय, माँ बाप को जेल भेज दिया गया, कई दिन जेल, कुछ नहीं गलती। एक सहनशीलता, मुसलमानों के खिलाफ ये नफरत जो पैदा हो रही है सर ना, इस पर सरकार को ध्यान देना जरूरी है। ये बोलेंगे खुद पाकिस्तान जिंदाबाद और बोलेंगे ये फलाना बोल रहा है, ये कई जगह हो चुका है सर। इस पे कहीं ना कहीं सर रोक लगना चाहिए। मेरा सरकार से निवेदन है कि इन चीजों पर कहीं ना कहीं पटेल साहब रुकना चाहिए सर। बंबई शहर में सर बलात्कार 4 से 1 मिनट से बस एक मिनट पटेल साहब आप नीचे मुंबई शहर में 6 महीने में 494 बलात्कार हुआ है और बलात्कारियों को जल्द से जल्द फांसी की सजा होना चाहिए सर। बार बार बात होती है 2 साल के बच्चे को, 4 साल के बच्चे को, उसके साथ बलात्कार हो रहा है और फास्ट ट्रैक की बात होती है, फास्ट ट्रैक भी चलता नहीं। 1 साल में सर ये खत्म होना चाहिए। भाषा के नाम पर मारपीट बंद करना चाहिए, सरकार इसको सिखाए। अगर मराठी बोलना लाजिम है ना तो मराठी के स्कूल खोल दीजिए, मराठी के कोचिंग क्लासेस शुरू कर दीजिए, किताबें बांटना शुरू कर दीजिए, लेकिन इस तरह से किसी को भाषा के नाम पर मारना ठीक नहीं है। सम्मान्य सदस्य अमीन पटेल साहब। धन्यवाद। धन्यवाद अध्यक्ष महोदय। मैं 293 के विरोधी पक्ष के प्रस्ताव पर और अंतिम अठवाड़े प्रस्ताव पर अपने विचार रखने के लिए आपकी अनुमति से आपके समक्ष हूँ। अध्यक्ष महोदय, विदर्भ का अधिवेशन है, नागपुर में अधिवेशन है, विदर्भ के ऊपर बहुत सारी चर्चा हो गई। किस तरह से सोयाबीन को दाम नहीं मिल रहा है, कपास के किसान की क्या हालत है, बेरोजगारी है, भूखमरी है, किसान आत्महत्या कर रहा है। इन सब बातों पर हमारे पहले कांग्रेस पार्टी के सीएलपी के लीडर विजय वडेट्टीवार ने इस पर रोशनी डाली है। अध्यक्ष महोदय, मैं आपका ज़्यादा वक्त नहीं लेता हूं। मुझको पता है कि सेशन लगभग ख़त्म होने वाला है और बहुत सारे हमारे साथी जो विदर्भ के उनको बोलना है। अध्यक्ष महोदय, मैं लिमिटेड स्पेसिफिक मुद्दे आपके सामने रखता हूं। मैं अपना भाषण को शॉर्ट रखने की कोशिश करूंगा। अध्यक्ष महोदय, मुंबई और महाराष्ट्र के अंदर ड्रग्स को लेकर बहुत लोगों के अंदर चिंता है। जिस तरह से ड्रग का व्यापार हो रहा है, जिस तरह से ड्रग का साम्राज्य बढ़ते ही जा रहा है, जिस तरह से किसी न किसी वजह से उस पर कंट्रोल करने में पुलिस और शासन नाकाम हो रही है, ये बहुत ही गंभीर बात है। अध्यक्ष महोदय, मुंबई के अंदर हर जगह पे ड्रग अवेलेबल है, रास्ते पे लोग बैठ के ड्रग्स पी रहे, उसके छोटे छोटे बच्चे फोटो वायरल कर रहे। अध्यक्ष महोदय, मैं ये नहीं कहता हूँ कि इसमें पुलिस का कोई हाथ है, मगर कहीं न कहीं इसमें पुलिस की नाकामी है उसको रोकने के लिए। अंदर हो सकता है कुछ लोग इसको सपोर्ट करते हो। मेरी आपके माध्यम से शासन से ये दरख्वास्त है और ये मांग है कि मुंबई से और महाराष्ट्र से ड्रग्स को और ड्रग्स कार्टेल को पूरा ख़त्म करना चाहिए। उसके लिए कड़े से कड़े कदम उठानी चाहिए और जिस पुलिस स्टेशन के अंदर इस तरह की हरकत होती है, ड्रग्स बिकता है या ड्रग्स बनता है, वहाँ के पुलिस स्टेशन पे इसकी जवाबदारी डालना चाहिए। ये मेरी आपसे रिक्वेस्ट है अध्यक्ष महोदय। अध्यक्ष महोदय, अगर हम इसको कंट्रोल नहीं करते तो आने वाले दिनों में हमारी सोसाइटी ख़त्म हो जाएंगी, हमारे नौजवान पीढ़ी ख़त्म हो जाएगी, हमारे नौजवान इसकी लपेट में आ रहे। अध्यक्ष महोदय, मुंबई में दूसरा एक बहुत बड़ा मुद्दा है ट्रैफिक का, और इस ट्रैफिक के मुद्दे को हल करने के लिए, सॉल्व करने के लिए जो डीसीआर के अंदर चेंज करके हर नई बिल्डिंग बनने में स्कूटर की पार्किंग कंपलसरी करना चाहिए। ये मेरी अपने हाउसिंग मिनिस्ट्री से और यूडी डिपार्टमेंट से मांग है, क्योंकि ये स्कूटर रास्ते पे खड़ी रहती है, लोग स्कूटर रास्ते पे खड़े रखेंगे। अध्यक्ष महोदय, स्कूटर रास्ते पे खड़ी रहती है, मोटरसाइकिल रास्ते पे खड़ी रहती है, पुलिस आती है उसको फाइन मारती है। आदमी ऊपर बिल्डिंग में रह रहा है, अगर नीचे मोटरसाइकिल खड़े नहीं रखेगा तो मोटरसाइकिल किधर खड़े रखेगा? तो अध्यक्ष महोदय, गवर्नमेंट को इसके लिए पॉलिसी बना करके मुंबई के अंदर पार्किंग का अरेंजमेंट करना चाहिए। मैंने इसके सुझाव आज से पहले दिए, मैं मुद्दे रिपीट नहीं करता हूँ, मगर मुंबई के अंदर पार्किंग प्लाजाज बनानी चाहिए, पार्किंग के लिए एक्स्ट्रा एफएसआई देनी चाहिए और पार्किंग का इशू सॉल्व करना चाहिए। अध्यक्ष महोदय, हम पुलिस के लेके बात करते हैं,
पुलिस की हाउसिंग को लेके बहुत बड़ी समस्या है। नए पुलिस के घर बन नहीं रहे, हम गिरनी कामगार को घर दे रहे, देना चाहिए। मुंबई पे गिरनी कामगार की डेवलपमेंट में बहुत बड़ा हाथ है, मगर पुलिस के नई हाउसिंग को लेके हम बात नहीं कर रहे हैं। ऐसा एक जीआर निकला है कि 35 पुलिस कॉलोनी का रीडेवलपमेंट होने वाला है। अध्यक्ष महोदय, बहुत अच्छी बात है, पुलिस कॉलोनी का रीडेवलपमेंट होना चाहिए, मगर आज तक मेरे माहिती के हिसाब से, मेरे इन्फॉर्मेशन के हिसाब से, मेरी नॉलेज के हिसाब से आज तक उस कमेटी की एक भी मीटिंग नहीं हुई है। मेरी सरकार से मांग है कि जो सरकार ये 35 कॉलोनी रीडेवलप करना चाहती है उसके नाम जाहिर करे, अर्जेंट में उसकी मीटिंग बुलाए और जल्द से जल्द इसको रीडेवलपमेंट करे। अध्यक्ष महोदय, जब पुलिस को फाइनेंस की बात आती है, मैं बहुत ही जिम्मेदारी और जवाबदारी के साथ में बताता हूँ अध्यक्ष महोदय कि फाइनेंस डिपार्टमेंट जितनी मात्रा में फाइनेंस का पैसा देना चाहिए उतना पुलिस डिपार्टमेंट को अध्यक्ष महोदय पैसा नहीं मिलता है। अध्यक्ष महोदय, पुलिस फोर्स जो है वो सिर्फ लॉ एंड ऑर्डर का नहीं बल्कि समाज में एकता रखने का, समाज को सही दिशा में ले जाने का बहुत बड़ा रोल करता है। और आज हम देखते हैं कि हमारे जो पुलिस के सिपाही है वो किन हालातों में मुंबई और महाराष्ट्र में काम करते हैं, हम उनको क्या क्या सुविधा देते हैं। अध्यक्ष महोदय, फाइनेंस डिपार्टमेंट ने पुलिस की तरफ बड़े दिल से पैसा देना चाहिए। हम बहुत सारा खर्चा करते हैं, मैं वहाँ जाना नहीं चाहता हूँ, मैं इसको पॉलिटिसाइज नहीं करना चाहता हूँ इस मेरे भाषण को, मगर फाइनेंस डिपार्टमेंट ने पुलिस को पर्याप्त मात्रा में धन देना चाहिए, राशि देना चाहिए ताकि अपने काम कर सके। अध्यक्ष महोदय, पुलिस के लोग मुंबई में जिस हालात में रहते हैं, पुलिस के जो क्वार्टर है, बिल्डिंग है, उनका रिपेयर नहीं हो रहा है, उसके बाद निधि नहीं है, पीडब्ल्यूडी को उनका पैसा नहीं मिला है, पीडब्ल्यूडी उनका काम नहीं कर रहा है, डीपीडीसी से उनको काम नहीं हो रहा है। अध्यक्ष महोदय, जो हमारे एरिया के अंदर एम्प्टी क्वार्टर्स है, हमारे एरिया में इमामबाड़ा के अंदर पुलिस की वसाहत है, मांडवी में, डोंगरी में, वाड़ी बंदर, पीडीएल रोड में, अध्यक्ष महोदय पानी लीक होता है, बाथरूम लीक होता है, प्लास्टर गिरता है, हम बच्चों को लगता है, बुजुर्गों को लगता है। अध्यक्ष महोदय, ये जितने पुलिस क्वार्टर्स है उसके लिए इमीडिएटली रिपेयर के लिए फंड देना चाहिए। अध्यक्ष महोदय, साइबर क्राइम बढ़ते ही जा रहा है, पुलिस उसको रोकने की कोशिश कर रही है, मगर अध्यक्ष महोदय रोकेगी कैसे? आज कंप्यूटर नहीं है, वहाँ पर जो है प्रिंटर्स नहीं है, वहाँ पे स्कैनर नहीं है, पुलिस स्टेशन में जेरोक्स मशीन नहीं है। अध्यक्ष महोदय, अगर हम बेसिक फैसिलिटी पुलिस को प्रोवाइड नहीं करें, कंप्यूटर जैसी फैसिलिटी अगर हम पुलिस स्टेशन को प्रोवाइड नहीं करेंगे, प्रिंटर जैसी हम फैसिलिटी पुलिस स्टेशन को प्रोवाइड नहीं करेंगे, स्कैनर और जेरोक्स मशीन जैसी फैसिलिटी प्रोवाइड नहीं करेंगे, तो वो क्राइम को कैसे कंट्रोल करेंगे? और कुछ एक दो कंप्यूटर दे देते हैं, उसके मेंटेनेंस के लिए कुछ नहीं है, वो इक्विपमेंट मेंटेन नहीं होते, वो ख़राब हो जाते। अध्यक्ष महोदय, पुलिस के आईटी सेल को और पुलिस स्टेशन को आईटी इक्विपमेंट से जितना उनको चाहिए उतनी पर्याप्त मात्रा में देना चाहिए, इसके लिए को सरकार को प्रोविजन करना चाहिए। अध्यक्ष महोदय, पुलिस भर्ती हम करते हैं, मगर पुलिस भर्ती बहुत सारी खाली है, पुलिस भर्ती होना चाहिए। तकरीबन 2 लाख का पुलिस फोर्स है अध्यक्ष महोदय। अध्यक्ष महोदय, गवर्नमेंट को उन पुलिस के कांस्टेबल को, उन पुलिस के सब इंस्पेक्टर को, उन पुलिस के इंस्पेक्टर को, अध्यक्ष महोदय एसीपी है, डीसीपी है, एडिशनल सीपी है, जॉइंट सीपी है, कमिश्नर है, डीजी है। अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र गवर्नमेंट के तरफ से उनको कोई अप्रिसिएशन नहीं है। अध्यक्ष महोदय, 15 अगस्त और 26 जनवरी को प्रेसिडेंट मेडल से दिया जाता है, प्रेसिडेंट मेडल दिया जाता है। महाराष्ट्र गवर्नमेंट एक प्रोग्रेसिव स्टेट है, पुलिस इतना अच्छा काम करता है। हमने देखा है कि पिछले दिनों में जब आतंकवादी हमला हुआ था, शहीद तुकाराम ओमले साहब एक काठी, एक लकड़ी लेके उनके सामने चले गए और अपनी जान गंवा करके उनको जिंदा गिरफ्तार किया। अध्यक्ष महोदय, आज बोलते हुए यहाँ पे रोंगटे खड़े हो जाए कि जिस हालत से ये पुलिस फोर्स काम करती है अध्यक्ष महोदय, उनको 1 मई को जो पुलिस डे है उसके दिन चीफ मिनिस्टर अवार्ड ये डिक्लेयर करना, ये मैं चाहता हूँ कि इस उत्तर में आदरणीय मुख्यमंत्री जी चीफ मिनिस्टर अवार्ड मुंबई और महाराष्ट्र पुलिस के लिए डिक्लेयर करें और 1 मई के दिन जो हमारा पुलिस स्थापना दिवस है महाराष्ट्र का, उसके अंदर जो सिलेक्टेड ऑफिसर है जो आउटस्टैंडिंग परफॉर्मेंस करते, कांस्टेबल से लेके डीजी तक का, उनको अवार्ड देना चाहिए। ये एक मेरा सुझाव है और एक अच्छा सुझाव है। अगर हम पुलिस को शाबाशी देंगे, पुलिस के पीछे खड़े रहेंगे, पुलिस फोर्स के पीछे खड़े रहेंगे, तो डेफिनेटली वो और अच्छा काम करेंगे। अध्यक्ष महोदय, जो पुलिस हाउसिंग की बात करता था मैं, अध्यक्ष महोदय, हमारे इलाके में बीआईटी चाल में पुलिस पत्नी संघ है। अध्यक्ष महोदय, कितने लेटर, अध्यक्ष महोदय कितने लेटर उन्होंने लिखे और मैंने कितने लेटर लिखा और गवर्नमेंट को दिया कि इनको मालकी हक्की का घर देना चाहिए। अध्यक्ष महोदय, आज एक पुलिस जो रहता है
वो अगर रिटायर होता है तो 3 महीने तक उसको 240 रुपया किराया देना पड़ता है, उसके बाद में उसको 27,000 रुपया किराया देना पड़ता है, उसका पेंशन 25,000 रुपया और घर में रहने का भाड़ा 27,000 रुपया। हम ये क्या करना चाहते हैं अध्यक्ष महोदय? जो पुलिस रिटायर हो जाता है, ईमानदारी से काम करता है, उसको 25,000 का पेंशन मिलता है और उसको घर में रहना है तो उसको 27,000 रुपया किराया देना पड़ता है। अध्यक्ष महोदय, इस पर कहीं न कहीं हमको सोचना चाहिए और मालकी हकों का घर पुलिस को देना चाहिए। हम और लोगों को दे रहे, गिरनी कामगार को दे रहे और लोगों को दे रहे, तो पुलिस को भी मालकी हक का घर देना चाहिए। अध्यक्ष महोदय, ऐसी मेरी आपके माध्यम से डिपार्टमेंट से मांग है। अध्यक्ष महोदय, मुंबई महानगर पालिका के, पुलिस को मैंने बात किया, मुंबई महानगर पालिका के स्कूल का प्राइवेटाइजेशन नहीं होना चाहिए, ये बात मैंने सदन में रखी है, मगर खास करके ये अंतिम अठवाड़ा प्रस्ताव के अंदर मैं रखना चाहता हूँ कि अध्यक्ष महोदय, बेसिक मुंबई महानगर पालिका को एजुकेशन और हेल्थ, ये दोनों बेसिक राइट्स है जो पब्लिक को, सिटीजन को मिलना चाहिए। उनके पैसे का हक उनको देते हैं। अच्छे से अच्छा एजुकेशन होना चाहिए, अच्छे से अच्छा हेल्थ केयर होना चाहिए। अध्यक्ष महोदय, अगर हम एजुकेशन की बात करते हैं तो मैं ये नहीं कहूँगा एजुकेशन खराब मिल रहा है, अच्छा मिल रहा है, इससे अच्छा मिलना चाहिए। और अध्यक्ष महोदय, जबकि मुंबई महानगर पालिका के स्कूल में और गवर्नमेंट के स्कूल में फ्री एजुकेशन है, उसको हमको देना चाहिए, क्योंकि आज प्राइवेट स्कूलों के अंदर बहुत फीस है, हर पेशेंट उस फीस को अफोर्ड नहीं कर पाते। तो बेसिक एजुकेशन लोगों को फ्री मिलना चाहिए और मुंबई महानगर पालिका ने अपने देख रेख में वो एजुकेशन देना चाहिए। अध्यक्ष महोदय, हॉस्पिटल की अगर बात करें, अभी अबू हाशिम साहब यहाँ पर थे, उन्होंने बात की है। एक कालपोल गोली, पैरासीटामोल, कभी कभी वो भी हॉस्पिटल में दवाई के नाम पे नहीं मिलती है। हॉस्पिटल में मैं बहुत जिम्मेदारी के साथ में और बहुत जानकारी से बात आपके सामने सदन में रख रहा हूँ कि वो नायर हॉस्पिटल हो, साइन हॉस्पिटल हो, केम हॉस्पिटल हो, जे हो, कामा हो, सेंट जॉर्ज हो, अध्यक्ष मुझे दवाई के नाम पे 70% वहाँ पे दवाई नहीं है। वहाँ की मशीनें बंद पड़े, एक सीटी स्कैन कराने के लिए एक महीना का वेटिंग है। आदमी को कोई बीमारी है, सीटी स्कैन करके उसको इमीडिएटली इलाज करना है, उसको 1 महीने के बाद बताएं। फॉर एग्जांपल, अगर कैंसर हो तो मर जाएगा 1 महीने में, उसकी जान चली जाएगी। अध्यक्ष महोदय, गवर्नमेंट ने इन हॉस्पिटलों को, इन स्कूलों को ताकत देनी चाहिए, फंड देना चाहिए। आज हमारा इतना बड़ा बजट, कॉरपोरेशन का इतना बड़ा बजट, स्टेट का इतना बड़ा बजट, और पूरे महाराष्ट्र से मुंबई के अंदर इन बड़ी बड़ी हॉस्पिटल में लोग इलाज करके बहुत सरकार पे बहुत भरोसा करके आते हैं कि हम मुंबई जाएंगे तो हमारा इलाज हो जाएगा, उनको एक महीना वहाँ रुकना पड़ता है। अध्यक्ष महोदय, बात सही नहीं है, इसके लिए सरकार को कड़े कदम उठाने चाहिए। अध्यक्ष महोदय, अब कहने को भी सदन के अंदर ये अच्छा नहीं लगता है, 2 मिनट में ख़त्म कर रहा हूँ, कहने को भी अच्छा नहीं लगता। अध्यक्ष महोदय, मुंबई के अंदर अगर किसी बिल्डिंग की लाइट चली जाती है तो मिनिमम 6 घंटा और मैक्सिमम 4 दिन तक लाइट नहीं आती है। एक इलम मेंशन करके निशानपाड़ा रोड में, अध्यक्ष महोदय, पिछले 2 साल से हर 3 महीने में उस बिल्डिंग की लाइट जाती है और 2-2 दिन तक लाइट नहीं आती। छोटे छोटे बच्चे, कोई डायलिसिस के ऊपर है, कोई ऑक्सीजन के ऊपर है। अध्यक्ष महोदय, ये जो BST जो संस्था है हमारी, अध्यक्ष महोदय, केबल डालने का नाम नहीं लेती है, केबल डालने का नाम लेती, सब जंपिंग लाइन डाल के रखा है। आज सुबह मैंने मुद्दा लिया था कि ADP में आग लग गई, कोई मर जाता, कोई बच्चा मर जाता, कोई बुजुर्ग मर जाता। अध्यक्ष महोदय, आपके राज्य में ऐसा देखो क्या हो रहा है। अध्यक्ष महोदय, तो BST को सरकार ने आदेश देना चाहिए कि जितने जंपिंग डाल के रखे उसको निकालना चाहिए, नया केबल डालना चाहिए। और ये लाइट की जो, अध्यक्ष महोदय, कमाल की बात तो ये कि लोग पैसा देने जाते, बिल भरने जाते और काउंटर नहीं है पैसा लेने के लिए। BST का बिल भरने के लिए काउंटर है, लोगों को एक दिन लाइन लगानी पड़ती है। अध्यक्ष महोदय, ये बेसिक सुविधा लोगों को मिलना चाहिए। अध्यक्ष महोदय, 2 मुद्दे लेकर मैं अपनी बात खत्म करूँ। एक तो पोल्यूशन, मुंबई के अंदर, आशीष शेलार साहब, मुंबई के अंदर पोल्यूशन इतना खराब है कि छोटे छोटे बच्चे हॉस्पिटल में जा रहे, लंग्स की सांस लेने की तकलीफ होती। इस पोल्यूशन को कंट्रोल में ला के लोगों की स्वास्थ्य का ध्यान रखने का काम ये सरकार का है और मुझको पूरी उम्मीद है कि इसका जवाब जब जवाब दिया जाएगा तब मिलेगा। अध्यक्ष महोदय, हम दिल्ली के बराबरी में पहुंचने जा रहे हैं पोल्यूशन के अंदर, पोल्यूशन कंट्रोल होना चाहिए। अध्यक्ष महोदय, आखिरी मुद्दा जो है, जो मैं कह रहा हूँ ना, अभी पॉलिटिकल भाषण में करना नहीं चाहता हूँ अध्यक्ष महोदय, मगर मजबूरी है कि मुंबई में पीने के लिए पानी नहीं, 1 गिलास। कहीं कहीं एरिया के अंदर, खास करके मुंबई के जो आखिरी मुद्दा है, पानी का जो शॉर्टेज इतना है, भाई कल्ला हुआ, मुंबई हुआ, कल सब बोल रहे थे गवंडी में
कोलाबा में पानी का कमी। अध्यक्ष महोदय, पिछले कई सालों से हमने इसका प्लानिंग ही नहीं किया कि कोई डैम बनाना चाहिए। आज बी वार्ड के अंदर 110 MLD पानी मिलना चाहिए, ये पिछले 25 साल से अतुल भाई 25 साल से ये बनाया कि 110 MLD पानी देना चाहिए। एक दिन 110 MLD पानी ने इतने टावर बन रहे हैं, गरीब लोगों को जो बिल्डिंग में रहते हैं जिनका अंडरग्राउंड ओवरहेड वाटर टैंक है, उसको पानी पीने को मिलता नहीं। सरकार ने लोगों को मुंबई के अंदर और ख़ास करके बी वार्ड, सी वार्ड, डी वार्ड, ई वार्ड के अंदर पानी का प्रेशर बढ़ा के लोगों को पीने का और ज़रूरत का पानी मिलना चाहिए, ऐसी मेरी सरकार से मांग है। अध्यक्ष महोदय, आपने मुझको बोलने का मौका दिया, धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, अल्लाह हाफिज। माननीय सदस्य अतुल भातखळकर साहेब. अध्यक्ष महोदय, विरोधकांनी आणलेल्या अंतिम आठवडा प्रस्तावाला विरोध करण्याकरता मी आज या ठिकाणी उभा आहे. तो तुमचाच आहे, तुमचं जे जे त्याला विरोध करणार, कारण ते काय महाराष्ट्राच्या हिताचं नाही, तुमचं जे काय आहे ते. आणि त्याच्यामुळे अध्यक्ष महोदय, मी खरं तर हा सगळा प्रस्ताव पूर्णपणे वाचला आणि एवढा मोठा 2-2.5 पानांचा हा प्रस्ताव आहे आणि मला अशा अपेक्षा होती की या प्रस्तावातून महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टीने काही महत्त्वाचे मुद्दे या प्रस्तावामध्ये असतील, कारण राज्यात काम करणारं महायुतीचं सरकार माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखालचं हे अत्यंत विधायक दृष्टीने सर्व सूचनांकडे पाहत असतं. मग ती सूचना विरोधकांनी दिली असेल तरी सुद्धा त्याच्याकडे आम्ही विधायक दृष्टीने पाहत असतो. परंतु विरोधकांनी हा जो अंतिम आठवडा प्रस्ताव दिला आहे त्याने केवळ माझा नाही तर महाराष्ट्राच्या जनतेचा असा पुरता अपेक्षाभंग झालेला आहे. मुळामध्ये प्रस्ताव आणत असताना नक्की कुठल्या प्रश्नांवर यांना भर द्यायचा आहे, पण हा प्रस्ताव म्हणजे कुठले 2-4 विषयांना धरून प्रस्ताव नाही आहे. तर या प्रस्तावाचं वर्णन करायचं असेल तर गोधडी असं या प्रस्तावाचं वर्णन करावं लागेल की या प्रस्तावामध्ये प्रत्येक मुद्द्याला स्पर्श करण्याचा प्रयत्न केला आहे, पण ते 1 आणि 2 वाक्यामध्ये त्या ठिकाणी त्या प्रस्तावाला स्पर्श केला आहे आणि विदर्भाच्या प्रश्नापासून मुंबईच्या प्रश्नांपर्यंत सर्व प्रश्नांची एक गोधडी या ठिकाणी त्यांनी निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. खरं तर गोधडी हे फार चांगलं वर्णन या प्रस्तावाचं करतोय. या प्रस्तावाचं खरं वर्णन तर शेळीच्या शेपटीसारखंच आहे की शेळीच्या शेपटीचा उपयोग ना लज्जारक्षणाकरता होतो ना माशा हाकलण्याकरता होतो. यांच्या प्रस्तावाचा उपयोग ना महाराष्ट्राचे प्रश्न मांडण्याकरता आहे ना जनतेचे काही प्रश्न त्या ठिकाणी मांडण्याच्या दृष्टीने या प्रस्तावाचा काही उपयोग आहे असं मला वाटतंय. आणि त्यामुळे या प्रस्तावाचा विरोध मी करतोय. प्रस्तावाची सुरुवातच आणि ते सुद्धा विदर्भातल्या प्रस्तावाची सुरुवात ही कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नावरनं केली आहे. विदर्भातला गडचिरोली जिल्हा हा गेले कित्येक वर्ष नक्षलग्रस्त जिल्हा म्हणून ओळखला जायचा. त्या नक्षलवादाचा जन्म 90च्या दशकामध्ये 80च्या दशकामध्ये झाला आणि वर्षानुवर्ष यांच्या सरकारमध्ये रेड कॉरिडॉर या देशामध्ये निर्माण झाला. तो नक्षलवाद संपवण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये आणि या देशामध्ये कोणी केलं असेल तर ते माननीय नरेंद्र मोदीजींच्या सरकारने आणि माननीय देवेंद्रजींच्या सरकारने या राज्यातला नक्षलवाद संपवण्याचं काम केलंय. पण विरोधकांना स्वतःच्या डोळ्यातलं मुसळ दिसत नाही, पण समोरच्याच्या डोळ्यातलं कुसळ मात्र दिसतं. अशा प्रकारची विरोधी पक्षांची अवस्था झाली आहे. आणि या गडचिरोली जिल्ह्याची ओळख ही एकेकाळी नक्षलग्रस्त जिल्हा म्हणून होती. त्या जिल्ह्याचं पालकत्व आत्तापर्यंतच्या परंपरेला बाजूला सारून माननीय मुख्यमंत्र्यांनी स्वतः पालकत्व घेतलं आणि त्या जिल्ह्यातला नक्षलवाद संपवण्याचं काम केलं. तरीसुद्धा विरोधक
विदर्भातल्या प्रस्तावाची सुरुवातच कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नावरून करतायत. यावरूनच यांच्या मनामध्ये किती काळबेर आहे हे यातून स्पष्ट होत आहे. अध्यक्ष महोदय, गडचिरोली जिल्ह्यामध्ये गेल्या दोन वर्षामध्ये ज्या ठिकाणी आत्तापर्यंत कधीही पोलीस पोचू शकत नव्हते त्या ठिकाणी पोलीस स्टेशन सीमावर्ती गावामध्ये निर्माण करण्याचं काम हे या सरकारच्या काळात झालं. अध्यक्ष महोदय, एका पाठोपाठ एक नक्सलाईटचे महत्वाचे कमांडरांनी त्या ठिकाणी आत्मसमर्पण केलं आणि केवळ आत्मसमर्पण त्यांनी केलं नाही, त्या कार्यक्रमाला स्वतः मुख्यमंत्री गेले आणि त्या कार्यक्रमाचं चित्र आपण पाहिलं तर तो नक्षलाईट, त्यांचे कमांडर, त्यांचे नेते हे आपल्या हातातली AK-47 त्या ठिकाणी पोलिसांना देत आहेत आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या हातामध्ये भारताचं संविधान देण्याचं काम या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी केलंय आणि नक्षलवाद संपवण्याचं काम आम्ही केलंय. हा देश भारतीय राज्यघटनेवर चालला पाहिजे हे नक्षलवाद्यांनी सुद्धा त्या ठिकाणी स्वीकारण्याचं काम हे कोणी केलं असेल तर ते आमच्या सरकारने केलंय आणि त्यामुळे या राज्य सरकारवर विदर्भाच्या अधिवेशनामध्ये कायदा सुव्यवस्थेवरनं टीका करणं हा एक प्रकारचा वैचारिक नक्षलवाद आहे, एवढंच या निमित्ताने मी म्हणू इच्छितो. अध्यक्ष महोदय, हे खरं आहे की राज्यामध्ये गुन्हे घडत असतात, पण गुन्हे घडल्यानंतर त्याच्यामध्ये पोलिसांच्या ॲक्शन ही किती क्विक असते त्याच्यावरनं कायदा सुव्यवस्थेचं मूल्यमापन करायचं असतं. आणि ज्या विषयावर मी आज लक्षवेधी माझी लागली होती की नाशिक जिल्ह्यातल्या मालेगाव जवळच्या एका गावामध्ये एका नराधमाने 3 वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार केले आणि आपण उत्तरामध्ये पाहिलं असेल की 16 तारखेला ही घटना उघडकीला आली आणि 17 तारखेला त्या ठिकाणी त्या नराधमाला राज्य सरकारच्या पोलिसांनी अटक केली, त्याच्यावर चार्जशीट दाखल झाली, त्याच्याकरता विशेष सरकारी वकील राज्य सरकारने नियुक्त केला. पण या निमित्ताने मी मागणी करू इच्छितो पुन्हा एकदा की अल्पवयीन मुलींवर बलात्कार करणाऱ्या नराधमांवर त्या ठिकाणी त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशा प्रकारचा कायदा हा राज्य सरकारने करण्याकरता प्रयत्न केले पाहिजेत, ही मागणी मी या चर्चेच्या निमित्ताने करतो. त्याचबरोबर शक्ती विधेयक आपण पास केलंय. महामहिम राष्ट्रपतीजींनी त्या विधेयकामध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयांचा काही अधिक्षेप होतोय म्हणून आपल्याकडे परत पाठवलंय. ते विधेयक सुद्धा लवकरात लवकर त्या ठिकाणी दुरुस्त करून त्यातल्या सुधारणा करून ते विधेयक पारित करावं अशी मागणी सुद्धा या निमित्ताने मी करतोय. विरोधकांनी या ठरावामध्ये भ्रष्टाचाराचा उल्लेख केलाय, पण ते विसरतायत की याच अधिवेशनामध्ये लोकयुक्तेच्या कायद्यामध्ये आम्ही बदल केला आणि जे आत्तापर्यंत महाराष्ट्राच्या इतिहासात घडलं नव्हतं ते आम्ही केलं की राज्याच्या मुख्यमंत्र्यांसकट सर्व लोक या लोकयुक्तांच्या कायद्याच्या कक्षेत आणण्याचं काम आणि पारदर्शी प्रामाणिक नेतृत्व कसं असतं हे दाखवण्याचं काम कोणी केलं असेल तर ते या राज्य सरकारने केलंय, माननीय देवेंद्र फडणवीसांनी केलंय. आणि त्यामुळे मी माननीय देवेंद्र फडणवीसांचं आणि या राज्य सरकारचं मनापासून अभिनंदन करतो. आणि यांनी भ्रष्टाचारावर बोलावं. अहो, ज्यांनी कोविडच्या काळामध्ये भ्रष्टाचार सोडला नाही, ज्यांनी बॉडी बॅग्समध्ये शवपेटिकांमध्ये भ्रष्टाचार करणं थांबवलं नाही, ज्यांनी करोनाच्या औषधांमध्ये भ्रष्टाचार करणं सोडलं नाही, ज्यांनी खिचडीमध्ये भ्रष्टाचार केले आणि त्याच्याबद्दल यांच्यावर न्यायालयामध्ये खटले चालू आहेत, त्या लोकांनी त्या ठिकाणी भ्रष्टाचाराच्या विरोधात बोलावं. हे ऐकल्यानंतर उभा महाराष्ट्र 6 मजली पद्धतीचं गडगडाटी हास्य देत असेल अशी तुमची भ्रष्टाचाराच्या बाबतीतली अवस्था आहे. सचिन वाझेला तुम्ही जन्माला घातलात आणि त्या वाझेवर आम्ही या सदनात आरोप केले तर तुमचे तत्कालीन मुख्यमंत्री म्हणाले सचिन वाझे म्हणजे काय बिन लादेन आहे का?
आणि तुम्ही ज्यांच्याबरोबर बसता ना त्यांनी बिन लादेनचे फोटे लावून त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये मोर्चे पण काढलेले आहेत. तुम्ही काय समाजातल्या दोन समाजातल्या ताणतणावाविषयी बोलताय? ज्या बिन लादेनला जगातला सर्वात मोठा आतंकवादी म्हटलं गेलं त्या बिन लादेनचे फोटो घेऊन मिरवणुका काढणारे तुमचे सहकारी आहेत. फोटो काढून बघा, हे फोटो वृत्तपत्रात प्रसिद्ध झालेले आहेत. बिन लादेनला आओ जाऊ म्हणणारे तुमचे काँग्रेसचे नेते आहेत, ज्या काँग्रेसच्या बरोबर तुम्ही महाविकास आघाडी म्हणून निवडणुका लढवल्यात. आणि त्यामुळे तुम्ही या ठरावाच्या माध्यमातून समाजामध्ये दुही पसरवण्याचं काम केलं जातंय असं म्हणणं हा सर्वात मोठा जोक आहे. तुम्ही आतंकवाद्यांचं समर्थन करताय, नक्षलवाद्यांचं वैचारिक समर्थन करताय. अर्बन नक्षलांच्या विरोधामध्ये या सदनामध्ये गेल्या अधिवेशनात कायदा आणला. त्या कायद्याला विरोध करण्याचं काम कोण करताय? त्या कायद्याला विरोध करण्याचं काम तुम्ही सभागृहाच्या बाहेर परिषदा घेऊन त्या ठिकाणी त्या कायद्याला विरोध करण्याचं काम करताय. आणि नक्षलवाद आम्ही समाप्त केला त्याचं तुम्हाला कौतुक करावं असं वाटत नाही. याचा अर्थ तुमच्या मनात सुद्धा त्या नक्षलवाद्यांविषयी सहानुभूती आहे की काय असा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या आमदाराच्या मनात निर्माण झाल्याशिवाय राहत नाही अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळे भ्रष्टाचाराविषयी बोलण्याचा तुम्हाला कुठलाही नैतिक अधिकार नाही. तुम्ही कोविडमध्ये भ्रष्टाचार केलात, अंमली पदार्थाचाही उल्लेख आहे. हे खरं आहे की अंमली पदार्थाच्या विरोधामध्ये एक जबरदस्त मोहीम देशातल्या केंद्र सरकारने राज्य सरकारने छेडलेली आहे. आणि आपण पाहतोय की जिकडे जिकडे अंमली पदार्थ हे जप्त केले जात आहेत ते नष्ट करण्याच्या कार्यक्रमाला केंद्राचे गृहमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री हे स्वतः त्या कार्यक्रमांना जाण्याचं काम करतात. कारण पोलीस दलाचं या विरोधात काम करणाऱ्या यंत्रणांचं मनोबल वाढवण्याची आवश्यकता आहे. पण अध्यक्ष महोदय, जेव्हा यांच्या काळामध्ये राज्यातले काही अधिकारी अंमली पदार्थाच्या विरोधात कारवाई करत होते तेव्हा त्याच्या विरोधात आरडाओरडा करणारे हेच होते की कशाला कारवाई करताय, ही कारवाई तुम्ही तिकडे जाऊन करा. आणि त्यामुळे यांचा दुटप्पीपणा जो आहे तो या ठिकाणी सुद्धा स्पष्ट दिसतोय. खरं तर राज्य अत्यंत वेगाने विकासाच्या मार्गावर आहे. मी आज वृत्तपत्रात पाहिलं जगातल्या मला 15 मिनिटं तर लागतील अध्यक्ष महोदय, मी अजून 5 मिनिटं पण नाही झाली आहेत आणि मी दुसराच वक्ता आहे. आणि त्याच्यामुळे अध्यक्ष महोदय, मायक्रोसॉफ्ट सारखी जगप्रसिद्ध कंपनी त्याचे प्रमुख सत्या नडेला भारतामध्ये आले आणि त्या सत्या नडेला 1.5 लाख कोटीची गुंतवणूक तर भारतात करणारच आहेत. पण ग्लोबल कॅपॅसिटी सेंटर ची निर्मिती सुद्धा महाराष्ट्रात होते. आणि सत्या नडेलाजींनी राज्याच्या मुख्यमंत्र्यांबरोबर AIचा वापर करून सायबर क्राईमच्या संदर्भात अधिक पावलं उचलण्याकरता, त्याची मॉडेल्स तयार करण्याकरता त्या ठिकाणी त्यांनी करार केला. आणि AIच्या मदतीने सायबर क्राईमवर मात करण्याचा पहिला पायलट प्रोजेक्ट याच नागपूरच्या जिल्ह्यामध्ये चालू झाला. आणि आता हा प्रोजेक्ट संपूर्ण महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातल्या सर्व पोलीस स्टेशनमध्ये होणार आहे. आणि त्यामुळे सायबर क्राईम हे आटोक्यात आणण्याकरता AIचा वापर या ठिकाणी करण्याचं काम राज्य सरकार करत आहे. त्याच्यामुळे राज्य सरकारचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राहिली आहे, त्याच्यामुळे राज्यातली गुंतवणूक ही रोज वाढते. अध्यक्ष महोदय, आज RBIने, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने 2014 ते 2023-24 या 10 वर्षातल्या कालखंडातला देशातल्या सर्व राज्यांचा आर्थिक पाहणी अहवाल हा प्रसिद्ध केला आहे. आणि मला सांगायला हा अभिमान वाटतो, आनंद वाटतो की या 10 वर्षातल्या सर्वाधिक काळ या राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार होतं. आणि RBIच्या अहवालामध्ये RBIने म्हटलंय की या 10 वर्षामध्ये राज्यामध्ये एवढी मोठी गुंतवणूक झालेली आहे आणि महाराष्ट्र हे या बाबतीत
क्रमांक 1चं राज्य कुठलं असेल तर ते महाराष्ट्राचं राज्य आहे, हे त्या RBIच्या अहवालातून आज संपूर्ण देशासमोर स्पष्ट झालंय. एवढंच नव्हे, या RBIच्या अहवालामध्ये महागाईच्या विषयीचा उल्लेख आहे. आणि महागाई असेल, वित्तीय तूट असेल, गुंतवणूक असेल, या सर्व बाबतीमध्ये आज देशामध्ये क्रमांक 1चं राज्य कुठलं असेल तर ते महाराष्ट्र आहे, हे या निमित्ताने मी सांगतो. आणि याच्याबद्दल सुद्धा मी माननीय मुख्यमंत्र्यांचं आणि सर्व राज्य सरकारचं शेवटची 5 मिनिटं अध्यक्ष महोदय मी मनापासून अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय यांनी झोपडपट्ट्यांचा विषय घेतलाय. यांची अवस्था तर अशी आहे की ठरावात काय लिहिलंय हे सुद्धा यांच्या अध्यक्ष महोदय 15 मिनिटं झालीत. नाही 15 मिनिटं कुठे झाली, अजून 10 मिनिटं झाली आहेत अध्यक्ष महोदय. आणि अजून फक्त 5 मिनिटं आहेत. कन्क्लूड अध्यक्ष महोदय, ठरावात यांनी लिहिलंय 2000 पर्यंतच्या झोपडपट्ट्यांना संरक्षण देणं. अरे तो निर्णय तर आम्ही केव्हाच घेतला. 2011 पर्यंतच्या नाही, ती कॅसेट दिलेली ऐकावी लागेल कारण ती महाराष्ट्राच्या हिताची कॅसेट आहे. अध्यक्ष महोदय मला संरक्षण द्या, तुम्हाला ते भोगावं लागणार, चिंता करू नका त्याची काही. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, या राज्य सरकारने कायदा करून 2000 नाही तर 2011 पर्यंतच्या झोपडपट्ट्यांना संरक्षण देण्याचा कायदा केला. सभागृहाची वेळ त्यांना कामकाज संपेपर्यंत वाढवण्यात येत आहे. त्यांना प्रधानमंत्री आवास योजनेतून मुंबई शहरामध्ये 300 चौरस फुटाचं घर अवघ्या 2.5 लाख रुपयामध्ये देण्याचा निर्णय केलाय, तो आमच्या राज्य सरकारने केलाय. त्याचबरोबर आज SRAच्या इमारतींना 40,000चा जो कॉर्पस फंड असतो तो 1 लाख रुपयापर्यंत मिनिमम निर्णय आजच सरकारने जाहीर केला. SRAच्या बिल्डिंगवर सोलार पॅनल बसवण्याचा निर्णय राज्य सरकारने जाहीर केला. पागडी मुक्त मुंबई करण्याचा निर्णय, त्याकरता विशेष न्यायालय स्थापन करण्याचा निर्णय राज्य सरकारने केलाय. आणि त्यामुळे मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्र हा विकासाच्या दिशेने चौफेर प्रगती करत आहे. आणि त्यामुळे या अंतिम आठवडा प्रस्तावाला मी विरोध करून माझे 2 शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. माननीय सदस्य सिद्धार्थ खरात साहेब. धन्यवाद अध्यक्ष महोदय. आताच माननीय सदस्य अतुल भातखळकर साहेबांचं भाषण झालं. त्यापूर्वी कुटे साहेबांचं, आदरणीय कुटे साहेबांचं या ठिकाणी भाषण झालं. साहेबांना 15 ते 16 मिनिटं दिले, मला 2 मिनिटं अधिक द्या, कारण तेच विषय ते बोलत राहिले. मी विषयाचं बोलणार आहे. 15 मिनिटं तर तेच बोलत होते. एकच पाण्याचा विषय त्यांनी बोललेला आहे आणि म्हणून मला 2 मिनिटं जास्त लागतील. अध्यक्ष महोदय, आदरणीय संजय कुटे साहेबांनी आमच्या या विरोधी पक्षाच्या ठरावाची खिल्ली उडवलेली आहे. भातखळकर साहेबांनी सुद्धा तसाच उल्लेख केलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की विरोधी पक्षाचा हा जो प्रस्ताव आलेला आहे त्याच्यामध्ये काहीच नाही आणि जे काही होतंय ते माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या अनुषंगानं आता सगळं आलबेल आहे, काहीच करण्याची गरज नाही. अध्यक्ष महोदय, यांना सगळ्यांना असं वाटतंय सत्ताधारी पक्षाला की जे काही चालू आहे ते सगळं चांगलं आहे, कारण त्यांचा जो चष्मा आहे तो विशिष्ट चष्मा आहे. असं असलं तरी महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागामध्ये, खेड्यापाड्यामध्ये, शहरामध्ये, गल्ल्यामध्ये, गल्लोगल्ली जिकडे तिकडे निराशा आहे, परेशानी आहे. आणि म्हणून सीने में जलन आंखों में तूफान सा क्यों है, सीने में जलन आंखों में तूफान सा क्यों है, इस राज्य में हर शख्स परेशान सा क्यों है. हे जर सगळं असं चांगलं म्हणत असतील तर या राज्यातला शेतकरी, इथला बेरोजगार, इथला व्यावसायिक, इथला उद्योजक, इथला जो काही कोणताही घटक घ्या, महिला घ्या, पुरुष घ्या, युवा घ्या, हे सगळे परेशानीमध्ये आहेत. आणि म्हणून आज ज्या काही विकासाच्या गप्पा महाराष्ट्रामध्ये ही जी मंडळी करते आहे त्याला मला अक्षरशः त्यांना विचारायचं आहे की अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राचा जो दरडोई जे उत्पन्न आहे, दरडोई ते प्रत्यक्षात किती आहे? ते 3 लाख आहे. आणि हे जे 3 लाख दरडोईचं जे उत्पन्न आहे ते किती जिल्ह्यांचं दरडोई उत्पन्न 3 लाखाच्या वरती आहे? आदरणीय कुटे साहेब, आपण बुलढाणा जिल्ह्याचे आहात, मला सांगा आपल्या बुलढाणा जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न 1 लाख तरी आहे का? म्हणजे आपलं दरडोई उत्पन्न कमी आहे, आपलं
औद्योगिक क्षेत्राची जी वाढ आहे, एकीकडे आपण सांगतो उद्योगामध्ये महाराष्ट्र उड्डाणाच्या कोटीच्या कोटी उड्डाणं घेत आहेत. 2,60,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्रामध्ये केली असं तुम्ही सांगता. कुठे साहेब? बुलढाणा जिल्ह्यामध्ये किती आली हो? तुमच्या मतदारसंघात किती आली? बुलढाणा जिल्ह्यात किती आली? वाशिममध्ये किती आली? धुळेमध्ये, नंदुरबारमध्ये किती आली? आणि म्हणून ह्या ज्या गप्पा आहेत विकासाच्या, भ्रम आहे, तो फसवा भ्रम आहे. 3-4 जिल्हे जर वगळले तर महाराष्ट्रामध्ये सगळा जो अख्खा महाराष्ट्र पिछाडीवर गेलेला आहे आणि त्याच्यामध्ये विदर्भ आहे. अध्यक्ष महोदय, विदर्भामध्ये जो काही आता अधिवेशन होत आहे, विदर्भाचे प्रश्न आहेत. या ठिकाणी राज्यामध्ये दुष्काळ पडलेला होता, अतिवृष्टी झाली होती. अतिवृष्टी झाली, त्याच्यामध्ये 25 जूनला आणि 22 जुलैला ही अतिवृष्टी आणि ढगफुटीची पहिली दस्तक माझ्या मेहकर तालुक्यामध्ये, लोणारमध्येच दिली. मला या ठिकाणी आमचे पालकमंत्री आणि मदत व पुनर्वसन मंत्री आदरणीय मकरंद पाटील यांचं विशेष आभार आणि अभिनंदन करायचं आहे की सरकारवर टीका करत असताना आपल्या सरकारमध्ये असे काही जाणीव असलेले मंत्री महोदय आहेत. न भूतो न भविष्यती इतक्या विक्रमी वेगामध्ये आदरणीय मकरंद पाटील हे प्रत्यक्ष आमच्या जिल्ह्यामध्ये आले, प्रत्यक्ष भेटी घेतल्या आणि एका महिन्याच्या आत त्यांनी माझ्या सगळ्या शेतकरी राजाला जी काय NDRFची, SDRFची जी काय मदत देणं शक्य आहे नियमानुसार ती त्यांनी दिली. मी त्याच्याबद्दल आदरणीय मकरंद मी जाहीर या सभागृहामध्ये तुमचं अभिनंदन करतो आणि आभारही मानतो. परंतु याच्या पलीकडे आमचा जो विषय तो याच्यापेक्षा वेगळा आहे. आपण मदत दिली आम्हाला खरी, परंतु जी मदत आहे शेतकऱ्यांना दिलेली ती अतिशय तुटपुंजी आहे. हा केवळ विदर्भाचा, माझ्या मतदारसंघाचाच प्रश्न नाही, तर संपूर्ण हा महाराष्ट्राचा विषय आहे. जी मदत दिली, जी घोषणा केली, 31,528 कोटीचं पॅकेज आहे. कसलं पॅकेज आहे अध्यक्ष महोदय? हा मृगजळ आहे. ही फसवी घोषणा आहे. त्यांनी कुणी जरी असता, कोणताही आमच्यासारखा येडावाडा कुणी जरी मुख्यमंत्री या ठिकाणी आला असता तर अशा वेळेस अतिवृष्टी झाली, पुरहानी झाली, ढगफुटी झाली तर NDRFचे आणि SDRFच्या गाईडलाईन्स त्या लागू करतो. मग माननीय मुख्यमंत्री हे महाराष्ट्रातले अत्यंत हुशार आणि विद्वान मुख्यमंत्री असताना त्यांनी वेगळं असं काय दिलं? NDRF SDRFचे 8,500 हाच त्यांनी निधी दिलेला आहे. दुसरं, या सरकारने जानेवारी 2024 मध्ये 8,500 ऐवजी 13,500चा निर्णय घेतला होता. तो 25 मध्ये फिरवला, पुन्हा 8,500 केला. काय कारण आहे? आणि तुम्ही म्हणता शेतकऱ्याची कैवारी आहे, तर मग हा निर्णय का फिरवलेला आहे? दुसरं, विहिरीचा जो काही घोषणा झाली, विहिरीला 30,000 देऊ प्रत्येक विहिरीला, दिली का घोषणा? नंतर वाचलं की ही नरेगामध्ये द्यायचं. आता नरेगाची योजना साऱ्या महाराष्ट्राला माहिती आहे. केंद्र सरकारचं कुशल आणि अकुशल याच्यामध्ये ही योजना तशी दडपून जाणार आहे. 47,000ची घोषणा झाली, 47,000 सुद्धा त्या NDRF मध्येच आहे. 47,000 अध्यक्ष महोदय, ज्या ज्या शेतकऱ्यांच्या शेती वाहून गेलेली आहे ती नदीकाठच्या जमिनी आहेत. प्रवाह बदललेत, प्रवाह बदलून त्या अख्ख्या जमिनी होत्याच्या नव्हत्या झालेल्या आहेत आणि म्हणून ती जमीनच गेलेली आहे. आणि त्या जमिनीला नुकसान भरपाई आपण किती देतो? 47,000 रुपये. या 47,000मध्ये होणार आहे का? त्याच्यावर आपण सांगितलं आता की नरेगा मार्फत आम्ही 3 लाख देऊ. अध्यक्ष महोदय, ज्याची जमीनच गेली आहे, उपजाऊ जमीन आहे, काळीशार जमीन आहे, त्याला नरेगाची येईल तेव्हा येईल, पण या 3 लाखांना आणि 3.5 लाखांना होणार नाही. म्हणून या ज्या काही गाळ आलेल्या जमिनी, खरडून गेलेल्या जमिनी आहे, त्याची जी नुकसान भरपाई, त्या शेतीची किंमतच, कारण ही शेती कधी तयार होईल, वहिवाटीला येईल, सांगता येत नाही. आणि म्हणून त्या शेतीची जी किंमत आहे, मूळ किंमत आहे, ती 40 लाख 50 लाख अशा प्रकारची ती एकरी त्या जमिनीची किंमत आहे. तशी तेवढी जरी देता आली नाही तरी मानवी भूमिकेतून याचा विचार करावा आणि अशा प्रकारची जी काही मदत आहे त्यामध्ये देण्यात यावी. अध्यक्ष महोदय, या अतिवृष्टीमुळे जे काही सार्वजनिक बांधकाम असतील, बाकीचे रस्त्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे, सगळीकडे उद्ध्वस्त झालेलं आहे आणि म्हणून सार्वजनिक बांधकाम विभागाचे काही FDRचे प्रस्ताव शासनाकडे गेलेले आहेत. शासनाने त्याला अद्याप मंजुरी दिलेली नाही. माझ्या माहितीप्रमाणे जेव्हा केंद्र शासनाचे निधी येतील त्यानंतरच याचा काही विचार करण्यात येईल. हे अत्यंत चुकीचं आहे आणि म्हणून जे काही पूल आज वाहून गेले आहेत, रस्ते नादुरुस्त झालेले आहेत, अशा वेळी ही जी वाहतूक व्यवस्था आहे ती अतिशय चांगलं करण्याची गरज आहे. पानंद रस्ते
या विषयावरती मी बोललेलो आहे अध्यक्ष महोदय. पाणंद रस्ते, शेत रस्ते, जोड रस्ते ग्रामीण भागातला हा अत्यंत शेतकऱ्यांचा जिव्हाळाचा विषय आहे. आणि म्हणून एकीकडं हायवे झालेत, नॅशनल हायवे झालेत, रोड झालेले आहेत, प्रजिमा झालेले आहेत. हे सगळे रोड कनेक्टिव्हिटी चांगली होते, अभिनंदनाची गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. परंतु शेतकऱ्याच्या जीवनामध्ये महत्त्वाचा जर भाग कोणता असेल तर पाणंद रस्ते आहेत, शेत रस्ते आहेत. शेतीला त्यांच्या 2-3च गोष्टी आहेत. शेतीला माल पाहिजे, जो माल काढला त्याला घरामध्ये आणण्यासाठी रस्ता पाहिजे. आणि म्हणून हा रस्ता देण्यासाठी आता जरी जी काही मातोश्री पाणंद शेत योजना आलेली आहे, त्याचबरोबर बळीराजा पाणंद रस्त्याची योजना आली असली तरी त्याला भरीव तरतूद केली नाही शासनाने. आणि जर भरीव तरतूद केली नाही, ज्या शेतकऱ्यांचे जी काही जमीन जाणार आहे त्यांना मोबदला दिला नाही, तर असे किती जरी वर्ष आपण कुठल्याही योजना आणल्या तरी शेतकऱ्याला जर भूसंपादनासाठी पैसे जोपर्यंत देत नाही तोपर्यंत हा विषय तसाच राहणार आहे. आणि म्हणून या विषयाला शासनाने अक्रॉस पार्टी लाईन सगळ्या विभागाचा विचार न करता प्राधान्यानं ग्रामीण भागातल्या शेत रस्त्यांना निधी द्यावा आणि त्यासाठी हा एक वेगळा विभाग जो आहे त्याला मदत करावी अशी माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्याला जर दुय्यम उत्पन्न स्वरूपाचं जर उत्पन्न दिलं तर शेतकरी आत्महत्या करणार नाहीत. आज जे शेतकऱ्यांची कैवार घेऊन जे काही पॅकेजेस जे देण्यात येतात हे सगळे फोकनाडू पॅकेजेस आहेत. मी जबाबदारीनं बोलतो अध्यक्ष महोदय, हे जे पॅकेजेस आहेत हे काहीच कामाचे नाहीत. शेतकऱ्यांना 2च गोष्टी आपण करा. एक गोष्ट म्हणजे जो शेतकरी माल पिकवतो त्याच्या उत्पादन खर्चावर आधारित त्याच्या मालाला भाव द्या, बस एवढीच मागणी आहे. आता आमच्याकडे सोयाबीन आहे, तूर आहे, कपाशी आहे, हे विदर्भाचा आणि तांदूळ आहे म्हणजे धान आहे, एवढेच ही पिकं या विदर्भामध्ये आहे. मला सांगा, सोयाबीनचं जे काही 5,328 रुपये प्रति क्विंटल हा जो भाव आहे आज तो शेतकऱ्याला मिळतोय का? सोयाबीनचे नाफेडचे खरेदी केंद्र कधी सुरू झाले? आत्ता 15 दिवसापूर्वी. सोयाबीन घरामध्ये कधी आलंय? सप्टेंबरमध्ये. सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर. कोणता असा शेतकरी आहे की त्याच्याकडे हा सगळा माल आहे तो साठवण्याची क्षमता आहे? बरं, क्षमता असेल पण त्याच्याकडे दुसरं उत्पन्नाचं साधन नाहीये ना. आणि म्हणून तो 4,000, 4,500 या दरानं तो खाजगी व्यापाऱ्याला विकतो आणि अशा प्रकारे जो काही अडचणीत आहे आणखी अडचणीत जातो. दुसरं असं तुरीचा जो भाव आहे, तुरीला आज जे काही 7,800 समथिंग यावेळेस नाफेडनं भाव दिलेला आहे. कपाशीला सुद्धा 7,700 आहे नाफेडचा भाव. परंतु हे केंद्र लवकर सुरू होत नाही आणि दरम्यानच्या काळामध्ये लवकर सुरू न हो झाल्यामुळं हे खाजगी व्यापाऱ्याला जातात. दुसरं, या सगळ्यांची आयात सुरू झालेली आहे. आता कपाशीला भाव जास्त मिळू शकतो, तुरीला भाव जास्त मिळू शकतो, पण केंद्र शासनाने यांचं जे काय आयात शुल्क आहे ते उठवलेलं आहे आणि त्याच्यामुळे येणारा जो माल आहे तो अतिरिक्त होत असल्यामुळं पुन्हा अडचणीत आहे. म्हणून शेतकऱ्याच्या जीवनामध्ये शेतमालाला भाव दिला, किंबहुना सरकारने नाफेडनी जे काही हमी भाव दिलाय त्याच्या पलीकडे जाऊन 1,000 रुपये आमच्या वडेट्टीवार साहेबांनी जी मागणी केली त्याच मागणीचा पुनरुच्चार मी असा करतो की सोयाबीनला, कपाशीला, तुरीला आपण नाफेड जे काही हमी भाव देतं त्याच्या पलीकडे जाऊन 1,000 रुपये जर आपण दिलं तर शेतकऱ्यांना कर्जमाफीची वेळ येणार नाही. कर्जमाफीची वेळ कशामुळे येते? कारण त्याचं जो काही उत्पादन खर्च आहे, मिळणारं उत्पन्न होत नाही, म्हणून तो अडचणीत येतो, कर्जाचा डोंगर साचतो आणि तो कर्जबाजारी होतो. आणि मग आमच्या सगळ्या लोकांकडे, नेत्यांकडे मंडळी येतात आणि नाविलाजानं आम्हाला कर्जमाफीची मागणी करावी लागते. तुम्ही आम्हाला फक्त एकच काम करा, एकच काम या शासनाने करावं, शेतीला आधारित जो काही त्याच्यावर जे काही उत्पादन खर्च आहे त्याला फक्त भाव द्या. आमची दुसरी कोणतीही मागणी नाही. ती मागणी सरकार करणार आहे का? मग देवाभाऊ विदर्भाचे नाही आहेत का? त्यांना हे विषय समजत नाही का? का येरे माझ्या मागल्या त्याप्रमाणे चालू आहे? आणि मग कोणता विकास? कशाचा विकास? पांढर रस्ते नाहीत, शेत रस्ते नाहीत. जे पाठीमागं जलजीवन योजना आपण हाती घेतल्या त्या जलजीवन योजना ज्या आहे याच्यासारखा भ्रष्टाचार एखाद्या विभागाचा महाराष्ट्रात असू शकत नाही. जे काही सार्वजनिक बांधकाम विभाग आहे, जलसंधारण विभाग आहे आणि हा मी जाहीर आरोप करतो हे काही पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभाग आहे, हे महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचाराचे केंद्र असलेले हे विभाग आहे. 2022-23 मध्ये यांचं बजेट किती या विभागाचं आणि यांनी प्रशासकीय मान्यता काढल्या किती, टेंडर किती आहे, याला जबाबदार कोण आहे? जर आजही यांचं जर बजेट 2,200 असेल, मामा भरणे मामा,
बजेटच्या 1.5 पट 2 पट तुम्ही प्रशासकीय मान्यता द्या. प्रत्यक्षात तुम्ही मान्यता किती दिल्या, का दिल्या आणि कसला विकास घेऊन बसले आहेत हे. आणि अशी माणसं वारे माप तुमच्याकडं निधीची तरतूद नाहीये, प्रमाची बंधनं आहेत, असे असताना तुम्ही वारे माप प्रमा दिले आहेत. तुम्हाला सांगतो आज 2400 रुपये बजेट असलेल्या या पाणी पुरवठा विभागाचे जे काही टेंडर आहे त्यांची जी कामं झाली आहेत ती 40 हजाराची आहेत आणि 31 हजाराची त्यांची मागणी आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मागण्या कामं केलेल्याची 48 हजारापर्यंत आहे. अशाच या सगळ्या विभागाच्या मागण्या आहेत. याला जबाबदार कोण आहे? खालचा अधिकारी जबाबदार धरायचा का आम्ही? कंत्राटदारांना निधी मिळत नाही, त्यांनी हात वर करून बसलेले आहेत, ते म्हणतात निधी देत नाही, सरकार म्हणते की आमच्याकडे निधी नाही. मग हे केलं कोणी? हे पाप जे आहे महाराष्ट्राचं जे पाप आहे, हे पाप हे केलं कोणी? याला जबाबदार कोण आहे? आणि तुमच्या चष्म्यामध्ये तुम्हाला सगळीकडे आलबेल दिसतंय. अहो आलबेल असतं तर सगळेजण सुखी झाले असते, रस्ते व्यवस्थित झाले असते. आणि म्हणून माझी अशी विनंती आहे की या सगळ्याला पूरक उद्योग म्हणून विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये पूरक शेतीला. अहो अध्यक्ष महोदय, मला फक्त आता 5-7 मिनिटं झाले, बरोबर आहे? मला जरा 10 मिनिटं द्या तुम्ही. मला बोलू द्या. आणि या पक्षाकडून माझं ओपनिंग होतं, साहेबांनी वेळ विनंती की मला बोलू द्या, मीच बोलणार आहे या विषयावरती. ग्रामीण भागातला विषय मला बोलू द्या, कारण सत्तेतली मंडळी बोलू शकत नाही. त्यांच्या मनात काही जरी असलं तरी त्यांना बोलता येणार नाही, बोलणार मीच आहे. त्यांच्या मनातलं सगळ्यांचं नसेल तर तुम्ही सांगा की तुमच्या मनातलं मी बोलत नाही. मला बोलू द्या, मलाच फक्त 5-7 मिनिटं द्या अध्यक्ष महोदय. आणि म्हणून सांगतो की हे जे पॅकेजेस आहेत, पुन्हा उच्चार करतो, हे फोकनाडू पॅकेज देणं बंद करा आणि शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये शाश्वत स्वरूपाचं जे काही त्याच्यामध्ये बदल घडेल अशा प्रकारचे त्याच्यामध्ये उपाययोजना करा. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची उपाययोजना ती आहे दूध व्यवसायाला चालना देणे. मी कन्व्हिन्स्ड आहे, मी स्वतः या धंद्यामध्ये काम केलेलं आहे, प्रयत्न केलाय. विदर्भातला माणूस म्हणून आम्ही सुद्धा व्यवसाय चालवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अध्यक्ष महोदय, शेती ही पूरक उद्योग. शेतीमध्ये मातीमध्ये, शेणामध्ये, मुतामध्ये हात घालण्याची सवय शेतकऱ्याला आहे. त्याला जर का 4 दुधाळ गाय जनावरं दिले आपण आणि त्याचं जे दूध आहे ते जर दूध मदर डेअरीने घेतलं आणि त्याचा जर व्यवहार जर झाला तर शेतकऱ्याच्या घरामध्ये 8-8, 10-10 दिवसानं उत्पन्न मिळेल. आज काय होतं की विदर्भातल्या शेतकऱ्याकडे सोयाबीन किंवा जे कॅश क्रॉप आहे ते 3-4 महिन्यानं येतं, त्यामुळे त्याच्याकडे खर्चायला पैसा नसतो आणि तो आत्महत्या करतो. आत्महत्या होण्याचं कारण शेतीला उत्पन्न नसणे आणि कॅश क्रॉपचं जे किंमत आहे ते कमी येणं आहे. आणि म्हणून मदर डेअरीचा जो काही उपक्रम महाराष्ट्र शासनामध्ये नितीन राऊत मंत्री होते त्यावेळेस त्यांनी आनंदला जाऊन करार केला आणि विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये आज मदर डेअरी या ठिकाणी आलेली आहे. परंतु मदर डेअरीचं जे काम चाललेलं आहे चांगलं काम आहे ते, परंतु ते काम अतिशय संथ गतीनं चालू आहे. आणि म्हणून त्याला पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय खात्यानं भरीव मदत करण्याची गरज आहे. जर प्रत्येक शेतकऱ्याच्या खुट्यावरती 2 किंवा 4 गायी जर आल्या तर मकरंद आबा तुम्ही सांगा आम्हाला की हे दुखणं कमी होईल की नाही. पश्चिम महाराष्ट्र विकसित आहे याचं कारण त्या ठिकाणी ऊस आहे म्हणून नाही, तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये ऊसाबरोबर दुग्ध व्यवसाय अतिशय सक्षमपणानं पोचल्या गेलेला आहे. विदर्भामध्ये आणि मराठवाड्यामध्ये या दुग्ध व्यवसायाची गरज आहे. शासनाने याच्यावरती उपाययोजना करण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, विदर्भामध्ये समृद्धी महामार्ग झाला. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांचं जाहीर अभिनंदन करतो की विदर्भाच्या या नेत्यानं, माननीय मुख्यमंत्री महोदय मागच्या वेळेस 5 वर्ष मुख्यमंत्री होते, मागच्या टर्म मध्ये सुद्धा 2.5 वर्ष उपमुख्यमंत्री होते आणि आता 1 वर्ष म्हणजे 6 वर्ष मुख्यमंत्री आणि 2.5 वर्ष उपमुख्यमंत्री राहिलेले आदरणीय देवभाऊ यांनी अतिशय चांगलं काम केलं. ते म्हणजे समृद्धी महामार्ग. समृद्धी महामार्गानं विदर्भ आणि उर्वरित महाराष्ट्राची जी कनेक्टिव्हिटी ती साधलेली आहे. परंतु केवळ समृद्धी महामार्ग झाला म्हणजे देवभावांनी शांत राहण्याची आवश्यकता नाही. कारण शेती, रस्ते, सिंचन, कृषी क्षेत्र, या पानंद रस्ते, शेत रस्ते या सगळ्याचा जो अनुशेष आहे. मला 5 मिनिटं द्या ना आणखी. नाही 5च मिनिटं. 17 मिनिटं झाली. अहो 5 मिनिटं ना फक्त. किती? 17 मिनिटं झाली. 5 मिनिटं, फक्त 5 मिनिटं द्या. बरेच विषय 2 मिनिटांमध्ये पूर्ण करा. 2 मिनिटं मला कन्क्लूड करू द्या 3 मिनिटांमध्ये. आणि म्हणून हा जो अनुशेष आहे अध्यक्ष महोदय, जो विदर्भ कराराच्या वेळी झालेला होता 1957 या दिवशी जो काही करार झाला त्यावेळेस विदर्भावरती विशेषतः प्राधान्यानं लक्ष देण्यात येईल अशा प्रकारची ती हमी होती. माननीय मुख्यमंत्री महोदय याच्यामध्ये निश्चितपणानं लक्ष घालतील. सगळ्यात महत्त्वाचं, आज रोजी जो काही कर्ज चढलेलं आहे
ते कर्ज शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरून उतरवण्याची खूप गरज आहे. आज रोजी जी काही स्टंटबाजी आणि चर्चा आम्ही ऐकतो पेपरमधून, समाज माध्यमामधून, कोणीतरी आंदोलन करतं, त्या आंदोलकांना तिकडे बोलावण्यात येतं शासनाकडे आणि तिथे ठरतं की 30 जून नंतर निर्णय घेण्यात येईल. मग हे काय प्रकार आहे? 30 जून नंतर निर्णय घ्यायचा असेल तर मग त्यांच्या बैठका आणि आंदोलनाचं फार्स कशासाठी? आणि म्हणून जसं माननीय उद्धव साहेबांनी 2019 मध्ये आल्या सरकार आल्यानंतर कोणीही न मागणी करता जी काही सरसकट शेतकऱ्यांची 2 लाखापर्यंत कर्जमाफी केलेली आहे तशीच कर्जमाफी करावी. कारण आता ते काही 2017च्या योजनेच्या अनुषंगानं तो आयकर उत्पादन करता आहे का, त्याच्या घरामध्ये काही ट्रॅक्टर आहे का वगैरे ज्या कंडिशन्स न ठेवता सरसकट कर्जमाफी करण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, मला बोलण्यासारखं खूप आहे परंतु तुम्ही आता मला वेळ 1 मिनिट फक्त. मागासवर्गीयांच्या पदोन्नती संदर्भात विषय प्रलंबित आहे. दादर रेल्वे स्टेशनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्याची मागणी आहे. याचबरोबर आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे प्रणीत आदिवासी कोळी महादेव, डोंगर कोळी, कोळी मल्हार, टोकरी कोळी, कोळी ढोर इत्यादी जमातीला 1950च्या अनुषंगाने OTSP मध्ये ह्या ज्या जमाती बांधव आहेत त्यांना TSP क्षेत्राप्रमाणे त्यांची मागणी आहे. अध्यक्ष महोदय, उच्च शिक्षणाला उच्च शिक्षण आणि शालेय शिक्षण मध्ये जे काय मान्यता देण्यात येतात शाळांना त्या कायमस्वरूपी आहेत. अध्यक्ष महोदय, आता कायमस्वरूपी कशाला? ज्या काही शाळा, कॉलेज, महाविद्यालय आहेत आता पॉप्युलेशनचा रेट कमी झालेला आहे. आता जी काही जनगणनेचा रेट, फक्त 2 मिनिटं, जनगणना कमी झालेली आहे. त्यामुळे उठसूट महाविद्यालय दिलेच पाहिजे, शाळा दिलेच पाहिजे. याला जरा आवर घाला. ज्या शाळा चांगल्या आहेत त्या चालू द्या. जे बोगस शाळा, जे बोगस महाविद्यालय त्यांना बंद करा. दुसरं असं, 1 मिनिट, दुसरं असं, हा कायम विनाअनुदान हा शब्द प्रयोग रद्द करा. जे कायम अनुदानावरती आलेले महाविद्यालय, शाळा असतील आणि ज्यांनी भौतिक सोयी सुविधा आणि टीचिंग क्वालिटी जर चांगली असेल तर त्या सगळ्यांना एकजात आता विना अनुदानित करण्याची आवश्यकता आहे. आणि एक शेवटचा सदस्य मुद्दा आहे. अध्यक्ष महोदय, मी एवढं सांगतो की महाराष्ट्रामध्ये आज जे काही मला बोलायचं होतं की बलात्कार होतात, मुलीवरती अत्याचार होतात. दुसरं असं की आता नांदेडमधली त्या जो काही मुलगा आहे त्याला ऑनर किलिंग मध्ये त्याला मारण्यात आलेला आहे. तो दलित समाजाचा युवक आहे. ह्या ज्या घटना घडतात त्या उगीच घडत नाही. राजकारणामध्ये आज आपण या ठिकाणी अशा स्वरूपात चर्चा करतो की केवळ राजकारणाची आणि सत्तेच्या संदर्भात नाही करत आहे. तर या ठिकाणी कन्क्लूड करतो. या ठिकाणी राजकारणामध्ये आपण कोणते पायंडे घालतो, कोणत्या प्रकारचं वातावरण निर्माण करतो यावरून समाजकारण सुद्धा चालू असतं. समाजात घडलेल्या घटना त्याची केवळ चर्चा करायची नाही तर आपण सुद्धा आदर्श या ठिकाणी द्यायचा असतो. गेल्या काही 1.5 वर्षामध्ये गेल्या काही 3-3.5 वर्षामध्ये महाराष्ट्राचं राजकारण, समाजकारण ज्या पद्धतीनं खराब झालेलं आहे त्याला पुन्हा एकदा लाईनवरती आणण्याची गरज आहे. महाराष्ट्राची संस्कृती छत्रपती शिवाजी, अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राची संस्कृती छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर आणि संतांच्या चळवळीवर आधारित आहे. आणि म्हणून ही संस्कृती, नीती, रियती आणि नियतीवर आधारित असलेलं राजकारण या पूर्ण करा म्हणू देणार आहोत मी आता. अध्यक्ष महोदय, तुम्ही एवढी कंजूसी का करता मला काय समजत नाही. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी अंतिम आठवडा प्रस्तावावर बोला 1 मिनिट घ्या त्यांचं, 1 मिनिट घ्या. शेवट करतो. तुम्हाला सगळ्यांना वाटत असेल की आता फार चांगलं आहे जे वक्ते बोलले की तुम्ही कसे निवडून आले आम्हाला माहिती आहे आणि आता सगळ्यांचं जनमानस काय ते सगळं समजून घ्या. कुछ 1-2 सालों की खामोशी है, कुछ 1-2 सालों की खामोशी है, फिर शोर आएगा. आज तुम्हारा वक्त है, कल हमारा दौर आएगा. बस एवढंच मी बोलतो, संपवितो. धन्यवाद अध्यक्ष महोदय. या ठिकाणी अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलण्यासाठी मी उभा आहे. आज या ठिकाणी 1 मिनिट निवेदन आहे. माननीय मंत्री नीलम नारायणजी राणे. विषय आहे महाराष्ट्र विधानसभा नियम 47 अन्वय करावयाचे निवेदन. महोदय, महाराष्ट्र विधानसभा मी बोलणार.
माझं काम हलकं नका करू. अध्यक्ष महोदय, दिनांक 12/5/2023 रोजीच्या शासन निर्णय स्थगिती देण्याबाबत भूजलाशय मत्स्य व्यवसाय सहकारी संस्था संघ याची नोंदणी निकषाच्या अनुषंगाने दिनांक 3/7/2019 अन्वये सुधारित शासन निर्णय निर्गमित करण्यात आला होता. तथापि सदर शासन निर्णयातील त्रुटी दूर करून शासनाने निर्माण केलेल्या जलाशयातून मत्स्य व्यवसायाच्या माध्यमातून दुर्बल घटकांना संधी देऊन त्यांना मुख्य प्रवाहात सामील करून घेण्यासोबत आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून तलाव जलाशयाची उत्पादन क्षमता वाढवण्याच्या दृष्टीने दिनांक 12/5/2023 रोजी सुधारित शासन निर्णय निर्गमित करण्यात आला होता. तथापि भूजलाशय मत्स्य व्यवसाय सहकारी संस्था व संघ यांनी दिनांक 12/5/2023 रोजी शासन निर्णय स्थगिती देण्याची विनंती केली आहे. त्या अनुषंगाने मी सभागृहाच्या निदर्शनात आणून देतो की भूजलाशय मत्स्य व्यवसाय सहकारी संस्था व संघ यांनी केलेल्या विनंती विचारात घेऊन भूजलाशय मत्स्य व्यवसाय सहकारी संस्था प्राथमिक मच्छीमार विविध कार्यकारी सहकारी संस्था जलाशयावर निर्माण करायचा संघ व भूजलाशय जिल्हा मच्छीमार संघ नोंदणीसाठी दिनांक 13/5/2023 रोजीचा सुधारित निकषास दिनांक 12/12/2025 रोजीच्या शासन निर्णयात स्थगिती देण्यात आली आहे. धन्यवाद. माननीय सदस्य विलासजी बुमरे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलण्यासाठी मी उभा आहे आणि या ठिकाणी अंतिम आठवडा प्रस्ताव या ठिकाणी आमचे सहकारी कैलास भाऊ घाडगे यांनी देखील या महायुती सरकारचं अभिनंदन केलं पाहिजे, कारण की हे सरकार अतिशय चांगलं काम या राज्यामध्ये करतात. पण विरोधकाचं विरोध करणं हे काम आहे, ती त्यांची भूमिका त्या ठिकाणी बजावतात. पण या ठिकाणी आपण जर बघितलं, शेतकरी हा राजा आहे आणि या राजाच्या सन्मानासाठी त्याच्या समृद्धीसाठी हे सरकार कटिबद्ध आहे. आज या ठिकाणी आपण या राज्यामध्ये प्रधानमंत्री ग्राम सडक योजना अंतर्गत 2024-25च्या कालावधीमध्ये 6,498 किलोमीटर लांबीचे 1,009 रस्ते आणि जवळपास 223 पुलाचे कामे या ठिकाणी मंजूर केले. त्या ठिकाणी 3,057 किलोमीटर रस्ते हे पूर्ण झालेले. तसेच मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमार्फत सन 2024 आणि 2025 या कालावधीमध्ये जवळपास 23,000 किलोमीटर रस्त्याची तर्जुनी करण्याचे उद्दिष्ट या सरकारचे आहे आणि सिमेंट काँक्रीट रस्ते त्या ठिकाणी केले जाणार आहे. आज आपण जर बघितले या राज्यात या ठिकाणी ग्रामीण भागात अनेक दळणवळणाचे रस्ते असतील, ते सुधारण्याचे काम हे सरकारने केलेले आहे. त्यामुळे शेतकरी असेल, व्यापाराच्या दृष्टिकोनातून असेल, आरोग्याच्या दृष्टिकोनातून असेल, शिक्षणाच्या दृष्टिकोनातून असेल, या ठिकाणी अर्थव्यवस्थापनेला त्या ठिकाणी चालना मिळाली. आज या ठिकाणी शेतकऱ्याला या रस्त्याच्या माध्यमातून बाजारपेठा ह्या लवकरात लवकर उपलब्ध त्या ठिकाणी होतात. त्यामुळे या ग्रामीण भागातलं त्या ठिकाणी रोजगाराची संधी वाढलेली आहे. आज आपण बघतो ग्रामीण विकास महत्त्वपूर्ण भूमिका हे सरकार या ठिकाणी बजावत आहे. मी सरकारचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करेन. आज माझ्या मतदारसंघातील राज्य महामार्ग 215 पिंपरी करमाड रस्त्यावरील पिंपराच्या गावाजवळील मोठा पूल, त्यानंतर 61 वरील पैठण पाचोड रस्त्यावरील दावरवडी गावाजवळील मोठा पूल आणि राज्य मार्ग 26 पैठण ते शहागड या रस्त्यावरील नवगाव ते हिरडपूर गावाजवळील पूल, या पुलाचे आयुष्यमान 50 वर्षापेक्षा जास्त झाले असून सदरील पुलं धोकादायक झालेले हे देखील आपल्याला नव्याने मंजूर करण्याची त्या ठिकाणी आवश्यकता आहे, कारण की त्या ठिकाणी जीवितहानी देखील त्या ठिकाणी होऊ शकते. आज या ठिकाणी आपण बघितलं असेल, या सरकारने समृद्धी महामार्ग असेल, मेट्रो असेल, अतिशय चांगले उपक्रम त्या ठिकाणी राबवण्याचे काम केले. या ठिकाणी जलजीवन मिशन योजना असेल, या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी ठरवलं होतं
हर घर जल हर घर नळ या योजना राज्य सरकारने प्रभावीपणे त्या ठिकाणी राबवलेली आहे. जल जीवन मिशन योजनेअंतर्गत प्रत्येक गावात पाणी पुरवठा योजना या करण्यात आलेल्या आहे. पण या ठिकाणी काही तत्कालीन अधिकाऱ्याच्या चुकामुळं काही योजना अपूर्ण आहे. तर त्या ठिकाणी अजित वाघमारे नावाचे एक कार्यकारी अभियंता आहे, त्याच्यावर देखील त्या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे. ज्या योजना शासन प्रभावीपणे राबवत आहेत पण तत्कालीन अधिकाऱ्याच्या चुकीमुळं या योजना जर अपूर्ण असतील त्या ठिकाणी त्यांच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे. या ठिकाणी आपण बघितलं असाल अनेक वेळेस बोललं जायचं मराठवाडा हा मागासलेला आहे, पण या सरकारने केंद्र सरकार असेल महायुती सरकार असेल या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील आणि उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब असतील. बिडकीनमध्ये TMIC अनेक कंपनीची त्या ठिकाणी गुंतवणूक झाली आहे. मराठवाड्यातल्या तरुणांना पूर्वी मुंबई असेल पुणे असेल या ठिकाणी नोकरीसाठी जावं लागत होतं, पण मराठवाड्यातल्या माझ्या तरुणांना बिडकीन TMIC मध्ये ही रोजगाराची संधी या सरकारने उपलब्ध करून दिली. त्याबद्दल मी सरकारचे या ठिकाणी मनापासून अभिनंदन करेन. या ठिकाणी आपण बघितलं असेल सामाजिक न्यायाच्या वसतिगृह पैठण शहरामध्ये मंजूर करायचे होते आणि त्या ठिकाणी आम्हाला जागा नव्हती. पुनर्वसन विभागाची जागा होती. त्या ठिकाणी मदत पुनर्वसन मंत्री मकरंद आबा पाटील यांच्याकडे आम्ही मागणी केली का आम्हाला वसतिगृहासाठी जागा मिळाली पाहिजे. आबांनी तात्काळ त्या ठिकाणी 4 एकर जमीन ही सामाजिक न्यायाच्या वसतिगृहासाठी 4 एकर जागा उपलब्ध करून दिली. मी मनापासून माझ्या मतदारसंघाच्या वतीनं मकरंद आबा पाटील यांचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त कराल आणि अभिनंदन कराल. कारण की या ठिकाणी आपल्याला कल्पना आहे या राज्यावरती आसमानी संकट आलं होतं, जी अतिवृष्टी झाली होती. या अतिवृष्टीमध्ये गावाची गावं असतील, रस्ते असतील, जनावरं असतील त्या ठिकाणी किती बाधित झाले याची आपल्याला कल्पना आहे. त्या ठिकाणी मदत पुनर्वसन विभागाने राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, मदत पुनर्वसन मंत्री मकरंद आबा असतील यांनी थेट बांधावर जाऊन शेतकऱ्याला मदत करण्याचं काम ह्या सरकारने केलेले. त्या ठिकाणी 31,628 कोटीची ही मदत जाहीर केली आणि मदत देखील मिळायला सुरू झालेली आहे. पण त्या ठिकाणी अजून जे लोक वंचित राहिले असतील आबा त्या लोकांना देखील तात्काळ मदत मिळावी ही विनंती राहील. कारण मी अनेक मंत्री बघितले पण आमच्या मराठवाड्याचा छत्रपती संभाजीनगरचे विभागीय आयुक्त जे यांच्याकडून प्रस्ताव तात्काळ दाखल झाला नव्हता. तर ज्यावेळेस मी आबाच्या कॅबिनला गेलो तर आबांनी विभागीय आयुक्ताला त्या ठिकाणी म्हणजे फोन करून सांगितलं का मराठवाड्याचा प्रस्ताव तुम्ही अजून का दाखल नाही केला, असे मंत्री असले पाहिजे. म्हणून मी या मंत्र्यांचा मला सार्थ अभिमान आहे. मी आबाचे मनापासून या ठिकाणी अभिनंदन करेन. आज आपण या ठिकाणी बघतो या राज्यामध्ये मेट्रो असेल, या राज्याच्या दृष्टिकोनातून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांचं असेल, माझ्या तरुण वर्गासाठी हे सरकार अतिशय काम चांगलं करते. या ठिकाणी आपण कापसाला या ठिकाणी जो भाव दिलेला आहे 8,100 या ठिकाणी आज आपण अतिवृष्टी जर बघितली त्या ठिकाणी मराठवाड्यात कापसाचं आतोनात नुकसान त्या ठिकाणी झालेले. ज्यावेळेस CCIच्या ठिकाणी आपण कापूस घेऊन जातो त्यात माउचर असतं, ग्रेडर तो कापूस रिजेक्ट करतो. जर व्यापाऱ्याकडे गेलं तर 6,000 असेल 7,000 असेल या भावाने ते खरेदी करतात. तर कापसाला देखील या ठिकाणी हमी भाव वाढवण्याची गरज आहे. ही देखील अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून सरकारला माझी विनंती आहे. या ठिकाणी दुसरा विषय माझा शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून जवळपास या सरकारने सौर पंप कृषी पंपाची योजना आणली. त्याचा निश्चित या माझ्या शेतकऱ्याला फायदा झाला. पण ज्या ठिकाणी माझ्या मतदारसंघात नाथ जलाशय त्या ठिकाणी शेतकऱ्यांना पाईपलाईन केलेलं आहे, या ठिकाणी बांधवरून पाईपलाईन केलेलं आहे, खेळा प्रकल्प आहे त्या ठिकाणी पाईपलाईन केलेलं आहे. जवळपास 7-8 किलोमीटर ह्या पाईपलाईन आहे. तर या सौर कृषी पंपावरती त्या ठिकाणी पाणी चालत नाही. तर या ठिकाणी या शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून जिथं नाथ सागर असेल, बंधारे असतील, केटीवेर असेल, पाट असतील, बंधारे असतील त्या ठिकाणी नवीन कृषी पंपाच्या कनेक्शन हे शेतकऱ्याला मिळाले पाहिजे. ही देखील माझी या ठिकाणी मागणी आहे. आज आपण या ठिकाणी बघतो या ठिकाणी कर्जमाफी विरोधकांनी सांगितलं अंतिम आठवड्यात कर्जमाफी हे सरकार करणार पण अजून माफी केली नाही. पण या ठिकाणी निश्चित
सरकारने घोषणा केलेली कर्जमाफी ही योग्य वेळ करू, पण आपल्या माध्यमातून माझी देखील विनंती आहे की ही कर्जमाफी लवकर झाली पाहिजे आणि या अंतिम आठवड्यात आपण बोलण्याची संधी दिली त्याबद्दल अध्यक्ष महोदय आपल्या मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. माननीय सदस्य अभिजित पाटील. त्यांचे नाही दिसतात ना. राजू खरे नाही आहेत लिहिले, नाव नाही लिहिले. माननीय सदस्य जयंत पाटील साहेब, रोहितजी पाटील, नारायणजी पाटील. नेक्स्ट यू. विजय. माननीय सदस्य विजयसिंह पंडित. अध्यक्ष महोदय, मी आज या ठिकाणी या अंतिम आठवड्याच्या प्रस्तावावर इथं बोलण्यासाठी उभा आहे. या प्रस्तावामध्ये जे काही मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणावर सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये अतिवृष्टी त्या ठिकाणी झाली आणि अतिवृष्टीच्या नंतर सरकारनं अतिशय सकारात्मक अशी भूमिका त्या ठिकाणी घेतली. 31,628 कोटी रुपयांचं ऐतिहासिक असं मदत पॅकेज जाहीर करून शेतकऱ्याला आधार आणि दिलासा देण्याचं काम अध्यक्ष महोदय ऐन दीपावलीच्या दिवाळीच्या तोंडावर या महायुती सरकारनं केलंय. त्याच्यामुळं मी राज्याचे कार्यक्षम मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि राज्याचे अर्थमंत्री आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं सगळ्याचं मी आभार मानल. कारण या पॅकेजमध्ये भरघोस अशी मदत त्या ठिकाणी कोरडवाहू पीक असेल, बागायती असेल, बहुवार्षिक पीक असेल, त्याबरोबरच रब्बी हंगामासाठी 10,000 रुपयाची त्या ठिकाणी मदत या सरकारने केलेली आहे. बाकी मोठं नुकसान जे कधीही भरून येऊ शकत नाही अशा पद्धतीचं आमच्या मराठवाड्यामध्ये आणि माझ्या मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांचं झालंय. जनावरं वाहून गेली, त्या ठिकाणी घरांची मोठ्या प्रमाणावर पडझड झाली. अशा पद्धतीचे अनेक ठिकाणी आमचा शेतकरी राजा बळीराजा हा खचून गेलेला असताना हे महायुती सरकार त्याच्या पाठीमागे खंबीरपणानं उभा राहिलं. परंतु काही गोष्टीच्या बाबतीत मला इथं त्या ठिकाणी बोललं पाहिजे. माझ्या भागामध्ये, माझ्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी सरकीचं म्हणजे कापसाचं पीक क्षेत्र आहे. गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये 1,40,000 हेक्टरवर कपाशीचं त्या ठिकाणी पीक होतं अध्यक्ष महोदय. आणि सगळ्यात जास्त फटका या कपाशीच्या पिकाला त्या ठिकाणी झाला. SDRF आणि NDRF याच्या निकषाप्रमाणे तर सरकारनं केलं, त्याच्या पुढे जाऊनही मदत त्या ठिकाणी शेतकरी राजाला बळीराजाला केली आहे. कापसाच्या बाबतीत जे काय आहे, बागायती पिकाच्या वर्गवारीसाठी आवश्यक असलेले संपूर्ण निकष हे कापूस पीक पूर्ण करत असतानाही दुर्दैवानं अध्यक्ष महोदय कापसाचे पीक त्या ठिकाणी बागायती पिकामध्ये त्या ठिकाणी समावेश झालेला नसल्यामुळे प्रत्येकच नैसर्गिक आपत्तीच्या वेळी कापूस उत्पादक शेतकऱ्यांना जिरायती क्षेत्राच्या निकषधारी अल्प मदत आणि नुकसान भरपाई शासनाकडून त्या ठिकाणी दिली जाते. यावेळेसही तशाच पद्धतीने झाले. मागच्या ऑक्टोबरमध्ये
मी स्वतः माननीय राज्याचे मुख्यमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांची भेट घेऊन निवेदन अध्यक्ष महोदय दिलं की या कापसाची जे काय आहे वर्गवारी त्या ठिकाणी हंगामी बागायतीमध्ये ही झाली पाहिजे आणि त्यावेळेस ती मागणी जे काय आहे अध्यक्ष महोदय, ती मागणी माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्री अजितदादांनी मान्य केली आणि मंत्रिमंडळामध्ये याबाबत चर्चा त्यावेळेस त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय झाली आणि निर्णय घेण्याचं ठरलं की कापसाची वर्गवारी आपण हंगामी बागायती म्हणून त्या ठिकाणी करायची. परंतु दुर्दैवानं आजपर्यंत त्याच्या बाबतीतला जो GR आहे तो निघू शकला नाही. निर्णय जाहीर झाला पण तो GR निघू शकला नाही. त्याच्यामुळं जी मदत आहे कापूस उत्पादक शेतकऱ्याला त्या ठिकाणी हेक्टरी 8,500 रुपये म्हणजे जिरायतीमध्ये ते पकडलं असले वर्गवारी केलेली असल्या कारणानं हेक्टरी 8,500 रुपयाप्रमाणे मदत मिळाली आहे. माझी या ठिकाणी विनंती असणार आहे की तात्काळ तो GR संदर्भातली कारवाई ही जर का झाली तर तेच आपण हंगामी बागायती म्हणून पकडलं तर अध्यक्ष महोदय तीच मदत 8,500 17,000 त्याला मिळेल आणि तो एक खूप मोठा आधार आणि दिलासा त्या आमच्या बळीराजाला राहील. आपल्या माध्यमातून माझी आग्रहाची मागणी ती एक असेल. दुसरं त्या ठिकाणी माझी मागणी एक असणार आहे, अतिवृष्टीमुळं मराठवाड्यातील संबंध जे काही जलाशय आहेत प्रमुख उपसा सिंचन तलाव आहेत बंधारे आहेत पूर्ण क्षमतेने अध्यक्ष महोदय भरलेले आहेत. जलसाठा हा परिपूर्ण असल्यामुळं या जलाशयामध्ये त्या ठिकाणी मत्स्यबीज तसेच झिंगा बीज संचयन करण्याची योग्य संधी ही उपलब्ध झालेली आहे अध्यक्ष महोदय. मराठवाडा प्रदेश जलसंपन्न असला तरी मत्स्य व्यवसायाच्या दृष्टीने योग्य नियोजन आणि संचयन न झाल्यामुळे स्थानिक मच्छीमार समाज तसेच ग्रामीण अर्थचक्राला अपेक्षित लाभ त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय मिळत नाही. मत्स्य बीज आणि झिंगा संचयन केल्यास ग्रामीण युवकांना रोजगार, स्थानिक सहकारी संस्थांना उत्पन्न तसेच जिल्हानिहाय मत्स्य उत्पादन वाढीस मदत त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय होईल. याशिवाय महाराष्ट्र शासनाने मत्स्य व्यवसायाला शेतीचा दर्जा मत्स्य विकास मंत्री मत्स्य व्यवसाय मंत्री एक कार्यक्षम मंत्री म्हणून त्या ठिकाणी आमचे नितेशजी राणे साहेब यांच्याकडे बघितलं जातं. यांच्या काळामध्येच या मत्स्य शेतीचा दर्जा त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्याच्यामुळं आपल्या माध्यमातून तीही विनंती माझी असणार आहे की मराठवाड्यातील सर्व जलाशयामध्ये नियोजनबद्ध पद्धतीनं मत्स्यबीज व झिंगा संचयन करण्याची कारवाई ही आपण त्या ठिकाणी मत्स्य व्यवसाय मंत्र्याच्या माध्यमातून ती झाली पाहिजे. जिल्हानिहाय मत्स्य विभागाच्या देखरेखीखाली संचयनाची अंमलबजावणी करावी. स्थानिक सहकारी संघ व मत्स्य व्यावसायिकांना प्राधान्य त्यामध्ये द्यावे. पुढील हंगामासाठी संचयन उत्पादनाचे लक्ष त्या ठिकाणी निश्चित अध्यक्ष महोदय झाले पाहिजे. याच्या व्यतिरिक्त अध्यक्ष महोदय मी दुसरा एक महत्वाचा मुद्दा एक बंजारा लमाण समाजाला हैदराबाद गॅजेटियर 1920 नुसार अनुसूचित जाती जमाती ST आरक्षणाच्या बाबत मी महत्वाच्या व निकडीच्या बाबीवर या ठिकाणी या निमित्तानं बोलत आहे. अध्यक्ष मराठवाडा प्रदेश हा सन 1948 पर्यंत निजामशाहीत हैदराबाद राज्याचा भाग होता. अध्यक्ष महोदय त्या काळातील हैदराबाद गॅजेटियर 1920 मध्ये लांबांडा बंजारा सुगळी समाजाचा स्पष्ट उल्लेख अनुसूचित जमाती म्हणून केलेला आहे. अध्यक्ष महोदय बंजारा समाज मराठवाडा विभागामध्ये मोठ्या प्रमाणावर वास्तव्यास आहे. अध्यक्ष महोदय मराठवाडा महाराष्ट्रात सामील झाल्यावर सन 1956 नंतर हा समाजाला
ओबीसी NTC प्रवर्गात समाविष्ट करण्यात आले, परंतु तेलंगणा व आंध्र प्रदेश याच गॅजेटचा आधार घेऊन बंजारा समाजाचा अनुसूचित जाती जमातीचा दर्जा देण्यात आला आहे. अध्यक्ष महोदय, शासन स्तरावर हैदराबाद गॅजेटियर अधिकृतपणे अंमलात आले असल्यामुळे याचा आधार घेऊन मराठवाड्यातील बंजारा लमाण समाजाचा अनुसूचित जमाती ST प्रवर्गाचा लाभ देण्याबाबत योग्य ती कारवाई त्या ठिकाणी झाली पाहिजे, अशा पद्धतीची एक मागणी माझी त्या ठिकाणी असणार आहे. अध्यक्ष महोदय, या व्यतिरिक्त मागील अनेक वर्षापासून राज्यात धनगर समाज बांधवाकडून अनुसूचित जमाती ST प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात आलेली आहे. अध्यक्ष महोदय, यासाठी या समाजाचे शैक्षणिक, सामाजिक व आर्थिक मागासलेपण लक्षात घेता ही मागणी योग्य आहे. धनगर समाजाचा इतिहास, लोकजीवन, परंपरा आदी बाबींचा अभ्यास केल्यास या समाजाचा अनुसूचित जमातीमध्ये समावेश करणे आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, या समाजाचा अनुसूचित जमातीमध्ये समावेश झाल्यास शिक्षण, नोकरी यासह इतर आरक्षणाचे लाभ समाजातील पुढच्या पिढीला मिळून समाजाला उन्नत होण्याचा मार्ग सुकर होणार आहे. अध्यक्ष महोदय, राज्यातील आणि विशेषतः मराठवाड्यातील बीड जिल्ह्यातील आणि गेवराई विधानसभा मतदारसंघातील सकळ धनगर समाज बांधवांनी आग्रही मागणी लक्षात घेता धनगर समाज बांधवांना अनुसूचित जमाती ST प्रवर्गाचा लाभ देण्याची मागणी मी या अंतिम आठवडा प्रस्तावाच्या माध्यमातून या ठिकाणी शासनाकडे करतोय. अध्यक्ष महोदय, धन्यवाद. माननीय सदस्य श्री रवी राणाजी. माननीय अध्यक्ष महोदय, धन्यवाद. मी रवी राणांचा आणि जनक साहेबांचा धन्यवाद देतो की मला पहिली संधी दिली. अंतिम आठवड्या प्रस्ताव बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी आपला आभारी आहे. माननीय अध्यक्ष महोदय, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न आपण नेहमी देवेंजी उभे राहिले की नागपूरला बदनाम करण्याचा प्रयत्न करतो, पण ऑफिशियल जे काही आकडे आहेत त्यात 6% गुन्हेगारी नागपुरातली कमी झाली आहे. हे प्रमाण दिवसेंदिवस 11% कमी होण्याच्या मार्गावर आहे. 581 गुन्हे कमी झालेत आणि खुनाचे जे प्रयत्न आहेत ते 25% कमी झाले आहेत. जवळपास दरोडा, चोरी 100 गुन्हे हे पण कमी झाले आहेत. त्यामुळे कृपया हात जोडून मी या सभागृहातल्या सगळ्या सदस्यांना विनंती करतो की या उपराजधानीला, महाराष्ट्राच्या उपराजधानीला, या ऑरेंज सिटीला आणि आता खूप मोठ्या प्रमाणात गुंतवणूक गडचिरोलीत येते आहे, त्यामुळे अनेक मोठे उद्योजक या नागपुरात येत आहेत. कृपया त्यांना घाबरवू नका आणि या नागपूरवासियांचं, या विदर्भवासियांचं हे करू नका अशी माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, जवळपास 5000 पोलिसांना नागपूर शहरात अनेक वेगवेगळे ट्रेनिंग दिले गेले आहेत. विशेषतः हा जो MD, गुटखा हे जे काही प्रमाण वाढत आहे यासंबंधी मोठ्या प्रमाणात धाडी टाकणे, उचलणे, गुन्हे दाखल करणे, त्यांना शिक्षा कशी मिळेल याची प्रयत्न करणे, याकरता मी गृह विभागाचा धन्यवाद देतो आहे. पण अधिक काम करण्याची गरज आहे. छोट्या छोट्या शाळांसमोर टपऱ्या आहेत, तिथे मोठ्या प्रमाणात ही गुन्हेगारी वाढते आहे. आताच आपण एक मोठा MDचा कारखाना पकडला आहे वर्धा जिल्ह्यात. त्यामुळे या विषयाकडे अधिक लक्ष देण्याची गरज आहे आणि निश्चित गृह विभाग याच्याकडे लक्ष देईल. माननीय देवेंजीच्या नेतृत्वात उत्तम काम होईल असा मला विश्वास आहे. अध्यक्ष महोदय, या विदर्भात अनेक वर्ष अनुशेषाकरता अनेक आमदार भांडले, खपले, पण आज 2014 नंतर विदर्भाची स्थिती मी आपल्याला सांगतोय. माननीय अध्यक्ष महोदय, एकूण खाजगी गुंतवणुकीचा एकूण आढावा जवळपास 1 लाख ते 1,30,000 कोटीपर्यंतची गुंतवणूक झाली आहे. मी तुम्हाला जिल्हाशः सांगतो, मी ही सगळी माहिती आपल्यासमोर आणली आहे. माननीय अध्यक्ष महोदय, जवळपास गडचिरोली जिल्हा 25,000 कोटींपेक्षा जास्त गुंतवणूक. नागपूर जिल्हा बुटीबोरी, MIDC, मिहान, लॉजिस्टिक पार्क, डेटा सेंटर, रेल्वेचे डबा उत्पन्न, औद्योगिक वसाहत जवळपास 50 ते 60,000 कोटीची गुंतवणूक. नुसतं नागपूर म्हणजे विदर्भ नाही आहे. त्यामुळे माननीय अध्यक्ष महोदय, चंद्रपूर जिल्हा वीज आणि सिमेंट उद्योग जवळपास 20,000 कोटींची गुंतवणूक. परिणाम वीज उपलब्धता, जड उद्योगांना आधार व रोजगार निर्मिती मोठ्या प्रमाणात. माननीय अध्यक्ष महोदय, पश्चिम विदर्भ अमरावती जिल्हा रेल्वे व उत्पादन उद्योग, रेल्वे डबे उत्पादन करणे, औद्योगिक युनिट्स व लॉजिस्टिक पार्क गुंतवणूक जवळपास 5,000 कोटींची. अध्यक्ष महोदय, ज्या जिल्ह्यांना प्रचंड अडचण होती असे भंडारा, गोंदिया हे नक्षलवादी जिल्हे होते, तिथे जवळपास 3500 कोटींची गुंतवणूक आहे.
मोठ्या प्रमाणात सिमेंट ग्रेडिंग युनिट्स, वेअर हाऊसिंग आणि सहाय्यक उद्योग. माननीय अध्यक्ष महोदय, वर्धा, यवतमाळ, अकोला, वाशिम सौर ऊर्जा हायब्रिड ऊर्जा प्रकल्प. अध्यक्ष महोदय, वाशिम सारख्या जिल्ह्यात जे मेडिकल इन्स्ट्रुमेंट आहेत ते तयार करण्याचा एक मोठा कारखाना लागतो आहे. MRI, CT स्कॅन अशा सगळ्या मशीन्स आता वाशिममध्ये तयार होणार आहे. त्याकरता मी मान्य देवेंद्रजी आणि मान्य नितीनजींचं अधिक धन्यवाद देतो की या सगळ्या ठिकाणी जवळपास ही सगळी हे होत्या. जवळपास गडचिरोलीत रोजगार 25,000, नागपूर जिल्ह्यात जवळपास 2 लाख, चंद्रपूर जिल्ह्यात 5,000, अमरावती जिल्ह्यात 12,000, भंडारा गोंदियाच्या 11,000, वर्धा, यवतमाळ, अकोला, वाशिममध्ये 9,000 अशा प्रत्यक्ष रोजगार येतात. अध्यक्ष महोदय, मी आपल्यामार्फत माननीय देवेंद्रजींचं, मान्य एकनाथ शिंदे साहेबांचं, मान्य अजितदादांचं आणि उद्योग मंत्री सामंत साहेबांचं धन्यवाद देतो. अध्यक्ष महोदय, आजच मान्य नितीनजींनी या ठिकाणी भेट दिली. सकाळी एक मोठा कार्यक्रम झाला आणि त्यानंतर त्यांनी प्रेस घेतली. जवळपास आपल्या इथे पुणे म्हणजे नुसतं नागपूर विषय नाही, पुणे शहराला 50,000 कोटी रुपये त्यांनी दिले आहेत. त्यातले अनेक वर्क ऑर्डर झाले आहेत. नागपूर शहरात 14,000 कोटी रुपये दिले आहेत. उत्तर महाराष्ट्रात शिरकापूर, उत्तर महाराष्ट्रात खूप सारे पैसे दिले आहेत. माननीय नितीनजींच्या माध्यमातून CRF असेल, वेगवेगळ्या योजना असतील, जवळपास या महाराष्ट्राला 1.5 लाख कोटींचं पुढच्या वर्षभरात कामं सुरू होतील. पुण्याचा रिंग रोड असेल, नागपूरचा एलिव्हेटेड रस्ता असेल, उत्तर महाराष्ट्रातलं काम असेल, मराठवाड्यातले रस्ते असतील, नवीन अटल सेतू ते पुणे नवीन द्रुतगती मार्ग असेल, असे अनेक कामं दिली आहेत. त्याबद्दल मी महाराष्ट्र सरकारतर्फे केंद्रीय मंत्री मान्य नितीन गडकरींजींचं अधिक अभिनंदन करतो आहे. मान्य अध्यक्ष महोदय, फक्त मोठेच कामं नाही, या नागपूर शहरात हे अधिवेशन आहे. या शहरातल्या 4,407 ऐवजी कर्मचाऱ्यांना परमनंट केला आहे. त्या गरीब सफाई कर्मचाऱ्यांना न्याय दिला. त्याबद्दल या सरकारचं, मान्य देवेंद्रजींचं आणि मान्य एकनाथ शिंदे साहेबांचं, अजितदादांचं धन्यवाद देतो. नागपूरला विणकर सूतगिरणी होती. या सूतगिरणीत जवळपास 1124 कर्मचारी काम करायचे. गेल्या 20 वर्षापासनं म्हणजे माननीय सतीश चतुर्वेदी जेव्हा वस्त्रोद्योग मंत्री होते तेव्हापासूनची मागणी होती. ती सूतगिरणी बंद आली, त्याची जमीन विकली, तिथल्या कर्मचाऱ्यांना अन्याय झाला होता. तो अन्याय या सरकारने दूर केला. 50 कोटी रुपये त्या कर्मचाऱ्यांना मंजूर केले आणि त्याची त्यांनी तरतूद पण केली. त्याबद्दल मी या सरकारचा धन्यवाद देतो. हातमाग मंडळातील 195 कर्मचारी होते. त्यांचं 6व्या वेतन आयोगाची थकबाकी गेल्या 9 वर्षाची होती. 70, 80 वर्षाचं त्यांचं वय झालं. या सरकारने सावकारे साहेबांनी विशेषतः इनिशिएटिव्ह घेऊन संजूभाऊ सावकार यांनी 12 कोटी रुपये या पुरवणी मागण्यात त्यांना दिल्या. त्याबद्दल मी या सरकारचा धन्यवाद देतो. एक सगळ्यात महत्त्वाचा विषय नागपूर शहरातला, विदर्भातला हलबी समाजाचा. आजच माननीय मुख्यमंत्री साहेबांनी यांची बैठक घेतली आहे. 3 प्रमुख मागण्या. एक तर त्यांची शिफारस, दुसरी मागणी अनुसूचित जमाती, विभक्त जमाती, भटक्या जमाती व इतर मागासवर्गीय, विशेष मागासवर्गीय जातीचे प्रमाणपत्र देणे आणि त्याची पडताळणी करणे. 2001 महाराष्ट्र अधिनियम क्रमांक 23 मधील कलम 7 अन्वये 1 यामध्ये प्रारंभपूर्वी हा शब्द वगळण्यात येऊन त्याबद्दल सुधारणा करण्याची त्यांची मागणी आहे. त्यांचं उपोषण सुरू आहे. सरकार याच्याकडे पॉझिटिव्ह नजरेने बघते आहे. त्याबद्दल मी या सरकारचा धन्यवाद देतो. नंबर 2, हलबी समाजातील एकूण देण्यात आलेल्या ऐतिहासिक पुरावे वस्तुस्थितीनुसार दिनांक 1 मे 1960 ते जुलै 1977 क्षेत्रबंधन रद्द झाल्यापासूनचे शालेय व महसूल पुरावे ग्राह्य धरून जात प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र देण्यात यावे. तसेच 31 जुलै 1981च्या शासन निर्णय लागू करण्यात यावा. याबाबतीतही महाराष्ट्र सरकार पॉझिटिव्ह आहे. त्याबद्दल मी सरकारचा धन्यवाद देतो. माननीय अध्यक्ष महोदय, या सरकारने विशेष कार्यक्रम केले. एकच मिनिट माननीय अध्यक्ष महोदय, काही मागण्या आपल्या मार्फत या सरकारच्या मागे मला करायच्या आहेत. नागपूर काटोल 9 किलोमीटरचं सेक्शन आहे. नागपूर जाम बायपास 6 लेनचं सेक्शन आहे. तळोदा यवन रावेन 14 करोडचं काम आहे. यावर्षी CRF मधून जवळपास हे सगळे प्रस्ताव सरकारने मंजूर करावे अशी माझी विनंती आहे. माननीय अध्यक्ष महोदय, एकच मिनिट, शेवटचा मिनिट घेतो. आपण या शहरात आहोत. या शहरात 2 संस्था आहेत, NIT आणि NMC. आता तिसरी आली NMRDA.
या तिन्ही संस्थांच्या माध्यमातून विकासाचं काम चालतं. या तिन्ही संस्थांचं मिळून जवळपास 70,000 प्लॉट हे लीजवर देण्यात आले आहेत. या 70,000 प्लॉटमध्ये गोरगरीब मध्यमवर्गीय जनता राहते. माननीय मुख्यमंत्र्यांकडे एकनाथ शिंदे साहेबांकडे आम्ही सगळी हे केली, आम्ही तो पाठपुरावा केला. नजूलच्या धर्तीवर महसूल विभागाने नजूलचा GR काढला, त्याबद्दल मी माननीय बावनकुळे साहेबांचा धन्यवाद देतो. त्यांनी एक्सटेन्शन पण दिला. त्याच धर्तीवर 2% भरून सर्व निवासी प्लॉट हे आपण फ्री होल्ड करून या नागपूरच्या जवळपास 10 लाख नागरिकांना आपण न्याय द्यावा अशी आपल्या मार्फत मी या सरकारकडे विनंती करतोय. आपण मला संधी दिली आणि ती संधी माननीय गडाख साहेब आणि राणा साहेबांनी मला पहिले भाषण करण्याची संधी दिली, त्याबद्दल दोघांचे अभिनंदन करतो. खूप खूप रवी राणाजी. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी अरे बसा, जास्त बोलणार नाही, बसा. माननीय अध्यक्ष सदस्य महोदय, या ठिकाणी अमितजी जनक, तुम्ही त्यांना वेळ दिला होता. माईक तर चालू करा. झालं. रवी दादा, धन्यवाद सर. धन्यवाद सर. नाही रवी दादा, त्यांनी हे केलं होतं, मलाही 2च मिनिटात चला चालू करा. ए बा रवी दादा, बात लगेच संपवतो. त्यांना द्या, माझ्यानंतर त्यांना द्या, माझ्यानंतर त्यांना द्या. अध्यक्ष महोदय, नाही ते तयार आहे ना. 2-3 मिनिटा 5 मिनिटामध्ये ते अध्यक्ष क्लिअर करतात. महोदय, हे काही आता इथे वाद करायचा विषय नाही आहे. सभागृहामध्ये एकमेकाला समजून घेतलं पाहिजे. कधी त्यांना अडचण असते आम्ही समजतो, काही त्यांना अडचण होती आपण समजून घेतलं पाहिजे. याच्यावर काही वाद करायचा विषय आहे का आता? अरे एवढा वेळ ते बोलणं होतं ना आपलं, कशाला वाद करता? या ठिकाणी अध्यक्ष आपसात आपला वेळ त्यांना दिला, तर माझी विनंती आहे सर की यांचा होऊ दे, यानंतर तुम्ही घ्या, काही हरकत नाही आहे. 2 मिनिटं थांबू. चला मान्य सदस्य अमितजी जनक 2 मिनिट, त्याच्यानंतर आपण घ्या. अध्यक्ष महोदय, 2 मिनिटात संपणारी गोष्ट नाही बरे. अंतिम आठवडा आहे. चला घ्या. 293 आणि 292चा संगम केलेला आहे. घ्या. आणि या चर्चेमध्ये सहभागी होण्यासाठी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, सर्वप्रथम मी आपलं धन्यवाद व्यक्त करतो की विदर्भामध्ये अधिवेशन होऊन राहिलं, नागपूरमध्ये अधिवेशन होऊन राहिलेलं आहे. माझ्या आधी जे काही वक्ते संजूभाऊ असतील, अतुलदादा असतील, प्रवीणदादांचं मी ऐकत होतो, रविदादांचं नक्की बसून ऐकेल. तुमचं ऐकल्याशिवाय मी जाणार नाही, हे आवर्जून तुम्हाला सांगतो. पण नक्कीच या सगळ्या मंडळीची भाषणं ऐकताना आपसुकच एक विदर्भातील, महाराष्ट्रातील एक तरुण प्रतिनिधी म्हणून एक विचार मनात आला की इतक्या जर सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत तर आपल्या सोमवार दिवसापासून तर आज शनिवारी आपण आहोत, वेगवेगळे जे मोर्चे आपल्या या विधान भवनावर आले असतील, या आपल्या अधिवेशनाच्या निमित्ताने आले असतील, तर यांचे प्रश्न का सुटले नाहीत? आणि प्रश्न अध्यक्ष महोदय कोणते आहेत? यांनी इलेक्शनच्या आधी कबूल केलेल्या गोष्टी आहेत. हे नवीन निर्माण झालेल्या गोष्टी नाही आहेत. ते लोक फक्त एवढेच म्हणतात की बाबा GR तुम्ही जे काढलेले आहेत, आम्हाला जे तुम्ही गोष्टी कबूल केलेल्या आहेत त्या फक्त करा. आज आपण बघितलेलं आहे की आपल्या महाराष्ट्रातला तरुण रस्त्यावर आलेला आहे. त्यांना 6 महिन्याहून 11 महिन्यापर्यंत आपण घेऊन गेलो. त्यांना निवडणुकीच्या आधी लाडका भाऊ म्हणून आपण संबोधलं, कारण की लाडक्या बहिणींसाठी एक योजना आणि लाडका भाऊ म्हणून आपण त्यांना लाडानी म्हणतो. आज ते सगळे रस्त्यावर आहेत. काही लोक तर पोलीस स्टेशनमध्ये. आमची विनंती आपल्या माध्यमातून शासनाला आहे की ते बिचारे आपला हक्क मागतायत, त्यांच्यावर या वयात गुन्हे दाखल झाले पाहिजे नाहीत. त्यांचं ऐकून घ्या. भविष्य आपल्या राज्याचं आहे. आपल्याला मदत करणारे ते युवक आहेत, युवक युवती जे काही असतील ते, त्यांचं जर आपण ऐकून घेतलं तर नक्कीच त्यांना सुद्धा न्याय मिळेल, आपल्याला सुद्धा न्याय दिल्याचा आनंद वाटेल. या मागच्या 7-8 दिवसात जेवढे मोर्चे अध्यक्ष महोदय आपल्या या विधान भवनावर आले, मग यात ग्रामपंचायतचे कर्मचारी असतील, त्यांचा GR निघलेला आहे. तिथं गाजर घेऊन आले होते, आम्ही बघितलं, गाजरं घेऊन आले. आमचे हेमंतदादा सुद्धा संबोधन त्यांनी केलं. तर त्या लोकांचं म्हणणं काही GR तुम्ही काढला, पूर्ण करा. आमच्या मायमावल्या उमेदच्या सगळ्या आल्या, तुम्ही इलेक्शनच्या आधी कबूल केलं, पूर्ण करा. आता युवक आहेत मोठ्या संख्येने, कोळी समाज मोठ्या संख्येने आज बसलेला आहे. विविध माध्यमातून हे लोक आपल्यापर्यंत आलेले आहेत, आमच्या मागे सुद्धा लागतात, तुमच्यापर्यंत सुद्धा ते पोहोचतात, तुमच्या कानावर सुद्धा गोष्टी टाकतात. त्यांचं फक्त ऐकून त्यांचं जे काही आपण कबूल केलेलं आहे तेवढं पूर्ण करावं अशी सर्वप्रथम मी मागणी करतो. या अंतिम आठवड्या प्रस्तावानिमित्त आमचे पालकमंत्री आदरणीय भरणेमामा इथे आहेत, कृषी मंत्री ते आहेत. अतिशय अतिवृष्टीच्या काळात एक संवेदनशील व्यक्ती ते पूर्वीपासून आम्ही बघितलेलं आहे, त्यांना पहिल्यापासून आम्ही ओळखतो.
पण एक जबाबदार व्यक्ती म्हणूनही सुद्धा त्यांनी कुठेही त्यांच्या कर्तव्यात कमतरता आम्हाला जाणवू दिली नाही. या कठीण प्रसंगात आमच्या जिल्ह्यासमवेत ते सदैव होते. त्यांनी प्रत्येक गोष्ट हाताळली. आमच्या जिल्ह्यात येऊन राज्याच्या गोष्टी हाताळल्या ह्यासुद्धा त्यांचं आम्ही त्या गोष्टीबद्दल त्यांचं कौतुक करतो नक्कीच. पण मी नक्कीच त्या समोर बसले त्यांना सांगतो की त्या अतिवृष्टीचा इम्पॅक्ट साहेब आता इतक्या मोठ्या प्रमाणात आपल्या भागात होत आहे की उत्पन्न कमी झालं, नक्कीच झालं. आता ज्या पिकांची पेरणी आपण केलेली आहे, हरभरा असेल, गहू असेल, तुरीवर सुद्धा त्या अतिवृष्टीचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झालेला आहे. त्याच्यानंतर फळबाग, जी फळबाग त्या पाण्यामध्ये आपल्याला हिरवी दिसत होती, आता मोठ्या प्रमाणात त्या फळबागीचं नुकसान सुरू झालं. काही ठिकाणी शेतकऱ्यांनी वाशिम जिल्ह्यामध्ये मंत्री महोदय ते फळबाग उपटून टाकण्याचे सुद्धा प्रकार झालेले आहेत. तर आपल्याला यामध्ये त्यांचं जे काय मनोधैर्य शेतकऱ्यांचं उंचवण्यासाठी काय करता येईल, आपण मदत जाहीर केली, मदत त्यांच्या खात्यात सुद्धा जमा झाली. पण तेवढ्यावर न थांबता आता जमिनीवर आपल्याला काय जे प्रयोग करायचे, जमीन जागेवर आणण्यासाठी आपल्याला जे काही मदत त्यांना करायची, या गोष्टीसाठी सुद्धा शासनाने तो लवकरात लवकर पावलं उचलावे. अध्यक्ष महोदय, मोठ्या प्रमाणात भिजवण्याचं काम आमच्या जिल्ह्यामध्ये चालू झालेलं आहे. शेतकऱ्यांनी आता ड्रीप असेल, स्प्रिंकलर असेल यांनी पाणी देण्याचं काम सुरू केलेलं आहे मंत्री महोदय. पण काही ठिकाणी हे जे स्प्रिंकलर आहेत यांच्या जे रोटर्स असतात, ते जे पाणी फेकतात ते मेटलचे असतात, ते चोरी जाण्याचे प्रकार मोठ्या प्रमाणात सुरू झालेले आहेत. आणि हे चोर आपल्या पोलीस बांधवांना अजूनही सापडत नाहीत. तर या भुरट्या चोरांचा सुद्धा बंदोबस्त लागला पाहिजे. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं शेती उपयोगी वस्तू शेतामध्ये असतात, त्या चोरी जाण्याच्या सुद्धा प्रमाण वाढलेलं आहे. पाणी देण्याचे मोटर्स असतील, पाईप असतील, हे सुद्धा चोरी जातात. तर याला वचक कुठेतरी बसली पाहिजे. मी आदरणीय कृषी मंत्र्यांना अजून एक विनंती करेल की आमचं शिरपूर एक मोठं ग्रामपंचायतचं गाव आहे. 3 भागात त्या शिरपूरच्या जमिनी आहेत, भाग 1, भाग 2, भाग 3. तर पोखरा ही जी महत्त्वाकांक्षी आपल्या राज्य शासनाची टप्पा 2ची योजना आपल्या जिल्ह्यामध्ये जी लागू झालेली आहे, त्यात शिरपूरचा भाग 1च इन्व्हॉल्व झाला. भाग 2 आणि भाग 3चे शेतकरी त्यामध्ये त्या योजनेमध्ये बसत नाहीत. त्याचे सुद्धा निवेदन आपल्यापर्यंत पोहोचलेत. मी आपल्याला नक्कीच विनंती करेल की शिरपूर अख्खा भाग शिरपूरचा महसुली भाग त्यामध्ये आला पाहिजे. शिरपूरच्या प्रत्येक शेतकऱ्याला त्याला न्याय मिळाला पाहिजे. अध्यक्ष महोदय, वनप्राण्यांचे सुद्धा मोठ्या प्रमाणात पिकावर हल्ले सध्या सुरू झालेले आहेत. रोही, रानडुकरं याचं प्रमाण तर मोठं आहेच, पण मंत्री महोदय, माकडांचा सुद्धा मोठ्या प्रमाणात जो त्रास आमच्या भागामध्ये पूर्वीपासून झालेला आहे. आणि मध्यंतरी वनमंत्र्यांनी जाहीर केलं होतं आपल्या सभागृहात की माकडांना सुद्धा पकडण्यासाठी जे काही लोक पुढे येतील त्यांना आम्ही प्रोत्साहनपर काही पैसे देऊ, त्या माकडांना पकडून ते लांब जंगलामध्ये सोडतील. पण यामध्ये त्या निर्णय घेताना काहीतरी अट अशी टाकल्या गेली की फक्त 10,000 रुपये मदत आपण त्यांना करू. आता माकडांची संख्या मोठ्या प्रमाणात गावामध्ये मोठ्या प्रमाणात असते, त्या पकडणाऱ्याला सुद्धा ते परवडलं पाहिजे. आणि ती 10,000ची अट जर काढून ठेवली, त्याला त्याच्या कामाच्या मोबदल्यात जर त्याला जास्त पैसे जर भेटले तर नक्कीच आनंदाने ते काम करेल. याच्यानंतर अध्यक्ष महोदय, या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात रस्ते ग्रामीण भागामध्ये खराब झालेले आहेत. आज रस्त्याची दळणवळणाचे आपण भाषणं ऐकतो की मोठ्या प्रमाणात राज्य शासन पैसे देऊन राहिलेलं आहे, पण पॅकेज जाहीर करताना 10,000 कोटी रुपये जे रस्त्यांच्या कामासाठी किंवा आपल्या इन्फ्रास्ट्रक्चरसाठी जे डिक्लेअर केलेले होते, त्याचं अजूनही ज्या काही गोष्टी खालच्या पातळीवरून प्रस्ताव त्याचे आलेले आहेत त्याच्यावर अजूनही निधी उपलब्ध झाला नाही. तो लवकरात लवकर उपलब्ध झाला पाहिजे, मी आपल्याद्वारे मागणी करतो. अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न आमच्या मालेगाव तालुक्यातला ढवा गाव जे आहे, तर शेगाव पालखी मार्ग या गावावरून जातं. नाथनंगे महाराजाचं खूप मोठं प्रस्थ त्या भागात आहे. तर मागच्या 10 वर्षापासून अध्यक्ष महाराज हॅममध्ये ते काम आहे आणि ते अजूनही पूर्ण झालेलं नाही आहे. आज त्या शेगावपासून आपल्या मराठवाड्यातल्या दिंड्या असतील किंवा आपल्या विदर्भातल्या दिंड्या असतील, त्या मार्गाने संत गजानन महाराज चरणी ते जात असतात. पायी ते लोक जातात. पायीसुद्धा चालता येणार नाही अशी दुरवस्था. जी एजन्सी दादा आहे ती नागपूरची आहे. मागच्या 10 वर्षापासून आणि अकोला सेक्शनलाच तो रस्ता आहे, म्हणजे जो पोर्शन आमचा मेडशीपासून तर डव्यापर्यंत आहे, तर त्यात बहुतांश कामं पुलाचे कामं राहिलेले आहेत. आणि आम्ही वेळोवेळी यात्राच्या वेळेस आम्ही ती मिटिंग घेतो, ते आम्हाला शब्द देतात की पूर्ण करतो. अजूनही डव्या फाट्यापासून तर डव्या मंदिरापर्यंत रस्ता दादा पूर्ण झालेला नाही आहे. तर हा तुमची पण मदत नक्कीच याच्यात रणधीरदा लागणार आहे. तुम्ही थोडंसं जर मदत केली तर तो रस्ता नक्कीच, तो जो बॉटलनेक निर्माण झालेला आहे, 2 किलोमीटरचाच विषय राहिलेला आहे. कॉन्क्रिटीकरण केलं त्यांनी तर साईड पट्ट्या भरल्या नाहीत. एकच वाहन ॲट अ टाईम जाऊ शकतं. समोरून वाहन आलं तर रिव्हर्स घ्यावं लागते, दुसऱ्याला पास करून द्यावं लागते. अशा किचकट मेडशीजवळचा पूल तोडून ठेवला, अजून पूल निर्माण केला नाही. शेतकऱ्यांना सुद्धा लांबून फिरवून जावं लागतं. तर या 10-15 किलोमीटरचाच पॅच अतिशय वर्स्ट सिच्युएशनमध्ये आहे. त्याला थोडंसं आपल्याला मदत जर आपली झाली तर नक्कीच तो प्रश्नसुद्धा मार्गी लागेल. अध्यक्ष महाराज,
याच्यानंतर महत्त्वाचा विषय की जे MSCBचा विषय आहे, ओव्हरलोड डिप्या मोठ्या प्रमाणात पाणी देणं सुरू झाल्यामुळे विजेची मागणी मोठ्या प्रमाणात सुरू झालेली आहे. तर या ओव्हरलोड डिप्या जळाल्यानंतर लवकर मिळत नाहीत मंत्री महोदय, त्या लवकर मिळाल्या पाहिजेत. आणि ज्या मिळतात त्या बहुतांश जळालेल्याच लावल्या जळतात किंवा जळालेल्याच असतात. त्याचं सुद्धा रिपेअरिंगमध्ये त्या गोष्टीची आपल्याला शहानिशा करावं लागते की बुवा जे या सीझनमध्ये कामं होतात ते व्यवस्थित होतात का नाही, की शेतकऱ्यांना फक्त समाधानासाठी एका दिवसात आम्ही DP उपलब्ध करून देतो, पण जेव्हा DP चार्जिंगसाठी आपण देतो ते DP ती चार्जही होत नाही, तिचं आपण वीज पण त्याची वापर करू शकत नाही. मागेल त्याला सौरपंप योजनेचं अतिशय शासनाचं मी अभिनंदन करतो की या अधिवेशन सुरू व्हायच्या आधी मागच्या रविवारी आपला गिनीज बुक वर्ल्ड ऑफ रेकॉर्डमध्ये त्याचं आपल्या शासनाचा नामोल्लेख झाला. पण नक्कीच या आनंदात कुठेतरी ज्या लोकांनी वर्षभरापूर्वी या 8 महिन्यापूर्वी पैसे भरलेले आहेत पण अजूनही त्यांना सोलर पंप भेटले नाहीत, त्यांना सुद्धा लवकर भेटले पाहिजे असे मी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतो. अध्यक्ष महोदय, प्रवीण दादांनी आता नुकतंच सांगितलं की आमच्या वाशिममध्ये एक मेडिकल इन्स्ट्रुमेंट बनवण्याचा कारखाना त्यांचा मानस आहे, गडकरी साहेबांचा, मुख्यमंत्री मोदयांचा. मी आवर्जून आपल्या माध्यमातून विनंती करेल की वाशिमसाठी लॉजिस्टिक हब हे मागच्या टर्ममध्ये जेव्हा एकनाथ शिंदे साहेब होते त्यांनी डिक्लेअर केला होता, तो अजूनही त्याचं काम प्रगतीपथावर नाही आहे, ते सुद्धा सुरू झालं पाहिजे. आणि वाशिम हा छोटासा आकांक्षित जिल्हा आहे, तरुण जिल्हा आहे. MIDCचं एक्सपान्शन वाशिम जिल्ह्यात व्हायला पाहिजे, त्या पद्धतीने झालेलं नाही आहे. आणि ज्या इंडस्ट्रीज आहेत त्यांना विजेचा जो पुरवठा आहे तो मुबलक आणि निरंतर मिळत नाही आहे, त्यामुळे त्यांचीसुद्धा नाराजी आहे, त्यात नक्कीच मार्ग निघला पाहिजे. मी असं आपल्या माध्यमातून विनंती करतो. अध्यक्ष महोदय, 2014 साली ज्या ग्रामपंचायती तालुक्या ठिकाणच्या ग्रामपंचायती होत्या त्या नगरपंचायतमध्ये रूपांतरित झाल्या. त्या नगरपंचायतीमध्ये आजही मंत्री महोदय रोजगार हमीची कामं तेव्हा चालू होते, त्याचे पैसे मिळाले नाही, तर नवीन रोजगार हमीची कामं त्या लोकांना मिळत नाहीत. आजही आमचं मालेगाव असेल किंवा मानोरा असेल आमच्या वाशिम जिल्ह्यातले, हे दोन्ही गावं जरी नगरपंचायत झाल्या असतील पण तिथली जी आर्थिक स्थिती आहे किंवा जे लोकांचा रोजगार हा शेतीवरच आहे, त्यांना रोजगार हमीतून विहिरी मिळत नाहीत, छोट्या छोट्या योजना ज्या लाभाच्या योजना आहेत त्यासुद्धा मिळत नाहीत किंवा रोजगार हमीचे वेगळे कामं पण तिथं होत नाहीत. त्यामुळे या ठिकाणी सुद्धा शासनाने काहीतरी योजना जर केली किंवा क वर्ग नगरपालिका असतील, आमचं रिसोड असेल, बाकी ठिकाणचे असतील, तर इथे शेतकरी मोठ्या प्रमाणात राहतात, त्यांच्या शेती या शहराला लागून आहेत, पण आपण रोजगार हमीतून तिथे कामं करू शकत नाही. यामध्ये मार्ग काढण्यासाठी मी विनंती करतो. त्यानंतर अध्यक्ष महोदय, जे विदर्भ विकास महामंडळ आहे आपलं, इरिगेशनचं जे महामंडळ आपलं VIDC आहे, या अंतर्गत जे प्रकल्प होते तर आपल्या ज्याही प्रकल्पांचे तेव्हा हे झालेले होते, म्हणजे शासनाने जमिनी घेतल्या होता, त्यांना एक प्रोत्साहनपर मोबदला देण्याचा एक मध्यंतरी निर्णय झाला होता. त्यातील काही लोकांचे अमरावतीतील कार्यक्रम काही लोकांना जे आपले प्रकल्पग्रस्त शेतकरी आहेत त्यांना मोबदला शासनाने दिलासुद्धा, पण आमच्या वाशिम जिल्ह्यातल्या अजूनही प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही, त्यांना ती मदत उपलब्ध व्हावी अशी मी आवर्जून आपल्या माध्यमातून विनंती करतो. आणि अध्यक्ष महोदय, जे काही मोर्चे या काळात आपल्या विधान भवनावर शासनाच्या मागे त्यांचं घराणं घेऊन आलेले आहेत त्यांना न्याय मिळावा असं आपल्या माध्यमातून विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. माननीय सदस्य रवी राणाजी. अध्यक्ष महोदय, आज या ठिकाणी 293 आणि अंतिम आठवडा प्रस्ताव या दोन्ही एकत्र असल्यामुळं अध्यक्ष महोदय याच्यावर मी बोलणार आहे. आज अध्यक्ष महोदय, विदर्भाच्या धर्तीवर विदर्भामध्ये आज या ठिकाणी अधिवेशन होत आहे आणि शेतकरी अध्यक्ष महोदय, ज्या शेतकऱ्यांच्या खऱ्या अर्थानं तळागाळातले प्रश्न सोडवणारे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे सुद्धा अध्यक्ष महोदय नागपूर या शहरातले असल्यामुळं मला असं वाटतं अध्यक्ष महोदय की शेतकरी हा खऱ्या अर्थानं आज ज्या पद्धतीनं अनेक मुख्यमंत्री आले, अनेक मुख्यमंत्री गेले, अनेकांनी सत्ता भोगली, अनेकांनी सरकारमध्ये आपापल्या पद्धतीनं काम केलं, पण आज राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी जो शेतकऱ्यासाठी अध्यक्षमध्ये 32,000 करोड रुपये खऱ्या अर्थानं अध्यक्षमध्ये या ठिकाणी देऊन एक मोठा पॅकेज शेतकऱ्याची नुकसान भरपाई, आज विदर्भातला शेतकरी, महाराष्ट्रातला शेतकरी सातत्यानं सततच्या पावसामुळं त्रस्त होता. सततच्या पावसामुळं ज्या पद्धतीनं जमिनी वाहून गेल्या, अनेक ठिकाणी पिकं वाहून गेले, मोठ्या प्रमाणात घरं पडले, गुरंढोरं वाहून गेले, अशा सततच्या पावसामुळं खरं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळं अनेकांनी आंदोलन करण्याचा प्रयत्न केला. आंदोलन करून त्या ठिकाणी कुठंतरी साध्या भोळ्या शेतकऱ्यांचा, काही शेतकऱ्यांचा सहारा घेऊन अध्यक्ष महोदय त्यांनी आंदोलन केलं, नौटंकी केली,
पण विदर्भात असो की महाराष्ट्र असो, या संपूर्ण महाराष्ट्राला न्याय देण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब सक्षम आहे. देवाभाऊनी ज्या ठिकाणी ज्या ताकदीनं या ठिकाणी नुकसान भरपाईचा पॅकेज दिला अध्यक्ष महोदय, आजपर्यंत कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी 32,000 कोटी रुपये फक्त नुकसान भरपाईसाठी देताना ही मी माझ्या राजकीय जीवनामध्ये पहिल्यांदाच पाहत आहे. कारण की आज तुम्ही पाहिलं की याच्या आधी सरकारमध्ये जे मुख्यमंत्री होते त्यांनी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याला मोठे आश्वासन देऊन ठेवले होते. शेतकऱ्याला ज्या पद्धतीनं आश्वासन दिले, ज्या पद्धतीने शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं मागच्या 2.5 वर्षामध्ये त्यांनी शपथ घेताना सांगितलं होतं की शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन शेतकऱ्याची मी आसू पोसील, पण शेतकऱ्याचा बांध वाहून गेला, शेतकऱ्याचं शेती वाहून गेली, शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. पण मागच्या 2.5 वर्षामध्ये जेव्हा उद्धव ठाकरे साहेबांची सरकार होती तेव्हा अध्यक्षमध्ये कुठेही शेतकऱ्याला न्याय मिळाला नाही. पण आज देवेंद्र फडणवीस साहेबांची सरकार या ठिकाणी खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांसमोर खंबीरपणे उभी आहे आणि या शेतकऱ्यांना जी मदत या प्रत्येकाच्या खात्यामध्ये जमा करणे, त्या ठिकाणी शेतकऱ्याला नुकसान भरपाई त्यांच्या खात्यापर्यंत पोहोचवणे, यासाठी प्रशासनासुद्धा मोठ्या प्रमाणात काम केलं अध्यक्ष महोदय. अमरावती जिल्ह्यामधलं जर उदाहरण घेतलं तर 1700 कोटी रुपये हे अमरावती जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये 1700 कोटी रुपये अध्यक्ष महोदय आले. आणि त्या ठिकाणी आमच्या अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांचे मी अभिनंदन करेल की ज्या ताकदीनं खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या खात्यामध्ये नुकसान भरपाई पोचून त्या ठिकाणी शेतकऱ्याला मोठा दिलासा दिला. आणि या ठिकाणी अध्यक्ष महोदय शेतकऱ्याच्या कर्जमाफी संदर्भात आज या ठिकाणी कापूस, सोयाबीन, तूर, मूग या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मेलघाट परिसरामध्ये ज्वारी होते, मका होते, संत्रा मोठ्या प्रमाणात विदर्भामध्ये होते. मोठ्या प्रमाणात जे नुकसान झालं अध्यक्ष महोदय याचं मी सरकारला एवढीच विनंती करेन अध्यक्ष महोदय की या ठिकाणी वारंवार नुकसान शेतकऱ्याचं होते, शेतकरी या संकटामध्ये असते आणि शेतकऱ्याचं पीक आलं त्याला हमीभाव मिळत नाही. तर अध्यक्ष महोदय या ठिकाणी पेरणीपासून तर कापणीपर्यंत जो शेतकऱ्यांना खर्च लागते त्याच्यावर खऱ्या अर्थानं वारंवार चर्चा झाली. केंद्रापर्यंत सुद्धा त्याचा अहवाल पाठवण्यात आला. पण पेरणीपासून तर कापणीपर्यंत जो खर्च येते त्याचा 1.5 गुणा जर अध्यक्ष महोदय हमीभाव शेतकऱ्याला दिला तर मी आपल्याला सांगतो शेतकऱ्याची कायमस्वरूपी हमीभाव शेतकऱ्याला पाहिजे, शेतकऱ्याच्या पिकाला भाव पाहिजे. या मेहनतीमध्ये शेतकरी ज्या पद्धतीनं शेतामध्ये राबतो, ज्या पद्धतीनं तो आपल्या स्वतःचं कर्ज काढून मुलाबाळांना पोषण्यासाठी, कुटुंबाला पोषण्यासाठी रात्रंदिवस शेतामध्ये मेहनत करतो अध्यक्ष महोदय, त्याला निसर्ग साथ देत नाही. वेळ आली तर सरकार त्यासाठी नुकसान भरपाई देते, पण नुकसान भरपाई होणार नाही अध्यक्ष महोदय. जर हमीभाव मिळाला तर शेतकऱ्याची कायमस्वरूपी अध्यक्ष महोदय या ठिकाणी खऱ्या अर्थानं मोठा दिलासा या ठिकाणी मिळेल. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय ज्या शेतकऱ्यांना आज खऱ्या अर्थानं वीज मिळत नव्हती ते वीज पोचवण्याचं काम, वीज देण्याचं काम, 5 HP पर्यंत अध्यक्ष महोदय वीज बिल माफ करायचं काम हे या सरकारने अध्यक्ष महोदय केलं. आज जर सोलरच्या माध्यमातून जेवढे आज विजेचे पंप चालतात ते सुद्धा अध्यक्ष महोदय सोलरचं एक मोठं काम, मोठं जाळं या महाराष्ट्रामध्ये गावोगावामध्ये पोहोचवण्याचं काम अध्यक्ष महोदय या सरकारने केलेलं आहे. त्याबद्दल मी सरकारला मनापासून धन्यवाद मानेन अध्यक्ष महोदय. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय जेवढे प्रकल्प आहे अध्यक्ष महोदय, आज इरिगेशनचे मोठ्या प्रमाणात प्रकल्प आहे अध्यक्ष महोदय. आज पीएमओ ऑफिसमधून अध्यक्ष महोदय विदर्भामधला एक मोठा प्रकल्प आहे अमरावती जिल्ह्यामध्ये, तो अध्यक्ष महोदय निम्मे पिढी प्रकल्प, हजारो एकर जमीन अध्यक्ष महोदय यामध्ये वलित होणार आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हातुर्णा, अळणगव्हाण, गोपगव्हाण, कुंडखुर्द, सर्जापूर, सावरखेड आणि वाशेवाडी या अशा प्रकारचे मोठ्या प्रमाणात गावाचं पुनर्वसन सुद्धा मोठ्या प्रमाणात होते अध्यक्ष महोदय. पण वाशेवाडी गावाचं अध्यक्ष महोदय आणि नारायणपूर या दोन्ही गावाचं अध्यक्ष महोदय जर या प्रकल्पामध्ये पुनर्वसन झालं तर मोठ्या प्रमाणात त्या लोकांना सुद्धा न्याय मिळेल. या ठिकाणी अध्यक्ष महोदय पुनर्वसनामध्ये जेव्हा अनेक गावांचं पुनर्वसन होते तेव्हा त्या ठिकाणी बेघर लोक जे राहतात गावाच्या बाहेर त्या लोकांना सुद्धा पट्टे मिळाले पाहिजे, त्या लोकांना सुद्धा प्लॉट मिळाले पाहिजे. म्हणून ज्या गावामध्ये खऱ्या अर्थानं या इरिगेशनच्या प्रोजेक्टमध्ये गावं जे डुबीत होतात त्या गावाच्या बेघर लोकांना सुद्धा पट्टे मिळाले पाहिजे अध्यक्ष महोदय, जेणेकरून त्या लोकांना सुद्धा त्या ठिकाणी न्याय मिळेल. आज विदर्भ बळीराजा या संघटनेच्या माध्यमातून मोठं आंदोलन खऱ्या अर्थानं स्टेडियममध्ये होत आहे नागपूरमध्ये. आज ते विधानभवनापर्यंत सुद्धा आले.
तर विदर्भ बळीराजाच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय जे प्रकल्प विदर्भामध्ये प्रलंबित आहे, ज्या विदर्भाच्या प्रकल्पाचे अध्यक्ष महोदय त्या शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं जे जुन्या पद्धतीनं जमिनी गेल्या त्यांना जो भाव मिळाला नाही, त्यासाठी अध्यक्ष महोदय ते लढाई लढत आहे. तर विदर्भ बळीराजा प्रकल्पाच्या जे प्रकल्पग्रस्त आहेत त्यांना न्याय दिला पाहिजे, हे सुद्धा अध्यक्ष महोदय याच्या माध्यमातून मी आपल्या या ठिकाणी विनंती करतो. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय आपण पाहिलं की अमरावती जिल्ह्यामध्ये या ठिकाणी दर्यापूर आहे, अंजनगाव सुरजी आहे, अचलपूर आहे, मोर्शी, चांदूर बाजार, चांदूर रेल्वे, नांदगाव खंडेश्वर, वरूड, धारणी, चिखलदरा, धामणगाव आणि या ठिकाणी अध्यक्ष मोठ्या प्रमाणात या तालुक्यामध्ये ज्या बारलिंगा प्रकल्प जो आहे अध्यक्ष महोदय, जलपुरवठा योजना जी आहे 14 गावासाठी या ठिकाणी या सरकारने मंजूर केली अध्यक्ष महोदय. ते अनेक वर्षापासून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मागणी होती अध्यक्ष महोदय. त्याचप्रमाणे गोरखेड बाजार या ठिकाणी सुद्धा 13 गावाचे समावेश केले अध्यक्ष महोदय जलपुरवठ्यासाठी. त्याबद्दल सुद्धा अध्यक्ष महोदय मुख्यमंत्र्यांचं मी अभिनंदन करीन. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय या ठिकाणी अंजनगाव तालुक्यामध्ये 156 गावाची योजना अध्यक्ष महोदय, ज्या गावागावामध्ये अध्यक्ष महोदय पाणी पोचवण्याचं काम सरकारने केलं. जल जीवन मिशनच्या माध्यमातून घराघरामध्ये नळाचे कनेक्शन दिले अध्यक्ष महोदय. मोठ्या प्रमाणात केंद्र सरकारने मोठी मदत केली, राज्य सरकारने मदत केली आणि गावागावामध्ये नळ कनेक्शन, टाकीचे कामं, पाईपलाईनचं नूतनीकरण या ठिकाणी करण्याचं काम अध्यक्ष महोदय या ठिकाणी केलं. चांदूर बाजार, भातकुली जलपुरवठा योजना 105 गावाची मंजूर केली अध्यक्ष महोदय. त्याचप्रमाणे तिवसा या ठिकाणी तिवसा, नांदगाव, पेठ जलपुरवठा योजना अध्यक्ष महोदय 32 गावाची मंजूर केली. नेर पिंगळाई पाणी टाकी, पाण्याची पाईपलाईन या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात अध्यक्ष महोदय या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था अध्यक्ष महोदय या सरकारमध्ये आल्यानंतरच झाली अध्यक्ष महोदय. त्याचप्रमाणे अध्यक्ष चुरणी या ठिकाणी अध्यक्ष महोदय मोठ्या प्रमाणात चिखलदरा परिसरामध्ये आदिवासी बांधवांना कायमस्वरूपी मोठ्या प्रमाणात पाण्याची दिक्कत राहत होती अध्यक्ष महोदय. पण या ठिकाणी शहापूर गट जलपुरवठा योजना यामध्ये अध्यक्ष महोदय 125 कोटी रुपये देऊन मोठ्या प्रमाणात आलाडो, लवादा, शहापूर, मोथा आणि मटकी या गावामध्ये पाणी पोचवण्याचं काम अध्यक्ष महोदय आदिवासी भागामध्ये या सरकारने केलं अध्यक्ष महोदय. तर या ठिकाणी अध्यक्ष महोदय माझं आपल्या माध्यमातून एवढंच सांगणं आहे की ज्या पद्धतीनं सरकारच्या माध्यमातून काम होत आहे, ज्या समृद्धी मार्गाने आज आपण मुंबईवरून नागपूरला येतो, त्या नागपूरहून गडचिरोलीपर्यंत पोहोचवण्याचं काम या सरकारचं भविष्यामध्ये नियोजन अध्यक्ष महोदय. मोठ्या प्रमाणात आज देवेंद्र फडणवीस सरकारने राज्यामध्ये मेडिकल कॉलेज मंजूर केले. आज अमरावती त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आज एअरपोर्ट सुरू झालेलं आहे. पायलट ट्रेनिंग स्कूल 2000 विद्यार्थ्यांचं पायलट ट्रेनिंग स्कूल अमरावतीला देण्याचं काम केलं. इन्फ्रास्ट्रक्चरचं मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट चालू आहे. चिखलदऱ्यासारख्या ठिकाणी एशियामधला 3rd लार्जेस्ट स्कायवॉक तो सुद्धा त्या ठिकाणी 90% काम झालं. मोठ्या प्रमाणात विदर्भामध्ये जर पाहिलं विकासाचं जे जाळं आहे, विकासाच्या माध्यमातून गावागावामध्ये जो काम करण्यात आजपर्यंत आलेलं आहे, ते सगळ्या या बाजूचे सदस्य असो की त्या बाजूचे सदस्य असो, त्यांना सगळ्यांना डोळ्याने दिसते की या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांची सरकार जी आहे, देवाभाऊची सरकार जी आहे, त्याच्या माध्यमातून या विदर्भाचा जो कायापालट झाला. आज कोणी विदर्भ वेगळ्याची मागणी करत नाही, आज अनुशेष भराची मागणी करत नाही. आज विदर्भाचे मुख्यमंत्री आहे, विदर्भाचे महसूल मंत्री आहे. पहिल्याच्या काळामध्ये विदर्भामध्ये दुग्ध विकास मिळत होतं, त्यात मत्स्य व्यवसाय मिळत होतं, या ठिकाणी असे खाते मिळत होते की त्या खात्यामध्ये विदर्भाचं कधी भलं झालं नाही. पण आज या ठिकाणी विदर्भाच्या मुख्यमंत्री महाराष्ट्राला न्याय देत आहे, विदर्भाचे महसूल मंत्री महाराष्ट्राला न्याय देत आहे. आज चंद्रशेखरजी बावनकुळेंनी जे महसूल मंत्री म्हणून ज्या पद्धतीनं महसुली कायदे नवीन आणले, आज पांजण रस्त्याचा विषय अत्यंत महत्त्वाचा होता. अनेकदा आम्ही सभागृहात बोललो, आम्ही अनेकदा विषय मांडले, पण पांजण रस्त्याच्या माध्यमातून नंबरिंग देण्याचं काम, त्या पांजण रस्त्याला नंबरिंग देऊन बजेटमध्ये भविष्यामध्ये तरतूद होईल. गावागावामध्ये पांजण रस्ते निर्माण केल्यानंतर त्याला आपण खर्च कसा करायचा, त्याचा विकास कसा करायचा, त्या पांजण रस्त्याला नंबरिंग देऊन त्या ठिकाणी बजेटमध्ये भविष्यामध्ये तरतूद मिळेल, अशा प्रकारचं सुद्धा एक मोठं काम पांजण रस्त्याच्या माध्यमातून केलं. त्याचप्रमाणे आपण पाहिलं की रेडी रिकनरच्या रेटप्रमाणे त्यांनी मोठ्या प्रमाणात रेडी रिकनरचे रेट कमी केले. आज
या ठिकाणी आपण पाहिलं की आरोग्याच्या दृष्टिकोनातून तालुक्यामध्ये तालुका रुग्णालय निर्माण केले. मोठ्या प्रमाणात आपण जर पाहिलं तर CRFच्या माध्यमातून देशाचे केंद्रीय मंत्री गडकरी साहेबांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात प्रत्येक जिल्ह्यामध्ये 2-2, 3-3 हजार कोटी रुपये CRFच्या कामासाठी दिले आणि मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी रस्त्याचे कामं चालू आहे. तर मला आपल्याला एवढंच सांगणे अध्यक्ष महोदय की 60 वर्षामध्ये जे आतापर्यंत 60 वर्ष ज्यांनी सत्ता भोगली जे ते करू शकले नाही, यांनी 10 वर्षामध्ये या संपूर्ण महाराष्ट्राचा विकास, या विदर्भाचा विकास केला. आणि अध्यक्ष महोदय त्यानंतर आपल्या एकच मिनिटात खतम करतो. कर्जमाफीच्या संदर्भात अध्यक्ष महोदय आमची सगळ्यांची भावना एकच आहे की शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे. शेतकऱ्याची कर्जमाफी करण्याचा मुख्यमंत्र्याचा सुद्धा मानस आहे. त्यावर ज्या पद्धतीनं जी कमिटी स्थापन केलेली आहे, लवकर त्याचा रिपोर्ट आल्यानंतर मुख्यमंत्र्यांचे शब्द आहे की लवकरात लवकर आम्ही शेतकऱ्याची कर्जमाफी सुद्धा करू. पण या सरकारला कर्जमाफी करण्याचं सुद्धा मानसिकता आहे. नुकसान भरपाई सुद्धा त्यांनी आधी दिली. जर नुकसान भरपाईच्या ऐवजी कर्जमाफी केली असती तर शेतकऱ्याचं भलं झालं नसतं, बँकांचं भलं झालं असतं. माननीय सदस्य बाबाजी काळे. अध्यक्ष महोदय एक कंप्लीट करू द्या ना. या ठिकाणी अध्यक्ष महोदय जर कर्जमाफी झाली असती तर पहिले बँकेचं भलं झालं असतं, शेतकऱ्याचं भलं झालं नसतं. आज या ठिकाणी नुकसान भरपाई देऊन 32,000 करोड रुपयाची नुकसान भरपाई देऊन शेतकऱ्यांचं भलं केलं आणि येणाऱ्या काळामध्ये कर्जमाफी देऊन बँकेचं सुद्धा कर्ज शेतकऱ्याचं नील करेल एवढी ताकदवर सरकार हे महाराष्ट्रामध्ये आहे. म्हणून या ठिकाणी विरोधकांना सुद्धा या विदर्भाच्या धर्तीवर अधिवेशन असताना विरोध करायलाही संधी मिळाली नाही. आज या ठिकाणी विरोधकांनी सुद्धा सरकारची तारीफ केली, त्याबद्दल विरोधकांचं सुद्धा मी धन्यवाद मानेल. आणि या ठिकाणी अध्यक्ष महोदय आपण या माध्यमातून अनेक विषय मांडण्याची मला संधी दिली, त्याबद्दल आपले धन्यवाद. माननीय सदस्य बाबाजी काळे साहेब. माननीय अध्यक्ष महोदय, माननीय अध्यक्ष महोदय, अंतिम आठवडा प्रस्ताव 292 वर बोलण्यास संधी दिली त्याबद्दल आपले धन्यवाद. आत्ताच आदरणीय रवी राणा साहेबांनी सांगितलं की विरोधकांनी सत्ताधारी पक्षाचं काही ठिकाणी स्वागत केलं, काही मंत्री महोदयांनी चांगले निर्णय घेतले त्याबद्दल त्यांचं स्वागतही केलं. परंतु काही गोष्टी आजपर्यंत 1 वर्ष आम्ही पाहतोय, आम्ही नवीन आमदार आहोत, पण कोणत्याही स्वरूपाचं त्या ठिकाणी महत्त्वाची कामं करण्यासाठी सरकारचं सहकार्य आम्हाला त्या ठिकाणी झालेलं नाही आहे. आणि त्या माध्यमातून सरकारला आमची विनंती आहे की ठीक आहे, कामं तुमचीही काही झालेली नाही आहे, बजेटला आपल्याकडे पैसे नाही आहेत, परंतु तरीसुद्धा ज्या गोष्टी किंवा जे विभाग आपल्या हातामध्ये आहे त्यामध्ये गृह विभाग आपल्या हातामध्ये आहे. आणि गृह विभागाच्या माध्यमातून सध्या एक गोष्ट महत्त्वाची होणं गरजेचं आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या शहरांसहित काही छोट्या मोठ्या गावातून सुद्धा 200 ते 300 लहान बालकं मुली बेपत्ता झाल्याचं समजतंय. आणि त्या भूमिकेतून फार मोठं रॅकेट त्या ठिकाणी कार्यरत आहे. या सर्व रॅकेटची चौकशी पोलीस यंत्रणेमार्फत त्वरित होण्यासाठी शासनाला या ठिकाणी विनंती करतो. ही सर्व मुलं मोठ्याची नसून सर्वसामान्य गोरगरिबाची आहे, त्यामुळे त्यांना न्याय मिळावा. आमच्या खेड तालुक्यामध्ये MIDC विभागामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये गुन्हेगारी आहे आणि ती गुन्हेगारी जर त्या ठिकाणी थांबवायची असेल तर पोलीस प्रशासनाने प्रत्येक भागामध्ये त्या ठिकाणी योग्य ते काम करणं गरजेचं आहे. त्यावर नियंत्रण आणण्यासाठी यंत्रणेनं तातडीनं निर्णय घेऊन अशाच पद्धतीनं आज पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनमधून आम्ही तातडीनं एक विषय मांडणार होतो, परंतु संधी दिली नाही. पण तरीसुद्धा या प्रस्तावाच्या माध्यमातून शासनाला आपल्या माध्यमातून या ठिकाणी सूचित करू इच्छितो की खेड तालुक्यामध्ये खराबवाडी गावामध्ये फतेजा कंपनी मोठी होती, तिचं लिक्विडेशनमध्ये ती कंपनी बंद झाली आणि 600 कामगारांना घरी जावं लागलं. त्यांच्या कुटुंबावर त्या ठिकाणी अन्याय झालेला आहे. फक्त 2 लाख रुपये देऊन त्यांच्यावर या ठिकाणी त्यांना घरी पाठवून शासनाला माझी विनंती आहे की भविष्य निर्वाह निधीसह संबंधितांना कंपनीनं हिशोब चुकता केला पाहिजे आणि त्या 600 कुटुंबाला आधार देण्याचं काम शासनाने या ठिकाणी करणं गरजेचं आहे. संबंधित कंपनीला आदेश देऊन त्या ठिकाणी सहकार्य करावं.
त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं ग्रामीण भागामध्ये गावोगावी या ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्था सांभाळण्याचं काम शेतकरी कुटुंबातील सर्व भागातील गाव कामगार पोलीस पाटील करत असतात आणि त्या गाव कामगार पोलीस पाटलांचं शासनानं पाठीमागं मानधन 15,000वर नेलं, त्याबद्दल शासनाला धन्यवाद देतो. परंतु अजूनही त्यांच्या काही मागण्या असल्यामुळं जवळजवळ 15,000 ते 20,000 पोलीस पाटील आपल्या अधिवेशन कालावधीमध्ये नागपूरला आले होते. त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही गेलेलो असताना शासनाकडून आपल्या मागण्या मान्य होतील असा त्यांना शब्द दिला आणि त्या माध्यमातून त्यांच्या रास्त मागण्या आहेत की रिटायरमेंटचं वय 60वरून 65 वर्ष वयोमर्यादा व्हावी. त्याचबरोबर त्या रिन्युअल सिस्टीम जी आहे त्यांच्या पोलीस पाटील पदाची ती बंद व्हावी आणि इतरही त्यांना सुविधा मिळाव्या अशा अनेक मागण्या त्या ठिकाणी आहेत. आणि त्या माध्यमातून पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून चाकण आणि परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये MIDC आणि नागरीकरण वाढल्यामुळं मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी ट्रॅफिक होते. PMRDAच्या माध्यमातून असेल, MIDCच्या माध्यमातून असेल, PWDच्या माध्यमातून असेल, नगर परिषदेच्या माध्यमातून असेल, वेगवेगळ्या MSIDCच्या माध्यमातून असेल, वेगवेगळ्या विभागातून माननीय पालकमंत्री महोदय आदरणीय अजितदादा पाटील असतील, अजितदादा पवार असतील, शिवेंद्रराजे असतील आणि त्याचबरोबर संबंधित विभागाचे अधिकारी, PMRDचे आयुक्त असतील, जिल्हाधिकारी असतील, शिव असतील आणि त्यांनी या ठिकाणी तातडीनं त्या ठिकाणी काही गोष्टी केल्या. प्राधान्यानं पाठपुरावा करून 500 ते 600 कोटी रुपये त्या ठिकाणी मंजूर झाले. त्याची कामं प्रगतीपथावर आता सुरू होतील आणि ती कामं सुरू होत असताना तेवढ्यावर फक्त आधारित राहून उपयोग नाही आहे. परंतु नाशिक फाटा ते खेड आणि हा जो इलेव्हेटेड रोड आहे त्याचं टेंडर त्या ठिकाणी लवकर व्हावं म्हणून शासनानं त्या ठिकाणी प्रयत्न करावेत. त्याचबरोबर चाकण, शिक्रापूर, तळेगाव जो रस्ता आहे त्याच्यासाठी सुद्धा BOT तत्वावर टेंडर प्रक्रिया सुरू आहे आणि त्या दुरुस्तीसाठी वायडनिंगसाठी सुद्धा 60 कोटी रुपये त्या ठिकाणी मंजूर झाले. त्याचंही काम लवकर सुरू होईल. परंतु त्या ठिकाणी टेंडर प्रक्रिया लवकर होऊन तो चाकण शिक्रापूर रस्ता इलेव्हेटेड लवकर व्हावा की जेणेकरून त्या ठिकाणी ट्रॅफिकची समस्या सुटेल. परंतु त्याही व्यतिरिक्त मागच्या अधिवेशनामध्ये आम्ही आंदोलन केलं होतं की ट्रॅफिकच्या संदर्भात पोलीस यंत्रणा, ट्रॅफिक पोलीस असतील किंवा स्थानिक पोलीस असतील यांच्या माध्यमातून ती यंत्रणा अधिकची कार्यान्वित व्हावी की जेणेकरून लोकांवर त्या ठिकाणी अन्याय होणार नाही. खेड तालुक्यामध्ये आमच्या 3 धरणं आहेत आणि 3ही धरणं होत असताना या ठिकाणी सर्वसामान्य आदिवासी भागातील लोकांच्या, गोरगरिबांच्या, पश्चिम भागातील जमिनी त्या ठिकाणी गेले 35 वर्ष चासकामान धरण असेल, कळमुडी असेल, भामासखेड धरणातील लोक शासनाची वाट पाहतात. त्यांना अद्यापही पुनर्वसनाच्या माध्यमातून जमिनी मिळाल्या नाहीत. ज्या तालुक्यामध्ये त्यांना जमिनी मिळाल्या आहेत त्या तालुक्यातील काही मंडळी त्यांना ताबे देत नाही. अशा परिस्थितीमध्ये तालुक्यात, आमच्या खेड तालुक्यामध्ये गुंजवणी टेमघरच्या लोकांना सुद्धा या ठिकाणी अधिकारात नसताना जमिनीचं वाटप चालू आहे. एजंटांच्या माध्यमातून हे जे वाटप चालू आहे याला पूर्णपणे पुनर्वसन विभाग, जिल्हा पुनर्वसन अधिकारी स्वप्नील मोरे हा माणूस खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी शेतकऱ्यांना, पुनर्वसनच्या शेतकऱ्यांना मदत करत नाही. एजंटांबरोबर भागीदारी असल्याचं त्यांचं कळतंय. त्यामुळं त्या व्यक्तीची तात्काळ निलंबन होऊन त्यांची कार्यालयीन किंवा प्रशासकीय चौकशी आयुक्तांच्या माध्यमातून व्हावी असं या प्रस्तावाच्या माध्यमातून शासनाला या ठिकाणी सूचित करतो आणि सर्व शेतकऱ्यांना पुनर्वसनच्या माध्यमातून न्याय मिळावा. विशेष गोष्ट म्हणजे ज्यांना पुनर्वसन मिळालं तिथं गरज आली, परंतु ज्या नागरी सुविधा होणं गरजेचं होतं, पाण्याची व्यवस्था, गटरची व्यवस्था, शाळा असेल, अंगणवाडी असेल, इतर सुविधा असतील, कोणत्याही स्वरूपाच्या नागरी सुविधा, जनसुविधा त्या ठिकाणी त्या विभागाकडून झालेल्या नाही आहेत. त्याला तात्काळ निधी मिळावा. पुनर्वसन गावठांसाठी ॲक्वायर केलेल्या जमिनी एजंटांनी दुसऱ्याच्या नावावर प्रस्ताव भरून त्या जमिनीवर लाखो रुपये गुंठ्यानं त्या ठिकाणी प्लॉटिंग सुरू केलेलं आहे. त्या संदर्भात आयुक्तांनी त्या संबंधित जमिनीचे खरेदी विक्री व्यवहार थांबवण्यासाठी आदेश देऊनही
त्या ठिकाणी शासकीय यंत्रणा महसूल विभाग ऐकण्याच्या तयारीत नाही आहे. शासनामार्फत मला विनंती आहे की एजंटामार्फत ज्या गावठांच्या जागा विक्री होत आहे त्या ठिकाणी थांबवणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, खेड, चाकण, आळंदी भागात नागरीकरण मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्यामुळं प्रदूषणाचा विळखा त्या संपूर्ण भीमा, भामा, इंद्रायणी, आरळा नदीवर या ठिकाणी पडलेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आज आणि काल आणि आज 2 दिवस आपण पाहतोय की संपूर्ण महाराष्ट्राचं दैवत जगद्गुरू संत ज्ञानेश्वर महाराजांची पावनभूमी आणि त्यामध्ये इंद्रायणी नदी, त्या इंद्रायणी नदीचं प्रदूषण मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी वाढलेलं आहे. त्या प्रदूषणाच्या माध्यमातून सभोवतालच्या कंपन्या आणि ज्या रहिवासी स्कीम आहेत यांचं मोठ्या प्रमाणामध्ये दूषित पाणी त्या ठिकाणी सोडलं जातं आणि त्यामुळं त्या नदीमध्ये मासे मरून वर आलेले आहेत. आरोग्याच्या हिशोबानं दुर्गंधी पसरलेली आहे. तात्काळ त्या ठिकाणी त्याचं प्रयोजन होऊन त्या ठिकाणी सहकार्य करावं. वारकरी असतील आणि आळंदीकर नागरिक यांना दिलासा देण्याचं काम त्या माध्यमातून व्हावं. 2016च्या लोकसंख्येनुसार या ठिकाणी पाणी वापरासह सांडपाणी योजना निश्चित करणे आवश्यक आहे. त्यासाठी 2000 कोटी रुपयाची आवश्यकता आहे. PMRDकडून 1209 कोटी रुपयाची मान्यता कालच मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय आणि आम्ही सर्व मंडळी त्या ठिकाणी होतो. त्या ठिकाणी मान्यता मिळाली. सदर टेंडर प्रक्रिया लवकर होऊन उर्वरित जे आपल्या प्रदूषणाचं काम आहे ते लवकर व्हावं. MIDCच्या भागामध्ये त्या ठिकाणी MIDCच्या कंपन्यांचा कचरा, काही कचरा गोळा करणारे किंवा ट्रान्सपोर्ट करणारे ठेकेदार बांबोली आणि त्या परिसरामध्ये नागरी वस्तीमध्ये त्या ठिकाणी जाळत आहे. धुराचे लोट मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी होत आहेत आणि त्याच्याही बातम्या मोठ्या प्रमाणामध्ये होऊन तो धूर त्या ठिकाणी रोडवर येऊन ॲक्सिडेंट मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. संबंधित कचऱ्याच्या ठेकेदारांवर कारवाई व्हावी. पिंपरी चिंचवडमध्ये पकडलेली कुत्री आमच्या खेड तालुक्यामध्ये आळंदी घाट असेल, भंडारा डोंगर पायथा असेल आणि इतर ठिकाणी आणून सोडल्यामुळं कामगारांना किंवा सर्व प्रवाशांना त्या ठिकाणी चावली जातात आणि त्यामुळं या ठिकाणी त्याचा बंदोबस्त व्हावा. आणि अशा माध्यमातून अनेक मागण्या या ठिकाणी होत असताना 1-2 मिनिट फक्त साहेब आपली घेतो. अध्यक्ष महोदय, सभागृहाची घेतो. ग्रामीण भाग खेड तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे. पश्चिम भाग, पूर्व भाग, दक्षिण, उत्तर अशा भागामध्ये ST बस सेवा गेल्या अनेक वर्षाच्या बस त्या ठिकाणी आहेत. त्या खिळखिळ्या झाल्यात, त्यांची दुरावस्था झालेली आहे. अशातच 15 बस त्या ठिकाणी खेड तालुक्याला मिळाल्या, परंतु खेड बस स्टँडला तेवढ्या पुरेशा नसून त्यातल्याही काही बस या ठिकाणी लॉंग रूटला दिल्या जातात. त्यामुळं कॉलेजला, शाळेला येणाऱ्या विद्यार्थिनींची मोठी हाल होतात आणि रात्रीच्या वेळेस जाणारे शेतकरी, मुंबईकर मंडळी किंवा बाहेरगावी असणाऱ्या कामगारांना मोठा त्रास सहन करावा लागतो. मला परिवहन विभागाला विनंती आहे, आपल्या माध्यमातून आपण सूचना करून खेड तालुक्याला अधिकच्या बस मिळून त्या ठिकाणी ST व्यवस्था सुरळीत व्हावी. शिरोली, शिरूर, वांद्रा, कर्जत, उरण, पनवेल रस्ता हा जर झाला तर ट्रॅफिकच्या माध्यमातून त्या ठिकाणी मोठा दिलासा मिळेल. पश्चिम भागामध्ये यापूर्वी अधिवेशनामध्ये अनेक वेळा विषय मांडला की पदरवाडी पुनर्वसन, भीमाशंकरजवळ एक छोटी वाडी आहे, ती दरी ते 16च कुटुंब त्या ठिकाणी राहतात. परंतु त्या कुटुंबांना जाण्यासाठी रस्ता नाही आहे, शाळा नाही आहे, इतर अनेक गोष्टी आहे. माळीण आणि इर्शालवाडीसारखे त्या ठिकाणी दुर्घटना घडण्याची शक्यता आहे. उपसंचालक भूगर्भीय सर्वेक्षण आळंदी रोड यांच्या माध्यमातून सर्वेक्षण झालं. त्या ठिकाणी त्यांचं पुनर्वसन होऊन त्या लोकांना नवीन घरं मिळणं या ठिकाणी गरजेचं आहे. पूर्ण करा. फक्त 2च मिनिटं विनंती आहे, लगेच संपवतो. ट्रान्सफॉर्मर चोरीचं प्रमाण खेड तालुक्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तेच चोरीचे ट्रान्सफॉर्मर MIDCमध्ये खाजगी कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून कंपनीमध्ये लावले जातात आणि त्यासाठी जे FIR दाखल झाला होता त्याची चौकशी होऊन संबंधितावर त्या ठिकाणी गुन्हे दाखल होणं गरजेचं आहे, त्याची चौकशी होणं गरजेचं आहे. आणि महत्त्वाचा विषय की खेड तालुक्यामध्ये डॉक्टर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांचा ST स्टँड समोर पूर्णाकृती पुतळा व्हावा, त्या ठिकाणी त्यांचं भव्य स्मारक व्हावं आणि तालुक्याच्या हिशोबानं
त्या सर्व गोष्टीसाठी 3 कोटी रुपयाचा निधी अपेक्षित आहे. तो निधी सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळावा. या ठिकाणी जागतिक लेखक, कवी, साहित्यिक नामदेवराव ढसाळ यांचं जन्मगाव हे आमच्या खेड तालुक्यामध्ये पूर आहे. त्यांच्या जन्मगावाची आठवण म्हणून, खऱ्या अर्थानं त्यांनी लिहिलेलं साहित्य त्याची आठवण म्हणून खेड तालुक्यामध्ये त्यांच्या स्मृती आठवणींना उजाळा म्हणून एक स्मारक व्हावं, त्याच्यासाठी सुद्धा जागा आणि निधी मिळावा. आणि त्याचबरोबर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचंही स्मारक त्या ठिकाणी व्हावं. अशा प्रकारच्या अनेक मागण्या या ठिकाणी आपल्या या प्रस्तावाच्या माध्यमातून शासनाला करू इच्छितो. आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं अध्यक्ष महोदय, आज पहिल्यांदा मला सर्व विषय मांडण्यासाठी आपण वेळ दिला. कायमस्वरूपी तुम्हीच त्या ठिकाणी खुर्चीवर राहावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. माननीय सदस्य राजकुमारजी बडोले. माननीय अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र विधानसभा नियम 292 आणि 293 या दोन्ही ठरावाच्या अनुषंगानं या ठिकाणी मी बोलतोय. गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्यातील नक्षलवादाचा पूर्णतः बिमोड आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी केलेला आहे आणि दोन्ही जिल्हे साधारणतः नक्षलमुक्त केलेले. त्याबद्दल माननीय मुख्यमंत्री महोदयांचं मनापासून अभिनंदन करतो. नागपूर शहरामध्ये अधिवेशन होत आहे. नागपूरमध्ये पवित्र दीक्षाभूमी आहे. दीक्षाभूमीला 300 कोटी रुपये माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या माध्यमातून सामाजिक न्याय विभागानं दिले. डॉक्टर आंबेडकर कन्व्हेन्शन सेंटरचा विकास केला. चिंचोलीचं जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या ठिकाणी ज्या वस्तू ठेवलेल्या आहेत त्याच्या विकासासाठी 42 कोटी रुपये दिले. ड्रॅगन पॅलेसचा विकास केला. त्याबद्दल माननीय मुख्यमंत्री महोदयांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि हे करत असताना या ठिकाणी सामाजिक न्याय विभागाच्या काही जे विषय आहेत ते सर्वप्रथम या ठिकाणी मांडतो. पदोन्नतील आरक्षण हा अत्यंत जिव्हाळ्याचा हा विषय होता. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीला संविधानाच्या 16(4) अ प्रमाणे त्या ठिकाणी आरक्षण, पदोन्नतीमध्ये आरक्षण दिलं गेलं पाहिजे असं या ठिकाणी ऑलरेडी कायदा आहे. 2004 मध्ये तो कायदा करण्यात आला होता. उच्च न्यायालयात हे प्रकरण जेव्हा गेलं त्याच्यामध्ये जो निर्णय आला आणि त्यामुळे 2018 पासून 1 लाखापेक्षा जास्त अनुसूचित जाती आणि जमातीच्या कर्मचाऱ्यांना पदोन्नतीमध्ये आरक्षण भेटलं नाही. माझी विनंती असेल या माध्यमातून 2004 मध्ये ज्या काही त्या कायदा करताना काही त्या ठिकाणी त्रुटी राहिलेल्या असतील तर माननीय सरकारनं या बाबतीमध्ये एकतर सुप्रीम कोर्टामध्ये यामध्ये जे ऑलरेडी पेंडिंग प्रकरण आहे तर ते पेंडिंग प्रकरण त्या ठिकाणी लवकरात लवकर मार्गी लावे किंवा जो 2004 मध्ये जो कायदा करण्यात आला होता त्या कायद्यामध्ये जर दुरुस्ती केली तर या ठिकाणी 1 लाख लोकांचं या ठिकाणी जे नुकसान झालं आहे तर त्या सगळ्यांना या ठिकाणी प्रमोशन भेटल. त्यामुळे या ठिकाणी ती सुधारणा करावी ही विनंती करतो. सर्वोच्च न्यायालयाने 1 ऑगस्ट 2024ला अनुसूचित जाती उपवर्गीकरण करण्याचा जो निर्णय दिला व राज्य सरकारनं 14 ऑक्टोबर 2024ला उपवर्गीकरण समिती या ठिकाणी माननीय उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश अनंत बदर यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी नेमली. परंतु 59 ज्या जाती आहेत अनुसूचित जातीच्या त्याच्यामध्ये त्यांचा एकही प्रतिनिधी त्याच्यामध्ये घेतला नाही. माझी विनंती आहे की या ठिकाणी माननीय सर्वोच्च न्यायालयानं अबकड करण्याचा जो निर्णय दिला आहे त्याचा आम्ही शेवटी स्वागत करतो. माननीय सर्वोच्च न्यायालयाचा तो निर्णय आहे. परंतु हे वर्गीकरण करत असताना या ठिकाणी माननीय राज्य सरकारने या ठिकाणी जी समिती नेमली आहे त्याच्यामध्ये 1 सदस्यीय समिती, या समितीमध्ये या महाराष्ट्रातील 59 जाती आहेत यांच्यातल्या ज्या काही प्रमुख जाती असतील त्या सगळ्या त्याच्यात महार असेल, बौद्ध आहे, मातंग आहे, चर्मकार आहे, ढोर आहे, सफाई कामगार आहेत, अशा असंख्य जाती आहेत. या प्रमुख जातींचं किमान त्या ठिकाणी प्रतिनिधित्व घेतलं पाहिजे आणि तशा पद्धतीची समिती सरकारनं या ठिकाणी करावी एवढी विनंती मी या ठिकाणी करतो. या ठिकाणी माननीय मंत्री महोदय, या ठिकाणी परदेशी शिक्षणाची जे या ठिकाणी सरकारनं एक सर्वसमावेशक धोरण केलं होतं त्याच्या सरकारचं त्या ठिकाणी, परंतु या ठिकाणी
अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, ओबीसी, अल्पसंख्याक, ओपन या सगळ्यांसाठी उत्पन्नाची मर्यादा 8 लाख ठेवलेली आहे. सरसकट हे जर पाहिलं तर आरक्षणाचं धोरण आहे, त्या धोरणाच्या विरोधात हा शेवटी निर्णय जातो. माझी विनंती आहे या ठिकाणी की उत्पन्नाची जी मर्यादा आहे एकतर ते 20 लाखापर्यंत करावी किंवा अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि संविधानानं ज्यांना आरक्षण दिलेलं आहे त्या आरक्षणाचा परत विचार करावा आणि याच्यामध्ये थोडंसं बदल करावं. अनुसूचित जाती जमातीच्या आणि ओबीसी समाजाला या ठिकाणी उत्पन्नाची मर्यादा वाढवावी. अनुसूचित जातीसाठी जे 75 ते त्या ठिकाणी परदेशामध्ये विद्यार्थी पाठवत आहेत त्याचे किमान 150 तरी आता करावी, कारण त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या सगळ्यांना त्या ठिकाणी मागणी आहे. महात्मा फुले महामंडळ आहे, अण्णाभाऊ साठे महामंडळ आहे, आर्थिक संत रविदास महामंडळ आहे, ओबीसी महामंडळ आहे. यामध्ये आता मागच्या 2 वर्षापासून साधारणतः जे आमचे स्वयंरोजगारासाठी जे लोक कर्ज मागतात यांना कर्ज दिलं जात नाही. सातत्यानं त्यांचा जो पाठपुरावा आहे, माझी विनंती असेल केंद्र सरकारला या बाबतीमध्ये NSFDC आहे किंवा NSKFDC आहे याला सरकारनं हमी दिली पाहिजे आणि लवकरात लवकर या सगळ्या महामंडळाला कर्ज दिला गेला पाहिजे. एवढी विनंती या निमित्तानं मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी करतो. बरेच विषय या ठिकाणी आहेत, मी जास्त काही बोलणार नाही. गोंदिया जिल्ह्याच्या बाबतीमध्ये मी पहिल्यांदा एक विषय मांडतो की दिनांक 27, 28, 29 या ऑक्टोबरला गोंदिया, गडचिरोली, भंडारा या जिल्ह्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली. धानाचं प्रचंड नुकसान झालं. आता जो धानाचं उत्पादन त्या ठिकाणी येत आहे तेव्हा एक लक्षात येते का प्रत्येक शेतकऱ्याला विचारलं तर तो म्हणतो साहेब 50% पेक्षा कमी उत्पन्न त्या ठिकाणी येत आहे. माझी विनंती आहे की या ठिकाणी या धान उत्पादक शेतकऱ्यांना सरकारनं सरसकट मदत करावी आणि त्यांना किमान 50,000 रुपये प्रति हेक्टर प्रमाणे मदत द्यावी. एवढी माफक विनंती मी आपल्या माध्यमातून करतो. सर्व शिक्षा अभियानाच्या अंतर्गत मागच्या 22 वर्षापासून अनेक उच्च विद्याविभूषित जे शिक्षक आहेत ते सेवा देत आहेत. अजून त्यांना परमनंट केलं गेलं नाही आहे. काही लोक न्यायालयात गेलं त्यांना परमनंट केलं आहे. बाकीचे या ठिकाणी मागच्या याच्यामध्ये उपोषणामध्ये पाहिलं तर 3 दिवसापासून 2-3 आमच्या भगिनी त्या ठिकाणी आमरण उपोषण, त्यांची तब्येत पण खराब झाली. सरकारनं यांना शासकीय सेवेमध्ये त्यांचा समावेश करावा एवढी विनंती आपल्या माध्यमातून या ठिकाणी करतो. आमच्याकडे नागझिरा आणि नवेगाव ही 2 अभयारण्य आहेत. आमचा जर तिकडचा भाग पाहिला तर या 2 अभयारण्याच्या मध्यंतरी जी गावं आहेत अर्जुनी, मोरगाव, सडक अर्जुनी, 99% गावं हे इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये आले. काहीच करता येत नाही, इंडस्ट्री टाकता येत नाही, काही करता नाही. या ठिकाणी पर्यटनाचा विकास करताना या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये गावं बसलेली आहेत. डुकराचा प्रचंड त्रास आहे. रस्त्यानं डुक्कर गेला, मारला, अनुदानच दिलं जात नाही. वन विभागाला पण मी विनंती करेल की त्या ठिकाणी डुक्कर तर त्याचा असा आहे का असतो का तो रस्त्यानं जेव्हा जातो कळपच असतो आणि मोटरसायकलवाला जर गेला त्याला मारलं तर त्याला अनुदान भेटत नाही. माझी विनंती असेल का या सगळ्यांना त्या ठिकाणी अनुदान पण दिला पाहिजे. आमच्याकडे ओबीसी समाजाचा प्रचंड मोठा वर्ग आहे. ओबीसी समाजाच्या बाबतीत जर विचार केला तर त्याच्यातला VJNT असेल, भटक्या विमुक्त जाती असतील, हे गावागावामध्ये अजून त्यांची भयानक परिस्थिती आहे. या सगळ्यांना माननीय मंत्री महोदय या ठिकाणी बसलेले आहेत. यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना अत्यंत चांगली योजना आहे. मागच्या कालखंडामध्ये काही घरकुलं त्याच्यामध्ये मंजूर झाली, त्याला निधी भेटला नाही, त्यांना तो निधी पण दिला गेला पाहिजे एवढी मागणी मी या निमित्तानं करतो. आणि गोंदिया, आता गडचिरोली जिल्ह्याचा प्रचंड विकास व्हायला लागला. तो लोह म्हणजे त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात लोहाचा खजिना भेटतोय साहेब. गोंदिया जिल्ह्याचं पाहिला तर गोंदिया जिल्ह्यात अख्खा जंगलच आहे. तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये आता मोठ्या प्रमाणामध्ये जे कौशल्य स्किल्ड लेबर लागत आहेत किंवा तंत्रज्ञ लागत आहेत तर अशा पद्धतीच्या अर्जुनी, मोरगावच्या भागामध्ये आपण त्या ठिकाणी जे कौशल्य विकासाच्या बाबतीमध्ये थोडासा जर जोर दिला तर त्या ठिकाणी या अनेकांना आपल्याला त्या ठिकाणी रोजगार देता येईल आणि त्या ठिकाणी अशी संस्था निर्माण करावी एवढी विनंती मी आपल्या माध्यमातून करतोय. 1975च्या पूर्वी पुनर्वसित केलेल्या गावांच्या बाबतीमध्ये या ठिकाणी माननीय मंत्री महोदयानं, पुनर्वसन मंत्री महोदयाने फार चांगलं काम केलं. परंतु आमचा गोंदिया जिल्हा त्याच्यातून सुटला होता. कसं काय सुटला, कॅबिनेटमध्येच आला नाही. त्याच्यामुळे 1975च्या पूर्वी त्या ठिकाणी पुनर्वसित जे झाले होते त्या कुणालाच त्याचा लाभ भेटला नाही. माझी विनंती असेल या सभागृहाच्या माध्यमातून का त्या सगळ्यांना
1975च्या पूर्वीच्या पुनर्वसित गावांचा विकास करण्याच्या दृष्टीनं या ठिकाणी सरकारनं सकारात्मक कार्यवाही करावी एवढी विनंती या ठिकाणी करतोय. माननीय अध्यक्ष महोदय, पाली भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे, त्याबद्दल केंद्र सरकारचं आणि राज्य सरकारचं मनापासून अभिनंदन करतो. महाराष्ट्रामध्ये उर्दू अकॅडमी झाली आहे. मागच्या कालखंडाने मी म्हटलं होतं का पाली भाषेमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये साहित्य आहे. उर्दू भाषेप्रमाणे पाली भाषेची पण अकादमी महाराष्ट्रात व्हावी एवढी विनंती या निमित्तानं करतो. विषय खूप आहेत, आपला जास्त काही वेळ घेत नाही. आपण मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपला या ठिकाणी मनापासून आभार मानतो, आपला धन्यवाद देतो. आणि हे धन्यवाद देत असताना आता उद्या शेवटचा दिवस आहे. 8 तारखेपासून या ठिकाणी अधिवेशन सुरू झाला. हा अधिवेशन झाला ना आतापर्यंत या आमचे आदरणीय सुधीर भाऊ म्हणतात लक्षवेधी अधिवेशन, कारण लक्षवेधी मोठ्या प्रमाणात लागतात. या लक्षवेधी अधिवेशनामध्ये 72 लक्षवेधी लागल्यात. त्याच्यापैकी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, बहुजन समाजाची एकही नव्हती. मी तसं पत्र दिला होता. याच्या पुढं या सगळं करताना या समाजाचा पण विचार केला पाहिजे आणि या विधानसभेच्या कामकाजात यांचा पण समावेश करावा एवढी विनंती करतो आणि थांबतो. नमस्कार, धन्यवाद. माननीय सदस्य हेमंतजी ओगले सर. आपण मला अंतिम आठवड्याच्या प्रस्तावावरती चर्चा करण्याची संधी दिल्याबद्दल. हे जे सरकार आहे या सरकारच्या बाबतीत थोडंसं असं म्हणावं लागेल की ये हुकूमतें भी क्या जादू दिखाती है, कागजों और घोषणाओं पर चलती है और असलियत में रुक जाती है. या सरकारचं मागच्या 1 वर्षात असंच झालेलं आहे. फक्त कागदावरती घोषणावरती सरकार चाललंय, परंतु पुढे काही होताना दिसत नाही. फक्त घोषणा आहेत. 32,000 कोटी या शेतकऱ्यांना देऊ सांगितलं पुनर्वसनासाठी, ज्यांचं पावसामुळे खूप नुकसान झालं. पण जर खरोखर पाहिलं तर त्यातले 10% ते 20%च रक्कम आलेली आहे, 80% रक्कम अजून आलेली नाही आहे. अशा पद्धतीत हे सरकार चाललेलं आहे. अध्यक्ष महोदय, माझे काही महत्त्वाचे मुद्दे मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून मांडू इच्छितो. आमचा श्रीरामपूर तालुका आहे आणि या श्रीरामपूर तालुक्यामध्ये खूप मोठ्या चांगल्या सुविधा आहेत. अतिरिक्त पोलीस कार्यालय, उपप्रादेशिक परिवहन कार्यालय, नगररचना कार्यालय आणि त्याचबरोबर सगळी महत्त्वाची ऑफिस आहेत. आणि गेल्या कित्येक वर्षापासूनची आमच्या श्रीरामपूर तालुक्याची मागणी आहे की अहिल्यानगर हा जिल्हा खूप मोठा आहे. या अहिल्यानगर जिल्ह्यामधून एक नवीन जिल्ह्याची निर्मिती व्हावी आणि त्यामध्ये श्रीरामपूर हे त्याचं ठिकाण असावं आणि एक नवीन श्रीरामपूर जिल्हा व्हावा, अशी सर्व आमच्या श्रीरामपूरच्या जनतेची मागणी आहे. कारण प्रशासकीय दृष्टिकोनातून अहमदनगर जिल्हा खूप मोठा आहे, जवळपास 300 किलोमीटर उभा आणि आडवा आहे. त्याच्यामुळे जर श्रीरामपूर हे ठिकाण झालं तर निश्चित तिथल्या लोकांचा फायदा होणार आहे. त्यामुळं श्रीरामपूर हा नवीन जिल्हा झाला पाहिजे, ही माझी सर्वात प्रथम ही आपल्या माध्यमातून मागणी आहे. अध्यक्ष महोदय, काही गोष्टी फार महत्त्वाच्या. त्याच्यानंतरनं आपलं सरकार कशा पद्धतीने काम करतं याचा एक उत्तम नमुना मागच्या काही दिवसापूर्वी आम्हाला पाहायला मिळाला. सरकारी नोकरी लावतो असं सांगून खुद्द मंत्रालयामध्ये काही लोकांनी काही अधिकाऱ्यांच्या केबिन घेतल्या. त्या केबिनमध्ये बसून इंटरव्ह्यू घेतले. इंटरव्ह्यू घेऊन त्यानंतर त्यांना वैद्यकीय चाचणी करायला लावली. त्यांना नोकरी लागली म्हणून त्यांना सर्टिफिकेट दिली गेली. या माध्यमातून 2 कोटीचा जवळपास त्यांनी अफरातफर केली असं आहे. जर आपलं मंत्रालय जर सेफ नसेल तर ह्या सरकारने कसं म्हणायचं की आपण हम सेफ हातों में है. मंत्रालयात बसून असे खोटे लोक येऊन इंटरव्ह्यू घेऊन जातात. काय कारवाई झाली कुठेही त्याच्यानंतर वाच्यता नाही, कुठेही सांगितलं गेलं नाही की सरकारने या बाबतीत पुढे काय केलंय. आपल्या माध्यमातून विनंती की हे जे काही घडलंय त्याच्यामध्ये सरकारने सांगावं उद्या की हे कशा पद्धतीने घडलं आणि याच्यामध्ये जे अधिकारी दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई करावी. अध्यक्ष महोदय, आता 2-3 दिवसापूर्वी बातमी आली, मागच्या 7 महिन्यामध्ये मेळघाटामध्ये 140 बालकं कुपोषणामुळे दगावली. आपण प्रगत महाराष्ट्रामध्ये आहोत आणि आपण खूप मोठ्या मोठ्या घोषणा केल्या की आरोग्यामध्ये आम्ही असं करणार, आरोग्यामध्ये तसं करणार. आजही आपली ही अवस्था आहे. 140 बालकं 7 महिन्यात गेली. काय अवस्था असेल ही सरकारी आकडेवारी, प्रत्यक्षात ही ओरिजिनल आकडेवारी वेगळी असू शकेल. पालघर जिल्ह्यामध्ये
एक आमची प्रीती जाधव नावाची ताई आहे, तिचं प्रसूती दरम्यान निधन झालं, उपचारच मिळाले नाही वेळेमध्ये, तिने आपला जीव गमावला. त्याच्याही उपर अजून एक महत्त्वाचा विषय असा झाला की एक आमची ताई आणि तिचं एक लहान मूल होतं, त्यांना सोडायला रुग्णवाहिका त्या गावाकडे जाणार होती, मध्ये तिला रस्त्यावरती सोडून दिलं. आणि हे सगळीकडे ब्रेकिंग झालेलं आहे. मध्ये त्या रुग्णवाहिकेने तिला सोडून दिलं आणि ती बिचारी त्या लहान बाळाला घेऊन चालत किती किलोमीटर गेली आम्हाला माहीत नाही, पण ती रुग्णवाहिका मधूनच आली. कशा पद्धतीत कारभार चाललाय आपल्या महाराष्ट्राचा? आपण काय सांगतोय, आपण कुणाला काय दाखवतोय? या महाराष्ट्राच्या या सर्व मातीमध्ये काय घडतंय हे बरोबर नाही. अध्यक्ष महोदय, मुंबई महानगरपालिकेमध्ये महत्त्वाच्या विभागांचा करच भरला गेलेला नाही. जवळपास 283 कोटीचा कर हा सरकारच्या जेवढे पण कार्यालय आहेत मुंबईमधले ह्यांनी दिलेला नाही. तो 283 कोटीचा कर मुंबई महानगरपालिका देय आहे, सरकारकडून घेणं आहे. आपण एवढ्या मोठ्या लाख लाख कोटीच्या गप्पा मारतो आणि सरकारच जर मुंबई महानगरपालिकेचा कर भरणार नसेल तर आपण काय करत आहोत? आपण कुठल्या हक्काने गोरगरीब लोकांना सांगतो की तुम्ही कर भरा? सरकारने आपला कर तरी भरा पहिल्यांदा. 283 कोटी रुपये देणे, त्याच्यामध्ये म्हाडा आहे, MMRDA, केंद्र सरकार, मध्य रेल्वे, पश्चिम रेल्वे, राज्य सरकार, महाराष्ट्र पोलीस, बॉम्बे ट्रस्ट यांनी कर थकवलाय. हा दिला गेला पाहिजे. काय करतंय सरकार? अध्यक्ष महोदय, मागच्या काही दिवसापूर्वी राज्य सरकारने असा नियम केला की जेवढे सरकारी अधिकारी आहेत यांचा कामाची वेळ ही 8 तासाहून 12 तास करण्यात यावी. हा कुठल्या काळात आपण चाललेलो आहोत? जग कुठं चाललंय? 8 तासाहून लोक आता 5 दिवसाचा आठवडा करायला आलेत आणि आपण उलटं चाललो आहोत. 8 तासाहून 12 तास सरकारी सर्वच अधिकाऱ्यांना, सर्वच कर्मचाऱ्यांचं कामाची वेळ वाढवतोय, खाजगी आणि सर्वच सरकारी. ही पद्धत कुठली चाललेली आहे? हे सरकार कामगार विरोधी आहे, शेतकरी विरोधी आहे आणि सर्वसामान्यांच्या विरोधी आहे. अध्यक्ष महोदय, काही दिवसापूर्वी केंद्र सरकारने 29 कामगार कायदे मोडीत काढून वेतन संहिता, औद्योगिक संबंध संहिता, सामाजिक सुरक्षा संहिता आणि व्यावसायिक सुरक्षा, आरोग्य व कामगार परिस्थिती संहिता या 4 श्रमसंहिता तयार केल्या. या 4 श्रमसंहितेतील तरतुदी ह्या कामगार विरोधी आणि मालकधार्जिने आहेत. त्यामुळे माझी राज्य सरकारला विनंती आहे की आपल्या माध्यमातून आपण यासाठी या संहिता कॅन्सल कराव्यात असं राज्य सरकारने केंद्र सरकारकडे सांगावं, ही मी आपल्या माध्यमातून विनंती करतो. अध्यक्ष महोदय, राज्यातल्या विविध पोलीस स्टेशनमध्ये कंत्राटी पद्धतीने अंशकाल सफाई कर्मचारी आहेत. मी हा मुद्दा मागच्या 2-3 वेळा पण मांडलेला आहे. मागच्या हिवाळी अधिवेशनात पण 2024च्या औचित्याच्या मुद्द्यामध्ये हा मुद्दा मांडलेला आहे अध्यक्ष महोदय. आणि त्यावेळेस माननीय गृह राज्यमंत्री शहर यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 7/8/2025 रोजी बैठक संपन्न झाली, परंतु अद्यापपर्यंत त्यांना कुठलाही न्याय मिळालेला नाही. आपल्या माध्यमातून विनंती आहे की हे अंशकालीन सफाई कर्मचारी जे पोलीस स्टेशनमध्ये त्यांना न्याय मिळावा. अध्यक्ष महोदय, सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की माननीय तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा आता विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीसजी असतील, यांनी महिलांसाठी 1,500 रुपये द्यायचा चांगला निर्णय घेतला आहे. आमची विनंती की तो 2100 रुपये केला पाहिजेत, कारण तो त्यांचीच घोषणा होती इलेक्शनच्या अगोदर, तर ते एक लवकर करावं. आणि त्याचबरोबर राज्यामध्ये घरगुती काम करणाऱ्या महिला कामगार आहेत, त्यांची संख्या जवळपास 40 लाख आहे. आपण सगळ्यांसाठी मंडळं केली, सगळ्यांसाठी चांगल्या गोष्टी केल्या, कामगारांसाठी केल्या, तर या घरगुती काम करणाऱ्या महिलांसाठी एक महामंडळाची स्थापना करावी जेणेकरून त्यांना त्याचा लाभ मिळेल. मी जास्त वेळ घेणार नाही, मला फक्त अजून 7 मिनिटं झालेत फक्त उभं राहिलेलं, मी घड्याळ बघितलेलं आहे, त्यामुळे मला सगळं व्यवस्थित मांडू द्या. सरकारचे लक्ष वेधण्यासाठी मी सांगतो की आपले सरकार सेवा केंद्र हे जे संगणक तज्ज्ञ ब्लॉक लेवलला पंचायत समितीमध्ये बसतात, त्यांच्या संघटनेचं सध्याला आमरण उपोषण चालू आहे. सरकारने त्यांच्या उपोषणाची दखल घेऊन त्यांना नियमित करावं. ग्रामविकासांतर्गत राबवण्यात येणाऱ्या घरकुल योजनांतर्गत कार्यरत असणारे कंत्राटी प्रोग्रामर जिल्हा जे आहेत, कंत्राटी विभागीय प्रोग्रामर आणि जिल्हा प्रोग्रामर हे तालुकास्तरीय संगणक परिचालक आहेत, यांच्याही सध्याला
आंदोलन चालू आहे, सरकारने त्याची दखल घ्यावी. समग्र शिक्षा संघर्ष योजनेतील उर्वरित कर्मचाऱ्यांना शासनाने सेवेत समायोजन करून घेण्यासाठी समग्र शिक्षा संघर्ष समितीकडूनही नागपूर येथे उपोषण चालू आहे, त्याची शासनाने दखल घ्यावी. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद महिला परिषद संघटनेने त्यांच्या न्याय मागण्यासाठी ऑगस्ट 2025 मध्ये आझाद मैदानावर आंदोलन केले होते. त्याचा पाठपुरवठा सतत चालू आहे, परंतु अजूनपर्यंत त्यांच्या मागण्यांची दखल सरकारने घेतलेली नाही. अध्यक्ष महोदय, एक महत्त्वाचा आणि फार म्हणजे गहन विषय, वैद्यकीय शिक्षण व औषध विभागातर्फे पदोन्नतीतील आरक्षण नसल्यामुळे डायरेक्ट रिक्रुटमेंटची पदं ही पदोन्नतीमध्ये परिवर्तित करून आरक्षितील व्यक्तीचा हक्क हिरावून घेतलेला आहे. आणि या संदर्भामध्ये महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाकडे याची तक्रार केलेली आहे, परंतु सरकारला विनंती आहे की त्या तक्रारीची दखल घेऊन ह्या ज्या काही गोष्टी केलेल्या आहेत त्या कॅन्सल करून जे नियमाप्रमाणे असेल त्याप्रमाणे सर्वांना ह्या गोष्टीचा लाभ मिळवून द्या. अध्यक्ष महोदय, मुंबई महानगरपालिकेमध्ये IT विभागात जवळपास 25 कोटीचा गंभीर घोटाळा झाल्याचं कॅगने सांगितलेलं आहे. याला जबाबदार असलेल्या अधिकाऱ्यांचं निलंबन त्वरित व्हावं ही माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे. आणि मुंबई महानगरपालिकेतील कुपर हॉस्पिटल आहे, त्याच्यामध्ये मनुष्यबळ पुरवठा निविदेमध्ये मे 2025 मध्ये मोठा घोटाळा झाला आहे आणि त्याच्यामध्ये अधिष्ठातांची चौकशी समिती नेमली, परंतु समितीने केलेल्या शिफारशीनुसार जबाबदारी अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात आले, परंतु लगेच दुसऱ्या दिवशी त्यांना घेण्यात आले. असला कुठला न्याय चाललाय? अशा पद्धतीने जर काम होणार असेल तर त्या तिथल्या व्यक्तींवरच्या मनोबलावरती परिणाम होणार आहे. त्यामुळे परत याची फेर चौकशी करून त्या अधिष्ठात्यांना निलंबित केलं पाहिजे. त्याचबरोबर सगळ्यात दुःखद अजून एक घटना आहे. सुपर हॉस्पिटलच्या आधिपत्याखाली असलेले हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे रुग्णालय जोगेश्वरी ट्रामा सेंटरमध्ये एका रुग्णाचा मृतदेह 3 दिवस पायऱ्यावरती होता. 3 दिवस. 23 सप्टेंबर 2025 ला ही घटना उघडकीस आली. आपण काय कशाला आपण या सरकारचं फार गुणगान गातोय? कुठं काम करतायत? सगळ्या सेन्सेशन संपलेल्या आहेत का? या सरकारला विनंती आहे की असं झालं नाही पाहिजे. हे ज्या ठिकाणी घडलंय त्यांच्यावरती त्वरित कारवाई करा, माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे. अध्यक्ष महोदय, थोडंसं 2 मिनिटं घेईल, फक्त जास्त नाही, 5 मिनिटं. माझ्या श्रीरामपूर मतदारसंघामध्ये देवळाली प्रवरा हे स्वतंत्र पोलीस स्टेशन व्हावी म्हणून माझी मागणी आहे. त्याचा पाठपुरवठा चालू आहे. त्या संदर्भात आपल्या माध्यमातून विनंती की ते लवकर व्हावे. त्याचबरोबर 220 केवीचं सबस्टेशन मंजूर झालेलं आहे, त्याचं भूमिपूजन पण झालेलं आहे, परंतु अजूनपर्यंत काम चालू झालेलं नाही. माझ्या मतदारसंघामध्ये तलाठी कार्यालय बरीचशी झालेली आहेत, परंतु त्यामध्ये काही लाईट राहिलेले, काही फर्निचर राहिले म्हणून ते 1 वर्षापासून बंद आहे. त्याच्या आतमध्ये झाडं आली आहेत आता, म्हणजे नवीन इमारत आहेत आणि इमारतीच्या आतमध्ये झाडं आलेली आहेत, परंतु त्याचं उद्घाटन झालेलं नाही. तर ते एक करण्यात यावं. अध्यक्ष महोदय, आपण आज जवळपास बघतोय महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये बेरोजगारीचा जो दर आहे तो आज महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र सरकारचं जे कौशल्य विकास आणि रोजगार मंत्रालय त्याच्याकडे 75 लाख बेरोजगार तरुणांनी नोंद केलेली. ही आजपर्यंतच्या इतिहासातली सगळ्यात मोठी नोंद आहे. आपण रोजगार निर्मितीमध्ये कुठेतरी फार कमी पडतोय. आपल्याकडे मागच्या वर्षी मला वाटतं देवाभाऊ दावोसला गेले होते, 16 लाख कोटीची गुंतवणूक आल्या असं ते म्हटले होते. त्या 16 लाख कोटीच्या गुंतवणुकीपैकी किती गुंतवणूक आजपर्यंत 1 वर्षात आली हे सांगावं, कारण शेवटी रोजगार जर नाही मिळाला तर युवकांनी तरुणांनी कुठं जायचं? महाराष्ट्रातले जवळपास 35 लाख मजुरांनी काम नसल्यामुळे आपल्याकडे गुजरात आणि कर्नाटकला गेलेत. हा सरकारी आकडा आहे, हा माझा आकडा नाही आहे. ही एकदम धक्कादायक बाब आहे. आज महाराष्ट्र सरकारवरती 9,32,000 कोटीचं कर्ज आहे. प्रत्येक व्यक्तीवरती, म्हणजे तुमच्या सहित आणि माझ्या सहित आणि इथं बसलेल्या प्रत्येक व्यक्तीसहित सर्वसामान्य महाराष्ट्राच्या प्रत्येक व्यक्तीच्या डोक्यावरती 73,000 रुपयाचं सरासरी कर्ज या सरकारने काढून ठेवलेलं आहे. कसं आपण महाराष्ट्र पुढे नेणार? आणि कोण सांगतं की आपली फार प्रगती चालली आहे? ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहता खूप आपल्याला अडचणी आहेत. सरकारने खूप साऱ्या योजना बंद केल्या. आनंदाचा शिधा योजना होती, घोषणा केली, काही दिवस चालवली, बंद केली. मुख्यमंत्री सुंदर शाळा योजना होती, ती बंद केली. 1 रुपयाची पीक विमा योजना होती, ती बंद केली. आपले महाराष्ट्र राज्याचे माजी गृहमंत्री आणि माजी उपमुख्यमंत्री स्वर्गीय RR पाटील साहेब यांच्या नावाने सुंदर ग्राम पुरस्कार योजना 2020 मध्ये शासनाने चालू केली होती, ती 29 सप्टेंबर 2025 ला बंद केली. ह्या योजना नुसत्या चालू करून बंद का करतायत?
ह्या चालवल्या पाहिजेत, ह्या लोकांच्या हिताच्या योजना आहेत, ह्या चालल्या पाहिजेत. अध्यक्ष महोदय, माझ्या श्रीरामपूरमध्ये डिजिटल अरेस्ट ह्या नावाखाली 7.5 कोटीची एका डॉक्टरांची फसवणूक झाली. आपलं इकॉनॉमिक ऑफेन्स विंग काय करते महाराष्ट्र राज्याचं कळत नाही. त्याच्यानंतर माझ्या जिल्ह्यामध्ये अजून 3 ठिकाणी अशा घटना झालेल्या आहेत. हे डिजिटल अरेस्टचा जो विषय हा घेतला पाहिजे. 7.5 कोटी रुपये एकाच वेळेस त्या डॉक्टरांच्या नावावरून बाहेर गेलेले आहेत. याच्यावरती गंभीर दखल घेतली पाहिजेत. माझी विनंती आपल्या माध्यमातून शिर्डी, श्रीरामपूर, पडेगाव, शनी शिंगणापूर हा रस्ता दुरुस्त करावा. कारण सध्याला कुंभमेळ्याच्या धर्तीवरती आमच्या शिर्डी हे फार मोठं तीर्थक्षेत्र आहे आणि जवळपास 11 कोटी लोक हे कुंभमेळ्याला भेट देतील असा एक अंदाज आहे. त्याच्यामुळे हे लोक आपोआपच शिर्डी आणि इकडे येणार आहेत. त्यामुळे हा शिर्डी, श्रीरामपूर, पडेगाव, शनी शिंगणापूर हा एका रस्त्याची दुरुस्ती करावी. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं आंतरराष्ट्रीय क्षेत्र असलेलं शिर्डी हे स्थान आहे. अध्यक्ष महोदय 5 मिनिटं थांबावं लागेल. फार महत्त्वाचा मुद्दा आहे. शिर्डी साईबाबांचा मुद्दा आहे, शनी शिंगणापूरचा मुद्दा आहे. अहिल्यानगर ते मनमाड हा रस्ता मागच्या 11 ते 12 वर्षापासून तयार होतोय. शेकडो लोकांचे जीव गेले त्या रस्त्यावरती, परंतु अद्यापपर्यंतही त्या रस्त्याला दुरुस्तीचा मुहूर्त सापडत नाही. तात्पुरती दुरुस्ती केल्या जातात, शेकडो कोटीचे टेंडर निघतात, काहीतरी थातुरमातुर काम केलं जातं आणि पूर्ण पैसा हा अधिकारी लाटतात. त्यामुळे आपल्या माध्यमातून विनंती की इथून उद्याचे उद्या कडक आदेश गेला पाहिजे की तो रस्ता दुरुस्त करून घ्या. कारण शेवटी त्या रस्त्यावरून पूर्ण भारतातून येणारे लोक त्या रस्त्यावरती येतात आणि आपल्या राज्याची त्या ठिकाणी चव जात असणारे 100% तो रस्ता बघून की कुठला हा महाराष्ट्र, आपण महाराष्ट्रात आलोय का कुठल्या दुसऱ्या एखाद्या मागास राज्यात आलोय, अशा पद्धतीत रस्ता झालेला आहे. त्यामुळे तो दुरुस्त करावा ही माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे. वाढवण बंदराचं काम चालू आहे. त्या वाढवण बंदरामध्ये स्थानिक लोकांचा त्याला विरोध आहे. त्यांनी खूप विरोध केला, त्यांच्यावरती गुन्हे दाखल केलेले आहेत. जोपर्यंत जो कायदा आहे, जो केंद्र सरकारचा कायदा आहे, जोपर्यंत स्थानिक लोकांची त्या गोष्टीसाठी तयारी होत नाही तोपर्यंत बंदराचं काम थांबवून धरावं ही आपल्या माध्यमातून विनंती आहे. राजकीय गुन्हे खूप दाखल झाले. अध्यक्ष महोदय, माझी नगरपालिकेचं आता इलेक्शन चालू होतं. इलेक्शनच्या मध्ये 3 उमेदवारांवरती गुन्हे दाखल केले, त्यांना चालू इलेक्शनमध्ये अटक केलं गेलं. हे ह्या महाराष्ट्राला शोभत नाही. जर दोषी असतील तर निश्चित त्यांच्यावरती कारवाई करा, परंतु ज्या पद्धतीने हे चाललेलं आहे हे राजकीय गुन्हे दाखल नाही झाले पाहिजेत ही मी आपल्या माध्यमातून देवभावना आणि दोन्ही राज्यमंत्र्यांना विनंती करतो. अध्यक्ष महोदय, लोक आयुक्तांचं सांगितलं गेलं की त्यांना अधिकार दिले गेले. लोक आयुक्त कोण आहेत हे महाराष्ट्राला जरा सांगा. ज्येष्ठ नेते अण्णासाहेब हजारे यांनी आता उपोषणाचा इशारा दिलाय की अध्यक्ष कन्क्लूडच करतो, शेवट आलोय. उपोषणाचा इशारा दिलाय की लोक आयुक्तांना लवकर नियुक्ती करा. मुख्यमंत्री ग्राम सडक योजना बंद आहे माझ्या माझ्या जिल्ह्यामध्ये. रस्ते दुरुस्ती अजूनपर्यंत आलेली नाही 1 वर्षात. काही पुलांची कामं आता पावसामुळे बंद पडलेली, तर हेही मिळावं एवढी माझी आपल्याला विनंती आहे. आणि शेवट सांगतो अध्यक्ष महोदय, अवकाळी पावसामुळे आणि पूर पावसामुळे जवळपास 800 शेतकऱ्यांनी मागच्या 5-6 महिन्यामध्ये आत्महत्या केलेल्या. सरकारला विनंती आहे की 31 मार्च 2026 पर्यंत शेतकऱ्यांचा 7-12 कोरा करा. दुधाचे दर हे 40 रुपये लिटर करा. सोयाबीन कमीत कमी 7,000 रुपये क्विंटल, कापूस 10,000 रुपये क्विंटल आणि ऊसाचा दर 4,000 रुपये क्विंटल करा. आणि माझ्या मतदारसंघामध्ये बिबट्या हा अतिशय जास्त घातक प्राणी आहे, त्यामुळं विनंती की माझ्या मतदारसंघामध्ये दिवसा लाईट द्या ही एक शेवटची विनंती आहे. आणि जाता जाता संपलेलं अध्यक्ष महोदय, संपलेलं आहे माझं, फक्त एकच आहे. हे जे वरती लिहिलेले अध्यक्ष महोदय, धर्मचक्र प्रवर्तनाय आपल्यावरती लिहिलेलं आहे. याचा अर्थ होतो असा अर्थ आहे की ज्ञानाचं प्रगतीचं हे प्रतीक आहे आणि हे चाललं पाहिजेत. परंतु हे सरकार मला नाही वाटत की चाललेलं आहे. हे सरकार कुठेतरी थांबलेलं आहे, कारण सरकारकडे पैसेच नसल्यामुळे प्रत्येक योजना ही थांबवलेली आहे. त्यामुळे सरकारला विनंती की लवकरात लवकर आपल्याकडे तिजोरीमध्ये कुठून तरी केंद्र सरकारकडून पैसे आणा, कंत्राटदारांचे पैसे देऊन टाका, लोकांना आपल्या कामाला लावा, शेतकऱ्यांचे सातबारा मोकळे करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. माननीय सदस्य सचिन कल्याण शेट्टी. नाही,
हे बरोबर आहे ना? माननीय सदस्य सचिन कल्याण शेट्टी. मी मला माईक ऑन करेल. अध्यक्ष महोदय, आजच्या या अध्यक्ष महोदय आजच्या या विरोधकांच्या 293 जो विरोधकांचा प्रस्ताव आहे त्या प्रस्तावावर मी माझं मनोगत व्यक्त करण्यासाठी उभा आहे. तसेच अंतिम आठवडा आणि 293 या दोन्हीवर मी आज मनोगत व्यक्त करतोय. अध्यक्ष महोदय, हा विरोधकांचा अंतिम आठवडा प्रस्ताव जर आपण बघितला तर विरोधकांच्या अंतिम आठवडा प्रस्तावामध्ये काहीही ताळमेळ दिसत नाही. एकंदर जवळपास 25 मुद्दे या अंतिम आठवडा प्रस्तावामध्ये दिसत आहेत. स्पेसिफिक कुठल्याही मुद्द्यावर विरोधकांनी बोट ठेवलं नाही. वारंवार छोटे छोटे विषय घ्यायचे आणि तो विषय भरकटत हा पहिल्यांदा असं बघतोय की तीन पानाचा विरोधकाचा अंतिम आठवडा प्रस्ताव ह्यात कुठल्याही मुद्द्यावर ठोस जोर नाही. जे जनरल मुद्दे, वेग मुद्दे अशा मुद्द्यावर चर्चा केलेल्या आहेत. विशेषतः अध्यक्ष महोदय, विरोधकांनी जो शेतकऱ्यांचा अतिवृष्टीचे मदतीबाबत उल्लेख केलाय, अंतिम आठवडा प्रस्ताव येण्याच्या अगोदर विरोधक जर माहिती घेतली असते काय परिस्थिती त्यांना लक्षात आलं असतं. या राज्यामध्ये जेव्हा अतिवृष्टी झाली, आजपर्यंतची सगळ्यात मोठी मदत माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांनी 32,000 कोटीची आजपर्यंत सगळ्यात मोठी मदत केली. मी नुसतं सोलापूर जिल्ह्याची जरी माहिती सांगितलं तर 95% पैसे अदा झाले. जवळपास 756 कोटी रुपये अदा झाले. जे 5% शेतकरी राहिले अध्यक्ष महोदय, तेही कोणाचे KYC मॅच होत नाहीत, कोणाचे उतार्यावर खूप नाव आहेत, अशा तांत्रिक अडचणीमुळे राहिलेले आहेत. तर अशी अर्धवट माहिती घेऊन जर अंतिम विरोधकांचा 293चा प्रस्ताव येत असेल, ज्या तथ्याशी भिन्न आहेत, तथ्याशी म्हणजे तथ्य वेगळं आणि अंतिम आठवडा प्रस्ताव वेगळा असं दिसत आहे आपल्याला. आपण जर बघितलं मागील वर्षी हमी भाव केंद्राच्या माध्यमातून जवळपास 11.21 लाख मेट्रिक टनाची खरेदी या शासनाने केली, जी आजपर्यंतले हायेस्ट रेकॉर्ड आहे. शेतकऱ्यांच्या बाबतीत हा शासन कुठंच कमी पडत नाही. माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, आमचे मंत्रिमंडळ असेल, हे प्रत्येक वेळी हे शासन शेतकऱ्यांदृष्टी सजग आहे. अध्यक्ष महोदय, आपण जर बघितलं तर जवळपास 40 लाख शेतकऱ्यांना यांत्रिकीकरणाचे जे अर्ज प्रलंबित होते ते निकाली काढण्याचं काम या शासनाने केलं. नाहीतर पूर्वी नुसतं अर्ज पडायचे, निकाली लाभ मिळत नव्हता, पण 40 लाख अर्ज आम्ही प्रलंबित अर्ज निकाली काढलेले. अध्यक्ष महोदय, पाणंद रस्त्याच्या बाबतीत हे शासन वारंवार कित्येक वर्षापासून शेतकरी त्रासित होते, पण आज महसूल मंत्री साहेबांनी नवीन बळीराजा पाणंद रस्ता योजना आणलं, त्याला शीर्ष दिलं आणि येणाऱ्या बजेटमध्ये तर तरतुदी होणार आहे. पण वर्षानुवर्ष जे रस्ते, जे शेतकऱ्यांचे रस्ते होते वर्षानुवर्ष, त्या रस्ते निकाली किंवा रस्ते चांगले मजबूतीकरण व्हायचं आता काम होत आहे. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांना दिवसा वीज कधी मिळत नव्हतं. शेतकऱ्यांना आत्ता सोलर पंप मागील 2 वर्षात 5.5 लाख पंप दिले, जो एक गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड झाला. माझ्या तालुक्यात तर आत्ता 62% शेतकऱ्यांना हे दिवसा वीज आता मिळायला लागली. आपण 10 वर्षापूर्वी जर गेलो असतो, आपण 10 वर्षापूर्वी पाठीमागे गेलो तर घरगुतींना रात्री लाईट मिळत नव्हती, शेतकऱ्यांना दिवसा मिळत नव्हती. कुठंतरी सर्वसामान्य जनतेला न्याय द्यायचं काम या शासनाने केलेलं आहे. या जे सिंचन प्रलंबित योजना होते, सिंचन प्रश्न होते, त्याही या शासनाने निकाली काढले. माझ्या मतदारसंघातील 27 वर्षापासून जो पाणी प्रश्न होता, एकरूप उपसा आणि देगाव एक्सप्रेससाठी भरघोस निधी देऊन काम अंतिम टप्प्यात या शासनाने आणलेलं आहे. एखादे मुद्दे काही घालायचे, त्याच्यावर नीट माहिती न घेता अध्यक्ष महोदय ह्याच्यामध्ये बेळगाव मराठी भाषिक लोकांना अटक केली, हाही मुद्दा अंतिम 293 मध्ये घातलाय. आता अध्यक्ष महोदय, माझा खरा सवाल आहे, बेळगावमध्ये सरकार, कर्नाटकमध्ये सरकार हे काँग्रेस, अटक केली काँग्रेसच्या शासनाने. बेळगावचा प्रश्न भिजत ठेवला तर
जानेवारी 1956ला दिवंगत पंतप्रधान पंडित नेहरूजींनी एकतर्फी घोषणा केली की मुंबई केंद्रशासित प्रदेश राहणार. बेळगाव, निपाणी, कारवार, बिदर, भालकी असे मराठी भाषिक सगळे त्यावेळेचा कर्नाटक, मैसूर स्टेटमध्ये जोडण्यात आले. वाद निर्माण झाला तुमच्या काळात. आज मराठी भाषिकांवर अन्याय होते तुमच्या काळात. सरकार तुमचं आणि आमच्या या 293च्या विरोधकांच्या प्रस्तावात तुमचा उल्लेख होतो. खेदजनक बाब आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, कायदा व सुव्यवस्थेचा हे प्रश्न तर मांडण्यात आला. ज्यांच्या सरकारमध्ये मंत्री, पोलीस 100 कोटीसाठी उद्योगपती महिन्याला 100 कोटी वसुलीसाठी उद्योगपतींच्या घराजवळ बॉम्ब पेरत होते, हे लोक विसरून गेले. बॉम्ब ब्लास्ट त्यांच्या काळात होत होते, त्यांच्या काळामध्ये दंगली होत होते. आज खऱ्या अर्थाने माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली एक चांगलं सुशासन देण्याचं काम आमचं सरकार करत आहे. अध्यक्ष महोदय, ह्या सगळ्यांमध्ये आता मतदाराजीचा घोळ हाही विषय 293 मध्ये घातला. आता आपण सगळे राजकारणी लोक आहोत, आमदार आहोत. 293 मध्ये विषय घेताना लक्षात घ्यायला पाहिजे. आपण जिंकलो तर ईव्हीएम चांगला, मतदाराजी चांगली, लोकसभेत कोणी काही नाही बोललं, निकाल तुमचे चांगले आले म्हणून. आणि आता विधानसभेत निकाल गडबडले. पूर्वी ईव्हीएमच्या नावाने ओरडायचे, आता तुम्ही मतदार कायद्यावर ओरडा लागले. आपला BLA असतो, ब्लॉक लेवल एजंट असतो, पोलिंग एजंट असतो, हरकत घ्यायला संधी असते. एवढ्या निवडणुका होऊन गेल्या, एक BLAनी तक्रार नाही दिली सिंगल, एक पोलिंग एजंटनी तक्रार नाही दिली. निवडणूक झाल्यावर तुम्हाला आठवायला लागले की आता मतदार यादीत घोळ आहे. प्रत्येक निवडणुकीत जिंकल्यावर काही ना काही पावती फाडण्यापेक्षा एकदा विरोधकांनी आत्मचिंतन करावे, आपलं चुकायला लागलंय कुठं. मोदीजींनी, देवेंद्रजींनी EVM हॅक नाही, जनतेचे मन हॅक केले. आणि तुम्ही जे आता ह्या पद्धतीने करायला लागले ना, असे वागत गेले तर तुमची परिस्थिती आता जे राहिले ह्याच्याही पेक्षा पलीकडे जाऊन जाईल. अध्यक्ष महोदय, यांच्या तर एका खासदारांनी, विरोधकातल्या एका खासदारांनी 2 दिवसापूर्वी कालच संसदेत सांगितलं की माझा EVM वर संशय नाही, मी EVM वर जिंकून आले. आता तुमच्यामध्ये एकमत होत नाही. तुमचे नेते म्हणतात EVM खराब आहे, तुमच्यातले खासदार म्हणतात EVMचा दोष नाही. तर कुठंतरी विरोधक हे गोंधळलेल्या अवस्थेत काम करायला लागले. त्यांच्या लक्षातच येत नाही की ह्याच्यात काय चाललं. माननीय अध्यक्ष महोदय, विरोधकांनी 293 मध्ये FDIचा मुद्दा काढला. आता आमच्या सहकारी सदस्यांनी FDIचा मुद्दा मांडला. माझ्या आवर्जून विरोधकांना विनंती आहे, उद्धवजींच्या काळात दावोसला किती MOU झाले त्याची तपासणी करावी आणि त्यांच्यानंतर त्याचं इम्प्लिमेंटेशन किती झालं, गुंतवणूक किती झाली त्याची आकडेवारी काढा. आणि माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली जे दावोसला अग्रीमेंट झाले त्याच्या MOUच्या नंतर त्याची गुंतवणूक किती झाली याची आकडेवारी एकदा नीट बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की गुंतवणूक कुणाच्या काळात जास्त झालं. जेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री होते तेव्हा हा राज्य FDI मध्ये देशात 1 नंबर होता. महाविकास आघाडीचं 2.5 वर्षाचं शासन आलं, हा 1 नंबरवरून 4 नंबरमध्ये गेला. आणि परत जेव्हा आज देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले, हा राज्य FDI मध्ये या देशात नंबर 1 झाला. महाराष्ट्राला जे 2030 पर्यंत $1 ट्रिलियन ची इकॉनॉमी बनवण्यासाठी इकॉनॉमी ॲडवायझरी कमिटीच्या माध्यमातून मित्राच्या साह्याने जो रोडमॅप बनवण्यात आला, यामध्ये चालू आर्थिक वर्षामध्ये अध्यक्ष महोदय 9 महिन्यामध्ये 1.39 लाख कोटीची गुंतवणूक या महाराष्ट्रात झालेली आहे. आणि हे आकडे RBIने जाहीर केले, आम्ही नाही सांगितलं. आणि बेरोजगारीचा मुद्दाही यात मांडला. आता बेरोजगारीचा मुद्दा जर आपण बघितलं, महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळामध्ये 19 ते 22 पर्यंत हा आकडा 6.5 पर्यंत होता, जो आज बेरोजगारीचा आकडा 3% आलेला. म्हणजे कुठंतरी तुमच्या काळात जी बेरोजगारीची आकडेवारी होती ते 50% आणण्याचं काम आमच्या शासनाने केलंय, जे ह्या 293 प्रस्ताव सादर करताना विरोधकांना कळलंही नाही. अध्यक्ष महोदय, ह्यांच्या कार्यकाळात जेवढे नोकरी भरती केले तेवढे फक्त अमृत महोत्सवी काळा वर्ष म्हणून 1.5 लाख तरुणांना नोकरी द्यायचं काम या सरकारने केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, ह्या सगळ्या भरकटलेला जो विरोधकांचा प्रस्ताव आहे त्याच्यामध्ये हिंदी भाषकाचा कंपल्सरीचा पण मुद्दा उपस्थित केला. खरं तर आपण सगळ्यांनी नीट विचार केलं की न्यू एज्युकेशन पॉलिसी जी आहे त्या न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये हिंदी भाषा कंपल्सरी जर कोणी केलं असेल तर ते माननीय उद्धवजी मुख्यमंत्री असताना त्यांनी सही करून हिंदीला कंपल्सरी केलं होतं, ते आम्ही नव्हतं केलं. आमच्या नेतृत्वाखाली सरकारनं
उलट हिंदीला कंपल्सरी न करता तिसरी भाषा ही ऐच्छिक ठेवली. या देशामध्ये, या राज्यामध्ये मराठी ही कंपल्सरी आणि ती व्हायलाच पाहिजे. इंग्रजी ही आपण ज्ञानाचं जगात सगळीकडे नोकरीसाठी किंवा नॉलेजसाठी, माहितीसाठी इंग्रजी स्वीकारले आपण. आणि इंग्रजी आणि मराठी ज्यावेळी स्वीकारतो त्यावेळी तिसरी ही देशातली एक भाषा ऐच्छिक या न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये आपण समाविष्ट केलं. अध्यक्ष महोदय, अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिटमध्ये त्या विद्यार्थ्यांना ह्याच्यामुळे मार्कही वाढणार आहेत. त्या विद्यार्थ्यांचा विचार ना राज्याचा विचार या स्वार्थासाठी या 293च्या प्रस्तावामध्ये काही विषय जर नीट अभ्यास न करता विरोधकांनी घातलं. माझी विनंती आहे विरोधकांना, ह्या 293 पुन्हा एकदा आपण नीट वाचा. ह्या कुठलेही मुद्दे अभ्यासपूर्ण नाही आहेत, हे भरकटलेले मुद्दे या आपल्या माध्यमातून इथं आलेले आहेत. मी अध्यक्ष महोदय, मला या 293वर आपण बोलण्याची संधी दिली, आपलं धन्यवाद व्यक्त करतो आणि विरोधकांच्या या ठरावाला मी विरोध दर्शवून मी माझे 2 शब्द थांबवतो. धन्यवाद. माननीय सदस्य हारून खान. धन्यवाद अध्यक्ष महोदय, मला अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपला धन्यवाद. सर्वप्रथम हा अंतिम आठवडा प्रस्ताव हा विरोधी पक्षाकडून मांडण्यात आलेला आहे आणि सत्ताधारी पक्षाला पूर्ण संधी मिळाली तोंडचूक घेण्यासाठी. माझं म्हणणं एवढं आहे की जेव्हा आपण हा जो प्रस्ताव वाचला तेव्हा या प्रस्तावामध्ये जे जे मुद्दे आलेले आहेत त्या मुद्द्याला सोडून आपण काय केलं काय नाही केलं ह्याच्यावरच फक्त बोलतात. अध्यक्ष महोदय, धुळे येथे यात्रेत गेलेल्या 14 वर्षीय अल्पवयीन मुलीवर बलात्कार झाला, त्याची हत्या करण्यात आली. हे कुठे झालं? हे महाराष्ट्रात नाही आहेत का? अध्यक्ष महोदय, उल्हासनगर येथील एका अल्पवयीन मुलीवर विनयभंग करण्यात आला, आरोपीला अटक करण्यात आली, तो जामिनावर सुटला. जामिनावर सुटल्यानंतर तो आरोपी आपल्या सगळ्या गुंडांना घेऊन त्या मुलीच्या घरासमोर मिरवणूक काढते, ढोल ताशा वाजवतो. हे कुठे झालं? हे महाराष्ट्रात नाही आहे का? अध्यक्ष महोदय, आपल्या मुंबई शहरात गेल्या 6 महिन्यात 494 महिलांवर बलात्कार झाला आहे. मुंबई शहर सुद्धा सुरक्षित नाही आहे. हा मुंबई शहर महाराष्ट्रात नाही आहे का? अध्यक्ष महोदय, भ्रष्टाचाराचा बाजार जोरदार सुरू आहे. ह्या भ्रष्टाचारामध्ये आज घटनांमध्ये न्यायाधीशांसह गेल्या 10 महिन्यात 61 वर्ग 1चे अधिकारी अडकलेत. अध्यक्ष महोदय, अंमली पदार्थांचा धंदा सुसाट सुरू आहे. आपण कुठेही शाळासमोर जा, कॉलेजांसमोर जा, कोणत्याही उद्यानासमोर जा, आपल्याला अंमली पदार्थाचा धंदा करताना लोक आढळतात. त्यांच्यावर काय कारवाई होते? त्यांना पकडण्यात येतो, पकडल्यानंतर त्यांना जामीन मिळते. जे लोक हा धंदा करतायत त्यांना पकडण्यात येतं. माझं म्हणणं असं आहे की जे लोक याचं हे जे सेवन करतात त्यांच्यावर कारवाई होत नाही, त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. हे सगळं जे महाराष्ट्रात होतंय की कुठे होतंय? अध्यक्ष महोदय, राज्यात ढासळलेली आरोग्य व्यवस्था, कुपर हॉस्पिटल आहे, आमचा महानगरपालिकेचे जे हॉस्पिटल्स आहेत त्या हॉस्पिटल्समध्ये कुठेही CT स्कॅन नाही आहे, औषधं वेळेवर मिळत नाही आहे, कोणत्याही प्रकारचा ECG व्यवस्थित होत नाही आहे, डॉक्टर व्यवस्थित मिळत नाही आहे, जागेवर मिळत नाही आहे. ही अवस्था आहे. हा महाराष्ट्रामध्ये नाही आहे का मुंबई? अध्यक्ष महोदय, गिरणी कामगारांचे अनेक वारसदार आपल्या हक्कासाठी वारंवार फिरतायत. त्यांना त्यांचा हक्काचा घर अजून मिळत नाही आहे. हे कुठे घडतंय? हे महाराष्ट्रामध्ये घडतंय ना? मुंबईमध्ये घडतंय किंवा महाराष्ट्रामध्ये घडतंय? हे महाराष्ट्रामध्ये आहे ना? अध्यक्ष महोदय, शेतकरी आत्महत्या करतोय. शेतकरी आत्महत्या का करतोय? काय प्रॉब्लेम झालाय त्याला? का लटकतोय? ह्याच्यावर आपण कधी विचार करणार आहात का? हे कुठे घडतंय? हे महाराष्ट्रातच घडतंय ना, की दुसरं कुठे घडतंय? अध्यक्ष महोदय, आता मला सांगा, गोवा महामार्ग
गेल्या कित्येक वर्षापासून अडकलेला आहे. ह्या वर्षात होणार, या महिन्यात होणार, या मार्चपर्यंत होणार, पण आजपर्यंत गोवा महामार्गावर कुणीही एक तारीख किंवा एक डेट दिलेली नाही आहे की या तारखेला हा महामार्ग चालू होणार आहे. तुम्ही विचार करा, जेव्हा आपण बोलतो आहोत की सरकार चांगला काम करते, जेव्हा सरकार चांगला काम करतो त्यावेळी सरकारची स्तुती केलीच पाहिजे. सरकारची स्तुती केलीच पाहिजे. आपला समृद्धी महामार्ग नागपूरपासून मुंबईच्या भिवंडीपर्यंत बनलेला आहे. या मार्गाचं उद्घाटन सन्माननीय आमच्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी केला आणि त्यावर गाडी घेऊन आमचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री गेले. मला असं वाटतंय त्याच्यानंतर त्या समृद्धी महामार्गावर आपले कोणतेही अधिकारी किंवा आपले कोणतेही मंत्री हे गाडी घेऊन गेलेच नाहीये. आज त्या रस्त्याची अवस्था बघा. त्या रस्ता जो आहे चांगला रस्ता आहे. स्तुती केली पाहिजे, स्तुती केली पाहिजे, स्तुती करतो आहे, पण त्या रस्त्याची आज हालत ही झालेली आहे की तो स्ट्रीट जो आहे तो टायर चेक करणारा रस्ता झालेला आहे. जागोजागी तो जो खड्डे येत आहेत त्याच्यामध्ये गाडी आढळते, त्याच्यावर कोण बघणार आहे. आता आपण इथून नागपूरवरून आपण भिवंडीपर्यंत 8 तासात पोचतो. सरकारचा मी जेवढा पाहिजे तेवढा स्तुती करायला तयार आहे. तुम्हाला मी धन्यवाद करायला तयार आहे, तुमचं अभिनंदन करायला तयार आहे. चांगल्या प्रकारे तुम्ही रस्ता बनवलेला आहे आणि भिवंडीच्या नंतर मुंबईपर्यंत पोहोचण्यासाठी आज काय अवस्था आहे हे आता आपण बघितलेली आहे का. अध्यक्ष महोदय, प्रत्येक वेळी आपण बोलतो की चांगला रस्ता बनला आहे, पण ह्या समृद्धी महामार्गावर कुठे शौचालय आहे. या समृद्धी मार्गावर किती जेवणाची किंवा नाश्त्याची सोय आहे. जो ड्रायव्हर गाडी चालवतो तो कंटिन्यू चालवतो, त्याला कुठे ना कुठे झोप येते, मग त्याला कुठे ना कुठे आपण चहा ह्याचा तरी बंदोबस्त केला पाहिजे. मी चांगलं काम केलेलं आहे तर चांगला बोलतो. मी असं बोलणार नाहीये की आपण कोणताही काम असा केलेला आहे की त्याच्यावर बोट ठेवलं पाहिजे. एक चांगला आणि सुसाट रस्ता आपण बनवलेला आहे, त्याबद्दल मी आपल्या या सरकारचा मनापासून अभिनंदन करतो. माझ्या ओशिवरी धन्यवाद करतो ना, मी कुठे बोलतो नाही. धन्यवाद करताना जे काय आहे, जे आपल्याला आपण चांगलं काम केलं तर धन्यवाद, आणि जे काम करायचं आहे त्याची पण तुम्हाला एक पोचपावती दिली पाहिजे ना, एक नोंद तुम्हाला केली पाहिजे की ओशिवरा मेटर्निटी होम याचं काम गेल्या 5-7 वर्षापासून चालू आहे. त्याच्यामुळे मेटर्निटी होम जो आपला टोपीवाला गोरेगाव इथे आहे त्याच्यावर पूर्ण भार पडतो आहे. माझ्या विभागामध्ये कॅप्टन सामंत पार्क या विभागामध्ये एक मेटर्निटी होमचं काम झालेलं आहे, पण आपल्या सरकारकडून किंवा महानगरपालिकेकडून प्रत्येक वेळी सांगण्यात येतं की इथे डीजी सेट नाही आहे तर ऑपरेशन थिएटर चालू होऊ शकत नाही, डीजी सेट लावल्याशिवाय हॉस्पिटल चालू करू शकत नाही. आता सांगतायत की आपण ओपीडी चालू करू. मला सांगा, मेटर्निटी होमची आपल्याला गरज आहे. 28 लोकांना आपण तिथे त्या मेटर्निटी होमला आपण ठेवू शकतो, तिथे आपण फक्त ओपीडी चालू करणार तर आमचा एमओ डिपार्टमेंट काय करतो आहे. अध्यक्ष महोदय, आज आपल्या समोर आमच्या मुंबईमध्ये माझ्या मतदारसंघामध्ये खूप रस्ते जे आहेत त्यांची कामं जी आहेत ती करणार म्हणून बोलतायत, पावसाळ्यानंतर करणार म्हणून बोलतायत. त्यामध्ये अपना बाजार क्रॉस रोड, 1-2 केवणीपाडा रोड, क्रांतीनगर रोड, तलियालाला रोड, क्वारी रोड, मीनाताई ठाकरे उद्यान, हाजी इस्माईल रोड, एस.एन. पाटील रोड, शास्त्रीनगर रोड, नूर मस्जिद रोड, कब्रस्तान रोड, गुलशन नगर या रस्त्याची अवस्था तर एकदम खराब आहे, दुरुस्त आहे. पावसाळ्यानंतर महानगरपालिकेने सांगितलं की आपण याचं काम चालू करू, पण काम चालू होत नाहीये. माझी आपल्या वतीने एक विनंती आहे की कृपया याच्यावर आपण लक्ष द्यावं. अध्यक्ष महोदय, सावित्रीबाई फुले बोटॅनिकल ही जे गार्डन आहे ह्या गार्डनला लागून ही म्हाडाची जागा आहे. ह्याला लागून
मुख्य जागेवर जमीन माफियांनी कब्जा केलेला आहे आणि तिथे फुलांचा आणि गॅरेज आणि याचा शावर धुतात ना, गाडी धुतात, त्याचं काम चालू केलेलं आहे. मला एक सांगा की आपल्या महालाच्या जागेवर ह्याने अतिक्रमण केलेलं आहे आणि गेल्या कित्येक वेळे आम्ही याची तक्रार करून सुद्धा त्याच्यावर कारवाई होत नाहीये. अध्यक्ष महोदय, याच्यावर कारवाई करण्यात यावी. बलात्कार होत आहेत, खून होत आहेत, शेतकरी. माननीय सदस्य अब्दुल सत्तार साहेब. अंतिम आठवड्या याच्यावर बोलण्यासाठी मला अध्यक्ष महोदयांनी वेळ दिला, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतोय. आज आपण बघतोय अशी परिस्थिती, राज्यामधली रोजगार हमी योजनेअंतर्गत अनेक कामं झाली, परंतु काही लोकांना आपण विहिरी दिल्या, काही लोकांना गायगोठे दिले, त्यांचा पेमेंट मिळत नाही म्हणून फार मोठी नाराजगी शेतकरी बांधवांमध्ये आहे. माझी आपल्या माध्यमातून एकच विनंती आहे का ज्यांचे कामं झाली त्या सिनियरिटीप्रमाणे त्यांचे बिलं, आता केंद्र सरकारचा हिस्सा, राज्य सरकारचा हिस्सा, याच्यामुळं अनेक अडचणी निर्माण होऊ लागल्या. तर ह्या अडचणी निर्माण होणार नाही याच्यामध्ये विशेषतः आपण लक्ष द्यावं. आणि मंत्री महोदयाच्या माध्यमातून आज गोगोले साहेब नाही आहे, परंतु मकरंद पाटील तरी आहे. मी तर म्हणलं पाहिलं की कोणी मंत्री नाही, परंतु पाठीमागं बसलेले मकरंद पाटील आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये आज जाती जातीमध्ये होणारे भांडणं, मॉब लिंचिंग असे हे प्रकार पाहिल्यानंतर निश्चित आपण पाहिलं, नांदेडला घडलं, जामनेरला घडलं, जळगावला, अशा अनेक ठिकाणी काही जे गावगुंड असतात, काही जे चुकीच्या मार्गाने लोक याच्यामध्ये एकमेकाच्या धार्मिक भावना भडकून ज्या पद्धतीने वातावरण खराब करू लागले आणि विशेषतः मायनॉरिटी समाजालाच त्याला टार्गेट केला जातो. आमच्या सिल्लोडमध्ये पाहिलं तर कोणी म्हणतो बांगलादेशी आहे, कोणी म्हणतो कुठलचे आहे. अरे आम्ही म्हणतो बांगलादेशी असेल तर जरूर त्यांच्यावर कडक कारवाई करा, परंतु जे आपल्या देशाचे लोक आहे यांच्या विरुद्ध अशाच पद्धतीने वागल्यानंतर काय भावना होईल याच्याकडे विशेष लक्ष देणं फार जरुरी आहे. अवैध धंदे, दारूचे आपण भट्ट्या पाहिल्या, पत्त्याचे क्लब पाहिले, तर आमच्या सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघामधली गोष्ट सांगू लागलो. जोपर्यंत हे नंबर 2चे धंदे बंद होणार नाही तोपर्यंत हे जे जातीच्या नावावर, धर्माच्या नावावर असेच लोक आहे का जे पैसा कमवतात फुकटचा आणि तो पैसा वेगळ्या मार्गाने खर्च करतात, याच्याकडे आपण विशेष लक्ष द्यायला पाहिजे. आज शाहू आंबेडकर यांच्या राज्यामध्ये मराठा आरक्षणाचा, ओबीसी आरक्षणाचा, बंजारांचा, धनगरांचा, मुसलमान, आदिवासी अनेक प्रश्न आहेत. त्यामधले विशेष पाहिला तर सर्व समाजाला आपण हैदराबाद गॅझेटच्या माध्यमातून देतो बोलले. मग हैदराबाद गॅझेट आणला लोकांनी, तो शासनाकडे दिला, तो कमिटी समोर दिला, परंतु ज्या पद्धतीने एकदा निर्णय व्हायला पाहिजे तो निर्णय होत नाही. म्हणून सर्व समाजाची लोक सरकारकडे, अधिवेशनाकडे त्यांचा डोळा असतो का, या अधिवेशनामध्ये काही घोषणा होईल का, सरकार काहीतरी धोरणात्मक निर्णय घेईल का. अशी जी आता रस्त्याची परिस्थिती पाहिली तर अनेक मराठवाड्यामधले रस्ते खराब आहे. अनेक आमदार महोदयांनी त्यांच्या भावना ज्या मांडल्या त्या भावनेमध्ये सत्यता आहे. पावसाळा पहिले 4 महिन्याचा असायचं, आता 6-6 महिने पाऊस पडतोय आणि तोही पाऊस असा पडतो का त्याचा कोणी अंदाजा लावू शकत नाही. कुठे 65, कुठे 70, कुठे 100 मिलीमीटर, कुठे 125 मिलीमीटर. तर याच्यामुळं फार मोठ्या प्रमाणावर जे रस्ते खराब झाले. अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मला सरकारला विनंती करायची आहे. मी सरकारी पक्षाचाच आमदार आहे, पण मला ही विनंती करण्याची जी वेळ आली. बोलणारे सर, तुम्ही पाहू लागले कशी परिस्थिती ग्रामीण भागामध्ये. ग्रामीण भागाचे रस्ते इतके खराब झाले का त्या शेतकऱ्याचे रस्ते तो सोडा, परंतु जे प्रमुख गावाला जाणारा रस्ता आहे त्या रस्त्याची दुरवस्था झाली. त्याच्यासाठी विशेष काहीतरी सरकारने नियोजन करायला पाहिजे. महाराष्ट्र राज्याच्या मध्ये अनेक मुख्यमंत्री आतापर्यंत होऊन गेले, परंतु एकनाथ शिंदे साहेबांनी जे धोरणात्मक निर्णय घेतले त्यामध्ये STBTचा असेल, त्यामध्ये मलनिसरणचा असेल, पाणी पुरवठ्याचा असेल, अंडरग्राऊंड ड्रेनेजचा असेल, त्याच्यामुळं ते टाकल्यामुळं आता रस्ते खराब झाले. मग त्याच्या दुरुस्तीला पैसे द्यावं लागेल. शहरामधले बी नगरपालिका हद्दीमध्ये असे अनेक रस्ते आहेत का जे आपण अंडरग्राऊंड ड्रेनेज केल्यामुळं ते खराब झाले. त्याच्यासाठी विशेष कुठेतरी एखादी मीटिंग
मंत्री महोदयांनी किंवा उपमुख्यमंत्री महोदयांनी मुख्यमंत्री महोदयांनी लावायला पाहिजे. हे भूमिगत गटर झाल्यानंतर जे रस्ते खराब झाले त्याची दुरुस्तीसाठी आज राज्यामध्ये आरोग्य व्यवस्था आपण पाहतोय का रात्रीच्या वेळेस PSC मध्ये कोणी डॉक्टर राहत नाही, जिल्हा रुग्णालयामध्ये राहत नाही, ग्रामीण रुग्णालयामध्ये राहत नाही आणि त्यामुळं फक्त त्या गरीब माणसाला एखादी गाडी करणं, एखादी ॲम्ब्युलन्सने घेणं किंवा प्रायव्हेट गाडी करून 10-20 हजार रुपये खर्च करावे लागतात. तर आरोग्य विभागाने हेही आदेश द्यायला पाहिजे का कमीत कमी एक डॉक्टर तरी तो जिल्हा उपरुग्णालय असेल किंवा ग्रामीण रुग्णालय असेल त्या ठिकाणी त्यांनी राहावं. आणि त्यांच्या ज्या रिक्त जागा आहे, एकीकडं आपण जो तात्काळ जागा भरण्याचं आश्वासन दिला गेल्या अधिवेशनामध्ये, त्याची अंमलबजावणी झाली नाही. तर ह्या पद्धतीने अध्यक्ष महोदय मी आपल्याला जबाबदारीने बोलू लागलो की विनाकारण त्यांना रेफर करतात. डॉक्टर आपण त्यावेळेस इतकी मोठ्या इमारती बांधल्या, त्या ठिकाणी पायाभूत सुविधा दिल्या सरकारने आणि डॉक्टर लोक त्या ठिकाणी आपली जबाबदारी व्यवस्थितशीर पार पाडत नाही. फक्त रेफर करणं, जिल्ह्याच्या ठिकाणी पाठवून देणं. त्या घाटीमध्ये इतकी गर्दी झालेली आहे की त्या ठिकाणी पेशंटला ॲडमिट केल्यानंतर बेड बी मिळत नाही, अशी भयानक परिस्थिती त्या ठिकाणी आपण पाहतोय. विशेषतः आपण अनेक ठिकाणी आज राज्य सरकारने जो निधी दिला, जो पैसा दिला त्याच्यावर थोडाफार शेतकरी सक्षम झाला, नाही तर शेतकऱ्याची अवस्था फार दुर्दैवी आहे. दुर्दैवाने आम्हाला इथे बोलण्याची पाळी येते का शेतकरी बांधव जे आत्महत्या करू लागले त्याचे कारण तरी शोधावे लागेल. कशामुळे शेतकरी बांधव हा आत्महत्या करतो? त्याच्या मालाला भाव मिळतो का नाही, त्याला बी बियाणे चांगले मिळतं का नाही, का त्यांना बोगस बी बियाणे मिळतात किंवा बोगस खतं मिळतात, औषधं, हे सर्व पाहिलं तर निश्चित आपण कुठंतरी शासनाच्या वतीने असा आदेश काढायला पाहिजे का तालुका लेवलवर फक्त कागदावरचे अधिकारी नको चेकिंग करणारे, त्यांनी प्रत्यक्ष जाऊन त्या दुकानावर जाऊन चेक करायला पाहिजे. त्या शेतकरी बांधवाचा जसा पूर्वी आपण एक बांधापर्यंत जाण्याचा आदेश एकनाथ शिंदे साहेबांनी दिला आणि त्यानुसार कृषी विभागाचे काही अधिकारी त्या गावाला जाऊन मुक्काम पण केलं. एक दिवस त्या खेड्यामध्ये झोपल्यानंतर काय होतो, सकाळी उठल्यानंतर त्या शेतकरी बांधवाची काय अवस्था आहे, त्याच्या सकाळचा दिनचर्या जो 5 वाजेपासून सुरू होतो तर संध्याकाळपर्यंत त्याला किती अडचणी येतात. जोडधंदा निर्माण करायला पाहिजे शेतीला, आणि शेतीला जोडधंदा करायचा असेल तर जोपर्यंत आपण सबसिडी किंवा त्यांना गाई किंवा म्हशी देणार नाही तोपर्यंत जोडधंदा होणार नाही, आणि जोडधंदा जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत शेतकरी सक्षम होणार नाही.